वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो। सदरून अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत। अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला। सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल। अध्यक्षांनी सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे। कारण दिली आहेत ना। मी महाराष्ट्र विधानसभा नियम 8च्या पोटनियम 1 अन्वये खालील सदस्याची सभाध्यक्षाच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो। श्री चैनसुख संचेती विधानसभा सदस्य। स्थगन प्रस्तावाच्या सूचना। काल 4 केले ना। एक मिनिट। आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे। औचित्याचे मुद्दे। एक मिनिट, हा बोला। अध्यक्ष महोदय, कर्नाटक सरकारनं आलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात कारवाई चालू केलेली आहे। 519.60 मीटर हा आता तिथं प्रकल्पीय संचित पूर्ण संचय पातळी आहे आणि आता त्याची संचित पातळी 524 मीटर करण्याचे नियोजन त्यांनी केलेलं आहे। जर आलमट्टी धरणाची उंची जर वाढवली तर कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा आज महापुरामधून अतिशय हानिकारक परिस्थितीत जातोय। पिकं उद्ध्वस्त होतात, शहरं गावं उद्ध्वस्त होतात। विशेष करून पश्चिम भाग कोल्हापूरचा आणि सांगली जिल्हा याच्यामध्ये पूर परिस्थिती भयानक होती। जर 524 मीटर उंची केली त्या ठिकाणी कर्नाटक सरकार याची अंमलबजावणी करायला लागले। त्यासाठी जमिनीचं हस्तांतरण करणं या सेवा त्या ठिकाणी त्यांनी चालू केलेल्या आहेत कर्नाटक सरकारनं। महापुराचा फटका अतिशय जादा बसणार आहे आणि मला वाटतं या ठिकाणी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातली पूर परिस्थितीतली गावं राहणारी नाहीत अशी परिस्थिती होणार आहे। त्याचा संपूर्ण फुगवटा या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये जाणार आहे, या पूर परिस्थितीतल्या गावामध्ये जाणार आहे। तरी या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारवर पंतप्रधानांना या ठिकाणी सांगून या ठिकाणी या धरणाचं जे कामकाज चालू होणार आहे उंची वाढवायचं ते स्थगित करण्यासाठी आहे। वडनेर समितीचा अहवाल आहे, त्याच्यावर रुरकी समितीचा अहवाल फेरप्रस्ताव आपण तपासणीसाठी मागितलेला आहे। तो फेरप्रस्ताव अजून रुरकी समितीचा यायचा आहे। त्याच्या आधीच या ठिकाणी कर्नाटक सरकारने काम चालू केलेलं आहे। भयानक परिस्थिती कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यावर येणार आहे। महापुरात कोल्हापूर आणि सांगली जिल्हा पूर्ण वाहून जाईल अशी परिस्थिती निर्माण होणार आहे। त्यामुळे निश्चितपणे मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी तातडीनं कारवाई करावी आणि केंद्र सरकारवर वाटाघाटी करून हे काम जमीन पुन्हा हस्तांतरणाचं काम जे चालू केले त्याला स्थगिती द्यावी ही मी आपल्याला या ठिकाणी सदनाला विनंती करतो। ठीक, चला बोला आजमी साहब। मैं स्थगन के माध्यम से अध्यक्ष महोदय एक बार नहीं कई बार इस हाउस के अंदर सर नशे के बारे में बात कर चुका हूं। जब नाना पटोले साहब स्पीकर थे तो इन्होंने कहा कि आजमी साहब आप नशे पे कितनी बार बोलोगे। सर बोल थक चुका हूं सर। इस इलेक्शन में हमारे यहाँ ऐसा प्रोपगंडा चलाया गया जैसे पूरे मुंबई के अंदर पूरे महाराष्ट्र में सिर्फ मानखुश शिवाजी नगर में नशा है। नशे का बहुत बुरा हाल है सर। उसकी वजह से बलात्कार, उसकी वजह से मर्डर, उसकी वजह से लूटपाट, उसकी वजह से महिलाओं के साथ छेड़छाड़ इतना ज्यादा बढ़ता जा रहा है सर। लगता है कि बिल्कुल जंगल राज हो गया है सर। वहां पे पुलिस चौकी जो बीट बनी हुई है, किसी बीट पर बैठने के लिए पुलिस नहीं है। पुलिस कुछ नहीं कर रही है। जो लोग पकड़े जाते हैं सर एक दिन में जमानत हो जाती है। सर मेरी मांग है सर कि इसको नोट किया जाए और नशे के ऊपर जो है सरकार ये तय करे कि महाराष्ट्र को मानकुछ शिवाजी नगर को नशा फ्री करना है सर। इसके ऊपर बहुत ही सीरियस मैटर है, इसको जरा नोट किया जाए। ठीक है, चला पुढे बोला। काल राज्यसभेमध्ये ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं गेलं आणि त्या ठिकाणी असं म्हटलं गेलं कि आजकल डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी का नाम लेना एक फैशन बन गया। अगर लोग उनको भगवान जैसे मानते हैं तो इसके बारे में विचार होना चाहिए। माझं या ठिकाणी असं म्हणणं आहे की ज्या व्यक्तीने त्या ठिकाणी नाव घेतलं ते संविधानामुळेच त्या ठिकाणी मंत्री झालेले आहेत आणि
या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला इतका प्रॉब्लेम काय, इतका द्वेष काय बाबासाहेबांचं नाव घेण्याचं? आणि ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत तर यांना संविधानामुळे, राज्यघटनेमुळे किती यांच्यावरती परिणाम होत असेल, किती नफरत करत असतील, द्वेष करत असतील. अध्यक्ष महोदय, हा केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही तर अख्ख्या देशाचा अपमान आहे, संविधानाला मानणारे सगळ्या समाजाचा या ठिकाणी अपमान आहे, दलित समाजाचा अपमान आहे. हे खरं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी संविधान निर्माते असतील, पण आमच्यासाठी एक मार्गदाता, एक भाग्यविधाता, आमच्यासाठी ईश्वर सुद्धा ते आहेत आणि परमेश्वर सुद्धा आहेत. त्यामुळे असा अपमान आम्ही या ठिकाणी सहन करू शकत नाही. अध्यक्ष महोदय, सदर औचित्याच्या मुद्द्यावर सदस्यांना त्यांचं मत मांडण्याचा आणि विषय मांडण्याचा नाही, त्यांनी औचित्य मांडलं नाही. तुम्ही काहीतरी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून इन्फॉर्मेशनचा पण अधिकार आहे. पण अध्यक्ष महोदय, आपल्याला ठरवायला लागेल ना, राज्यसभेच्या प्रोसिडिंगवर इथे चर्चा करणार का? अध्यक्ष महोदय, आपल्याला ठरवायला लागेल ना. आपण या विषयावर आम्हाला मार्गदर्शन करा. राज्यसभेच्या प्रोसिडिंग मध्ये तत्कालीन तिथल्या मंत्र्यांनी जे म्हटलं त्याचा पूर्ण संदर्भ न बघता केवळ चेरी पिकिंग करायचं आणि पुढे त्याच सन्माननीय मंत्री महोदयांनी पुन्हा बाबासाहेबांचा अपमान याच काँग्रेसने कसा केलाय म्हटलं ते विसरायचं. अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, चेरी पिकिंग करणं आणि राज्यसभेच्या प्रोसिडिंगला काही इथे चर्चा करणं हे कुठल्या कायद्यात बसतं? आपण मला मार्गदर्शन करा आणि योग्य असेल तर तपासून हे रेकॉर्डवरचं काढा. अध्यक्ष महोदय, माझी विनंती. अध्यक्ष महोदय, बसा, मी तपासून ठरवीन. चला. अध्यक्ष महोदय, हे सभागृह संविधानाने बनलेलं सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये संविधानावर जे काही म्हटलं जात असेल किंवा संविधान निर्मात्यावर जर बोललं जात असेल तर ते म्हणणं या ठिकाणी मांडण्याचा आम्हाला संपूर्ण अधिकार आहे. या देशाला जर संविधान कोणी दिलं तर काँग्रेस पक्षाने दिलं. तुम्ही दिलेल्या माहितीची मी नोंद घेतलेली आहे, तपासून त्यावर निर्णय घेतला जाईल. चला, औचित्य घ्या. श्री कैलास घाडगे पाटील महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपलं सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्कीची कामं खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. अध्यक्ष महोदय, मागच्या आठवड्यात जवळगा मेसाई या तुळजापूर तालुक्यातील गावात एका साऊथच्या पिक्चर स्टाईलनं तिथं 10-12 काळ्या गाड्यातून बाउन्सर आणले गेले आणि शेतकऱ्यावर दमदाटी केली गेली आणि अशा वेळेस पोलिसनं कुठलीही कारवाई केली गेली नाही. ह्या खाजगी कंपन्यांनी काही बाउन्सर नेमलेत, काही पोलिसांना हाताशी धरून शेतकऱ्यांना दमदाटी केली जाते, त्यांना त्यांची जमीन जबरदस्तीने देण्यासाठी भाग पाडलं जातं. माझी एवढीच विनंती आहे, जर पोलीस म्हणत असतील की आमच्याकडे तक्रार आली नाही, बऱ्याच प्रकरणात पोलीस स्वतःहूनही कारवाई करतात. दादांना विनंती आहे की अशा प्रकरणात आपण गंभीर दखल घ्यावी आणि असे जे बाउन्सर असतील किंवा पोलीस अधिकारी जे शेतकऱ्यांना दमदाटी करतात, त्या कंपन्या दमदाटी करतात, त्यांच्यावर कारवाई व्हावी एवढीच विनंती आहे. श्री राजन नाईक, संजय गायकवाड. श्री संजय गायकवाड, बघा तुमच्या स्क्रीनवरती प्रत्येकाची नावं, ठीक आहे मी तपासायला सांगतो, पण स्क्रीनवरती सगळी माहिती आहे, त्यामुळे तुमचा नंबर कितवा आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी बुलढाणा जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये काही गोष्टी आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी आणू इच्छितो. गेल्या 6 महिन्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये 3 जातीय प्रचंड अशा दंगली झाल्यात आणि जवळपास जिल्ह्यामध्ये लाखोच्या वर मोटरसायकली चोरी जातात, पण त्याची तक्रार सुद्धा पोलीस स्टेशनला घेतली जात नाही. घरफोड्या, चोऱ्या, वाटमारांची संख्या ही हजाराच्या घरात त्या ठिकाणी गेली. अवैध दारूचं प्रमाण, गावठी दारूचं प्रमाण इतकं मोठ्या प्रमाणात आहे आणि भाजीपाल्यासारखी त्या ठिकाणी वरल्याची आणि चक्राची दुकानं ही सर्रास जिल्हाभर त्या ठिकाणी सुरू आहे. गोमाता जिला आपण राजमाता त्या ठिकाणीचा दर्जा दिला, तिची हत्या, तिची तस्करी, गोवंशाची हत्या ही देखील खुल्याम दुकानामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आमच्या मध्य प्रदेशमधून येणारा गुटखा, हा गुटखा लाखो रुपयाचे हप्ते घेऊन सर्रास चौकामध्ये त्या ठिकाणी विकला जातो. पानपट्ट्यावर सुद्धा दारू त्या ठिकाणी विकल्या जाते. आतापर्यंत कमीत कमी हजारोच्या घरात अल्पवयीन आणि वयात असलेल्या मुली बेपत्ता झाल्या, पण त्या मुली सुद्धा शोधण्याकरता पोलीस प्रशासनाकडे त्या ठिकाणी वेळ नाहीये. 3 वर्षापूर्वी माझ्या घराला स्फोटाने उडवण्याचा प्रयत्न केला. 3 वर्षामध्ये एका आमदाराचं घर उडवलं जातं, त्याचा शोध सुद्धा पोलिसांना 3 वर्षात घेता आलेला नाही. ही देखील गंभीर बाब मी आपल्या समोर त्या ठिकाणी लक्षात आणून देतो. या
ट्रॅफिक पोलिसांच्या अकार्यक्षमतेमुळे रोजचे किमान 50 बळी आमच्या भागात त्या ठिकाणी चाललेले आहेत. हेल्मेटची सक्ती असताना कोणालाही हेल्मेटची सक्ती दिली जात नाही, त्याच्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे बळी त्या ठिकाणी चाललेले आहेत. आज जुगाराचे अड्डे आणि सगळ्याच प्रकारचे अवैध धंदे हे पोलीस अधीक्षकांच्या समोर त्या ठिकाणी चालू असताना केवळ सगळ्या लोकांचं लक्ष हे फक्त वसुलीमध्ये त्या ठिकाणचं आहे. परराज्यातून येणारं कॅप्सूल बटन नावाचं कॅप्सूल, गांजा, बॉन्ड हा नशा करून पोरं इतके बेधुंद होतात की कोणता गंभीर गुन्हा ते करून राहिले याचं भान त्यांना देखील राहत नाही आणि त्याच्यावर देखील बंधन घातलं गेलेलं नाहीये. आणि म्हणून औचित्याच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की या संपूर्ण जिल्ह्यातील या गैरप्रकारावर आळा घालण्याकरता आपण शासनाला त्या ठिकाणी सूचना कराव्यात व कायदेशीर कारवाई करण्याकरता त्यांना आदेश करावेत. धन्यवाद. श्री राजन नाईक. अध्यक्ष महोदय, वसई विरार शहर महापालिका स्थापन 2009 मध्ये भूतपूर्व 4 नगर परिषदा व परिसरातील 53 गावांचा समावेश घेऊन झाली असणे, महापालिका क्षेत्राची सन 2011च्या जनगणनेनुसार 12,23,000 लक्ष इतकी लोकसंख्या असून सध्याची अंदाजे 30 लक्ष इतकी लोकसंख्या झाली असल्याने बाब समोर येणे, वसई विरार शहर महापालिका क्षेत्राचा नागरिकांचा विकास पाहता भविष्यात लोकसंख्या कित्येक पटीने वाढण्याची शक्यता निर्माण होणे, शहराच्या वाढत्या लोकसंख्येनुसार खासगी प्रवासी तसेच मालवाहनाच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असणे, परिणामी अस्तित्वातील रेल्वे ओव्हरब्रिजच्या मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा ताण येत असण्याची बाब निदर्शनास येणे, ही बाब लक्षात घेऊन वसई विरार महापालिकेतर्फे मार्फत सर्वसाधारण सभा ठराव क्रमांक 19/16/4/2015 अन्वये महापालिका क्षेत्राला 4 विविध ठिकाणी रेल्वे ओव्हरब्रिज बांधकामासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडे प्रस्ताव सादर करण्यात आल्याची बाब निदर्शनास येणे, यामध्ये वसई येथील विराटनगर येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज, नालासोपारा येथील ओसवाल नगरी ते पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज, नालासोपारा येथील अलकापुरी येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज, वसई येथील उमेडमान येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज या प्रमुख 4 रेल्वे ओव्हरब्रिजचा समावेश असणे, मागील अनेक वर्षापासून या रेल्वे ओव्हरब्रिजची मंजुरी प्रलंबित असल्याने येथील नागरिकांमध्ये शासनाप्रती पसरलेले तीव्र असंतोषाची भावना लक्षात घेता सदरील 4 रेल्वे ओव्हरब्रिजला राज्य सरकारने तातडीने मंजुरी द्यावी, यासाठी मी या औचित्याच्या मुद्द्यावर सभागृहाचे लक्ष वेधत आहे. धन्यवाद. श्रीमती विद्या ठाकूर. श्री अमोल जावळे. अध्यक्ष महोदय, माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या आपल्या युती सरकारने जी अत्यंत महत्वाकांक्षी अशी वीज बिल माफी दिलेली आहे, साधारणतः 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंपांना ती वीज बिल माफी दिलेली आहे. माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये अंदाजे 29,000 वीज कृषी पंप आहेत. त्यापैकी साधारणतः 22,000 कृषी पंप जे 7.5 HPच्या वरती आहेत, कारण अंडरग्राऊंड वॉटर टेबल भूजल पातळी अत्यंत खाली खालवलेली आहे. त्यामुळे ह्या वीज बिल माफीचा खूप कमी शेतकऱ्यांना त्याचा फायदा लाभ मिळालेला आहे. एक आणि दुसरा अडचण अशी आलेली आहे की याच्यामध्ये की सोलर पंप देत असल्यामुळे त्या सोलर पंप 7.5 HP पर्यंत दिले जातात, परंतु भूजल पातळी 200 फुटापेक्षा खाली गेलेली असल्यामुळे त्याचा फायदा सुद्धा आम्हाला आमच्या रावेर विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळत नाहीये. त्यामुळे या संदर्भात माझी शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने 7.5 HP पेक्षा जास्त क्षमतेच्या ग्राहकांना वीज बिल माफी देण्यात यावी. एक आणि जे परंपरागत कृषी पंपांना आपण कनेक्शन देत होतो तेही बंद करण्यात आलेल्या सोलर पंपामुळे ते सुद्धा देण्यात यावेत अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. श्री चंद्रकांत नवघरे. श्री ज्ञानेश्वर आबा कटके. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ शिरूर हवेली हा पुणेच्या शहरालगत येतो. त्या ठिकाणी नगर रोड असेल, वाघोली परिसर असेल आणि सोलापूर रोड असेल, या ठिकाणी वाहतुकीची कोंडी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होती. अनेक वेळा त्या ठिकाणी बैठकी देखील घेण्यात आल्या, उपाययोजना देखील करण्यात आल्या, परंतु अजूनपर्यंत कुठलाही ठोस प्रकारचा त्या ठिकाणी निर्णय झालेला नाही. आज आपण पाहतोय की संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये वाघोलीची वाहतूक कोंडी म्हटलं की अनेक त्या ठिकाणी नामदार असतील, आमदार असतील, सर्व
औरंगाबादला किंवा नगरमार्गे सर्वांना त्या ठिकाणी जावं लागतं. आमच्या त्या ठिकाणी अनेक शैक्षणिक संस्था आहेत, क्रेशरच्या वगैरे मोठे मोठे प्रकल्प आहेत, औद्योगिक वसाहती त्या ठिकाणी आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कोंडी होते. तर त्या संदर्भात देखील त्याच्यावरती ठोस निर्णय होणं फार येणाऱ्या काळामध्ये गरजेचं आहे. तसेच आमच्या शूर हवेलीमध्ये बिबट्यांचा वावर देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आहे. तर त्यांचाही बंदोबस्त होणं फार गरजेचं आहे. जवळपास 3 नागरिकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे आणि अनेक जनावरांना देखील त्या ठिकाणी त्यांचा देखील त्या ठिकाणी हत्या झालेली आहे. तर अशा या परिस्थितीमध्ये बिबट्यांचा देखील बंदोबस्त होणं फार त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि सोलापूर रोडला देखील वाहतूक कोंडी जी आहे ती हडपसर पासून तर उरुळी कांचनपर्यंत अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. तर त्या संदर्भात देखील लवकरात लवकर निर्णय व्हावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. लवकर निर्णय व्हावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. श्री सत्यजित देशमुख. अध्यक्ष महोदय, शिराळा विधानसभा मतदारसंघातील हिंस्र व वन्यजीव प्राण्यांच्या उदाहरणतः बिबट्या, गवा, रानडुक्कर, अजगर अशा वन्य प्राण्यांचा त्यांचा अधिवास सोडून मानवी व पाळीव प्राण्यावर वाढत्या हल्ल्यामुळे गाव वाडी वस्तीमधील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याने स्थानिक नागरिकांना घरातून शेती व अन्य अत्यावश्यक कामासाठी बाहेर पडणे सुद्धा जीवावर बेतत आहे. कालच एक उदाहरण तुम्हाला सांगतो. सर्जेराव मारुती खबाले, राहणार कापरी, तालुका शिराळा यांच्यावरती पेठ शिराळा रस्त्यावरती रेटले धरण गावाच्या हद्दीत दुचाकीवरून प्रवास करीत असताना अचानक रस्त्यावर बिबट्या आल्याने बिबट्याने झडप मारल्याने त्यांचा अपघात झाला आणि त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झालेली आणि प्रकृती खूप चिंताजनक आहे. 2 वर्षापूर्वी तडोळे तालुका शिराळा येथे सुद्धा एक ऊसतोड करण्यासाठी आलेल्या ऊसतोड कामगाराच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. वन्य प्राण्यांच्या वाढत्या हल्ल्यातून बचाव करण्यासाठी शासनाच्या वन विभागाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासह शेतकऱ्यांचे होत असलेले मृत्यू तसेच शेतीचे होणारे अतोनात नुकसान रोखणे, अजगरांची शोध मोहीम राबवून त्यांना पकडून सर्पोद्यानात सोडणे, गव्यांच्या हल्ल्यातून नागरिकांचे व पिकांचे संरक्षण होण्यासाठी गुढे ते बांबरवाडी, खुनलापूर ते मिरुखवाडी तसेच रेळे व परिसरात काही ठिकाणी चरी संरक्षण भिंती बांधणे, शेतीची नासधूस करणाऱ्या रानडुकरांना मारण्याची परवानगी शेतकऱ्यांना देण्यासाठी मुख्य वन संरक्षक प्रादेशिक कार्यालय कोल्हापूर, उपवनरक्षक अधिकारी सांगली यांना वरिष्ठ स्तरावरून योग्य ते आदेश देण्यात येणे, त्याचप्रमाणे बिबट्यांना पकडून मानवी अधिवासातून त्यांच्या वन्य अधिवासात सोडणे, उपरोक्त गंभीर प्रकरणाचा अनुषंगाने वन्य प्राण्यांच्या वाढत्या गंभीर घटना रोखण्यासाठी हल्ल्यामुळे झालेल्या जखमींना तातडीची आर्थिक मदत करण्यासह हल्ल्याच्या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या नातेवाईकांना तसेच शेती नुकसानधारकांना त्वरित आर्थिक मदत करून स्थानिकांना दिलास देण्याबाबत शासनाने कारवाई करावी व उपाययोजना कराव्यात. साहेब, इथं माझी एवढीच विनंती आपल्याला आहे की आमच्याकडं मंदूर, धनगरवाडा आणखीन त्या परिसरामध्ये आपलं एक फार मोठी चांदोली अभयारण्याची कॉलनी आहे. तिथं परवा 21 फुटी अजगर सापडला होता. काही वन्य मित्रांनी त्याला धरून मग परत त्याला आदिवासातनं बाहेर सोडलं. तसंच साहेब एक बिबट्याची सफारी, बिबाट सफारी कुठंतरी काढता आली आणि या सगळ्या बिबट्यांना जर घेऊन तिकडे नेण्यात आलं तर फार बरं होईल. कारण का आता प्रत्येक ऊसाच्या शेतामध्ये कुठंतरी 4-5 बिबटे त्यांची पिल्ली तिथं ठेवतात आणि त्याचा खूप मोठ्या पद्धतीनं मानवीय आपल्या असणाऱ्या जीवनावरती त्याचा प्रादुर्भाव व्हायला लागलेला आहे. हिची गंभीर नोंद सरकारने घ्यावी आणि वन खात्याला योग्य पद्धतीचे आदेश करावेत. श्री अनंत बानर. जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये जोगेश्वरी गुंफा आहे आणि या गुंफा परिसरामध्ये गोकर्ण ब्राह्मणवाडी येथे जयंत चाळ नावाची वस्ती चाळ होती आणि त्याच्यामध्ये त्यांचा पुनर्वसनासाठी प्रस्ताव मंजूर झाला आणि ती चाळी निष्कासित करण्यात आली. अध्यक्ष महोदय, या गुंफेच्या माध्यमातून जी न्यायप्रविष्ट बाब झाली होती त्याच्यामध्ये नंतर गुंफेच्या 50 मीटरच्या अंतरामध्ये बांधकामासाठी निर्बंध आले आणि त्याच्यामुळे त्या चाळीचं पुढे काही झालं नाही आणि गुंफेवरच्या परिसरामध्ये लोकांचं पुनर्वसन करण्यासाठी जो निर्णय झाला त्यावेळी त्यांचं सर्वेक्षणच्या वेळी हे अस्तित्वात नसल्यामुळे त्या 18 खोल्यांचं सर्वेक्षण झालं नाही.
अध्यक्ष महोदय, आज ते 18 घरं बेघर आहेत. जवळजवळ 20 वर्षापासून त्यांना कुठल्या प्रकारचं भाडं नाही आहे, कुठल्या प्रकारचं हे नाही आहे, घर मिळालेलं नाही आहे. सर्वेक्षण झालं नसल्यामुळे त्याचं शासन देखील महानगरपालिका देखील पुनर्वसन करत नाही आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, ही 18 लोक जी बेघर झाली आहेत त्यांना आपल्या माध्यमातून याच्या पुढे शासनाने निर्णय घेऊन या 18 पुनर्वसन करण्यासाठी कारवाई करावी अशी माझी याच्या माध्यमातून औचित्य मुद्द्याच्या माध्यमातून मागणी आहे. धन्यवाद. श्री महेश बालदी. माझ्या मतदारसंघातील नैना हा प्रकल्प सिडकोने आणलाय, त्याबद्दल मी हा औचित्याचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करतोय की सिडकोला हा प्रकल्प सिरियसली करायचा आहे की नाही याच्याबद्दल एकदा शासनाने आपण बैठका घेऊन शासनाला निर्देशित करावं की सिडको प्राधिकरण, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर 3-4 वेळा सांगितलंय तिसरी मुंबई करायची आहे आणि हा नैना हा सुंदर प्रकल्प आहे. तिसरी मुंबईतलं कंजेशन, अनधिकृत बांधकामं ना होणारा अटकाव या सर्व गोष्टी याच्यातून थांबतील. परंतु सिडको ही शेतकऱ्यांना घाबरवण्याचं काम जास्त करते आणि प्रत्यक्ष काम कमी करते. सिडकोचे आत्ताचे MD आहेत त्यांनी एकही नैना करता बैठक लोकप्रतिनिधींबरोबर घेतलेली नाही. उलट 5038 घरांना नोटिसा दिल्या की तुमची घरं कधी तुटणार आहेत. तिथले स्थानिक भूमिपुत्रांनी बनवलेले स्वतःचे हॉटेल, ढाबे हे कसे तुटणार आहेत याच्या व्हिडिओ क्लिप्स निवडणुकींमध्ये व्हायरल विरोधकांनी केल्या. आम्ही नैनाच्या बाजूने असल्यामुळे आम्ही तो फटका सहन केला. पण हा एवढा सुंदर प्रकल्प, शेतकऱ्यांना 40% विकसित जागा मिळणारा, पण या प्रशासकीय हलगर्जीपणामुळे हा प्रकल्प लांब चाललाय. याच्याबद्दल जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं करायची आहेत त्याच्याकरता कधी त्या शेतकऱ्यांना तुम्हाला काय मिळणार आहे, नवीन UDCPR प्रमाणे ज्या फॅसिलिटीज मिळणार आहेत त्या विरोधाला विरोध करणारी लोक वेगळी आहेत. पण हा प्रकल्प व्हावा याच्याकरता आम्ही त्या प्रकल्पाच्या मागे आहोत. पण ह्या जर अशा शेतकऱ्यांना तुमचं घर तुटणार आहे, तुमचा ढाबा तुटणार आहे, तुमचे हॉटेल तुटणार आहेत, पण त्याच्या बदल्यात तुम्हाला काय मिळणार आहे, त्याचं फॅसिलिटेशन कसं होणार आहे, तुझं घर तू बेकार बिन घराचा होणार नाहीस, हा कॉन्फिडन्स आणि जेव्हा शेतकऱ्यांना पटवून सिडको देईल तरच हा प्रकल्प पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे माझी या निमित्ताने आपल्याकडे मागणी आहे की मुख्यमंत्र्यांच्या स्वप्नात असलेल्या तिसऱ्या मुंबई वसण्याकरता हा प्रकल्प गेम चेंजर होऊ शकतो. परंतु या ठिकाणी कोणीतरी प्रमुख भूमिका बजावून शेतकऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना विश्वास घेऊन हा प्रकल्प पुढे न्यावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद. नोटिसेस देते सिडको त्या तात्काळ थांबवाव्यात, घरं तुटू नयेत ही माझी या निमित्ताने मागणी आहे. श्री अरुण खान. अध्यक्ष महोदय, नाव नाहीये. औचित्याच्या मुद्द्यावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला धन्यवाद. माझ्या 164 वर्सोवा विधानसभेमध्ये लोखंडवाला बॅक रोडच्या मागे अंधेरी मुंबई येथे नैसर्गिक तलाव असून तो लोखंडवाला लेक म्हणून प्रसिद्ध असणे, या तलावामध्ये विविध प्रकारचे पक्षी, उदाहरणार्थ बुटेड ईगल, अमर फाल्कोन, युरोपियन रोलर, ग्रे वाकटेल अशा प्रकारचे जवळपास 350 परदेशी पक्ष्यांचे आगमन होत असते. परंतु या नैसर्गिक तलावात जलपर्णी शेवाळ तयार झाले असल्याने स्वच्छ सूर्यप्रकाश तलावात खोलवर पोहोचत नाही. त्यामुळे पाण्यातील प्राणवायू कमी होऊन तेथील जलचर प्राणी नष्ट होत असल्याची तक्रार पर्यावरण प्रेमींनी केली आहे. सदर तलाव जिल्हाधिकारी मुंबई उपनगर यांच्या अखत्यारीत असून देखभालीसाठी स्वायत्त संस्थेकडे देण्यात आलेला नाही अशी माहिती मला मिळाली आहे. लोखंडवाला लेक नैसर्गिक तलाव देखभालीकरिता स्वायत्त संस्थेकडे देण्यात येऊन त्यांचे सुशोभीकरण करण्याकरिता जिल्हा नियोजनमधून निधीची तरतूद करावी अशी मी औचित्याच्या मुद्द्यावरून शासनास विनंती करीत आहे. धन्यवाद. श्री राजकुमार बडोले. माननीय अध्यक्ष महोदय, गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात व गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात बांगलादेशातून सन 1970-71च्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये निर्वासित बंगाली हिंदू बांधव त्या ठिकाणी निर्वासित करण्यात आले असून ते मुळात नमोशूद्र व पौंड या जातीचे आहेत. पश्चिम बंगाल, ओरिसा आणि देशातल्या इतर राज्यात या लोकांना अनुसूचित जाती या वर्गात ते येतात. 1985 पर्यंत या लोकांना महाराष्ट्रात अनुसूचित जातीच्या सगळ्या सवलती मिळत होत्या. आता ते ओपन कॅटेगरीमध्ये येतात.
त्यांना अनुसूचित जातीच्या सवलती मिळाव्यात याबाबत बार्टी मार्फत त्यांचं सर्वेक्षण 2016-17 करण्यात आला होता व त्याचा अहवाल तयार करण्यात आला आहे. या अहवालावर कार्यवाही करण्यात यावी ही विनंती. तसेच या लोकांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWSचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी महाराष्ट्रात रहिवासी असणे याबाबत 13 ऑक्टोबर 1967 मानवी दिनांक करण्यात आलेली आहे. परंतु हे 1970-71 दरम्यान आलं असल्यानं ही मानवी दिनांक शिथिल करण्यात यावी ही विनंती या औचित्याच्या मुद्द्याच्या मार्फत करतो. धन्यवाद. श्री अजय चौधरी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून औचित्याच्या मुद्द्याद्वारे सरकारचे लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मुंबईतील मूळ मुंबईकर मराठी माणूस घर विकून मुंबई बाहेर जाऊ नये व मुंबईत मराठी माणसाचं अस्तित्व टिकावं म्हणून महाविकास आघाडीच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात संदर्भ या आदेशानुसार 500 चौरस फुटापर्यंतच्या निवासी इमारती व निवासी गाळे यांना मालमत्ता कर पूर्णपणे माफ केला. त्यामुळे मुंबईतील लाखो सदनिका धारकांना याचा फायदा झाला. मुंबईतील वाढते पुनर्विकास प्रकल्प व विकास नियंत्रण नियमावलीतील विविध सुधारित तरतुदींचा विचार करता सध्या मुंबईमध्ये जुन्या चाळींच्या तसेच म्हाडा इमारतींच्या समूह पुनर्विकासात देखील विकास नियमावली प्रोत्साहन नियमावली 2034 नुसार 550 ते 650 चौरस फुटापर्यंतचे घर उपलब्ध होते. अध्यक्ष महोदय, पुनर्विकास प्रकल्पामध्ये बहुसंख्य मराठी कुटुंब राहतात. संदर्भ आदेशामुळे त्यांना मालमत्ता करामध्ये सवलत मिळत नाही. मुंबईतील सध्याची जीवनशैली व भौगोलिकतेच्या आधारे घरांची वाढीव मालमत्ता कर भरण्यास सोयीस्कर होत नसल्याने घर विकून मुंबई बाहेर जात आहेत. त्यामुळे मुंबईतील महापालिकेच्या मालमत्ता कर 700 चौरस फुटापर्यंत माफ करणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अबुजानगरचा पुनर्विकास सरकार आज टेंडर काढून करत आहे आणि त्यामध्ये 600 चौरस फुटापेक्षाही मोठ्या सदनिका देण्याचं सरकारने घोषित केलेलं आहे. म्हणून या इथले मराठी माणसं ही त्या परिसरामध्ये टिकवण्याची गरजेचं आहे आणि म्हणून माझी मागणी आहे की 700 चौरस फुटापर्यंतच्या मालमत्ता कर हा माफ करणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईकरता मराठी माणसांनी दिलेलं बलिदान लक्षात घेऊन मुंबईत मराठी माणसाचे अस्तित्व टिकून राहावे व मुंबईतील मूळ रहिवाशांना न्याय मिळावा म्हणून मुंबईत 700 चौरस फुटापर्यंतच्या घरांना व निवासी गाळे यांना मालमत्ता कर पूर्णपणे माफ करावा अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री मोहन मते. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या माध्यमातून शासनास विनंती करतोय की राज्य कामगार विमा योजनेमार्फत अल्प वेतन असणाऱ्या सर्व क्षेत्रातील कामगारांना व त्यांच्या कुटुंबियांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी राज्य कामगार रुग्णालयाची स्थापना करण्यात आली होती. सध्या स्थितीत राज्यातील सुमारे 3.5 लाख कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी या कामगार रुग्णालयावर आहे. कामगारांच्या आरोग्य सेवेसाठी त्यांच्या वेतनातून त्यांच्या कंपनी मालकांकडून वर्गणीच्या स्वरूपात कोट्यावधी स्वरूपाचा निधी रुग्णालयाच्या खात्यात जमा होतो. परंतु या रुग्णालयात अद्ययावत वैद्यकीय सेवा मात्र कामगारांना मिळत नाही. हजारो कामगारांसाठी आरोग्यदायी असलेल्या नागपूरच्या राज्य कामगार विमा सोसायटी रुग्णालयामधील रिक्त पदांमुळे रुग्णसेवेचा बोजवारा उडाला आहे. सध्या स्थितीत या रुग्णालयातील 332 मंजूर पदांपैकी तब्बल 60% पदे हे रिक्त आहेत. विशेष तज्ज्ञांच्या 13 पदांपैकी 10 पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यात आली आहेत. निवासी वैद्यकीय अधिकारी, निवासी बद्धीकरण शास्त्रज्ञ, निवासी क्षकिरण शास्त्रज्ञ, जीव रसायन शास्त्रज्ञ व सहाय्यक अधिसेवेचे प्रत्येकी 1 पद रिक्त आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची तब्बल 67 पदे रिक्त आहेत. सदर रुग्णालयातील रिक्त पदांचा थेट परिणाम रुग्णसेवेवर होत आहे. यामुळे नागपूर येथील राज्य कामगार विमा सोसायटी रुग्णालयामधील रिक्त पदे तातडीने भरण्याबाबत शासनाने तातडीने कार्यवाही करण्यात यावी ही या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याला विनंती. सर्व सदस्यांनी आपल्या समोर जे टॅब आहेत आणि सिस्टम्स जे आहेत त्याच्यावरती पूर्ण आपलं कामकाज
औचित्याचे मुद्द्यांचे टेक्स्ट सगळंच ऑनलाईन आता अवेलेबल आहे. आपण हळूहळू आपली विधानसभा सभागृह हा पेपरलेस करणार आहोत. त्यामुळे स्वतःला ह्या सिस्टमशी अक्वेंट करून घेण्याची विनंती मी सर्व सदस्यांना करतो. एखाद दोन अधिवेशनानंतर आपण पेपरलेस करण्यासंदर्भातली कारवाई करणार आहोत. ठीक आहे, आपण मुंबईत तशी व्यवस्था करू. ठीक आहे, आपण त्याचं आयोजन करू. श्री सुलभा गायकवाड. अध्यक्ष महोदय, औचित्याचा मुद्दा आम्हाला मांडण्याबद्दल दिला त्याबद्दल आपले धन्यवाद. कल्याणपूर्व शहरातील रुग्णालयासाठी आरक्षित असलेला भूखंड त्याबद्दल घेऊन तातडीने अद्ययावत रुग्णालय उभारणे याबाबत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात अथवा शहरात जिल्हा सामान्य रुग्णालये असणे अनिवार्य असताना कल्याणपूर्व शहरे सुविधा उपलब्ध नसल्याने कल्याणपूर्व आणि ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सुविधाचा अभाव भासत आहे. वास्तविक कल्याणपुरेला रुग्णालयासाठी 3000 चौरस मीटर जागा उपलब्ध असून सुद्धा ही जागा ताब्यात न घेता महापालिकेच्या ताब्यात असल्याने जागेवर 2260 चौरस मीटर जागा राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन आरोग्य केंद्र रुग्णालयाच्या बांधकामास परवानगी दिलेली आहे. परंतु कल्याणपूर्वची लोकसंख्या आणि शहराचा विस्तार लक्षात घेता रुग्णालयासाठी आरक्षित असलेली संपूर्ण जमीन ताब्यात घेऊन तेथील सुसज्ज असे रुग्णालयाचे बांधकाम करून अज्ञ डॉक्टरांची नेमणूक करणे तसेच रुग्णाच्या उपचारासाठी सर्व खर्चाच्या आवश्यकतेत सर्व साधन सामुग्री उपलब्ध करून देणे आणि तातडीने OPD विभाग सुरू करणे निर्देश देण्यात यावेत. याकरिता मी सभागृहात औचित्यचा मुद्दा उपस्थित केला आहे. आणि अध्यक्ष महोदय, ग्रामीण भाग असल्यामुळे तिथं खूप म्हणजे नागरिकांची हॉस्पिटलसाठी खूपच मागणी आहे. तेवढी माझी मागणी पूर्ण करावी. धन्यवाद. श्री संजय पुराम. श्री महेंद्र थोरवे. अध्यक्ष महोदय, मी औचित्यच्या मुद्द्याद्वारे शासनाच्या निदर्शनात आणून देतो की मी अनेक वेळा माझ्या मतदारसंघातील हा अतिशय गंभीर असा प्रश्न सातत्याने सभागृहासमोर मांडत आलेला आहे. आज पुन्हा एकदा सभागृहाच्या निदर्शनात आणून देतो की रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर माझ्या मतदारसंघातील असणारी पेन अर्बन बँक ही 2010ला पेन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आर्थिक घोटाळा होऊन साहेब त्या ठिकाणी ही बँक बंद करण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये जवळजवळ 1,58,000 साहेब खातेदार आहेत आणि जवळजवळ 710 कोटी रुपयाचा ठेवीदारांच्या ठेवी त्या ठिकाणी बुडवण्यात आलेल्या आहेत. आणि साहेब, मी अध्यक्ष महोदयांच्या निदर्शनात आणून देतो की शासनाच्या निदर्शनात आणून देत आहे की या पेन अर्बन बँकेचे सेक्रेटरी असणारे, त्या बँकेचे संचालक असणारे शिशिर धारकर यांनी हा घोटाळा त्यावेळेस केला. परंतु साहेब, बँक प्रशासनाने अध्यक्ष महोदय हे सारे पैसे नवी मुंबई विमानतळाच्या बाजूच्या असणाऱ्या जमिनी खरेदी करण्यात आल्या. नंतर कोर्टाच्या निदर्शनात आलं की हे सारे पैसे जमिनी खरेदी करण्यासाठी वापरण्यात आले. पण कोर्टाने सुद्धा 2024ला 2013ला या जमिनी कोर्टाने जप्त केल्या आणि सांगितलं की या जमिनी खातेदारांच्या पैशामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. आणि मग महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने या जमिनी जप्त करण्यात आलेल्या आहेत. साहेब, मागील मुख्यमंत्री असणारे शिंदे साहेबांबरोबर
पेन अर्बन बँकेच्या बैठक आम्ही त्या ठिकाणी लावली, परंतु टेक्निकल अडचण होती की ज्या जमिनी जप्त करण्यात आलेल्या होत्या या जमिनी संदर्भात ईडीने सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी स्टे घेण्यात आलेला होता। त्यामुळे टेक्निकल अडचण असल्यामुळे शासनाला त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येत नव्हता। माझे अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की 3 डिसेंबरला ईडीने घेतलेला स्टे आता व्हॅकेट झालेला आहे। पुन्हा एकदा गृह खात्याने जप्त केलेल्या शासनाने ह्या ज्या जमिनी आहेत या जमिनींचा लिलाव करून माझ्या 1,58,000 खातेदारांना पुन्हा एकदा त्यांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी 3% व्याजदराने हे पैसे पुन्हा एकदा या खातेदारांना ठेवीदारांना मिळावेत या संदर्भात शासनाने याच्यावरती तात्काळ उपाययोजना करावी। आजही पुन्हा एकदा राज्यामध्ये आपलं सरकार आलेलं आहे। मागच्या सरकारमध्ये ज्या अडचणी होत्या शिंदे साहेबांनी त्या पूर्ण केलेल्या आहेत। आता 3 डिसेंबरला स्टे व्हॅकेट झाल्यामुळे माझी तिन्ही आपल्या महायुतीच्या नेत्यांना विनंती आहे की हे तिन्ही लीडर अतिशय सक्षमपणे महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत। या तिन्ही लीडरने एकत्रपणे हा जर निर्णय सरकार म्हणून जर घेतला तर हा प्रश्न प्रलंबित आहे, हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल। तर अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की असे लीडर आपल्याला लाभलेले आहेत की या लीडरनी एकत्रपणे येऊन या माझ्या पेन अर्बन बँकेचा प्रश्न हा कायमस्वरूपी सोडवा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। श्री बापूसाहेब पठारे। अध्यक्ष महोदय, माझ्या वडगाव शहरी मतदारसंघामधील लोहगाव तालुका हवेली जिल्हा पुणे येथे जानेवारी 2013 मध्ये जिल्हा रुग्णालय मंजूर करण्यात आलेलं होतं। या गोष्टीला आता 13 वर्ष होत आहेत, परंतु अद्यापही या हॉस्पिटलचं काम पूर्ण झालेलं नाहीये आणि या ठिकाणी रुग्णालयाचं काम पूर्ण झालं, परंतु त्या ठिकाणी अधिकारी क्वार्टर्स आणि कर्मचारी क्वार्टर्सचं काम चालू आहे। या वर्षामध्ये तरी ते हॉस्पिटल सुरू होईल का आणि माझ्या त्या परिसरातील गोरगरीब जनतेला न्याय मिळेल का? भगवान श्रीरामाला 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला होता, तशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघातील मायबाप जनतेला 14 वर्षाचा वनवास भोगावा लागेल का असं या ठिकाणी जनतेला वाटतंय। आणि म्हणून या गोष्टीमध्ये खऱ्या अर्थानं शासनानं लक्ष घातलं पाहिजे। त्या ठिकाणी हॉस्पिटलचं काम पूर्ण होत असताना त्या ठिकाणी अत्याधुनिक साधनाचं किंवा फर्निचरचं टेंडर काढलं गेलं आणि त्या टेंडरमध्ये 1.5 पट वाढ करून ते टेंडर बांधकाम सचिवांनी आपल्या मर्जीतल्या माणसाला देण्याच्या सूचना खाली दिल्या असं पेपरला आलेलं होतं, मला माहित नाहीये। परंतु त्यामुळे ते काम रखडलेलं आहे आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल का आणि त्या परिसरातल्या बांधकामाचं राहिलेलं काम पूर्ण होईल का याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि आपण योग्य त्या सूचना शासनाच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्यांना द्याव्यात अशी विनंती करतो। श्री सुहास बाबर। अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघातील शेटपळे या आटपळे तालुक्यातील एका गावामध्ये महावितरणकडून 33 केव्हीचं सबस्टेशन उभारण्याचं काम पूर्ण झालेलं आहे। अध्यक्ष महोदय, जवळपास 3.5 कोटी रुपये एवढा मोठा खर्च या सबस्टेशनवरती झाला आहे। 11 गावातील शेतकऱ्यांना या सबस्टेशनचा फायदा होणार आहे। पण सांगोला तालुक्यातील पाचेगाव या गावामध्ये ती जी लाईन जाते त्यासाठी 3 पोल टाकणं आवश्यक आहे आणि ते 3ही पोल हे वन विभागाच्या जागेमध्ये पडत आहेत आणि वन विभाग कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या 3 पोलला परमिशन देत नाही। त्यामुळं हे सगळं काम एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहून हे काम अर्ध पडलंय। जवळपास त्या 11 गावातल्या सगळे लोक या विजेच्या कामापासून त्या ठिकाणी वंचित राहत आहेत। माझी तुमच्या मार्फत शासनाला विनंती आहे की वन विभागाला या 3 पोलचं काम करण्यासाठी ताबडतोब परमिशन देण्यासाठी त्यांना सूचना करावी। या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या शासनाच्या ठिकाणी मागणी करतोय आणि अध्यक्ष एक विनंती एवढीच आहे की औचित्याच्या मुद्द्यामध्ये मी एकाच विषयाची मांडणी करतोय। मोठे प्रकल्प अध्यक्ष महोदय ठीक आहे,
पण वन विभागाच्या परवानगीसाठी जे छोटे छोटे प्रकल्प राहिलेत त्या सगळ्यासाठी एकदा काहीतरी निर्णय करायला पाहिजे आणि ही वन विभागाची परमिशन सुलभरित्या घेता यावी यासाठी तुम्ही प्रयत्न करावे अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती करतो. श्री प्रवीण दटके. माननीय अध्यक्ष महोदय, नागपूर शहरातील स्वच्छता व्यवस्थापनासाठी नियुक्त करण्यात आलेल्या एजी एंटरप्राइजेस व बीव्हीजी इंडिया लिमिटेड या दोन कंपन्यांच्या कार्यपद्धतीवर गंभीर अनियमितता आणि मनमानी प्रकरणे समोर येत आहे. स्वच्छता अभियानांतर्गत या कंपन्या शहरातील कचरा संकलन व व्यवस्थापनाची जबाबदारी देण्यात आली होती, परंतु या व्यवस्थेत शहराच्या स्वच्छतेच्या स्थितीत कोणतीही लक्षणीय सुधारणा झाली नाही. कचरा संकलन करणाऱ्या गाड्या दररोज घरी पोहोचत नाहीत. काही भागांमध्ये 3-3, 4-4 दिवस गाड्या येत नाहीत. त्यामुळे दुर्गंधी अस्वच्छता पसरत आहे. कंपन्यांची मनमानी कारभारामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. सुसबीडी कंपनीला भांडेवाडीत दररोज कचऱ्यावर रिसायकलिंग करण्याकरता जबाबदारी दिली होती, परंतु कचरा संकलन करणं शक्य होत नसल्यामुळे ती प्रक्रिया बंद आहे. त्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होत आहे. कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन होत नसल्यामुळे नागपूर शहराचं जे काही स्वच्छतेचं नामांकन आहे तेही खाली घसरत आहे. आज पहिल्या नंबरवर होता 27वर नंबर आहे. KMG कंपनीला सल्लागार म्हणून नेमले आहे, तरी शहराच्या स्वच्छतेत अपेक्षित सुधारणा झाली नाही. अपयशी ठरलेल्या कंपन्यांना मोठी कंत्राटे कोट्या देण्यात आले आहेत. महानगरपालिकेचे प्रशासन स्वच्छतेच्या कामातील अकार्यक्षमतेने डोळेझाक करून विशेषतः आयुक्तांकडे अनेकदा तक्रार करूनही आयुक्त अभिजित चौधरी यांना माननीय नितीनजी देवेंजींनी झोनच्या हे कंत्राट रद्द करून नवीन काढावे सांगितल्यावर लक्ष देणं सुरू नाही. त्यामुळे तात्काळ या दोन्ही कंपन्यांचे कंत्राटे रद्द करून महानगरपालिकेच्या 10 झोनच्या 10 कंपन्यांना काम देऊन नीट व्यवस्थापन आणि कचऱ्याचं नीट पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची काळजी महानगरपालिकेने करावी अशी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आदेश द्यावे अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. ठीक आहे. श्री विक्रम पाचपुते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज आपण मला जी काही औचित्याचा मुद्दा मांडण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. माझ्या आधी बोलत असताना आमचे सहयोगी सदस्य आदरणीय कालिदासजी घाडगे पाटील यांनी काल आणि आज सत्यजितजी देशमुख साहेब यांनी बिबट्याचा वाढलेला जो काही त्रास त्यांच्या मतदारसंघात आहे याच्याबद्दल मांडणी केलेलीच आहे. माझ्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बिबट्याचा वावर हा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे आणि जोपर्यंत शेतीचं नुकसान होत होतं, जोपर्यंत हे प्राण्यांचं नुकसान होतं तोपर्यंत मान्य होतं, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये जनतेवरती लोकांवरती हल्ला व्हायला सुरू झालेला आहे. अध्यक्ष महोदय, वन खात्याचे अधिकारी हे सक्षमपणे काम करतात, पण हल्ला झाल्यानंतर अधिकारी त्या ठिकाणी पोहोचतात. हल्ल्याच्या आधी ह्या सगळे हल्ले त्या ठिकाणी कशा पद्धतीने थांबवता येईल यासाठी काही मर्यादा त्यांना शासनाने आखून दिलेल्या आहेत. माझी अध्यक्ष महोदय आपणामार्फत शासनाला विनंती आहे की आपण हे हल्ले रोखण्यासाठी जे काही पिंजरे लावायचा प्रयत्न पूर्वी होत होता, म्हणजे आमच्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय बबनरावजी पाचपुते ज्यावेळेस तत्कालीन वनमंत्री होते त्या काळी आपण पिंजरे लावत होतो, पण अलीकडे जोपर्यंत मनुष्यहानी होत नाही तोपर्यंत पिंजरे लावायची परवानगी मिळत नाही. त्यामुळे जनतेमध्ये दहशतीचं वातावरण आहे आणि त्यातली त्यात आमचा भाग हा ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि ऊसामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर होतो आणि त्यांची प्रज्वलन सुद्धा या ऊसाच्या शेतीमध्ये होते. त्यामुळे अनेकदा पाणी द्यायला ज्यावेळेस रात्री जायची वेळ येते, समजा जर आज आपण पिंजरे लावू शकत नसेल तर ज्या ज्या भागामध्ये या अडचणी आहेत किंवा बिबट्याचे हल्ले होतात अशा ठिकाणी कमीत कमी आपण लोड शेडिंग हे रात्री शेतीला वीज देण्यापेक्षा जर दिवसा दिली तर हे हल्ले काही प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय कमी होऊ शकतात. कारण हे हल्ले रोखण्यासाठी आम्ही तर प्रयत्न करतोय आणि वन खातंही तत्पर आहे, पण याच्यामध्ये काही अवेअरनेस प्रोग्राम आपल्याला काही घेता आले ज्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला हे हल्ले थांबवता येतील. जर आपण पाहिलं तर आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब ज्यावेळेस वनमंत्री होते त्यावेळेस त्यांनी आमच्या बेलवंडी परिसरामध्ये म्हणजे घारगाव, पारगाव, बेलवंडी या हद्दीवरती एक लेपर्ड रिहॅबिलिटेशन सेंटरचं त्या ठिकाणी सुरुवात करायचा प्रयत्न केला होता. जागाही अलॉट झाली होती. समजा जर ती जागा आपण घेऊन त्या ठिकाणी रिहॅबिलिटेशन सेंटर केलं आणि या बिबट्यांना त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते सुद्धा वावरू शकतात आणि
हा जो त्यांचा जनतेमध्ये किंवा सर्वसामान्य लोकवस्तीमध्ये जो बिबट्यांचा शिरकाव झालेला आहे हा आपण थांबवू शकतो, यासाठी काहीतरी प्रयत्न व्हावी ही आपणामार्फत माझी विनंती आहे. आणि अध्यक्ष महोदय, आपला एक मिनिटं घेतो. म्हणजे ज्यावेळेस शपथविधी झाला होता त्यावेळेस माझा नामोल्लेख चुकला होता, तो विक्रमचा विकास झाला होता, ठीक आहे, प्रिंटिंग एरर म्हणून आपण तो दुर्लक्षित केला होता. पण ज्यावेळेस आमदार निवास अलॉटमेंट झाली होती, म्हणजे नागपूरला आमदार निवास अलॉटमेंट झाल्यानंतर ती अलॉटमेंट आमचे वडील आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब यांच्या नावावरती झाली होती. तर याची कृपया आपण दखल घ्यावी, कारण ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणा किंवा ही मिस्टेक दोनदा होते आणि आम्ही 288 सदस्य आहोत आणि या सदस्यांमध्ये म्हणजे ज्यांना आज हक्कभंग मांडण्याचा अधिकार आहे यांच्या नावात चूक होत असेल तर हे थोडं दुर्दैव आहे, आपण त्याची कृपया दखल घ्यावी. धन्यवाद अध्यक्ष. श्री जितेश शांतापूरकर. श्री कैप्टन आर सेल्वन. अध्यक्ष महोदय, साइन कोलीवाड़ा विधानसभा क्षेत्र में प्रतीक्षा नगर एरिया है. अध्यक्ष महोदय, 20 साल का पहले 3000 फ्लैट अलॉटमेंट हुआ. अध्यक्ष महोदय, अभी तक माड़ा उनको अलॉटमेंट लेटर दिया नहीं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अलॉटमेंट लेटर नहीं मिला, फिर भी माड़ा बोलता है उनको नोटिस लगा रहा है. ये घुसखोर फ्लैट है. माड़ा अलॉटमेंट कर रहा है, फिर बता रहा है कोई इलीगल फ्लैट है. तो अलॉटमेंट किया माड़ा, जल्दी अलॉटमेंट लेटर देगा, फिर उनका रेशन कार्ड का समस्या है, आधार कार्ड का समस्या है. तो अलॉटमेंट लेटर नहीं है तो कोई भी व्यक्ति कुछ भी आगे मुंबई सिटी का अंदर नहीं बढ़ सकता है. ये बहुत जरूरी है अलॉटमेंट लेटर. अध्यक्ष महोदय, प्रतीक्षा नगर में T36, 37, 53, 54 ये 4 बिल्डिंग 2 महीने का पहले डेंजरस नोटिस लगाया. अध्यक्ष महोदय, उधर रहने वाला कितना मेरा जनता है, उनका बच्चे लोग का पढ़ाई स्कूल कॉलेज उसी विभाग में है. अध्यक्ष महोदय, मेरा हाथ छोड़ की विनंती है, कुछ जॉइंट मीटिंग चाहिए अधिवेशन खत्म होने के बाद. जॉइंट मीटिंग में माड़ा का साथ ये दोनों समस्या तो प्रतीक्षा नगर में रहने वाला को सरकार का तरफ से उनका अलॉटमेंट का लेटर और ये 4 बिल्डिंग डेंजरस है उनको उधर ही अकोमोडेट चाहिए. धन्यवाद अध्यक्ष महोदय. श्रीमती मोनिका राजळे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राज्य शासनाने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग अंतर्गत राज्यातील युवा सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांना प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करण्यासाठी जुलै 2024 मध्ये मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शासकीय आणि निमशासकीय उद्योग क्षेत्रातील लाखो युवा प्रशिक्षणार्थींची निवड झालेली आहे. त्या अंतर्गत आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील 12वी पास ITI पदवीधर असे एकूण 5680 युवा प्रशिक्षणार्थींची नियुक्ती झालेली होती. परंतु गेल्या 3 महिन्यापासून या प्रशिक्षणार्थींना त्यांचं वेतन मिळालेलं नाहीये आणि त्यामुळे युवकांच्या मनामध्ये थोडीशी नाराजी आहे. माझी आपल्याला विनंती आहे की या प्रशिक्षणार्थी युवकांनी शासनाला वारंवार निवेदनं दिलेली आहे, पाठपुरावा केलेला आहे. त्याचबरोबर या सुशिक्षित बेरोजगार प्रशिक्षणार्थी युवकांनी शासनाला त्यांच्या मागण्याबाबत निवेदन देत असताना हे विद्यावेतन तात्काळ मिळावं, या योजनेअंतर्गत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थींचा कालावधी वाढवून त्यांना कायमस्वरूपी रुजू करणे असेल. त्याचबरोबर शासकीय निमशासकीय नोकरदारांप्रमाणे प्रासंगिक व वैद्यकीय रजा देय असाव्यात आणि शासकीय भरती प्रक्रियेमध्ये या प्रशिक्षणार्थी युवकांना 10% राखीव जागा असाव्यात. त्याचबरोबर 6 महिन्याचे प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर त्यांना काम करीत असलेल्या ठिकाणी कायम करण्यात यावे अशा अनेक मागण्या त्यांनी निवेदनाद्वारे शासनाकडे केलेल्या आहे. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या 3 महिन्यापासूनचं थकीत विद्यावेतन त्यांना तात्काळ मिळावं, यासाठी मी आपल्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचं लक्ष वेधते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. श्री अशोक पाटील. अध्यक्ष महोदय, माझ्या भांडूप विधानसभा क्षेत्रामध्ये दिनांक 27/11/24 ला एक JS शेट्टी इंटरनॅशनल शाळा आहे. या शाळेमध्ये 3 मुलीवर एका लिफ्टमनने विनयभंग केला,
10 ते 12 वर्षाच्या तिन्ही मुली होत्या आणि या लिफ्टमॅनने खाली बेसमेंटमध्ये नेऊन त्यांच्या शरीरावर हात फिरवला आणि त्याला त्या मुलींकडे एकटक पाहून तुम्हाला उचलून नेतो म्हणून अशा प्रकारची वक्तव्य केली आणि ही पोलीस स्टेशनमध्ये नोंद झालेली आहे. अध्यक्ष महोदय, ही घटना एवढ्यापुरती मर्यादित नाही. हा त्या इंटरनॅशनल स्कूल आहे, ह्या स्कूलचं फी लाखो रुपये फी आहे आणि याच्यामध्ये एखादा लिफ्टमॅन येत असेल तर तो कुठल्या तरी कंपनीचा असावा, त्या कंपनीच्या संपर्कातला असावा म्हणून त्या कंपनीच्या माध्यमातून तो लिफ्टमॅन येतो. पण अशी कुठेही नोंद नाही की तो कुठल्या कंपनीचा लिफ्टमॅन आहे. याचाच अर्थ तो त्या शाळेचाच कोणीतरी असावा. हा तिथे संशयाची एक बाब आहे. आणि दुसरी गोष्ट, ही घटना घडली साधारण 10:30ला. 1-1.5 वाजता पालक त्या मुलांना शाळेत न्यायला आले. तोपर्यंत देखील त्या शाळेतल्या जे मालक आहेत जयेश शेट्टी किंवा मुख्याध्यापक आहेत यांनी विद्यार्थ्यांच्या घरी देखील कळवलं नव्हतं. ही बाब त्यांनी लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस पालक त्या शाळेत त्यांना आणायला गेले मुलींना, त्यावेळेस त्या मुली त्या प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये रडत होत्या. अशा परिस्थितीमध्ये ही घटना त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केल्यामुळे आणि त्यानंतरचे भयानक प्रश्न, साहेब मी स्वतः आमदार म्हणून त्या शाळेत गेलो असताना जवळजवळ मला 2 तास त्या शाळेत बसवून ठेवलं. मुख्याध्यापकही मला भेटायला आला नाही किंवा तो जयेश शेट्टी होता तोही माझ्यापर्यंत संपर्कात आला नाही. ते दोघंही म्हणजे प्रिन्सिपल तर सांगितलं की मी बाहेर आहे आणि जयेश शेट्टी आज तागायत, तो मुंबईमध्ये नाही. म्हणजे ही घटना पोलीस स्टेशनने देखील लपवून ठेवलेली आहे. आणि त्या शाळेमध्ये आजही विद्यार्थ्यांना बोलवलं जातं आणि त्यांना धमकावून सांगितलं जातं की असा प्रकार आमच्या शाळेत झालेला नाही, असं तुम्ही लिहून द्या. त्या लहान मुलांकडनं साहेब जबरदस्तीने सही घेतली जाते आणि हा प्रकार आमच्या शाळेत झाला नाही अशा प्रकारचं त्या शाळेचं वातावरण बनवलं गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर जर का तुम्ही शाळेच्या विरुद्ध काही केलात तर तुम्हाला आम्ही लिव्हिंग सर्टिफिकेट देऊन शाळेतनं काढलं जाईल. अशा प्रकारे या शाळेच्या माध्यमातून एक प्रकारचं गुंडगिरीचं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, मला आपल्याला विनंती करायची आहे की पोलीस स्टेशनने जो अहवाल दिलेला आहे तो अहवालामध्ये त्यांनी बऱ्याचशा बाबी लपवून ठेवलेल्या आहेत. या उघडकीस यावा म्हणून याची पूर्णतः चौकशी करून तो जयेश शेट्टी जो मालक आहे तो आजही मुंबईच्या बाहेर आहे, त्याला ताबडतोब ताब्यात घ्यावं आणि त्याच्यावरती कारवाई करावी. सन्मान्य सदस्यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे दिलेली सभागृहाला माहिती अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शासनाने या संदर्भातली नोंद घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी या बाबतीचं निवेदन सभागृहात करावं. होय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महाराज, आपण सूचना दिली, पोटतिडकीनं या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी आपल्या आपल्या भागातले प्रश्न मांडले अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, या मंत्रिमंडळाचं पोर्टफोलिओच अजून नाही झालं. हे कोणाकडे जाणार, किती दिवसानंतर उत्तर येणार, काय कारवाई होणार, आपण अध्यक्ष म्हणून आम्हाला याची माहिती द्यावी. सन्मान्य नाना, या सभागृहातले ज्येष्ठ सदस्य व माजी विधानसभा अध्यक्ष, मला खात्री आहे आपण अवगत आहात की शासनाची सामूहिक जबाबदारी असते आणि कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेत शासन काम करत असतं. या राज्याला सक्षम मुख्यमंत्री प्राप्त आहेत, त्यामुळे आपण निश्चिंत राहावं. चला पुढे. महाराज, अध्यक्ष महाराज, किती दिवसात याचा रिप्लाय मिळेल या सगळ्या औचित्याच्या मुद्द्याचं एवढं तरी सांगा. आताच मी सांगितलं आपल्या नियमाप्रमाणे 30 दिवसात येतं. चला पुढे पुढे. देतो, सगळ्यांना देतो, बसा. सगळ्यांना देतो, बसा. बघा 5 मिनिटं राहिली आहेत, जेवढ्यांना देता येईल तेवढ्यांना देतो, बसा. विद्या ठाकूर. अध्यक्ष महोदय, देतो, त्यांचं होऊ दे ना. शिवरा येथून गोरेगाव पश्चिम येथील भगतसिंग नगर क्रमांक 1, 2 व 3 येथे येणाऱ्या पुलामुळे येथील 2,500हून जास्त झोपडीधारक रहिवासी बेघर होणार आहेत. त्यांना गोरेगावात किंबहुना तसेच पुनर्वसित करून प्रकल्प बाधितांसाठी आवश्यक घरे उपलब्ध करावीत. तसेच यापूर्वी त्याच परिसरात नाला रुंदीकरण करताना बाधित झालेल्या रहिवाशांना देखील त्याच ठिकाणी घरे बांधून देण्याकरिता मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनात नम्र विनंती करीत आहे. धन्यवाद. सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, अत्यंत गंभीर असा औचित्याचा मुद्दा असा आहे की बोरिवली येथील
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जमिनीवर दिंडोशी मतदारसंघातील झोपड्यांचे पुनर्वसन व मूलभूत सुविधा संदर्भात न्यायालयाच्या आदेशानुसार सुनावणी घेण्यात आली आणि सदर जमिनीवर फेज 1 आणि फेज 2 मधील पात्र अतिक्रमण धारकांसाठी घरे बांधण्याकरता ठरविल्याप्रमाणे शासन निर्णयानुसार 2011च्या जनगणनेच्या सेन्सस प्रमाणे पात्र असलेल्या झोपडपट्ट्यांना देखील यात घरं देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे। सदर झोपड्यांसाठी घराचे बांधकाम करण्यासाठी आरे कॉलनीतील आरक्षित 90 एकरचा भूखंड झोपडपट्टी धारकांच्या पुनर्वसनासाठी निविदा प्रक्रिया राबवण्याबाबत म्हाडाचे उपाध्यक्ष यांनी जबाबदारी स्वीकारली होती। म्हाडाच्या उपाध्यक्षांनी स्वतः खात्री दिली तसे ॲफिडेव्हिट कोर्टाला सादर केलेले आहे, परंतु पुनर्वसनासाठी बांधलेल्या घराच्या निविदा प्रक्रिया 1 डिसेंबर 2024 मध्ये सुरू होईल असे सांगूनही अद्यापपर्यंत कोणतीही निविदा काढण्यात आलेली नाही। म्हाडाच्या उपाध्यक्षांनी एका महिन्यात निविदा प्रक्रिया करण्याची जबाबदारी घेतली होती, परंतु जमीन महसूल विभागाची असल्याने प्रथम ती जमीन महसूल विभागाकडून म्हाडामाकडे वर्ग करणे गरजेचे आहे। याबाबत तातडीने कार्यवाही करावी, त्यानंतर म्हाडाच्या प्राधिकरणाकडून नगरविकास विभागास इतर परवानग्या मिळणे शक्य होणार आहे। शासनाने याबाबत तातडीने कार्यवाही करावी व वन जमिनीवरील झोपड्याचे पुनर्वसन करावे व पुनर्वसन होईपर्यंत आता वसलेल्या वरील झोपड्यांना वन जमिनीवरील न्यायालयाच्या सूचनेनुसार शौचालय, वीज, पाणी या मूलभूत सुविधा प्राधान्याने चालू ठेवण्याबाबत व आवश्यक त्या दुरुस्ती परवानगी देण्याबाबत कारवाई करावी, अन्यथा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकतं सरकारच्या विरोधात, म्हणून सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी। भास्कर जाधव साहेब बोला। सन्माननीय अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्यातील जलजीवन मिशन योजनेतील कामांचा उडालेला बोजवारा आणि जिल्ह्याचा टंचाई आराखडा वेळेत तयार न झाल्याबाबत मी विधानसभेत तारांकित प्रश्न केला होता। तो चर्चेला आला तेव्हा याविषयी स्वतंत्र बैठक घेण्याचे आश्वासन राज्याचे तत्कालीन ग्रामीण पुरवठा मंत्री श्री गुलाबराव पाटील यांनी दिले होते। त्यानुसार फेब्रुवारी 24 मध्ये त्यांनी मंत्रालयामध्ये या संदर्भामध्ये बैठक देखील आयोजित केली। जलजीवन मिशन योजनेअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असलेली पाणी योजनांची कामे ही केवळ दिखावा आहे। 25% सुद्धा कामे झालेली नाहीत ही बाब या बैठकीत उघडीक झाली होती। पत नसलेल्या एकेका ठेकेदारानं 100, 200 कोटी रुपयाची कामे घेऊन ठेवलेली आहेत। ती कामे करत नाहीत, झालेल्या कामांनाही दर्जा नाही आणि त्याकडे पाणी पुरवठा विभागाचे जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असतात असे आपण या बैठकीत बोललो होतो आणि त्यात तथ्य असल्याच्या त्या बैठकीला उपस्थित असलेले महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अमित सैनी यांनी देखील त्यावेळेला मान्य केले होते। डॉक्टर सैनी यांनी त्यावेळेला असे म्हटले होते की राज्यात रत्नागिरी जिल्हा हा एकमेव असा जिल्हा आहे की पीएमसी म्हणजेच प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमलेली असताना सुद्धा बहुतांशी योजना जिल्हा परिषदेने स्वतःकडे घेऊन ठेवल्या आहेत। योजनांची कामे होण्यासाठी लागतील तेवढे इंजिनियर कर्मचारी घ्या असे सांगूनही जिल्हा परिषदेने घेतलेले नाहीत। त्यामुळे ही स्थिती निर्माण झालेली आहे। ही सर्व गंभीर परिस्थिती समोर आल्यानंतर मंत्री महोदयांनी तीव्र नाराजी व्यक्त करत अशा प्रकारे काम करणाऱ्या ठेकेदारांना तात्काळ काढून टाकण्याचे आदेश दिले होते। कामाच्या तपासणीसाठी मुख्य अभियंता अधीक्षक अभियंता ठाणे यांचे विशेष पथक तात्काळ गुहागरसह जिल्ह्यात पाठवण्याचेही आदेश त्यांनी दिले होते, परंतु गेल्या 10 महिन्यात ना कोणतीही चौकशी आली ना कोणावर कारवाई झाली। शासनाची महत्वाकांक्षी योजना चांगल्या प्रकारे राबवली जावी आणि जनतेच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सुटावा यासाठी आम्ही अतिशय चांगले नियोजन केले होते, कारण या योजनेतून कामांना मंजुरी द्यायची होती। त्यावेळेला जिल्हा परिषद अस्तित्वात होती, परंतु नंतर जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपला, निवडणुका झाल्या नाहीत। त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन, पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या हितसंबंधातून झालेल्या कामाचा अक्षरशः बोजवारा उडालेला आहे आणि हे मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये लक्षात देखील आलेलं आहे। आजही जिल्ह्यात अनेक ठिकाणी योजनांची कामे अर्धवट आहेत। झालेली कामे निकृष्ट दर्जाची असल्यामुळे योजना कधी बंद पडतील हे सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे। शासनाचे शेकडो कोटी रुपये वाया गेले आहेत। ही बाब अतिशय गंभीर आहे आणि ही लक्षात यावी म्हणून तत्कालीन मंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे अध्यक्ष महोदय करतोय। आपण संधी दिल्याबद्दल धन्यवाद। डॉक्टर जितेंद्र आव्हाड। अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो की आमच्याकडे एक इलेक्ट्रिक कंपनी सध्या अस्तित्वात आहे, क्या नाम है?
बोला बोला. टोरेंट नावाची एक इलेक्ट्रिसिटी कंपनी आमच्या मुंबऱ्यात अस्तित्वात आहे. त्याचं बिल इतकं भरमसाठ येत आहे कारण का या टोरेंटने रातोरात बॉक्सेस बदली केलेत सगळे आणि लोकांचं आणि माझंही असं म्हणणं आहे की ते बॉक्सेस फास्ट आहेत. स्मार्ट मीटर लावले. स्मार्ट मीटर्स लावले पण त्यांनी लोकांना विश्वासात न घेता रातोरात लोकांचे जुने मीटर्स काढून दिले आणि स्वतःचे मीटर्स लावले आणि त्यामुळे जास्त बिलं येत आहेत आणि लोक परेशान आहेत. त्याचं कुठलाही ऑडिट होत नाही, काही होत नाही. तर आमचं म्हणणं असं आहे की पूर्ण त्या मीटर्सचं ऑडिट करावं आणि लोकांच्या इच्छेनुसार लोकांना जी मीटर्स हवी आहेत ती लावून द्यावीत म्हणजे लोकांना त्याचा त्रास कमी होईल. नाहीतर टोरेंट कंपनीला रामराम सांगावा. आणि तसं प्रकारचं आश्वासन निवडणुकीच्या दरम्यान मंत्रिमंडळातल्या अनेक जणांनी येऊन आमच्याकडे दिलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं. शासनाने असे शासनाला आदेश द्यावेत. ठीक आहे. आता 12:05 नाही थांबा जरा. अनेक सदस्यांना औचित्याचे मुद्दे मांडायचे आहेत. मी कालच सांगितलंय दर दिवशी 1 तास औचित्याचे मुद्दे घेणार आहोत. ज्यांना आज संधी मिळणार नाही त्यांनी उद्या त्यांना दिली जाईल संधी. 12:05 आपण राज्यपालांच्या अभिभाषणावरची चर्चा सुरू करू. 4:05 वाजेपर्यंत आपण ही चर्चा चालू ठेवणार आणि त्यानंतर 101 वरची चर्चा सुरू होईल. अभिमन्यू पवार. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, औसा विधानसभा मतदारसंघ हा पूर्णतः भूकंपग्रस्त गावे समाविष्ट असलेला मतदारसंघ आहे. औसा विधानसभा मतदारसंघात माझ्या आमदार निधीमधून जवळपास 1400 किलोमीटरचे शेतरस्ते, पांढरे रस्ते अतिक्रमण मुक्त करून आपण मातीकाम दवई काम केलेलं आहे. सदरील रस्त्यापैकी 30% रस्ते हे मातोश्री पाणंद रस्त्याअंतर्गत योजनेअंतर्गत मनरेगा अंतर्गत खडीकरण मजबूतीकरणाचे काम हाती घेण्यात आली असून बहुतांशी कामे पूर्ण झाली आहेत. भूकंपग्रस्त पुनर्वसित व नवीन निर्माण केलेल्या वस्तीमध्ये गावातील अंतर्गत रस्ते, नाली बांधकाम आणि मूलभूत कामाचा मोठ्या प्रमाणामध्ये अनुशेष होता. त्यामुळे रोहिओ अंतर्गत 55/5 च्या अंतर्गत जवळपास प्रत्येक गावामध्ये अंतर्गत सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉकचे कामे या निमित्ताने झालेले असणे. सदरील कामाचा निधी मागणीचा प्रस्ताव जिल्हा परिषद लातूर यांच्याकडून आयुक्त रोहिओ मार्फत शासनाकडे सादर होऊनही औसा विधानसभा मतदारसंघातील कामाचा निधी अद्याप उपलब्ध होत नसणे. परिणामी या कामासाठी ग्रामपंचायत स्तरावरील कुशल कामाची देयके प्रलंबित असणे. त्यामुळे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याकडे पूर्ण तगादा असणे. यामुळे शासनाकडून रोहिओ आयुक्त यांच्याकडे देयके प्रलंबित असल्याने आपण या निमित्तानं शासनाला निर्देश करावे की 55/5 च्या अंतर्गत जी काही बिले पेंडिंग आहेत आमच्या जिल्हा परिषद लातूरच्या मार्फत आलेली ही सगळी बिलं तात्काळ देण्यात यावी ही आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. विश्वजित कदम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या या मुद्द्यावरून माझ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील कडेगाव तालुक्यातील हा जो ताकारी योजना ही तिथल्या आमच्या शेतकऱ्यांना एक वरदान देणारी ही योजना आहे. त्या योजनेच्या अंतर्गत देवराष्ट्र, अंबक, मोहिते वडगाव, वांगी या गावांमध्ये जात असणाऱ्या या योजनेअंतर्गत जे बंदिस्त पाईपलाईनचा प्रस्ताव हा पाटबंधारे विभागाने सादर केलेला आहे त्याच्या बाबतीत तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पाणी पुरवठा संस्थांचे आमचे जे शेतकरी आहेत त्या सगळ्यांच्या काही भावना आहेत की बंदिस्त पाईपलाईन केली तर निश्चित स्वरूपात उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस या ताकारी योजनेअंतर्गत हे आवर्तन पाण्याचं सोडलं जातं, सोडल्यानंतर शेतकऱ्यांना पाणी मिळतं, परंतु ज्यावेळेस हे पाणी थांबवलं जातं, आता जे खुले कॅनल आहेत त्यातनं ते पाणी झिरपून या ठिकाणी वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये जात असतं आणि म्हणून विहिरींमधला पाणी साठा हा वाढतो. अध्यक्ष महोदय, बंदिस्त पाईपलाईन केल्यामुळे या ठिकाणी येण्या जाण्याच्या वाटांनाही शेतकऱ्यांना त्यांच्या रानात अडचणी येणार आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचं जे त्यांच्या शेतातला असणाऱ्या ज्या विहिरी आहेत त्यातला पाणी साठा उन्हाळ्याच्या काळात आवर्तन बंद झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत शासनाला ही विनंती आहे की पाटबंधारे विभाग, ताकारी योजनेचे अधिकारी, तिथले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि विशेषतः शेतकरी आणि आम्हा सर्वांची एक संयुक्त बैठक घेऊन पुन्हा याचा सर्वे करून ह्या ठिकाणी बाबतीत शेतकऱ्यांच्या आणि लोकांच्या ज्या भावना आहेत त्यानुसार ही योजना राबवली पाहिजे. तत्पुरतं कुठलीही वेगळी कारवाई होता कामा नये. धन्यवाद अध्यक्ष महोदय. शंकर मांडेकर. महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये बोर, राजगड, मुळशी यांचा समावेश आहे.
त्या ठिकाणी राजगड, तोरणा असे किल्ले आहेत. पूर्वी लोक स्वप्न पाहायची की आपल्याला एकदा तरी राजगडावर जाऊन दर्शन घ्यावं, त्या ठिकाणी वास्तव्याची संधी मिळावी. परंतु आज परिस्थिती अशी आहे, त्या ठिकाणी फक्त वयस्कर लोक राहतात. एकही तरुण त्या ठिकाणी राहायला मग नको म्हणतोय. कारण त्यामागे एक असं आहे की त्या ठिकाणी कुठलीही रोजगाराची संधी उपलब्ध नाहीये. म्हणून माझी आपणास विनंती आहे, त्या ठिकाणी भोर MIDC आणि वेल्ह्यातील गड किल्ल्यांचं संवर्धन आहे, त्याचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. ते जर मार्गी नाही लागले तर भविष्यकाळात भोर, राजगड या ठिकाणी एकही तरुण मुलगा वास्तव्यास राहणार नाही. याचा आपण थोडा विचार करावा. त्याचप्रमाणे माझ्या मुळशी तालुक्यामध्ये MIDC आहे, परंतु त्या ठिकाणी 3रा आणि 4था टप्पा आहे. त्या ठिकाणी आपण MIDC सिक्के टाकलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी कुठलंही काम झालेलं नाही. लोकांना गेले 18 वर्ष झाले त्या ठिकाणी कुठलंही काही काम करता येत नाही. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी लोकवस्ती वाढत असल्याने नागरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. अनेक समस्या वाहतुकीच्या आहेत, त्या समस्या भेडसावत आहेत. तेव्हा आपणास विनंती आहे, त्या ठिकाणी एकतर आपण DP फायनल PMRDचा फायनल करावा, नाहीतर त्या भागासाठी एक सक्षम पर्याय म्हणून जी 7-8 गाव आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरीकरण आहे, त्या ठिकाणी ते मनपामध्ये घ्यावं. याचा ठिकाणी आपण विचार करून प्रथमतः काल शिवनेरी या ठिकाणी स्वराज्य ध्वज उभा करण्याचं जे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांनी आश्वासन दिलं, त्याबद्दल आपला आभार मानत असताना स्वराज्याची राजधानी राजगड असन किंवा ज्या ठिकाणी स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं तोरणागड असन, या ठिकाणी सुद्धा स्वराज्याचा आपले ध्वज उभा करावा अशी या ठिकाणी आपल्याला मी विनंती करतो. धन्यवाद. सना मलिक. Respected Speaker, representing Anushakti Nagar Vidhan Sabha Kshetra, I rise to address a grave issue raised by residents of Govandi East concerning the operation of commercial ready-mix concrete plants located in close proximity of several residential complexes, including Nilkant Gardens, Devnar House, Tridhatu Maurya. These plants have been operating non-stop, resulting in serious environmental and health concerns for more than 50,000 residents around. The key concerns are violations of siting criteria, that is, according to the Maharashtra Pollution Control Board, RMC plants must be situated at least 100 meters apart from the residential zones. And according to the new guidelines that comes on 27 November 2024, the minimum distance of 500 meters is prescribed, violating both the norms. Air and noise pollution, the continuous operation of these plants has resulted in deposition of cement dust across residential areas, leading respiratory and skin diseases, not just in normal human beings, but old age and children too. Health hazard, prolonged exposure to pollution has led to an alarming increase in health complaints, especially among children, elderly, and other vulnerable groups. Local hospitals have reported a significant rise in respiratory illness, and violations of environmental norms are: these plants are in breach of several environmental regulations, including inadequate dust control measures, lack of water sprinkling systems, absence of tree plantation around the perimeters, and various others. Violation of operational hours, like the prescribed time is सकाळी 6 वाजेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपासून, मतलब 6 AM to 6 PM, सनराइज टू सनसेट, ये भी वो उसको भी बाधित कर रहे हैं. एक्सपायर्ड लाइसेंसेज एंड नॉन कंप्लायंस विद रिवाइज्ड गाइडलाइंस, जो 2016 में गाइडलाइंस आई थी और 2024 में आ रही है, उसको बार बार उनका उल्लंघन किया जा रहा है. ये दोनों प्लांट्स का नाम है और उसकी डिटेल्स आप सभी लोगों के सामने रखना चाहूंगी. JSW RMC प्लांट, जिसका प्लॉट डिटेल्स है CTS नंबर 8888-1-12 विलेज देवनार. द प्लॉट एरिया इज 3,700 स्क्वायर मीटर्स. The plant area under consideration is 750 square meters. इसकी starting date है 20th July 2020. The building permit status is expired in March 2024 but operational till date on the locality. The second plant is Relcon RMC plant. Plot details CTS number 74A2 part 74A3C village Devnar. Plot area is 4,700 square meters.
plant under consideration is 977 square meters. The various complaints are, numerous complaints the societies around are facing, complaining is air and noise. The societies affected are Nichan CHS, Nilgand CHS, Satyam Spring CHS, Solaris CHS, Tridhatu Maurya CHS, and Orchid Residency. Key issues and violations these RMC plants are violating are expired permits and ongoing operations, non-compliance with Maharashtra Pollution Control Board revised guidelines, health and environmental impact. Given the clear violations of MPCB guidelines, the expired licenses and continuing operation of these plants despite public health and environmental concerns, I urge the Maharashtra government and concerned authorities to take immediate action. I request that these operations of plants should be ceased immediately, plants with expired license be shut down, and through review of their permits and licenses be conducted to ensure compliance with the revised MPCB guidelines. These actions is crucial to protect the well-beings not just of Govandi East but the entire Mumbai where the pollution is at rise. Thank you. अध्यक्ष महोदय, मी आपल्या परवानगीनं एका गंभीर विषयाकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र व देशात सध्या बेरोजगारी अत्यंत वाढलेली आहे. अध्यक्ष महोदय, ज्यामुळे काही लोक त्याचा फायदा घेत आहेत. त्यातलं एक प्रकरण मी आपल्या नजरेस आणू इच्छितो. अध्यक्ष महोदय, बोकारो पोलाद प्रकल्प झारखंड, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया दिल्ली, स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड, भारत सरकार अशा इतर सरकारी विभागांमध्ये नोकरी लावण्याचे स्वप्न दाखविण्यात आले आहे. यामध्ये महाराष्ट्रातील अनेक बेरोजगार तरुणांची फसवणूक झाली आहे. अध्यक्ष महोदय, 2018 रोजी नागपूर शहर येथील सीताबर्डी येथे राहणारे श्री गोविंद लक्ष्मण चौधरी यांचा मुलगा कुमार अनुप यांची 10 लाखाने फसवणूक झालेली आहे. अध्यक्ष महोदय, सदर प्रकरणी दिनांक 11/4/2023 रोजी सीताबर्डी पोलीस ठाण्यात FIR नोंद करण्यात आली. FIR मध्ये निशिकांत रगतपुरे, तापेश्वर रगतपुरे, वैष्णवी रगतपुरे हे तिन्ही आरोपी राहणार चंद्रमणी नगर नागपूर, राजेश पिल्लई, विवेक कापगाते हे दोन्ही आरोपी राहणार गोंदिया यांचे नाव आहे. अध्यक्ष महोदय, या सर्व आरोपींनी श्री नरेंद्र सिंग तोमर माजी केंद्रीय मंत्री यांच्या नावाने करोडो रुपये घेतले आहेत असं त्या ठिकाणी उल्लेख आहे. अध्यक्ष महोदय, अनुप गोविंद चौधरी यांना पहिले स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया दिल्लीचे नियुक्ती पत्र दिले गेले. नंतर बोकारो पोलाद प्रकल्प झारखंड येथील नियुक्ती पत्र तसेच आय कार्ड सुद्धा देण्यात आले. अध्यक्ष महोदय, हा प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि याच्यामध्ये अनुप चौधरी याने 10 लाख रुपये 2 खाते क्रमांकामध्ये जमा केले. SBI आणि निशिकांत रगतपुरे यांच्या नावे दुसरं खातं ते नरेंद्र सिंग तोमर माजी केंद्रीय मंत्री यांच्या नावाने त्यांच्या खात्यात जमा केलेलं. अध्यक्ष महोदय, या सर्व प्रकरणाची माहिती FIR नंबर 018 CR नंबर 160 मध्ये नमूद आहे. अध्यक्ष महोदय, सदर प्रकरण अत्यंत गंभीर आहे. या प्रकरणात सखोल चौकशी झाली पाहिजे, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. एका मोठ्या व्यक्तीचं नाव यामध्ये गुंतवण्यात आलं. अध्यक्ष महोदय, हा खूप मोठा रॅकेट आहे. महाराष्ट्र, केरळ, राजस्थान, बिहार या राज्यातील लाखो बेरोजगार तरुण तरुणी या रॅकेटमध्ये अडकलेले आहेत. अध्यक्ष महोदय, पोलीस प्रशासन या सर्व प्रकरणी आरोपींना पाठीशी घालत आहे. अध्यक्ष महोदय, पोलीस अधिकारी दोषी असतील तर त्यावर पण गुन्हा दाखल करा. अध्यक्ष महोदय, सीताबर्डी पोलीस विभागानं आरोपी विभागाविरोधात चार्जशीट दाखल अजूनपर्यंत केलेली नाही. अध्यक्ष महोदय, ती तात्काळ दाखल करण्यात यावी आणि या राज्यातील बेरोजगारांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती या प्रसंगी अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी करतो. आता औचित्याच्या मुद्द्याची वेळ आता संपलेली आहे. वरील सदस्यांचे मुद्दे उद्या घेण्यात येतील. राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा दुसरा व शेवटचा दिवस. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावावरील चर्चेचा आज दुसरा व शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसाचे कामकाज लक्षात घेता चर्चेसाठी साधारणपणे एकूण 4 तास उपलब्ध आहेत. आता
चर्चेस सुरुवात करण्यात येत आहे. औचित्याच्या मुद्द्यावर आपल्याला उद्या बोलण्यासाठी संधी मिळेल. श्री रमेश बोरनारे. अध्यक्ष महोदय, आपल्याला उद्या अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल श्री रमेश बोरनारे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल महोदयाने 15वी विधानसभा संपन्न झाल्यानंतर आपल्या अभिभाषणाला सुरुवात करत असताना राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचं अभिनंदन केलं आणि पहिल्या अधिवेशनामध्ये सर्व सदस्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणामध्ये 62 मुद्द्यांचा त्या ठिकाणी समावेश केला. मी सर्व मुद्द्यावरती त्या ठिकाणी चर्चा करणार नाही, परंतु अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये काही ज्या मुद्द्यांचा त्या ठिकाणी समावेश झाला, का गेल्या 2.5 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारने जे जे चांगले निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, कष्टकऱ्यांच्या बाबतीमध्ये, युवकांच्या बाबतीमध्ये, महिलांचं धोरण राबवण्याच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगले निर्णय त्या ठिकाणी घेतले आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये तमाम जनतेने महायुती सरकारचं बहुमत त्या ठिकाणी दिलं आणि म्हणून या राज्यपालांच्या अभिभाषणावरती मी चर्चा करत असताना प्रामुख्याने या ठिकाणी मी सांगेल का यामध्ये सन्माननीय राज्यपाल महोदयांचं मी या ठिकाणी मुद्दाम अभिनंदन करील का हे सरकार जे काही महापुरुष आहे त्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये मग त्या ठिकाणी राजमाता जिजाऊ असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असतील, यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हे सरकार त्या ठिकाणी काम करत. अध्यक्ष महोदय, मी या बाबतीमध्ये प्रामुख्याने हे चौथे जे महिला धोरण या ठिकाणी जाहीर केलं त्याचं स्वागत करत असताना महिलेने फक्त चूल आणि मूल एवढाच विचार त्या ठिकाणी न करता शासनाने अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी महिला धोरण आणलं. त्यामध्ये प्रामुख्याने मी या ठिकाणी एकाच गोष्टीचा प्रामुख्याने या ठिकाणी सांगणार आहे का लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये इतकी गाजली की या लाडक्या बहिणीने खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार प्रामुख्याने त्या ठिकाणी आणण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावला. परंतु अध्यक्ष महोदय, का समोरचे जे विरोधक आहे त्या विरोधकाने सावत्र भावाची वागणूक त्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी दिले. विरोधक कोर्टामध्ये गेले आणि विरोधकांनी सांगितलं का हे जे शासनाच्या तिजोरीमध्ये त्या ठिकाणी पैसे जमा होता या पैशाचा दुरुपयोग होता कामा नये. परंतु त्या ठिकाणी कोर्टाने अत्यंत चांगला निर्णय दिला आणि निर्णय दिल्यानंतर विधानसभा लागली आणि या विधानसभेच्या त्या ठिकाणी फायदा घ्यावा म्हणून विरोधकांनी ठिकाणी बोर्ड लावले का आमच्या लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी 1,500 रुपयामध्ये काही होणार नाही, 3,000 रुपये त्या ठिकाणी दिले पाहिजे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करणार आहे का आपण त्या ठिकाणी विधानसभेच्या अगोदर त्या ठिकाणी 1,500 रुपयाच्या ऐवजी 2,100 रुपये देऊ असं जाहीर केलं. निश्चित आपण 2,100 रुपये
आमच्या लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी द्यावं, या ठिकाणी प्रामुख्याने मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रामुख्याने रोजगारांच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने मी सांगेल आणि या महायुती सरकारचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करील का जवळजवळ युवकांना युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून 1,50,000 प्रशिक्षण देण्याची आपण घोषणा केली. मी सर्व युवकांच्या वतीने मुद्दाम विनंती करणार आहे का आतापर्यंत जवळजवळ 1,19,700 युवकांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी युवा प्रशिक्षणाचा सहभाग नोंदवण्याचं काम त्या ठिकाणी झालं. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने मी सांगेल का या महायुती सरकारचं मी अभिनंदन करील का मागेल त्याला सौर ऊर्जा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. अध्यक्ष महोदय, माझा शेतकरी हवालदिल झाला होता का शेतकऱ्याला त्या ठिकाणी रात्री पाणी भरायला जावं लागत होतं, परंतु या सरकारने सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी पुढे आणला आणि आता निश्चित आमच्या सर्व शेतकऱ्याला खात्री झाली का आम्हाला दिवसा त्या ठिकाणी सौर ऊर्जाच्या आधारे आम्हाला शेतीमध्ये पंप चालू करता येईल, पाणी भरता येईल. प्रामुख्याने ही सुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्याने मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी 3ची मोटर असू द्या, 5ची मोटर असू द्या, 7.5ची मोटर असू द्या, या तिन्ही अश्वशक्तीच्या मोटरीसाठी आपण बळीराजा त्या या माध्यमातून मोफत वीज देण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं. मी आपलं खऱ्या अर्थाने अभिनंदन करीन. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी पोखरा नावाची योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा क्रमांक 2 सुरू करण्याचं महायुती सरकारने त्या ठिकाणी धोरण जाहीर केलं. मी या माध्यमातून सरकारला विनंती करील का आपण लवकरात लवकर हे पोखरा योजना त्या ठिकाणी सुरू करावी आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपल्या शेतीच्या बाबतीमध्ये चांगला हातभार लावण्याचं त्या ठिकाणी काम करावं. परंतु या पोखरा योजनेमध्ये अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून मुद्दाम 2 गोष्टीवरती लक्ष वेधणार आहे. कांदा चाळ असेल, शेततळे असेल, याचा समावेश या टप्पा क्रमांक 2 मध्ये घेण्याची त्या ठिकाणी गरज आहे आणि त्याचा विचार प्रामुख्याने त्या ठिकाणी आपण करावा अशी आपल्या वतीने त्या ठिकाणी शासनाला विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, 3ची मोटर मोफत झाली, 5ची मोटर मोफत झाली, 7.5ची मोटर सुद्धा मोफत त्या ठिकाणी झाली. परंतु अध्यक्ष महोदय, MREGच्या माध्यमातून खूप शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विहिरी खोदून ठेवलेल्या आहे, परंतु आज कोटेशन काढणं बंद झालेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या वतीने मी आपल्या मार्फत विनंती करील का आमच्या शेतकऱ्यांचं कोटेशन त्या ठिकाणी सुरू करावं, या आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने अत्यंत चांगला एक निर्णय घेतला का नदी जोड प्रकल्प त्या ठिकाणी सुरू करण्याच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला. मी मुद्दाम या ठिकाणी सांगेल अध्यक्ष महोदय, माझा वैजापूर विधानसभा मतदारसंघ हा गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी होतो आणि गोदावरी खोरे जर म्हटलं तर तुटीचं खोरं म्हणून त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं खोरं आहे. आणि या तुटीच्या खोऱ्यामध्ये माझ्या वैजापूर गंगापूर तालुक्यासाठी मुकणे, भावली आणि वाकी हे 4 धरणं नाशिकमध्ये त्या ठिकाणी बांधले आणि या 4 धरणावरती जवळजवळ 4.5 TMC पाणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आरक्षण केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे आपल्या मार्फत की 4 TMC पाणी मराठवाड्याचं हक्काचं पाणी आहे. आणि जर नदी जोड प्रकल्प जर त्या ठिकाणी जर झाला आणि या नदी जोड प्रकल्पांच्या अंतर्गत मुकणे धरणारा जर पाणी जर नदी जोड प्रकल्पाचं जर आलं तर आमच्या हक्काचं 4.5 TMC पाणी माझ्या वैजापूर गंगापूर तालुक्याला त्या ठिकाणी मिळेल. आणि म्हणून आपल्या वतीने विनंती करणार आहे का नदी जोड प्रकल्पाला त्या ठिकाणी लवकरात लवकर सुरू करावी. आणि शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय का वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये MREG खूप मोठं गाजलं. MREGचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम केलं. आज जर पंचायत समितीच्या अंतर्गत जर गेलो तर 25,000 कामं त्या ठिकाणी मंजूर झालेले आहे. परंतु काल अचानक त्या ठिकाणी एक नियम त्या ठिकाणी आला केंद्र सरकारच्या वतीने का MREGच्या कामाला ज्या ज्या ठिकाणी वर्क ऑर्डर झाल्या आणि मास्टर निघाले नाही ते काम त्या ठिकाणी बंद करावे. आणि म्हणून आपल्या मार्फत मी शासनाला विनंती करणार आहे, माननीय उपमुख्यमंत्री महोदय साहेब या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब आहे का MREGचे काम लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू करावं एवढी या ठिकाणी मी विनंती करणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय असा आहे का आज
कांद्याच्या शेतकऱ्यांची खूप मोठी हाल चालू आहे. लोकसभेपूर्वी कांद्यावरती 40%, अध्यक्ष महोदय एकच मिनिट घेतो, कांद्यावरती 40% निर्यात शुल्क होतं. लोकसभेनंतर 40%च्या ऐवजी 20% करण्यात आलं. परंतु अध्यक्ष महोदय मी विनंती करील का बाकीच्या देशामध्ये निर्यात शुल्क कांद्याचं 0 त्या ठिकाणी झालं. आणि म्हणून जर आपण आपल्या केंद्र सरकारला जर विनंती केली आणि या कांद्याचं निर्यात शुल्क 20%च्या ऐवजी 0% जर केलं तर आज कांद्याचा भाव इतका मोठा पडला का 5,000-6,000 रुपये विकणारा कांदा 500 रुपयावरतून 500 ते 1,500 रुपयांनी विकला जाऊ लागला. आणि म्हणून हे निर्यात शुल्क 0 करण्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी गरज आहे. एवढंच या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. श्री काशीनाथ दाते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल महोदय यांच्या अभिभाषणावर आणि महाराष्ट्र सरकारच्या अभिनंदन करण्यासाठी खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी उभा आहे. विधानसभा सभागृहातील खऱ्या अर्थानं हे माझे पहिलेच भाषण आहे. काल औचित्याच्या मुद्द्यावर थोडंसं बोललो, परंतु आज माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाली आहे आणि त्यामुळे माझ्या मनामध्ये एक वेगळं समाधान आहे. आजचे भाषण करण्याची संधी ज्यांच्यामुळे मिळाली ते माझ्या पारनेर मतदारसंघातील, पारनेर नगर मतदारसंघातील मतदार व जनतेचे मी सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर माझे नेते माननीय श्री अजित दादा पवार आणि महायुतीचे नेते सर्व नरेंद्रजी मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो. मी माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचू शकलो, त्यामुळे मी माझ्या वडिलांच्या स्मृतीला देखील या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. कोणताही हा व्यक्ती माता पिता व गुरुजनांशिवाय घडू शकत नाही, त्यामुळे मी माझ्या गुरुजनांना देखील वंदन करतो आणि लोकशाहीच्या या मंदिराला व सभागृहाला देखील अभिवादन करून मी माझ्या भाषणाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरुवात करतो. सन्माननीय राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी शासनाचं अभिनंदन करताना जवळपास या महायुतीच्या सरकारनं जे काही लोकाभिमुख असे निर्णय घेतले त्या जवळपास 72 मुद्द्यावर या ठिकाणी त्यांचं अभिभाषण निश्चितपणे झालं. 62 मुद्द्यावर. या 62 मुद्द्यांना मी हात घालणार नाही, परंतु माझ्या मतदारसंघाशी ज्या ज्या मुद्द्यांच्या माध्यमातून संदर्भ येतो, संबंध येतो, त्याच मुद्द्यावर मी थोडंसं या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. खऱ्या अर्थानं औद्योगिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र राज्य हे आज देशामध्ये अग्रेसर आहे आणि 14% अधिक देशांतर्गत उत्पादनामध्ये महाराष्ट्राची आज खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भर पडलेली आहे. जागतिक गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये देखील, परकीय गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये देखील गतवर्षीच्या मानाने यावर्षी जवळपास 90% गुंतवणुकीचं प्रमाण गेलं आहे. आणि मग हे गुंतवणुकीच्या किंवा या उद्योगाच्या संदर्भात बोलत असताना माझा पारनेर नगर जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं सुपाही MIDC या ठिकाणी येते. रांजणगाव आणि कारेगावच्या MIDC नंतर, चाकणच्या MIDC नंतर खऱ्या अर्थानं पुण्यापासून जवळच्या अंतरावर जे असेल आणि अतिशय मध्यवर्ती ठिकाणी जे असेल ते आमची सुपा MIDC आहे. आणि मग सुपा MIDC मध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय उद्योग त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आलेले आहेत. परंतु गेल्या काही वर्षामध्ये या MIDC मध्ये स्थानिकांना रोजगार दिला जात नाही. परप्रांतीयांची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनाच खऱ्या अर्थानं रोजगार दिला जातोय. एक वेगळ्या प्रकारचं दहशतीचं वातावरण त्या कंपन्यांच्या भोवती त्या ठिकाणी केलं जात आहे आणि त्याचा दुष्परिणाम उद्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी अतिशय चांगल्या कंपन्या जर येणार असतील तर त्या विचार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ते सगळं हे जे वातावरण आहे हे सुधारलं पाहिजे. त्या MIDCच्या भागामध्ये शांतता राहिली पाहिजे की जेणेकरून त्या सुपा MIDC मध्ये आणखी नवनवीन उद्योग त्या ठिकाणी येतील, कारण खूप मोठ्या प्रमाणावर तिथे
इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सुविधा उपलब्ध आहेत आणि मोठ्या प्रमाणावर जमीन देखील उपलब्ध आहे. आणि म्हणून स्थानिकांना त्या ठिकाणी आश्वासित केलं होतं, ज्यांची जमीन MIDC मध्ये संपादित केली त्यांच्या कुटुंबातल्या एका तरी व्यक्तीला त्या ठिकाणी त्या MIDC मध्ये नोकरी दिली जावी. थोडंसं अजून साहेब. आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा या बाबतीमध्ये मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने या ठिकाणी 7480 किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केल्याचं या अभिभाषणामध्ये आलेलं आहे. जितकं मोठे रस्ते करणं गरजेचं आहे तेवढंच खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामधल्या जे खेड्यापाड्यामध्ये पोहोचणारे जे रस्ते आहेत ते देखील रस्ते चांगल्या प्रमाणावर झाले पाहिजेत. विशेषतः पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, याच्यामध्ये दरवर्षी फक्त 25-30 किलोमीटरचा समावेश या ठिकाणी आपल्याला करता येतोय. आणि याची व्याप्ती खऱ्या अर्थानं वाढली तर निश्चितपणे 1000 लोकसंख्येच्या आतले 500 लोकसंख्येचे जी गावं खेडी आहेत ते खेडी देखील आपल्याला या चांगल्या रस्त्याने जोडता येतील. याच्यासाठी माझ्या मतदारसंघामध्ये असं भौगोलिक परिस्थिती असल्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी देखील फार मोठा स्कोप त्या कामासाठी आहे आणि म्हणून त्याच्यात देखील सहकार्य होण्याची गरज आहे. आज या ठिकाणी शासनाने वैनगंगा, नळगंगा, नार पार, गिरणा, दमनगंगा, एकदरे, गोदावरी ह्या नद्या जोडण्याचा प्रकल्प हाती घेतला आहे. पश्चिम घाटावरचं पाणी जे वाहून जाते ते अडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला आहे. माझ्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती अशी, अर्धा मतदारसंघ नगर आणि पारनेरचा मतदारसंघ गोदावरी खोऱ्यामध्ये त्याचं पाणलोट क्षेत्र आहे आणि अर्ध कुकडी क्षेत्रामध्ये आणि मुळा क्षेत्रामध्ये. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला गोदावरी खोऱ्यामध्ये नवीन कुठल्याही प्रकारचा प्रकल्प घेता येत नाही, छोटासा बंधारा देखील नव्यानं घेता येत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी अत्यंत लोकांची त्या पाण्याची गैरसोय निश्चितपणे आहे. म्हणून जे पश्चिम घाटावरचं पाणी आपल्याकडे वळवल्यानंतर जी पाण्याची उपलब्धता तयार होते त्याच्या माध्यमातून आमच्या पठार भागातील गेली 2 TMC पाण्याचा जो प्रश्न आहे तो गेली 15 वर्षे मी ऐकतो, त्याला पूर्ण मूर्त स्वरूप येत नाही, तो त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पुढली कार्यवाही होत नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये देखील कारवाई होण्याची गरज आहे पठार भागाला, कारण दुष्काळी तालुका आहे पठार भागावर. आम्हाला त्या 2 TMC पाणी कुकडे प्रकल्पातून मिळालं पाहिजे, याच्यासाठी देखील आमच्या मतदारसंघाची मागणी आहे. जलयुक्त शिवार योजना खरं म्हणजे फडणवीस साहेबांच्या काळामध्ये चालू झाली. त्या योजनेची खऱ्या अर्थानं साहेब फक्त 2 मिनिटं. नमिता मुंदडा. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी त्या जलयुक्त शिवार योजना देखील भविष्यामध्ये चालू होण्याची गरज आहे. नवीन वीज जोडणीच्या बाबतीमध्ये आज नवीन वीज जोडणी बंद केली. 24 तास लाईट देण्याचं किंवा दिवसा लाईट देण्याचं आपण मान्य केलं, परंतु आमच्या मतदारसंघामध्ये अजूनही दिवसा लाईट त्या ठिकाणी येत नाही. रात्रीचं पाणी भरायला जाताना बिबट्यांचा त्या ठिकाणी धोका आम्हाला निश्चित आमच्या शेतकऱ्यांना आहे. आणि म्हणून त्या दिवसा लाईट देण्याच्या मुद्द्यावर देखील त्या ठिकाणी निर्णय व्हावा. अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज राज्यपालाच्या अभिभाषणावरती बोलण्यासाठी मी आपल्या समोर इकडे उभी आहे. मी या सरकारचे अभिनंदन करते की त्यांनी कोल्हापूर सारख्या जिल्ह्यामध्ये, बुलढाणा सारख्या जिल्ह्यामध्ये व रायगड जिल्ह्यामध्ये होमिओपॅथिक कॉलेज व योगा कॉलेज हे सुरू करण्याचा निर्णय घेतला. अध्यक्ष महोदय, मी ज्या भागाचे लोकप्रतिनिधी आहे त्या भागामध्ये एशिया खंडातलं सर्वात मोठं ग्रामीण रुग्णालय आहे, तिकडे मेडिकल कॉलेज आहे. माझ्या सरकारला मी विनंती राहील की या माध्यमातून अंबाजोगाई सारख्या मराठवाड्यातील ठिकाणी आपण नॅचरोपॅथी व होमिओपॅथी या कॉलेजची जर सुरुवात करता आली तर नक्कीच आपल्या अनेक ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत या माध्यमातून शिक्षणासाठी त्यांची चांगली उपलब्धता राहील. अध्यक्ष महोदय, मी आपल्या सरकारचे अभिनंदन करते की सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विमेन स्टार्टअप स्कीम ही सुरू केलेली आहे. या माध्यमातून महिलांना आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी जवळपास 25 लाख रुपयापर्यंत गव्हर्नमेंट त्यांना मदत करते. अध्यक्ष महोदय, सरकारला माझी विनंती राहील की अशा अनेक सारे स्कीम असतात ज्यांना महिलांना या स्कीम बद्दल कल्पना नसते. अध्यक्ष महोदय, लोकप्रतिनिधी होण्याच्या आधी मी स्वतः आर्किटेक्ट म्हणून माझा व्यवसाय सुद्धा चालवलेला, 5 वर्ष माझी फर्म चालली. त्या काळामध्ये सुद्धा मला अनुभव आला की अशा जे स्कीम्स आहेत महिलांसाठी त्याची खरंच महिलांना कल्पना नसते. म्हणून मी आपल्या सरकारच्या माध्यमातून जबाबदारी मी समजते की ग्रामीण भागातील व शहरी भागातील जे महिला आहेत त्यांच्यासाठी या स्कीम्स जे वेगवेगळे आहेत
त्याच्यासाठी स्पेसिफिक कुठले तरी गाईडलाईन्स काय आहेत, अवेअरनेस कॅम्प्स असे घ्यायला पाहिजे, ज्याच्याने महिलांना म्हणजे बचत गटाच्या महिला असतील नाही तर इंडिव्हिज्युअल लेवलवरती सुद्धा ज्या महिला असतील त्यांना कुठल्या पद्धतीने या स्कीम सांगता येतील तर नक्कीच आपल्याला खूप साऱ्या महिलांना ह्या पद्धतीने मदत करता येईल. अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने महाराष्ट्र टुरिझम पॉलिसी 2024च्या माध्यमातून जवळपास 10 वर्षांमध्ये 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूकचा निर्णय इथे घेतलेला आहे. त्याचं मी अभिनंदन करते. हा निर्णय नक्कीच चांगला आहे, पण अध्यक्ष महोदय मला इकडे सांगायचं आहे की अंबाजोगाईच्या भागामध्ये सुद्धा बरेच सारे निसर्गरम्य ठिकाण आहेत. अध्यक्ष महोदय, आई योगेशी देवी मंदिर हे सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या अंबाजोगाई शहरातलं आहे. तिकडे वेगळे वेगळे मोठ्या व्हॅलीज असतील, परिसरामध्ये मोठे डेव्हलपमेंट पॉइंट्स आहेत. तर मला अध्यक्ष महोदय यामार्फत आपल्याला विनंती करायची आहे की अंबाजोगाई शहरामध्ये सुद्धा कुठल्या पद्धतीने टुरिझम मार्फत कुठले डेव्हलपमेंटल पॉइंट्सवरती आपल्याला इन्व्हेस्टमेंट करता आली तर नक्कीच माझ्यापासून या सरकारला ही अपेक्षा राहील. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणात दिसून येतं की सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये सिंचनाचे खूप सारे प्रोजेक्ट या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. मी मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातून असलेल्या तिकडे या प्रतिनिधीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये खूप साऱ्या फिजिबल साईट्स आहेत आणि इरिगेशन प्रोजेक्ट्स हे खूप सारे आमच्या मराठवाड्याच्या भागामध्ये होऊ शकतात. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात अनेक ऊसतोडीसाठी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये लोक जातात, बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा लोक जातात. नक्कीच भविष्यामध्ये जर असे प्रोजेक्ट माझ्या मतदारसंघात होऊ शकले तर लोक जिल्ह्यातच शेती करतील आणि त्यांचे उत्पन्न नक्की वाढेल. म्हणून मला आपल्याला इकडे सरकारचे सिंचनाच्या प्रकल्पाबाबतीत माझ्या मतदारसंघातले प्रश्न सोडवावे ही माझी एक विनंती आहे. नदी जोड जो सारखा प्रकल्प किंवा मराठवाडा वॉटर ग्रिड हा जो प्रोजेक्ट आहे हा आपल्या या महायुती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. तर मराठवाडा वॉटर ग्रिड प्रोजेक्ट आपण जर राबवला तर नक्कीच आमच्या दुर्गम असणाऱ्या मराठवाड्यातील अनेक प्रोजेक्टला पाणी येईल आणि आमचा शेतकरी हा भविष्यामध्ये शेतीच्या माध्यमातून चांगलं उत्पन्न घेऊ शकेल. या माध्यमातून सरकारला मी मागणी करते की नदी जोड सारखा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प व मराठवाडा वॉटर ग्रिड प्रोजेक्ट प्राधान्य कामे पूर्ण करावी आणि मला माहिती आहे की महायुती सरकार हे नक्की हे करेल. अध्यक्ष महोदय, मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानते की त्यांनी ऊर्जा मंत्री असताना माझ्या मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी 132 kVA सबस्टेशन्स व 33 kV सबस्टेशन मंजुरी दिली. त्याचबरोबर त्यांनी दूरदृष्टी ठेवून RDSSची फीडर सेपरेशनची जी योजना आहे ही सुद्धा अनेक गावांमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये चालू आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून मागील त्याला सौर पंप देणं हे सुद्धा काम होत आहे. फार मोठ्या प्रमाणावर या सोलार पंपाचा सुद्धा उपयोग आपल्या किंवा लाभ शेतकऱ्यांना सौर पंप ठिकाणी देण्याचं काम सुद्धा करत आहे. जिकडे खूप सारे एक्झिस्टिंग 33 एकच मिनिट अध्यक्ष महोदय, तर मला आपल्याला फक्त एवढी विनंती करायची की जे ऊर्जाचे कामं माझ्या मतदारसंघात होत आहे त्यांना प्रायोरिटी मिळावी आणि सगळे कामं पूर्ण होईपर्यंत त्यांना इनफ बजेट मिळावं हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातली केस शहर जे आहे तिकडे लोकसंख्या मोठी आहे. अध्यक्ष महोदय, तिकडे बाजारपेठ आहे, तिकडे नगर पंचायत असल्याने निधीची कमतरता आहे. म्हणून आपल्याला शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, म्हणून आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की आपल्याला केस जे नगर पंचायत आहे त्याला नगरपालिकाचा दर्जा द्यावा व नेकनूर जे शहर आहे त्याला जे ग्रामपंचायत आहे त्याला नगरपंचायतचा सुद्धा दर्जा मिळावा. एवढंच बोलून मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे. मला बोलायला संधी दिली ह्याच्यासाठी मनापासून अध्यक्ष महोदय आपले आभार. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मैं आपका धन्यवाद देता हूं कि आपने मुझको अनुमति दी. अध्यक्ष महोदय, मैं महामहिम राज्यपाल के भाषण के ऊपर अपने विचार रखने के लिए आपके सामने उपस्थित हूं. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल ने जो अपना बात रखी उसके सामने इस स्पीच के अंदर तकरीबन 62 मुद्दे उन्होंने रखे हैं, मगर इसमें मुंबई का नाम सिर्फ 2 मरतबा आया. अध्यक्ष महोदय, पूरे भाषण के अंदर मुंबई का नाम सिर्फ 2 मरतबा आया. मुंबई को दुर्लक्ष करने का काम इस सरकार के माध्यम से हो रहा है, ये मैं आपके सामने कहना चाहता हूं. अध्यक्ष महोदय, मुंबई के अंदर खास करके जो पुलिस है वो 24 घंटा काम करके हमारी सेवा करती है, हमारे काम करती है. अध्यक्ष महोदय, मुंबई के पुलिस के हाउसिंग का मैटर बहुत ही प्रलंबित है.
पुलिस वालों को, खास करके कांस्टेबल है, सब इंस्पेक्टर, उनको परमानेंट हाउसिंग देना चाहिए। ये मुद्दे को इस सभागृह के अंदर कई मर्तबा उठाया गया है। अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से इस सरकार से मांग करना चाहता हूं कि आने वाले दिनों में मुंबई पुलिस के कांस्टेबल्स को, पाटिल को, मुंबई पुलिस के इंस्पेक्टर को फ्री हाउसिंग पॉलिसी के अंदर घर मिलना चाहिए। खास करके मेरे मतदार संघ में BIT के अंदर जो रीडेवलपमेंट का प्रोसेस चल रहा है, उसके अंदर सभी जो पुलिस के लोग हैं हमारे, उनको जो पॉलिसी तय हुई है 15 लाख रुपया दे करके घर देने का, उस पॉलिसी के अंदर BIT के अंदर रहने वाले हर पुलिस अधिकारी को वो घर मिलना चाहिए। उसके साथ साथ में मांडवी में, MT में, डोंगरी में, नागपाड़ा में, इमामबाड़ा में भी जो पुलिस क्वार्टर्स है, उसके अंदर भी रीडेवलपमेंट करके उनको फ्री हाउसिंग का घर देना चाहिए। अध्यक्ष महोदय, मुंबई के अंदर जो सफाई कामगार है, उसका जो लाड बागे समिति है, उसका एक सिफारिश था कि जो सफाई कामगार के लोग हैं उनको फ्री में घर देना चाहिए। अध्यक्ष महोदय, कोई भी वक्त, यहाँ तक कि कोरोना के काल में भी सफाई कामगार एक भी दिन घर में नहीं बैठा और हमारी सेवा के अंदर उपलब्ध था। मुंबई के अंदर सफाई कामगार को लाड पागे समिति की जो सिफारिश है कि जिसका 25 साल का सर्विस है, उनको फ्री हाउसिंग मिलना चाहिए। मेरी आपके द्वारा इस सरकार से रिक्वेस्ट है कि जल्द से जल्द वो जो लाड पागे समिति की सिफारिश है उसको मंजूर करना चाहिए और वो सफाई कामगारों को घर मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय, मेरे मतदार संघ में एक ITI कॉलेज बना है, जिसका जब उसका फाउंडेशन सेरेमनी हो रहा था, जब पायाविधि हो रहा था, जब उसके मुख्यमंत्री और लगातार उसके बाद में सभी मुख्यमंत्री ने और माइनॉरिटी अफेयर मिनिस्ट्री ने ये आश्वासन दिया था, वहाँ पे एक प्ले कार्ड भी लगा हुआ है कि उस ITI का नाम हाजी अब्दुर्रहमान शाह बाबा के नाम पे रखा जाएगा, जो एक सूफी संत है जिसका 100 साल से ज्यादा का इतिहास है। आज कुछ बात सामने आ रही है कि उसका नाम डॉक्टर APJ अब्दुल कलाम के नाम पे रखना चाहते हैं। बड़ा सम्मान है, बड़े आदर से हम उनका नाम लेते हैं, मगर जो निर्णय सरकार ने लिया था और लोगों की भावना, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, पारसी, क्रिश्चियन, सब वहाँ पर उस सूफी संत के वहाँ आते हैं, सबकी श्रद्धा है, सबका वहाँ पे विश्वास है। तो मेरी आपसे अनुरोध है कि जल्द से जल्द सरकार ने उस ITI का नाम हाजी अब्दुर्रहमान शाह बाबा ITI के नाम से रखना चाहिए। अध्यक्ष महोदय, मुंबई एक भाषण के अंदर जो एक बात हमको देखने मिली है कि मुंबई के अंदर तकरीबन 16,000 डिलेबर्ड बिल्डिंग है। 16,000 बिल्डिंगों के लिए फंड देने की बात, रिपेयर करने की बात इस भाषण में कहीं पर नहीं आती है। अध्यक्ष महोदय, मेरी आपसे निवेदन है कि सरकार ने मुंबई सिटी के अंदर और उपमहानगर के अंदर जो 16,000 डेवलप्ड बिल्डिंग है, उसको मुंबई के, बार बार योगेश सागर जी यहाँ पर आई नहीं, मगर वो बात कहते हैं कि उपनगर के अंदर भी जो डेवलप्ड बिल्डिंग है उसका भी माडा के थ्रू रिपेयर होना चाहिए। मगर आइलैंड सिटी के अंदर जो 16,000 बिल्डिंग है, अध्यक्ष महोदय, माडा को पर्याप्त मात्रा में उसका फंड देना चाहिए ताकि इन बिल्डिंगों का रिपेयर हो और उसके अंदर होने वाला भ्रष्टाचार पे भी रोक लगाने की बहुत बड़ी जरूरत है। अध्यक्ष महोदय, बिल्डिंग गिरती है, लोग मरते हैं। पिछले सप्ताह में मेरे एरिया में एक बिल्डिंग गिर गई। ये अच्छा हुआ कि कोई जान हानि नहीं हो, बहुत बड़ी माल हानि हो गई है। तो मेरा आपसे निवेदन है कि सरकार ने इन 16,000 को बिल्डिंग के जो सेस बिल्डिंग है उनको इमीडिएटली रिपेयर के लिए फंड देना चाहिए। और अध्यक्ष महोदय, 16,000 बिल्डिंग रिपेयर करते हुए हमको एक बात ध्यान रखना चाहिए कि मुंबई के अंदर, खास करके दक्षिण मुंबई के अंदर, वो मुंबा देवी हो, कोलाबा हो, भाईकाला हो, शिवड़ी हो, वर्ली हो, मलबारी लो, ये पुरानी आबादी है, प्लान्स यहाँ पर बिल्डिंगें नहीं बनी है। तो क्लस्टर रीडेवलपमेंट जो है उस पॉलिसी को ऊपर प्राधान्य देना चाहिए। आज मेरे मतदार संघ में SBUT जो भिंडी भैया रीडेवलपमेंट के नाम से जाना जाता है। अध्यक्ष महोदय, कांग्रेस का पहला वक्ता हूँ, कल भी कुछ बोले नहीं, आज पहली मरतबा बोल रहे, सिर्फ 4.5 मिनट हुआ है मुझको बोलते हुए। थोड़ा सा वक्त दीजिए, बहुत थोड़े लोग हैं यहाँ पर। अध्यक्ष महोदय, थोड़ा सा वक्त दीजिए। हमारे तरफ भी आपने इतना अच्छा शेर पढ़ा था, तो उसकी शेर के हमको भी थोड़ा सा ध्यान दीजिए अध्यक्ष महोदय। जी आशीष भाई। अध्यक्ष महोदय, जो क्लस्टर रीडेवलपमेंट का जो बात है, कमाटीपुरा का क्लस्टर रीडेवलपमेंट के अंदर सरकार ने, हमने सरकार को, जो कमाटीपुरा विकास समिति है उसने सरकार को माडा को अपॉइंट करने बोला था, सरकार ने माडा को अपॉइंट की और उसके बाद में प्रोजेक्ट मैनेजमेंट कंसल्टेंट अपॉइंट होने के बाद में DPR रेडी है, उसका टेंडर कॉल करने आया। मेरी आपसे गुजारिश है कि इतना बड़ा रीडेवलपमेंट का प्रोग्राम मुंबई के अंदर नहीं है, इंडिया में नहीं है, पूरे एशिया में नहीं है। कमाटीपुरा का रीडेवलपमेंट का प्रोजेक्ट का इमीडिएटली टेंडर कॉल करके उसको शुरू करना चाहिए और उसकी लाइंस पे जो दूसरे, जो बहुत गुंजान बस्ती वाली आबादी है,
उसके अंदर भी क्लस्टर रिडेवलपमेंट होना चाहिए। डोंगरी में होना चाहिए, कुमारवाड़ा में होना चाहिए, गोगारी मोहल्ला और नागपाड़ा जैसे जो गुंजान आबादी है, जहाँ बहुत ही पुरानी जर्जर इमारतें, यहाँ पर भी गवर्नमेंट को क्लस्टर रिडेवलपमेंट की पॉलिसी लाके इसको रिडेवलप करना चाहिए। अध्यक्ष महोदय, एक इम्पॉर्टेंट इश्यूज है, बहुत बड़ा मुद्दा है कि पिछले दिनों में मुंबई के अंदर स्मार्ट मीटर लगाए गए। लोगों की मर्जी के बगैर, लोगों की परमिशन के बगैर वो इलेक्ट्रिक के स्मार्ट मीटर लगे। जिस व्यक्ति को 500, 700, 800 रुपए का बिल आ रहा था, आज उसको 5-5 हजार रुपए का बिल मुंबई सिटी में इलेक्ट्रिक का आ रहा है। लोग वो पैसा भर नहीं पा रहे। देवेंद्र फडणवीस जी ने पिछले मर्तबा उसको रोक लगाई थी कि नए स्मार्ट मीटर नहीं लगेंगे, मगर जो पुराने स्मार्ट मीटर लग गए, लोग इलेक्ट्रिक का बिल भर नहीं रहे, लोगों की बिजली कट रही। मेरे आपके माध्यम से सरकार से निवेदन है कि जो स्मार्ट मीटर लगाएंगे तो उसको निकाल के पुराने मीटर लगाने चाहिए। और ये जो लोगों को हजारों रुपए का जो आम है, टैक्सी चलाने वाले, ऑटो रिक्शा चलाने वाले, मजदूरी करने वाले, छोटी छोटी नौकरी करने वाले जो 10, 15, 20 हजार रुपये कमाते, उसको अगर 3-3 हजार, 4-4 हजार का बिल आएगा, उनका जीना हराम हो जाएगा। अध्यक्ष महोदय, मेरी आपसे रिक्वेस्ट है कि इमीडिएटली वो स्मार्ट मीटर को हटाना चाहिए। अध्यक्ष महोदय, आखिरी मुद्दा लेके मैं अपनी बात खत्म करता हूँ। अध्यक्ष महोदय, दक्षिण मुंबई के अंदर बहुत सारी बिल्डिंग 33/7 में रीडेवलप हुई है। मंगेश कुडालकर, एक ही मिनट अध्यक्ष महोदय, 30 सेकंड में खत्म कर रहा हूँ, 30 सेकंड। बहुत सारी बिल्डिंग है 33/7 में रीडेवलप हुई है अध्यक्ष महोदय, उसको ओसी नहीं है। एक पॉलिसी लाई जाए कि उसको लीगलाइज करके उन बिल्डिंगों को ओसी देना चाहिए, और जहां पे पार्किंग और रेफ्यूज फ्लोर के अंदर बिल्डर ने घर भेजा, उसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। मंगेश कुडालकर, चंद्रकांत सोनवणे, श्री दिलीप लांडे, श्री अमोल चिमणराव पाटील, श्री सुहास अनिल बाबर, श्री चंद्रदीप नरके, कोण? आपण आपलं नाव सांगा आणि नाव सांगा आपलं. बटन दाबा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करतो. मी आपलं नाव आपण ज्ञानेश्वर माऊली कटके. सन्माननीय अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल महोदयांच्या भाषणावर चर्चेसाठी मी सहभाग घेत आहे. प्रथमतः देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, नामदार उपमुख्यमंत्री श्रीमान आल्यानंतर आपण बोला. श्री अमोल चिमणराव पाटील, श्री सुहास अनिल बाबर, श्री चंद्रदीप नरके, डॉक्टर बालाजी किणीकर, श्री हिकमत उढान, श्रीमती मंजुळाताई गावित, श्री अमशा पाडवी, श्री बाबूराव कदम कोहळीकर, श्री संतोष बांगर, श्री विठ्ठलराव वकीलराव लंघे, श्री अशोक धर्मराज पाटील, श्री राजेंद्र पाटील यड्रावकर, श्री किशोर अप्पा पाटील, श्री नरेंद्र भोंडेकर, श्री अमोल खताळ, श्री राजकुमार बडोले, श्री जयंत पाटील, मी पॉइंट ऑफ आपल्या मनातलं सर्व जाणतो मी. मी जितेंद्रजी आव्हाड. नाही, एक मिनिट. अहो, आता असं आहे, जितेंद्र आव्हाड. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
असं एक झालेलं आहे की भास्कर जाधव प्रत्येक गोष्टीत काही ना काहीतरी टेक्निकल मुद्दा उपस्थित करतो म्हणून मी बऱ्याच वेळेला गप्प बसतो. पण सभागृहामध्ये एक गंभीर विषय मी लक्षात आणून देतो. अध्यक्ष महोदय, मी आजचा ऑर्डर ऑफ डे वाचला आणि त्या ऑर्डर ऑफ डे मध्ये 293चा प्रस्ताव वाचला. मी जाणार आहे आता वरती याच्यामध्ये आशिषजी, त्या 293च्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांची नावं टाकलेली आहेत त्यातले बरेचसे सदस्य माझ्या माहितीप्रमाणे सभागृहात आलेलेच नाहीत. तुम्ही इकडे पाहून बोला. बरं, आपल्याकडे पाहतो. आपली टोपी बी मला लय आवडते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून 293चा प्रस्ताव मी बारकाईने वाचत होतो. प्रत्येक गोष्ट माझ्या पद्धतीने मी वाचत असतो. मी जाणार आहे वरती ज्या ठिकाणी हजेरीपट, आता इथं 5वा 6वा माळा नाही, इथं कितव्या माळ्यावर आहे मला माहित नाही, तिथं हजेरीपट मी चेक करणार आहे की जे सदस्य सभागृहामध्ये आलेलेच नाही माझ्या माहितीप्रमाणे त्यांची नावं 293वर आली कशी, त्यांच्या नावाच्या सह्या केलं कोणी, हे सुद्धा बघितलं पाहिजे. एक, आता सुद्धा आपण लगातार 23 नावं वाचलीत. आकडा चुकत असेल, ती 23 नावं वाचलीत, त्यातला एकही सदस्य हजर नाही. त्यांनी त्यांची नावं दिली होती का ही खात्री करायला हवी. एक, ओ मॅडम जरा थांबा, हो तुम्ही ऐका जरा, तळेकर मॅडम जरा ऐका. हिरवी तुम्ही खूप चांगले असता, पण नको तर तिथं त्यांना मार्गदर्शन नका करू, आम्ही काही भांडत नाही आहोत. आणि म्हणून त्यांची नावं असोत नसोत त्यांच्या प्रतिनिधी दिली असतील, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही. प्रस्तावावरच्या नावावर मला म्हणायचं आहे. पण माझी एकच सूचना आहे अध्यक्ष महोदय, ज्यांची नावं पुकारलीत आणि त्या आता जागेवर नाहीत, आता आपण पुढच्या सदस्यांची नावं पुकारावी. पण अशी एक प्रथा पडली की नाव पुकारतो त्यावेळेला सदस्य हजर नाही, नंतर येतो आणि म्हणतो माझं नाव आहे, आणि जो कोणी चेअरपर्सन असतो त्यांना वेळ देतो. आणि म्हणून त्यांना वेळ न देता याच्या पुढच्या सदस्यांना त्यांची वेळ द्यावी, हा माझा त्या ठिकाणी सूचना आहे. श्री राजकुमार बडोले. रामभाऊ. हा, दोन मिनिट अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव यांनी काही मुद्दे मांडले. मुळामध्ये हा 293चा प्रस्ताव, आता माझं स्वतःचं नाव आहे, मी आहे उपस्थित. आता भास्कररावांनी ती सगळी नावं तपासलेत का? उगाच माध्यमांपुढे चुकीची माहिती जावी म्हणून अशा पद्धतीने मुद्दा उपस्थित करून सत्ताधारी पक्षाचे आमदार सभागृहात उपस्थित नाही अशा प्रकारची चुकीची माहिती महाराष्ट्र जनतेला दिशाभूल करायचं का तुम्हाला? कशासाठी नाही, एक मिनिट, माझं झालं नाही पूर्ण. आणि दुसरा विषय, सभागृहामध्ये नाही, एक मिनिट थांबा. नाही, एक मिनिट. भास्करराव, तुम्ही असं म्हणालाय की नाव नाहीत, तुम्ही ती सगळी नाव तपासलीत का? निम्म्यापेक्षा जास्त लोक इथे आहेत. नंबर टू नाही, अध्यक्ष मध्ये माझं झालं नाही. नंबर 2, सभागृहामध्ये अनेकदा असं होतं. ओ वडेट्टीवार साहेब 2 मिनिटं ऐका. ओ वडेट्टीवार साहेब, माझं संपलं नाही, ऐकू बोलू द्या मला. सभागृहामध्ये काही पहिली वेळ आहे? एखाद्याचं नाव घेतलं तो सदस्य हजर नाही, ही पहिली वेळ आहे का? तर त्याच्यामुळे भास्करराव पूर्णपणे सभागृहाची दिशाभूल करतात. 293च्या प्रस्तावावर ज्यांची नावं आहेत, निम्म्यापेक्षा जास्त सभागृह सदस्य आता या क्षणाला सभागृहात उपस्थित आहेत. कदम, मला तुमच्या लोकांची कीव करावीशी वाटते. एवढ्या करता सभागृहामध्ये 293 प्रस्तावावर चर्चाच नाहीये. मी काय काढलं ते समजून घ्या. तुमच्या डोक्याच्या वरून जात आहे कधी कधी मी जे मुद्दे मांडतो ते तुमच्या डोक्याच्या वरून जातं, त्याला माझा दोष नाहीये. मी काय बोललो? 293चा प्रस्ताव आहे चालू का सभागृहात? सभागृहामध्ये राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर चर्चा सुरू आहे. अहो 293च्या मी आता सभागृहाला नम्रपणे एक सांगतो आशिषजी, आत्ताच्या आत्ता मी हजेरीपट जाऊन बघणार आणि त्या दिवशी प्रस्ताव आला, त्या दिवशी नावं नसलेल्या सदस्य हजर नसलेल्या सदस्यांची नावं जर आली तर मी सभागृहासमोर उघड करणार. मी अतिशय सौम्यपणे हा मुद्दा घेतला होता. माहिती घ्यायची नाही, बाहेर नाही यायचं आणि कधी पण माझ्या विरोधात उभं राहायचं. काय चाललंय अध्यक्ष महोदय? आपल्या मी काय राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा सुरू आहे. यामध्ये आता पुढचं नाव जे आहेत, आपल्या प्रतोदाकडून आलेली नावं आहेत. श्री सचिन पाटील. अध्यक्ष महोदय, बसा. अध्यक्ष महोदय, वडेट्टीवार बसा, मी देतो बसा. अध्यक्ष महोदय, मी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून
सन्माननीय भास्करराव जाधव, कालिदासजी एक मिनिट, कालिदासजी एक मिनिट. अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्करराव जाधव यांनी या सभागृहामध्ये 2 महत्वाचे मुद्दे उपस्थित केले. तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी पॉइंट ऑफ प्रोसिजरवर ते मुद्दे उपस्थित केले आणि त्याच्यावर त्यांच्या अधिकारांप्रमाणे त्यांनी 2 गोष्टी दाखवल्या. विषय सभागृहासमोर राज्यपालांच्या अभिभाषणाचा होता. आपण स्वतः ज्या पद्धतीने एक पक्ष या पद्धतीने आपण सर्क्युलर नॉर्मली प्रथा परंपरेप्रमाणे जातो, रोटेशन प्रमाणे आपण करतो. या पद्धतीने शिवसेना पक्षाच्या सदस्यांचा संधी असल्यामुळे आपण त्या पक्षाच्या सन्माननीय सदस्यांचं नाव जे आपल्याकडे त्यांच्या पक्षाच्या प्रतोदाकडून, मुख्य प्रतोदाकडून आलं असेल त्या पद्धतीने ती नावं आपण पुकारत गेलात. जे रामभाऊ कदम म्हणाले ते काही चुकीचं नाही की असं पहिल्यांदा काही घडलेलं नाही की एखादा सदस्य त्यावेळेला सभागृहात नाही तर त्याच्या पुढचा नंबर त्या पक्षाच्या सदस्याचा जो असतो तो आपण घेतलात, तो नसेल तिसरा घेतलात. हो, हे खरं आहे की प्रोसिजर प्रमाणे आपण ते केलं. आता एकाच वेळेला कदाचित त्या पक्षाच्या सदस्यांची बैठक असेल, जेवण असेल, मला माहित नाही, तर मी भाष्य करत नाही. आणि एक मिनिट माझं पूर्ण होऊ द्या. हे बोलत असताना सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आपण काही चुकीचं बोललं नाही आणि आपणही योग्य पद्धतीने ते हाताळलं. पुढे ते बोलताना असं म्हणाले, ज्याच्यावर रामभाऊ कदम म्हणाले तो म्हणजे 293चा प्रस्ताव. पुन्हा त्या 293च्या प्रस्तावावर ज्यांची नावं आहेत ते सभागृहात किंवा या विधिमंडळात आलेच आहेत की नाही, त्यांच्या सह्या आहेत की नाही, पुन्हा त्यांचा अधिकार आहे भास्कररावांचा, त्याच्यावरही मला काही म्हणायचं नाही. त्या विषयावर 293ला ज्या वेळेला विषय तेव्हा त्यांनी ऑब्जेक्शन करावं, प्रोसिजर प्रमाणे ते उद्याही करू शकतात, आताही करू शकतात, त्याच्यावरही मला म्हणायचं नाही. पण 293चा उल्लेख भास्करराव तुम्ही पहिल्यांदा केलात आणि म्हणून त्याच्यावर राम कदमजी बोलले. मुद्दा आता असा आहे की शिवसेना पक्षाचे दिलीप लांडे आलेले आहेत, त्यांना तुम्ही बोलायला द्या. मला तर द्या. अरे एक मिनिट. सध्या आपल्या राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा सुरू आहे. आपण आपलं नाव उल्लेख करावं आणि बोलायला सुरुवात करावी. सचिन पाटील, अध्यक्ष महोदय, फलटण कोरेगाव मतदारसंघातून. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, महायुतीचे सरकार हे जनसामान्यांचे सरकार असून नेहमी सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. शिवसेना दिलीप लांडे, आपण बोलायला सुरुवात करा. अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणावरती बोलत असताना महाराष्ट्र शासनाचं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं अभिनंदन करतो. आदरणीय राज्यपालांनी आम्हा सर्व नवीन आमदारांचं अभिनंदन केलं, त्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी या अभिभाषणामध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे महाराष्ट्र शासनातून जे लोकांच्या हिताचे घेतलेले होते, असे एकूण 62 मुद्द्यावरती त्यांनी या सभागृहामध्ये अभिभाषणामध्ये केलेले आहे. अध्यक्ष महोदय, ठराविक मुद्द्यावरती बोलतो. गेले अनेक वर्ष मराठी माणूस मराठी भाषेसाठी या महाराष्ट्रामध्ये झगडत होता. या मराठी भाषाला हिंदुस्थानचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जो मराठी भाषाला अभिजित दर्जा दिला, त्याबद्दल मी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करतो आणि या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जे लढ्याला न्याय दिलात त्याच्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या मुद्दा क्रमांक 62 मध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावाद
मराठी माणसावरती, महाराष्ट्रीयन लोकांवरती, त्या ठिकाणी मराठी भाषिकांवरती ते कर्नाटकमध्ये अन्याय होत आहे. याबद्दल मी महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाच्या वतीने आपल्या सरकारला विनंती करू इच्छितो की उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायालयीन लढाई आपण लढूच, परंतु केंद्र सरकारमध्ये सुद्धा आपलं सरकार आहे. त्यामुळं केंद्र सरकारकडे विनंती करून या कर्नाटकमधील मराठी माणसांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी या ठिकाणी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांचं जे स्मारक आहे यांचं काम आपल्या महायुती सरकारमध्ये त्याच्यावरती लक्ष आहे, परंतु माझी विनंती आहे, हे काम धीमी गतीने सुरू आहे. लोकांच्या भावना, लोकांची श्रद्धा या दोन्ही स्मारकांच्या चरणावरती आहेत. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की लोकांच्या भावनांचा विचार करून हे स्मारक लवकरात लवकर करण्यात यावे. त्याचबरोबर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व्हावं, संत कक्काया महाराज यांचं स्मारक या मुंबई शहरात व्हावं, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, शासन पंतप्रधान आवास योजना आणलेली आहे. 4,475 कोटी निधी मंजूर झालेला आहे. सिडकोच्या माध्यमातून 67,000 लोकांना घरं बांधून देणार आहेत. हे शासनाचं मी अभिनंदन करतो, परंतु शासनाचं लक्ष वेधितो की अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील MMRDने बांधलेल्या 2008-9 मध्ये इमारती ह्या राहण्यास योग्य नाही आहेत. आणि म्हणून ज्या ध्येयासाठी बांधल्या होत्या, ते क्रांतीनगर असेल, त्याच्यानंतर संदेशनगर असेल, जरीमरी असेल, या मिठी नदीच्या पात्रातील धोकादायक ज्या ठिकाणी जीवितहानी होती अशा ठिकाणच्या लोकांसाठी बांधलेले आहेत. माझी शासनाला विनंती आहे की आपण इतर ठिकाणी जशा पद्धतीने निधी देता अशाच पद्धतीने या प्रकल्पासाठी जे बाधित लोक आहेत त्यांना अनेक वर्षापासून घरं मिळाली नाहीत, यांना घरं मिळण्यासाठी निधी द्यावा आणि त्या लोकांना गरिबांना न्याय हक्कासाठी त्यांचं हक्काचं घर देण्यात यावं. अध्यक्ष महोदय, जल जीवन मिशन योजना 1,27,00,000 रुपये मंजूर झालेले आहेत. घरगुती जलजीवनी करण्यात येत आहे. हे खेडेगावात करतायत, परंतु मुंबई शहरामध्ये अतिशय बिकट परिस्थिती आहे. डोंगराळ भागावरती झोपडपट्टी धारकांना पाणी मिळत नाही. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, अशाच पद्धतीने अंबिकानगर असेल, वाल्मिकी नगर असेल, अशोकनगर असेल, राजीवनगर असेल, या डोंगराळ भागामध्ये ज्या ठिकाणी पाणी मिळत नाहीये, 1-1 किलोमीटर लोक, महिला डोक्यावरती हंडे घेऊन येतात. ही गावची परिस्थिती मुंबई शहरात आहे. माझी विनंती आहे, आमचे भावी पालकमंत्री ऐकतायत, आदरणीय आशिष शेलार साहेब, आपल्याला विनंती आहे की आपल्या उपनगराचा प्रश्न आहे, त्यामुळे शासनाने भूमिगत टाकी देऊन अशा ठिकाणी या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सोडवावा. नैसर्गिक आपत्ती 3,787 कोटी निधी मंजूर आहे. अध्यक्ष महोदय, खेडेगावामध्ये अशा पद्धतीने निधी दिला जातो, परंतु अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात डोंगराळ भाग जास्त आहे. त्या डोंगराळ भागावरती वस्ती आहे. या वस्ती पावसाळ्यामध्ये डोंगर कोसळून जीवितहानी होत असते. माझी शासनाला विनंती आहे की अशा या योजनेसाठी, साहेब अजून 2 मिनिटं पण नाही झाली, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या वस्तीसाठी कायमस्वरूपी सर्वे करून या लोकांना योग्य ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात द्यावं. ज्यांची घरं कोसळलेत पावसाळ्यात त्यांना त्या ठिकाणी आर्थिक मदत करण्यात यावी अशी या ठिकाणी माझी आपल्याकडे विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आरोग्याचा विषय घेत असताना पूर्वीचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरे दवाखाना योजना चांगली आणलेली, यातून लोकांना, गोरगरिबांना चांगली मदत झाली. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यकी निधी याच्यातून 51,000 रुग्णांना मदत झाली, त्यांचे प्राण वाचले. याच्यामध्ये काम करणारा मंगेश चिवटे अतिशय अभिनंदन करायला पाहिजे शासनाने त्याचं, अशी माझी विनंती आहे. अशीच योजना कायम पुढे राहावं ही या ठिकाणी अपेक्षा करतो. अध्यक्ष महोदय, पर्यटनमध्ये आहे, पर्यटनमध्ये सांगत असताना अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये पवई तलाव आहे.
पवई तलाव आहे अध्यक्ष महोदय, फक्त एकच मिनिट अध्यक्ष महोदय, आव्हाड बाहेर गेलेत माझ्यासाठी. अध्यक्ष महोदय, पवई तलाव आहे पूर्व उपनगरामध्ये, एकही चौपटी नाहीये. म्हणून पवई तलाव सुशोभीकरण करून त्या ठिकाणी एक चांगलं लोकांना बसण्यासाठी, आपल्या मुलाबाळासह बसण्यासाठी त्या ठिकाणी पर्यटन स्थळ बनवण्यात यावं. ज्या पद्धतीने या नागपूरमध्ये आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी बनवलेलं आहे, असं एक चांगलं फाउंटन बनवून महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं चलचित्र दाखवावं अशी या ठिकाणी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, या योजनेमध्ये युवा सुरक्षित राहिला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की माझ्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ विक्री आहे. म्हणून माझी विनंती आपल्याला की घाटकोपर पोलीस स्टेशन असेल, साकीनाका पोलीस स्टेशन असेल, पवई पोलीस स्टेशन असेल, या सर्व पोलिसांना सूचना देऊन अंमली पदार्थ विक्री आणि सेवन करणं याच्यावरती बंधन करण्यात यावं. मोठ्या प्रमाणात ऑनलाईन लॉटरी आहे. अशाच पद्धतीने भाऊ लॉजिंग सेंटर इथे माननीय अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल महोदयांच्या माननीय अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर चर्चा करण्यासाठी व अभिनंदन करण्यासाठी मी उभा आहे. या अभिभाषणातील 63 मुद्द्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राला प्रगत महाराष्ट्र घडविण्याच्या दृष्टीनं व जनतेला पारदर्शक, स्वच्छ व निर्णयाभिमुख प्रशासन हे शासन देईल यात काही शंकाच नाही आहे. या 63 मुद्द्यांपैकी काही मुद्द्यांचा उहापोह मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करू इच्छितो. 62 मुद्द्यांच्या माध्यमातून मुद्दा क्रमांक 2 मध्ये राज्यातील जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज व इतर सगळ्या समाज पुरुषांचा उच्च आदर्शाचं सदैव पालन या अभिभाषणात नमूद केलंय. त्याबद्दल माननीय महामहिम राज्यपाल महोदयांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. हे सरकार या महापुरुषांचा आदर्श सदैव डोळ्यापुढे ठेवून सतत काम करीत राहणार आहे. संपूर्ण देशात संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधान ठेवले होते त्या संविधानाच्या प्रतीची विटंबना एका माथे पूर्ण केली. माननीय अध्यक्ष महोदय, भारतीय संविधानाचा हा अपमान फक्त दलित समाजाचा अपमान कसा काय असू शकतो? भारतीय संविधान हे या देशातील समस्त नागरिकांच्या सामाजिक आर्थिक उन्नतीचा, सामाजिक न्यायाचा हा जाहीरनामा आहे. मग ज्या व्यक्तीने हे कृत्य केलं त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहितेनुसार देशद्रोहाचा गुन्हा लावला गेला पाहिजे असं माझं मत आहे. जनमानसात त्यामुळे उद्रेक उफाळलेला आहे व आंबेडकरी समाजाने 11 डिसेंबरला जो बंद पुकारला, मग त्यावेळी झालेली तोडफोड व पोलिसांच्या मारहाणीत एका तरुणाचा झालेला मृत्यू व त्यामुळे संपूर्ण राज्यात उफाळलेली तीव्र प्रतिक्रिया, या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी अशी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो. मुद्दा क्रमांक 3 मध्ये केंद्र शासनानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यामुळे 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र स्थापन करण्यात मदत होईल व मराठी भाषेचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी केंद्र शासनाकडून आर्थिक निधी उपलब्ध होईल. याबाबत मी शासनाचं मनापासून धन्यवाद देतो. परंतु त्याचबरोबर मी या ठिकाणी पाली आणि प्राकृत, बंगाली, आसामी या भाषांना सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा दिला. संपूर्ण जगात बौद्ध तत्वज्ञान, पाली आणि प्राकृत भाषा भारतीय संस्कृतीच्या मुळाशी आहेत. या अध्यात्म ज्ञान आणि तत्वज्ञानाच्या भाषा आहेत. त्यांना अभिजात भाषांचा दर्जा देणे हे भारतीय विचार, संस्कृती आणि इतिहासावर त्यांच्या असलेल्या शाश्वत प्रभावाचा सन्मान आहे अशी पोस्ट माननीय पंतप्रधान महोदयांनी आपल्या एक्स पोस्टवर केली आहे. पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा त्याबद्दल केंद्र सरकारनं चे आभार मानतो व अनेक वर्षापासून नागपूर येथे पाली विद्यापीठाची स्थापना व्हावी ही प्रलंबित मागणी राज्य सरकार पूर्ण करील व मराठी भाषेप्रमाणे सगळ्या विद्यापीठामध्ये
पाली भाषेचा अभ्यास करण्यासाठी केंद्र स्थापन करण्यात यावे व पाली भाषेचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी केंद्र शासनाकडून अधिक निधी उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. मुद्दा क्रमांक 8, 9, 10 मध्ये युवकांना रोजगारक्षम बनविण्यासाठी व महिला नवउद्योजकांना त्यांच्या सुरुवातीच्या टप्प्यात 25 लाखापर्यंत आर्थिक सहाय्य व 1,53,000 रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सरकारनं सुरू केली त्याबद्दल माननीय राज्यपाल महोदयांचे, माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं मनापासून आभार मानतो. याचबरोबर गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नंदुरबार या अतिदुर्गम आणि मागास मानव निर्देशांक खाली असलेल्या जिल्ह्यातील युवकांच्या रोजगारांसाठी जे स्थलांतर होते ते थांबण्यासाठी, या जिल्ह्यातील युवक व महिलांना जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी या जिल्ह्यामध्ये रोजगार उपलब्ध करून द्यावेत अशी विनंती या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून करतो. मुद्दा क्रमांक 4, 20 आर्थिक दुर्बल घटकातील अल्प उत्पन्न गटातील लोकांना परवडणारी घरे पुरविण्याची योजना सरकार या ठिकाणी राबवत आहे. 13 ऑक्टोबर ईडब्ल्यूएसच्या लोकांना ही योजना राबवण्यात येत आहे. परंतु 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी महाराष्ट्रात रहिवासी असलेल्या लोकांना ईडब्ल्यूएसचं प्रमाणपत्र दिले जाते. माझ्या विधानसभा क्षेत्रात 1970-71 मध्ये जे बंगाली बांधव पूर्व पाकिस्तानातून स्थलांतरित झाले होते त्यांच्यासाठी पण ही अट शिथिल करण्यात यावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. मुद्दा क्रमांक 45 धान व भरड धान्य खरेदीच्या आधारभूत किमती योजनेअंतर्गत खरीप व रबी पणन हंगाम 2024-25 मध्ये 13,43,000 मेट्रिक टन व 75,000 मेट्रिक टन भरड धान्य खरेदी करण्याबाबत सरकारचं अभिनंदन मी या ठिकाणी करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये प्रमाणे बोनस द्यावं ही विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. मुद्दा क्रमांक 47 मध्ये 8 लक्ष रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या व शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून शासन मान्यता प्राप्त व्यावसायिक पाठ्यक्रमांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींचे शैक्षणिक शुल्क, परीक्षा शुल्क माफ करण्याची योजना सरकारने या ठिकाणी आणली त्याबद्दल मी शासनाचं मनापासून आभार मानतो. परंतु त्याच धर्तीवर महोदय, 1 मिनिट अध्यक्ष महोदय, याच धर्तीवर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी डॉक्टर 8 लाखाची उत्पन्नाची अट रद्द करावी व सामाजिक आर्थिक परिस्थितीचा विचार करून परदेशी शिक्षणासाठी लागणारा कोट्यवधी रुपयांचा खर्च विचारात घेऊन 100 जागतिक मानांकित विद्यापीठामध्ये प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांना फ्री शिप योजना सुरू करावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. महाराष्ट्रातील अनेक स्थळांचा एकात्मिक पर्यटन विकास योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. मी राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलण्यासाठी आपलं नाव सुरुवातीला बोलायचं आणि नंतर बोलायला सुरुवात करावी. मी संदीप क्षीरसागर राज्यपालाच्या अभिभाषणावर भाषण बोलण्यासाठी मी इथं उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझे महत्वाचे मतदारसंघाचे 3 विषय आहेत. माझा मतदारसंघ हा अर्धा ग्रामीण आणि अर्धा शहर आहे. माझ्या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक अधिवेशनापासून काही मुद्दे मी मांडतोय. बीड नगरपालिकेच्या संदर्भातला माझा एक महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय आहे की बीड नगरपालिकेची शहराची लोकसंख्या ही 3 लाख आहे आणि 3 लाख लोकसंख्याच्या प्रमाणे मुबलक पाणी असून सुद्धा आज माझ्या शहरामध्ये 15 ते 20 दिवसाला पाणी येतं अध्यक्ष महोदय. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये नगरपालिकेच्या मार्फत नवीन अमृत पाण्याची पुरवठ्याची योजना ही मंजूर आहे. देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात त्यांनी ह्या योजनेचं उद्घाटन केलं. त्यांच्या काळात ही योजना मंजूर झालेली आहे साहेब. 25 MLTची मंजूर असून सुद्धा फक्त थकबाकी त्या MSCBचं भरलं नाही म्हणून त्याचं कनेक्शन जोडलं नाही साहेब. एवढी मोठी 100-125 कोटीची जी पण ती योजना आहे साहेब आणि धूळ खात पडलेली आहे साहेब. आणि माझी विनंती अध्यक्ष महोदय, जर विशेष बाब म्हणून जर या थकीत बिलसाठी मला तिथं निधी जर या सरकार आपल्या मार्फत जर मिळाला तर खूप मला तिथं मदत होईल. 15 दिवसाचं पाणी अध्यक्ष महोदय हे 2 दिवसाला शहराला पाणी देण्याचं काम बीड नगरपालिकेच्या मार्फत होईल. दुसरा अध्यक्ष महोदय, एक तसाच महत्वाचा शहरामधला विषय आमच्या भागामध्ये साहेब अध्यक्ष महोदय, पाऊस कमी जास्त पडतो
आणि आज पाणी उपलब्ध आहे, पण जेव्हा पाऊस कमी पडतो आणि जेव्हा पाणी जास्त नसतं अध्यक्ष महोदय, त्यासाठी मागच्या वेळेस मी आमदार झाल्यानंतर बिंदुसरा कम पूल एक बंधारा बीड शहराच्या नदीवरती आम्ही तो डिझाईन करून बनवला होता अध्यक्ष महोदय, आणि तो पूर्णपणे तयार आहे अध्यक्ष महोदय. आणि एखाद्या पाऊस जरी पडला नाही अध्यक्ष महोदय, तो जर बंधारा झाला तर बीड शहराच्या 5 किलोमीटर रेडियसमध्ये पूर्णपणे कमी पाऊस जरी पडला तर बोर आणि विहिरीला पाणी राहील अध्यक्ष महोदय. त्याची प्रशासकीय ही ती पूर्ण अंतिम टप्प्यावर अध्यक्ष महोदय. माझी आपल्या मार्फत ही विनंती आहे की या सरकारला की त्या जो काही बिंदूर सरा कम बंधारा आहे त्यासाठी निधी मिळावा. अजून एक विषय अध्यक्ष महोदय, हा तिसरा माझा शेवटचा विषय अध्यक्ष महोदय, टुकूरचा प्रकल्प हा 2003 सालीपासून माझ्या मतदारसंघामध्ये ह्या टुकूरच्या संदर्भातली चर्चा होती. अनेक इलेक्शन ह्या टुकूर प्रकल्पा संदर्भात लढल्यात गेलेत अध्यक्ष महोदय. तर मी आमदार झाल्यानंतर ह्याच्यामधली अडचण काय आहे हे बघण्यासाठी त्याची एक बैठक अधिकाऱ्यांसोबत घेतली. ती बैठक घेतल्यानंतर तिथं मला असं लक्षात आलं अध्यक्ष महोदय की 2 गावं जे आहेत ते जागा सोडायला तयार नाहीत, आणि त्या गावामध्ये आणि प्रशासनामध्ये वाद असल्यामुळं पैसे निधी मंजूर असून सुद्धा साहेब तो काही प्रकल्प करता येत नाही. म्हणून अधिकारी वर्गांसोबत बसून आम्ही त्याच्यावरती एक रस्ता काढला साहेब की एका जागी साठवण तलाव करण्यापेक्षा जर 4 बांधारे त्या नदीवरती जर केले तर तेवढंच क्षमतेचं पाणी तिथं साठवण होईल साहेब, कोणतंही गाव उठणार नाही. आणि पहिली जी एस्टिमेट जी कॉस्ट होती साहेब त्या प्रोजेक्टची ती अर्ध्या पैशामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये शासनाचे सुद्धा सरकारचे सुद्धा पैसे वाढणार आहेत. तर माझी महत्वाची विनंती आहे साहेब की या तिन्ही गोष्टीमध्ये आपण लक्ष घालावं आणि याला निधी आपण उपलब्ध करून द्यावा. धन्यवाद बोलण्याला. सत्यजित देशमुख. मी आपले आभार मानतो की मला राज्यपालांच्या असणाऱ्या अभिभाषणाच्या वरती चर्चेच्या संदर्भातली परवानगी दिली. खऱ्या अर्थानं उपेक्षितांना न्याय, दीनदुबळ्यांना आधार व सर्व वर्गांना समन्यायी विकास या असणाऱ्या त्रिसूत्रीवरती या सरकारची पावलं जी आहेत ते अत्यंत वेगानं पडत आहेत. आपले सर्वांचेच नेते, सभागृहाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मी तर अभिनंदन करतो. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं, अजितदादांचं इथं या निमित्तानं अभिनंदन करतो की त्यांनी एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम वेगवेगळ्या पातळीवरती महायुतीच्या सरकारचं सिंहावलोकन जर आपण अगोदरच्या कार्यकालातलं केलं तर त्या कार्यकालातली केलेली जी लोकाभिमुख कामं आहेत त्या लोकाभिमुख कामांचं प्रतिबिंब हे निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्या रूपातनं त्यांच्यावर जो विश्वास टाकला ते प्रतिबिंब या निमित्तानं उमटलं आणि अत्यंत घवघवीत अशा पद्धतीचं यश घेऊन, किंबहुना मी असं म्हणेन की 2/3 बहुमताचं यश घेऊन महायुतीचं सरकार परत एकदा आपले नेते, सभागृहाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं स्थानापन्न झालेलं आहे. त्यांचं इथं या निमित्तानं अत्यंत विनम्रपणाने मी अभिनंदन करतो. आज अध्यक्ष महोदय मला सांगावं असं वाटतं की आपल्या या सभागृहाला फार मोठी गौरवान्वित अशा पद्धतीची परंपरा आहे. या सभागृहामध्ये 1950 साली पहिल्यांदा राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा आणि आभाराच्या संदर्भातला प्रघात सुरू झाला. हरिभाऊ पाटसकर हे पहिले त्यावेळेचे लोकप्रतिनिधी होते की त्यांनी तशा पद्धतीचा प्रघात पाडला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं ही जी परंपरा, ही प्रथा जी आहे ती आज मितीपर्यंत आपण चालू ठेवलेली आहे. आज मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगावं असं वाटतं, मला सभागृहाला सुद्धा सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो की मराठी भाषेला जी अभिजात भाषेचा जो दर्जा दिलेला आहे तो मला वाटते तो आपल्या मराठी मुलखाच्या असणाऱ्या शिरमुकुटामध्ये खोवलेला अत्यंत सोनेरी अशा पद्धतीचा मुकुट आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण का अनेक वर्ष आपण संघर्ष केला. तामिळ भाषा असेल, तेलुगू भाषा असेल, कन्नड भाषा असेल, ओरिया असेल, बंगाली असेल, ह्या सगळ्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नव्हता. तो आपल्याला मिळाला. आणि त्याहूनही जास्त महत्त्वाचं म्हणजे मी आपले देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेबांचं इथे या निमित्तानं अभिनंदन करतो की त्यांनी त्यासाठी विशेष प्रयत्न केले आणि तो असणारा दर्जा बहाल केल्यानंतर झालेला जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला स्वतः मुंबईमध्ये येऊन
त्या असणाऱ्या अभिजात भाषेच्या संदर्भातले जे झालेलं जे महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये तिने हजेरी लावली. मी सांगली जिल्ह्यातनं आहे. सांगली जिल्हा हा तसा बघितलं तर साहित्यिकांची खाण म्हणली जाते. शंकरराव खरात आटपाडीचे आहेत, गदिमा आटपाडीचे आहेत, व्यंकटेश माडगुळकर आटपाडीचे आहेत, बालगंधर्व नागठाण्याचे आहेत. मी ज्या मतदारसंघातनं येतो तो मतदारसंघ, त्या मतदारसंघाचे सावळाराम पाटील म्हणजे पी सावळाराम हे आमच्या येडेनिपाणीचे आहेत आणि तिथनं ते ठाण्याला गेले आणि ठाण्यामध्ये नगराध्यक्ष झाले. अशा पद्धतीची अण्णाभाऊ साठे वाटेगावचे आमच्या शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आहेत. त्यामुळे अशा पद्धतीच्या साहित्यिकांची खाण जी आमचा सांगली जिल्हा आहे त्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्याहूनही पुढे जाऊन लता मंगेशकर, दीनानाथ मंगेशकर हे सुद्धा आपल्या सांगली जिल्ह्याचं वैभव सातत्यानं वाढवत होते. म्हणून आम्हाला आनंद आहे की मराठी भाषेला हा जो अभिजात भाषेचा जो दर्जा मिळालेला आहे त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं अंतःकरणपूर्वक इथं कौतुक करतो. मला या निमित्तानं या सरकारचं विशेष करून आभार मानावं असं वाटतंय, त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं. कारण का त्यांनी ही लाडकी बहीण जी योजना आणली, ती लाडकी बहीण योजना, ह्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून निधी आमच्या बहिणींना किती मिळाला ह्यापेक्षा ह्या बहिणींना आमच्या सन्मान आपण किती दिला. त्यांना एक समाजामध्ये असणारं जे त्यांचं आढळ स्थान आहे, अत्र तत्र नारी अस्तु पूज्यन्ते असं म्हणलं जातं, त्या पद्धतीनं या नारी शक्तीचा जो आविष्कार आहे त्यांना जो सन्मान आहे तो सन्मान देण्याचं एक अत्यंत महत्त्वपूर्ण काम आपल्या सरकारने केलं. 2,34,00,000 आमच्या महिला माता भगिनी आहेत की ज्यांना ह्या असणाऱ्या योजनेचा लाभ मिळाला. आणि हे नाही, त्याचबरोबर अन्य असणाऱ्या अनेक योजना आहेत. अहिल्याबाई होळकर नवोद्योग योजना असेल की ज्यामध्ये 25 लाख रुपयाचा आपल्याला बीज भांडवल देण्याच्या संदर्भातला निर्णय असेल. चौथे महिला धोरण की ज्यामध्ये सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक अशा पद्धतीचं त्यांची प्रगतीच्या संदर्भातला निर्णय असेल. 50% ST मधला मोफत प्रवास असेल, मुलींना मोफत शिक्षण असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून 3 सिलेंडर देण्याच्या संदर्भातला निर्णय असेल. या सगळ्या गोष्टींमुळं महिला माता भगिनींच्या मनामध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीचा स्वाभिमान जागृत झाला आणि त्यांनी भरभरून आम्हा सर्व मंडळींना आशीर्वाद दिलेला आहे. त्यांचं त्रिवार अभिनंदन आणि आभार मी या निमित्ताने ह्या व्यासपीठाच्या अनुषंगाने मानतो. मला या निमित्तानं खरं तसं बघितलं तर आपले 5 मिनिटं फक्त अतिमहत्वाचा विषय म्हणजे जशी लाडकी बहीण योजना आहे तशी अध्यक्ष महोदय लाडके आजी आणि आजोबा ही सुद्धा योजना आपण कुठं ना कुठेतरी कार्यान्वित करावी का, त्याचं कारण आहे. छाया मन्नस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे फलान्य पिपरार्थाय वृक्षाः सतपुरुषा इव अशा पद्धतीचे जे संस्कृत सुभाषित आहेत त्यामध्ये स्पष्टपणे म्हणलेलं आहे की जो आपलं घरातलं जे वटवृक्ष असतात, घरातला जो असणारा आपला वृद्ध पुरुष असतो किंवा महिला असती त्यांचा सन्मान आपण राखला पाहिजे. साहेब, आज वडजी नावाच्या गावाचं, वाशिम जिल्ह्यातल्या वडजी नावाच्या गावाचं आज आपण अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी निर्णय घेतलेला आहे की जे आपल्या आई वडिलांचा सांभाळ करणार नाहीत त्यांच्या 7/12 किंवा 8 त्यांची नावं आम्ही लावणार नाहीत असा ठराव केलेला आहे. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे, वयोश्री योजना जी आहे तिची आपण व्याप्ती वाढवावी. त्याचबरोबर माझी आपल्याला विनंती आहे की 7.5 HP संदर्भातला आपल्या सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे की 7.5 HP असणारे सगळी वीज बिलं आपली माफ झालेली आहे. 46 लाख शेतकऱ्यांना त्या निमित्तानं माफी मिळाली आहे. ती व्याप्ती शिराळा विधानसभा मतदारसंघ हा आमचा डोंगरी असल्यामुळं आमच्याकडे 2 स्टेजमध्ये आम्ही पाणी उचलतो. त्यासाठी आम्हाला ती 10 HP पर्यंत ती व्याप्ती वाढवावी आणि आमच्या असणाऱ्या मतदारसंघातल्या सहकार्यानं मदत करावी. त्याचबरोबर आदरणीय अध्यक्ष महोदय, संभाजी महाराजांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न हा शिराळा तालुक्यामध्ये शिराळा गावामध्ये भुईकोट किल्ल्यावरती झालेला आहे की मुकरब खानाच्या असणाऱ्या त्या टोळीनं ज्यावेळेस संभाजी महाराजांना पकडलं त्यावेळेस त्यांना शिराळ्यामध्ये भुईकोट किल्ल्यावरती शेवटचा वाचवण्याचा प्रयत्न झाला. आज मला अभिमान वाटतो आमच्या सरकारचा की त्यांनी हा निर्णय घेतला आणि ह्या निर्णयाच्या माध्यमातून एक राष्ट्रीय शौर्य स्मारक संभाजी महाराजांच्या असणाऱ्या त्या बलिदानाची आठवण म्हणून इथे या निमित्तानं निर्माण करण्याचा निर्णय घेतला. देव, देश आणि धर्म या माध्यमातून ज्या संभाजी महाराजांनी सकल हिंदू समाजाला किंवा महाराष्ट्राला आपल्या असणाऱ्या ह्या देशाला एक वेगळ्या पद्धती अशी जी एक लकाकी दिली, एक झळाळी दिली, त्या संभाजी महाराजांना त्या निमित्तानं आपण त्रिवार वंदन करूया. माझी या निमित्तानं अंतःकरणपूर्वक 2च मिनिटं सर, माझी अंतःकरणपूर्वक विनंती आहे आपल्याला की आमच्या मतदारसंघामध्ये
अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाच्या संदर्भातला सुद्धा प्रश्न अनेक दिवस प्रलंबित आहे, त्या संदर्भात सुद्धा गती मिळावी। माझे पिताश्री कैलासोशी शिवाराव देशमुख साहेब यांनी डोंगरी भागाची निर्मिती केली, त्यांच्या सुद्धा स्मारकाचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा अशा पद्धतीची मी विनंती करतो। त्याचबरोबर साहेब माझी विनंती आपल्याला आहे, पाणलोट क्षेत्र विकास योजनेचा जो देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आपल्या मुख्यमंत्री महोदयांचा जो एक अत्यंत महत्वाकांक्षी अशा पद्धतीचा प्रकल्प आहे, त्याचा भाग 2 आता कार्यान्वित होतोय। 5,65,000 हेक्टर क्षेत्र तुम्ही त्यामध्ये कार्यान्वित करणार आहात। माझी विनंती आहे, पेठ गाव जे आमचं आहे त्या पेठ गावाच्या भोवतीनं भोगावती खोऱ्या आहे आणि त्याचबरोबर तिळगंगा खोऱ्या आहे, या दोन्ही खोऱ्यांच्या मध्ये अंतर्भूत असणारी जी सगळी गावं आहेत त्या गावांचं वॉटरशेड कार्यक्रम आपण करावा आणि या माध्यमातून आम्हा सगळ्या मंडळींना आपण सहकार्य करावं एवढीच या निमित्तानं विनंती करतो। परत एकदा मला राज्यपालांच्या ह्या अभिभाषणाच्या वरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो। आदरणीय अध्यक्ष महोदय, माझ्यासारख्या नवख्या आमदाराला तुम्ही राज्यपालांच्या अभिभाषणावरती माझं मत मांडण्यासाठी संधी दिली त्याबद्दल तुमच्या मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो। 15व्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर खूप मोठ्या बहुमताने महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि राज्यपालांचं अभिभाषण म्हणजे आमच्या शासनाचा भविष्यातला जो प्लॅन आहे तो प्लॅन म्हटलं तरी वावगं होऊ नये असं माझं व्यक्तिगत मत आहे। अध्यक्ष महोदय, हे सरकार आमच्या सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्यांचं बघण्याचा दृष्टिकोन इतर लोकांचा कसा आहे मला फारसं काय त्याच्या बाबतीत माहिती नाही, पण सुहास बाबर म्हणून एक नवा आमदार म्हणून माझ्या कारकिर्दीतला विधानसभेतला कामकाजाचा श्रीगणेश होत असताना या तिन्ही नेत्यांच्याकडे पाहताना माझ्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं काहूर निश्चितपणे मांडलंय आणि मला असं वाटतं की या भावना माझ्या ओठापर्यंत येऊन या सभागृहामध्ये मांडल्याखेरीज मला या ठिकाणी पर्याय नाही। अध्यक्ष महोदय, 4 दिवसापूर्वी दत्त जयंती या ठिकाणी साजरा झाली आणि ज्या ठिकाणी दत्त जयंतीच्या निमित्तानं दर्शन घेण्यासाठी ज्या वेळेला मंदिरात गेलो होतो त्या प्रत्येक वेळेला एक अभंग कानावरती ऐकू येत होता। ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर समोरी बसले, मला ते दत्तगुरू दिसले आणि मला असं वाटतंय की मी आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या तिघांच्याकडं एक नवा आमदार म्हणून पाहत असताना निश्चितपणे मला या त्रिमूर्तींच्या मध्ये मी या ओळीचा अर्थ शोधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता। विष्णू म्हणजे रक्षण करते, ब्रह्मा म्हणजे निर्माते आणि महेश्वर म्हणजे संहारक असा ज्यावेळेला अर्थ निघतो त्यावेळेला या सरकारचे निर्माते या महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेचे रक्षण करते आणि या दुष्काळाचे संहारक असं ह्या तिघांना म्हटलं तरी काय वावगं होण्या एवढं चांगलं काम आमच्या या 3 त्रिमूर्तींनी आणि आमच्या सरकारनं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलाय। अध्यक्ष महोदय, 62 मुद्द्यामध्ये आदरणीय महामहिम राज्यपालांनी त्यांचं अभिभाषण त्या ठिकाणी केलंय, पण माझ्या दृष्टीनं ह्या 62 पैकी अत्यंत महत्वाचं काय असेल तर ते कृषी विभागासाठी आणि शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना आमचं शासन राबवतंय त्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजना असेल, मुख्यमंत्री वयराजा मोफत योजना असेल, वीज योजना असेल, पीक विमा योजना असेल, मागील त्याला सौर पंप असेल, या सगळ्या योजना राबवत असताना मी साहेब एवढंच तुम्हाला सांगतो, शेतीचा उद्धार म्हणजेच शेतकऱ्यांचा उद्धार आणि पर्यायानं देशाचा उद्धार या सूत्रावरती हे राज्य शासन काम करीत आहे। त्यामुळे मी सर्वांच्या वतीने यांचं मनापासून पहिल्यांदा या ठिकाणी अभिनंदन करतो। साहेब, मी अशा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय की अत्यंत दुष्काळी परिस्थितीमध्ये हा माझा मतदारसंघ आहे। पूर्वी या मतदारसंघाला आणि आमच्या सगळ्या परिसराला मानदेश म्हटलं जायचं। आदरणीय सहकारी आमचे सत्यजित भाऊंनी जसं सांगितलं, गदे माडगुळकर हे माझ्या मतदारसंघातील आटपाडी तालुक्यातले माडगुळे गावचे सुपुत्र आहेत आणि ह्या दुष्काळाचं आणि ह्या मतदारसंघाचं आणि या मानदेशाचं विश्लेषण करत असताना त्यांनी सांगितलं होतं, मानदेश माझा दांडगा जसा भाकरीवरचा सांडगा, म्हणजे भाकरी अशी शुष्क आहे आणि त्या शुष्क प्रदेशावरती सांडग्यासारखा हा मानदेश माझा वसलेला आहे। साहेब, अत्यंत दुष्काळी परिस्थितीमध्ये हे आमचा मतदारसंघ असताना मी तुम्हाला एवढंच सांगतो, यापूर्वी ह्या सभागृहामध्ये माझे वडील कैलासवासी आमदार अनिल बाबर यांनी या ठिकाणी काम केलंय आणि 95 साली आशिया खंडातली सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना म्हणजे आपल्या राज्यपालांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की 167 सिंचन प्रकल्पांना त्या ठिकाणी प्रमाण दिले आणि 25 लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणण्यामध्ये या शासनाचं खूप मोठं योगदान आहे।
माझ्या मतदारसंघातली आशिया खंडातली सगळ्यात मोठी टेंबू उपसा सिंचन योजना साहेब ही 95 साली युती सरकारनं मान्यता देण्यापासून 2024 पर्यंत ही योजना पूर्ण करून घेण्यापर्यंत ह्या सरकारचा त्या ठिकाणी खूप मोठा वाटा आहे. मला एक आठवण म्हणून फक्त एवढीच सांगायची आहे की ज्या वेळेला 2014ची निवडणूक संपली, माझे वडील या ठिकाणी आमदार म्हणून युतीमधून निवडून आले होते. साहेब एक आठवण एवढीच तुम्हाला सांगतो, मी फारसं काय या विषयावरती बोलणार नाही, पण 2002 साली ज्या वेळेला ह्या सभागृहामध्ये विदर्भ विरुद्ध पश्चिम महाराष्ट्राचा तात्विक वाद सुरू होता, त्यावेळेला माझे वडील पश्चिम महाराष्ट्राची बाजू मांडत होते आणि विदर्भाची बाजू आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी मांडत होते. निकाल लागल्यानंतर माझे वडील थोडं प्रेशराईज झाले. मी म्हणलं काय झाले, तर जो माणूस विदर्भाची बाजू मांडतोय तो माणूस मुख्यमंत्री झाला, आपल्या योजनेला न्याय मिळणार का ही भीती असताना साहेब मला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार मानायचे आहेत की 2014 साली अनुशेषाचा मुद्दा बाजूला ठेवून या टेंबू योजनेसाठी लागेल तेवढा निधी देण्याचा शब्द आणि ते काम आज पूर्ण करून देण्याचं काम या शासनाने या ठिकाणी पूर्णपणे अगदी ताकदीने केले. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मागच्या 2.5 वर्षामध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मुख्यमंत्री होते. साहेब 10 महिन्यापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झाले, पण त्या 10 महिन्यामध्ये त्या मतदारसंघाला आमदार नाही याची जाणीव सुद्धा ह्या लोकांनी होऊन दिली नाही. इतकं प्रचंड ताकद या मतदारसंघातल्या आम लोकांना विकासाच्या दृष्टीने काम करण्याची जबाबदारी या लोकांनी पूर्ण करून घेतली. टेंबू उपसा सिंचन योजना पूर्ण झाल्यानंतर साहेब 5वा टप्पा झाल्यानंतर 6व्या टप्प्याला सुद्धा ह्या लोकांनी त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. मी ह्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. साहेब मी सगळ्या मुद्द्यांच्यावर बोलणार नाही, पण लाडकी बहीण मुफ्ती इस्माईल या मुद्द्यावरती फक्त साहेब मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो. ही लाडकी बहीण योजना असेल, या सगळ्या शासकीय योजना असतील, या सगळ्यांचा लाभ देण्याच्या दृष्टीनं साहेब आमच्यावरती आज आरोप होतोय की आम्ही ईव्हीएमच्या भरोश्यावरती निवडून आलो. तर मला एवढंच सांगायचं आहे, मला ज्या लोकांनी ईव्हीएम वरती आमचा आरोप करतायत त्या सर्वांनी एकदा आमच्या मतदारसंघामध्ये यावं, झालेलं काम बघावं. पंचायत समिती, जिल्हा परिषद सारख्या पंचायत राज व्यवस्थेमध्ये नशीब आजमावणारा सुहास बाबर ज्यावेळेला 78,000 मताच्या मताधिक्याने ह्या विधानसभेमध्ये येतो, त्यावेळेला ह्या शासनानं केलेल्या कामाच्या भविष्यात त्यांच्या आशीर्वाद येतो. एवढं प्रचंड काम करण्याची भूमिका आमच्या शासनाने घेतली. तुम्ही साहेब आम्ही विनंती केली, आम्ही मागाशी त्या आमच्या पक्षाची मिटिंग असल्यामुळे आम्हाला बाहेर बोलवलं होतं, तरी तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. मी राज्यपालांच्या अभिभाषणाचं या ठिकाणी समर्थन करतो आणि सरकारचं अभिनंदन मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व सन्माननीय सदस्यांना कळविण्यात येते की 15व्या विधानसभेचे नागपूर येथे सध्या सुरू असलेले अधिवेशन हे या विधानसभेचे नागपूर येथील पहिले अधिवेशन असून प्रथेप्रमाणे माननीय अध्यक्ष, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मंत्री, माननीय गटनेते, माननीय मुख्य प्रतोद, माननीय प्रतोद व विधानसभेचे सर्व माननीय सदस्य यांचे एकत्रित छायाचित्र गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता विधानसभा सभागृहासमोरील पायऱ्यांवर काढण्यात येणार आहे. सर्व मान्यवरांनी एकत्रित छायाचित्राच्या कार्यक्रमासाठी विधानसभा सभागृहासमोरील पायऱ्यावर वेळेवर उपस्थित राहावे. माननीय मोहम्मद मुफ्ती इस्माइल. अध्यक्ष महोदय, मोहतरम राज्यपाल साहब के अभिभाषण पर आपने मुझे कहने का मौका दिया, मैं आपका बहुत बहुत शुक्रगुजार हूँ. महायुति सरकार ने लाडकी बहना और लाडका भाव जैसी स्कीमों के ज़रिए दोबारा अपनी सरकार बनाई है. मैं यहाँ महायुति सरकार को दिल से मुबारकबाद देता हूँ. अध्यक्ष महोदय, मैं मालेगांव सेंट्रल से चुन करके आया हूँ. मेरी कॉन्स्टिट्यूंसी टेक्सटाइल सिटी है. राज्यपाल साहब ने अपने अभिभाषण में 62 मुद्दों को शामिल किया है, लेकिन टेक्सटाइल्स जो देश में खेती के बाद सबसे ज़्यादा रोज़गार देने वाली सनत है, उसका कहीं राज्यपाल साहब के अभिभाषण में तस्करा नहीं. मालेगांव में प्लेन पावर लूम है और सरकार जो भी स्कीमें बनाती है वो जदीद पावर लूमों के लिए बनाई जाती है, लेकिन प्लेन पावर लूम के लिए कोई स्कीम नहीं बनती. मैं आपके मार्फत सरकार से और केंद्र सरकार से ये गुजारिश करना चाहता हूँ
कि प्लेन पावर लूम के लिए जो खेती के बाद सबसे ज़्यादा रोजगार देने वाली सनत है, उसके लिए ऐसी कोई स्कीम बनाना चाहिए जिसके ज़रिए से टेक्सटाइल से रिलेटेड और जुड़े हुए लोगों को उसका लाभ मिले। अध्यक्ष महोदय, मेरी कॉन्स्टिट्यूंसी में सट्टा है, जुगार है, इसी तरह नशा और चीज़ों की खरीद व फरोख्त है, जैसे गांजा है, कुत्ता गोली जिसे अल्पराजोलम कहते हैं। इन जैसे नशा और चीज़ों का बड़े लोगों की सरपरस्ती में ये कारोबार होता है। पुलिस प्रशासन इस सिलसिले में जैसी कार्रवाई करनी चाहिए उस सिलसिले में सरकार पुलिस प्रशासन वैसी कार्रवाई नहीं करती है। पुलिस प्रशासन का ऐसा कहना है कि हमारे पास पुलिस नफरी कम है, पुलिस बल कम होने की वजह से हम पूरी कार्रवाई नहीं कर पाते हैं। मेरी आपके मार्फत सरकार से ये गुजारिश है कि मालेगांव तालुके को पुलिस कमिश्नरेट बनाया जाए ताकि पुलिस नफरी बढ़े और पुलिस बल में इजाफा हो और गुनहगारों के खिलाफ कार्रवाई करने में आसानी हो। मैं ये भी गुजारिश करूँगा कि नशा और कारोबार पर बंदिश लाने के लिए नारकोटिक्स ऑफिस मालेगांव में कायम किया जाए और ये ऑफिस ना होने की वजह से पुलिस सही मानों में कार्रवाई कर नहीं पाती, उनको इंतज़ार करना पड़ता है कि नारकोटिक्स डिपार्टमेंट के लोग मालेगांव आएंगे तो इस सिलसिले में कोई कार्रवाई हो सकेगी। सट्टा जुगार बहुत बड़े पैमाने पर होता है और पुलिस प्रशासन की छत्र छाया में होता है। इनके खिलाफ कोई कार्रवाई नहीं होती और इनकी वजह से शहर के अंदर गुंडागर्दी है, दादागिरी है, चोरी चमारी बहुत ज़्यादा है। मेरी कॉन्स्टिट्यूंसी में रिजल्ट आने के बाद आज सूरत हाल ये है कि मेरे जो हमदर्द थे, मेरे साथ काम करने वाले कार्यकर्ता लोग थे, उनको टारगेट करके उनकी मोटरसाइकिल रोजाना चोरी होती है। आप अगर पुलिस प्रशासन से रिपोर्ट लोगे तो एक दिन भी ऐसा नहीं होता जिसमें 2-4 मोटरसाइकिल चोरी ना होती हो। आज इस वक्त पूरे राज्य के अंदर अमन शांति कायम रहे, उसके लिए बहुत ज़रूरी है कि मालेगांव को पुलिस कमिश्नरेट बनाया जाए, नारकोटिक्स ऑफिस कायम की जाए, सट्टा जुगार के कारोबार करने वालों पर रोक लगाई जाए और जो चोरियां होती हैं इसको रोकने के लिए कोई मौसर कार्रवाई की जाए। एकदम टारगेट करके लोगों की मोटरसाइकिल चोरी की जा रही है और पुलिस प्रशासन की तरफ से कोई मजबूत और अच्छी कार्रवाई होती दिखाई नहीं दे रही है। मेरी आपसे गुजारिश है कि ये 2-4 मुद्दे मेरे हैं, इस पर जो है कार्रवाई हो और इस पर कार्रवाई होने के बाद कोई अच्छा रिजल्ट मिले। आपने मुझे कहने का मौका दिया, मैं आपका बहुत बहुत शुक्रगुजार हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र। सचिन पाटील। अध्यक्ष महोदय, मी सचिन पाटील, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करतो। 293 अन्वय प्रस्तावावर बोलण्यासाठी उभा आहे। महायुतीचे सरकार हे जनसामान्यांचे सरकार असून नेहमीच सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून काम करीत असल्याचे आपण पाहिले आहे। विशेष करून महिलांच्या पाठीमागे हे सरकार भक्कमपणे उभे राहून त्यांच्या उन्नतीसाठी सतत प्रयत्नशील असल्याचे लाडके बहीण योजनेच्या माध्यमातून आपण सर्वांनीच पाहिले आहे। तसेच राज्यातील शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने हे सरकार अनेक हिताचे निर्णय घेत असून त्यांचे चांगले परिणाम या योजनेच्या व लाभाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्याच निदर्शनास आले आहे। त्याबद्दल मी महायुती सरकारचे मनापासून अभिनंदन करतो। अध्यक्ष महोदय, संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणारी पानंद रस्ते योजना गेले अनेक वर्षापासून त्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना त्याचा खूप फायदा झाला आहे, हे आपण सर्वांनीच पाहिले आहे। माझ्या फलटण कोरेगाव मतदारसंघातील अनेक गावांमध्ये पानंद रस्ता योजना कामे सुरू आहेत, पण बरेच रस्ते खराब झाल्यामुळे आपल्या ते पानंद रस्त्याच्या योजनेचे कामे सुरू असून तातडीने पूर्ण करण्याची आवश्यकता आहे। कारण शेतकरी चांगल्या पद्धतीने शेतीमध्ये चांगलं पीक पिकवतो, फळभाज्या चांगल्या पिकवतो, चांगला खर्च करतो, त्याच पद्धतीने फळे पण चांगल्या पद्धतीने पिकवतो। ऊसाचं एक क्षेत्र आहे, ऊसाचंही चांगल्या पद्धतीने त्याला खर्च करतो आणि चांगले उत्पादन काढण्याचा शेतकरी प्रयत्न करत असतो। पण त्याला जर रस्ता चांगला नसेल,
रस्त्यामध्ये प्रचंड अडचणीत असेल तर पिकवणारा माल आपला बाहेर काढताना त्याला प्रचंड त्रास होतो आणि त्याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि त्याच्यामुळं या मतदारसंघातील रस्त्याची कामं तातडीने सुरू करावीत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील पानंद रस्ते योजनेकरता आवश्यक निधी तरतूद करून सदर रस्ते तातडीने पूर्ण करण्याची मागणी मी या प्रस्तावाच्या माध्यमातून करतो. मला प्रस्तावावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. कैलास पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये जवळपास 62 मुद्द्यांचा उल्लेख केला. त्यापैकी फक्त 11 मुद्द्यावर मी बोलणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण माझा माईक बंद करू नका तोपर्यंत पूर्ण होईपर्यंत. अध्यक्ष महोदय, या सरकारनं खूप मोठा गाजावाजा करून राजश्री छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना म्हणजे मुलींना मोफत शिक्षणाची योजना आणली. अध्यक्ष महोदय, मला सरकारला लक्षात आणून द्यायचं की मुलींना मोफत शिक्षण ती योजना प्रतिपूर्तीची आहे का? मुलींना ऍडमिशन घेताना त्यांना फी भरावी लागणार नाही. एक मिनिट. स्नेहा घुले, स्नेहा दुबे, सॉरी बोलतोय ना मी आता. यांच्यानंतर श्रीमती मंजुळा गावित. आता अध्यक्ष महोदय, माझी सरकारला एवढीच विनंती आहे की ही योजना प्रतिपूर्तीची आहे का मुलींना त्यांच्या ऍडमिशनच्या वेळेसच फीस भरायची गरज नाही याबाबत स्पष्टता सरकारने देणं गरजेचं आहे. सरकार जरी मोफत शिक्षण म्हणत असलं तरी कुठलंही कॉलेज त्यांना फीस भरून घेतल्याशिवाय ऍडमिशन देत नाही. अध्यक्ष महोदय, यात सांगितलं की 2 लाख मुलींना याचा लाभ मिळेल, परंतु आजपर्यंत एकाही मुलीला किंवा विद्यार्थिनीला त्याची म्हणजे जे मोफत शिक्षण आहे याचा लाभ थेट मिळालेला नाही. आजपर्यंत फक्त 5720 अर्ज आलेत आणि त्याची छाननी चालू आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही घोषणा फक्त न करता त्या मुलींना किंवा विद्यार्थिनीला थेट मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. ऍडमिशन घेताना एकाही विद्यार्थिनीकडनं फीस भरून नाही घेतली पाहिजे असे स्पष्ट आदेश सरकारच्या वतीने देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि अध्यक्ष महोदय, यामध्ये जवळपास 800-850 व्यावसायिक अभ्यासक्रम आपल्या मुली घेतात, शिक्षण घेतात, परंतु फक्त 253 व्यावसायिक अभ्यासक्रमाचा यात उल्लेख आहे. त्यामुळे सर्व अभ्यासक्रमाचा यातही मोफत शिक्षण मिळालं पाहिजे असं अध्यक्ष महोदय मला आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचे. अध्यक्ष महोदय, मोफत विजेची घोषणा झाली, 7.5 HP पर्यंतच्या मोफत वीज मिळणार असं सांगितलं, परंतु अध्यक्ष महोदय आज जर परिस्थिती आपण जाऊन बघितली तर 2-2, 3-3 दिवस, 5-5 दिवस शेतकऱ्यांना लाईट मिळत नाही. कमीत कमी रोज 8 तास तरी लाईट मिळाली पाहिजे. आज माझ्या जिल्ह्यात असेल किंवा महाराष्ट्रात असेल, ओव्हरलोडमुळे शेतकऱ्यांना लाईट मिळत नाही. आपल्याही मतदारसंघात तोच प्रश्न असेल. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचंय की कमीत कमी रोज 8 तास तरी लाईट शेतकऱ्यांना सुरळीत मिळावी यासाठी सरकारनं सूचना दिल्या पाहिजे, त्यापर्यंत काम झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, RDSS ही केंद्र सरकारची योजना आहे. यातून ऑक्टोबर मध्येच मागच्या 2000 ऑक्टोबरच्या 23 मध्ये त्याला DPR मंजूर झालाय. धाराशिव जिल्ह्यामध्ये या योजनेतून नवीन 19 सबस्टेशन, 34 नवीन ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि 9 ॲग्युमेंटेशनचे ट्रान्सफॉर्मरची कामं मंजूर आहेत. अध्यक्ष महोदय, ह्या योजनेची जर कामं झाली असती, ही टेंडर झाले असते तर ही कामं पूर्ण झाली असती तर आज ह्या लाईटचा तुटवडा पडला नसता. अध्यक्ष महोदय, एवढीच विनंती आहे, मी या सरकार स्थापन झाल्यापासून ऐकतोय की महाराष्ट्र आता थांबणार नाही. ह्या योजनेचे टेंडर का थांबले ह्याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला सौर पंप ही योजना चालू झाली, परंतु अद्यापर्यंत त्याची एजन्सी फायनल झालेली नाही. त्यामुळं आजपर्यंत मागेल त्यालामधनं शेतकऱ्यांनी 6-6 महिने झाले पैसे भरून, पण अद्यापर्यंत एकाही शेतकऱ्यांचा मागेल त्याला योजनेतनं सौरपंप बसलेला नाही. आणि कुसुंब मधनं सुद्धा आमच्या जिल्ह्यात 15,700 शेतकऱ्यांनी पैसे भरले, त्यातले फक्त 3200 पंप बसलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही कामं सुद्धा लवकरात लवकर झाली पाहिजेत. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये सुधारित निवृत्ती योजनेचा, वेतन योजनेचा उल्लेख झाला, परंतु आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करा. याबाबत सुद्धा सरकारनं जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतीत सुद्धा सरकारनं आपलं मत व्यक्त केलं पाहिजे किंवा त्याबाबत कारवाई केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, घरकुल योजनेचा उल्लेख झाला, प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा रमाई आवास योजना असेल. शहरी आणि ग्रामीण, शहरामध्ये 2,75,000 रुपये एका घरकुलाला मिळतात आणि ग्रामीणमध्ये 1,60,000 रुपये मिळतात. अध्यक्ष महोदय, आपणही ग्रामीणचे आहेत, या ठिकाणी बरेच सदस्य ग्रामीणचे आहेत. अशी कुठली गोष्ट आहे की ग्रामीण शहरापेक्षा ग्रामीणमध्ये स्वस्त मिळते? त्यामुळे ही विषमता का? त्यामुळे शहरातल्या नागरिकांना जो न्याय तोच ग्रामीणच्या नागरिकांना पाहिजे, तेवढेच पैसे घरकुलासाठी ग्रामीणच्या लाभार्थ्यांना मिळायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण बघतोय सध्या 2 मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय, सोयाबीनच्या बाबतीत सोयाबीनचा भाव 10 वर्षापूर्वी 4,500 होता, आता तो 3,500-4,000 आलेला आहे.
शेतकरी सोयाबीनचा अक्षरशः रडतोय. अशा वेळी सरकारनं घोषणा केली की आम्ही हमीभाव खरेदी केंद्र चालू करू. किती खरेदी केंद्र चालू आहेत अध्यक्ष महोदय? फक्त राज्यात 555 खरेदी केंद्र चालू आहेत. आणि या खरेदी केंद्रात मागच्या वर्षी आपण 2024चा हिशोब केला तर राज्यात 51,59,000 हेक्टरवर सोयाबीनची पेरा झाला. त्यातून सरासरी 13 क्विंटल जरी धरलं तर 6,70,00,000 क्विंटल उत्पादन झालंय. आणि त्यापैकी 2 दिवसापर्यंत पूर्वीची माहिती सांगतो मी अध्यक्ष महोदय, फक्त 18 लाख क्विंटल या हमीभाव खरेदी केंद्रावरून खरेदी झाले. म्हणजे फक्त 2.68% एकूण सोयाबीनचे खरेदी केंद्रावर खरेदी झालेली आहे. बाकीच्या सोयाबीनचं काय? हे खरेदी केंद्र मार्च पर्यंत तरी चालले पाहिजेत. यासाठी आपण शासनाला निर्देश द्यावेत. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सांगायचंय की मुख्यमंत्र्यांनी मोदयांनी सांगितलं आणि केंद्र सरकारने 15 नोव्हेंबरला एक सर्क्युलर काढलाय की 15 मॉइश्चरपर्यंत सोयाबीन आम्ही खरेदी करणार. परंतु आजपर्यंत एकाही खरेदी केंद्रावर 12 मॉइश्चरच्या पुढचं सोयाबीन खरेदी केलं जात नाही. याबाबतचंही उत्तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरात देणं गरजेचं आहे आणि 15 मॉइश्चरपर्यंत जी घोषणा झाली त्याची अंमलबजावणी सरकारनं करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर झाली. त्यात मागच्या 3-4 महिन्यापासून त्या लोकांना, त्या विद्यार्थ्यांना मानधन दिलं जात नाही. आणि अध्यक्ष महोदय, ही फक्त 6 महिन्यासाठी योजना आहे. 6 महिन्यात त्यांना कामही समजणार नाही. माझी विनंती आहे की आपण ही योजना 6 महिन्यावरनं त्याचा कालावधी 1 वर्ष करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, पदभरतीच्या बाबतीत 78,000 पदं भरली गेली. 1,53,000 रिक्त पदाची प्रक्रिया चालू आहे. परंतु अध्यक्ष महोदय, खेदानं सांगावं वाटतं की ह्या ज्या परीक्षा झाल्या यात 1,000 रुपये विद्यार्थ्याकडनं फीस घेतली जाते. ती फीस कमी करण्यात यावी आणि ज्यात अनियमितता झाली, त्यात पेपर फुटले, याबाबत ही कारवाई व्हावी आणि इथून पुढच्या काळात पेपर फुटणार नाही याची सरकारनं काळजी घ्यावी हीच विनंती करतो. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेबाबतीत बोलायचं झालं, ठिबक आणि तुषार सिंचनाचे मागच्या 2 वर्षापासून शेतकऱ्यांच्या जवळ, अध्यक्ष महोदय 2 मिनिटात संपवतो, 700 कोटी रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी थकलेल्या सबसिडी. ही सबसिडी का थकली? महाराष्ट्र त्यावेळेस का थांबला? शेतकऱ्यांच्या बाजूने महाराष्ट्र का थांबला याचंही उत्तर देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना जे मागच्या वर्षी 5,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान दिलं, त्यात एक अध्यक्ष महोदय शेवटचा मुद्दा, अध्यक्ष महोदय शेवटचा संपवतो. अध्यक्ष महोदय, यात 4,000 कोटी तरतूद होती, त्यातले फक्त 2,500 कोटी वाटप केलं. ई पीक पाहणीची अट लावली. ई पीक पाहणी 15 ऑक्टोबर पर्यंत शेतकऱ्यांनी करायची असते आणि 15 ऑक्टोबर नंतर त्या तलाट्यांनी करणं गरजेचं असतं. मग शेतकऱ्यांची चूक काय? त्यामुळं तलाट्यांनी केलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना अनुदानातून वगळलं. तर अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की ई पीक पाहणीची अट काढून ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला सोयाबीनचा किंवा कापसाचा, अशा सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान द्यावं. अध्यक्ष महोदय, एकच राहिला शेवटचा मुद्दा, बोलते ना, एकच राहिला. या ठिकाणी आमच्या मराठवाड्यातले सदस्य उपस्थित आहेत. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये वैनगंगा, नळगंगा, पार गिरणा, दमनगंगा गोदावरी याचा उल्लेख झाला. परंतु 2012-13 मध्ये मराठवाड्यासाठी महत्वाचे असलेल्या पार गोदावरी खोऱ्याच्या जे पाणी होते 189 दलगमी याचे प्रशासकीय मान्यता झाली होती, याचा उल्लेख का झाला नाही आणि या बाबतीत सरकारचं धोरण काय हेही सरकारनं शेतकऱ्यांना सांगणं, मराठवाड्याला लोकांना सांगणं गरजेचं आहे. आणि अध्यक्ष महोदय, हे जे पाणी आहे पश्चिम वाहिनी नद्याचं मराठवाड्याला येणार आहे, जे शेवटचे जिल्हे आहेत आमचे लातूर, धाराशिव आणि बीड, या 3 जिल्ह्यांना ह्यातला किती हिस्सा मिळणार ह्या सरकारनं सांगणं गरजेचं आहे. कारण ही शेवटी सुरुवातीला पंक्तीला बसते त्यांनाच पाणी मिळतं, शेवटच्या लोकांना पाणी मिळत नाही. याबाबत सुद्धा सरकारनं काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, महामहिम सन्माननीय राज्यपाल महोदयांनी दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी केलेल्या अभिभाषणावर मी समर्थन देण्यासाठी व माझे विचार व्यक्त करण्यासाठी उभी आहे. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचे मी अभिनंदन करते की त्यांनी एक भक्कम सरकार राज्याला दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांनी राज्याच्या सर्वांगीण विकास व प्रगतीच्या दृष्टिकोनातून दिलेले संकल्पचित्र हे राज्याला प्रगतीची नवीन दिशेची जाणीव देणारं आहे. राज्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी महिला नवोद्योग योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अशा अनेक अभूतपूर्व योजना महिलांच्या आर्थिक सक्षमतेसाठी शासनाने राबवल्या. शासनाने 4थे महिला धोरण जाहीर केले
आणि मला एक महिला म्हणून आणि चळवळीतली कार्यकर्ती म्हणून प्रचंड अभिमान आहे की आपल्या देशातलं महाराष्ट्र हे एकमेव आणि पहिलं राज्य आहे की ज्यांनी कायदेशीररित्या मातृत्वाचा सन्मान केलेला आहे. 1 मे दिनांक 2024 नंतर जन्माला आलेल्या प्रत्येक बाळाच्या नावामध्ये आईचे नाव वडिलांसोबत लावण्याचा हा निर्णय हा पूर्ण देशाकरता पथदर्शी आहे. तसंच आर्थिक सक्षमतेबरोबर सामाजिक सक्षमता आणि सामाजिक समता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने सरकारने उचललेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे. या मागणीसाठी अनेक वर्ष विविध मार्गांनी आंदोलनं करणाऱ्या आणि शासनाकडे पाठपुरावा करणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची स्वप्नपूर्ती या निर्णयाने झालेली आहे आणि त्यामुळेच मी राज्यातल्या सर्व मातांच्या वतीने शासनाचे आभार मानते. आणि 1 मे 2024 पूर्वी जन्मलेल्या मुलांच्या नावामध्येही आईचे नाव लावण्याचा विचार शासन नक्की करेल अशी अपेक्षा बाळगते. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये मुंबई पुणे मेट्रो प्रकल्पाचा उल्लेख केला. मेट्रोमुळे निश्चितच प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे, वेळ वाचणार आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाला चालना मिळणार आहे, गती मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने एक विनंती करायची आहे की विरार, नालासोपारा, वसईमध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये खूप लोकसंख्या वाढलेली आहे आणि तेथली लाखो लोक हे आपल्या उपजीविकेसाठी मुंबईमध्ये रोज प्रवास करत असतात लोकलने. तर त्यांचा हा प्रवास सुकर होण्यासाठी, त्यांना तिथे सोयी सुविधा मिळण्यासाठी भाईंदरपर्यंत आलेली मेट्रो लवकरात लवकर वसई विरारपर्यंत सुद्धा शासनाने त्याचा प्रस्ताव बनवून त्याची अंमलबजावणी शासनातर्फे व्हावी अशी मी शासनाला विनंती करते. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये जलजीवन मिशन योजने अंतर्गत हर घर नल योजनेची खूप प्रभावीपणे अंमलबजावणी होते आहे आणि या योजनेमध्ये कोणताही भेदभाव न करता प्रत्येक घराघरामध्ये नळाने पाणी देण्याची योजना ही आहे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने विनंती करायची आहे की मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते तो वसई मतदारसंघ गेल्या 35 वर्षापासून पाण्याच्या एका थेंबाला तडफडतोय. तर ह्या योजनेची अंमलबजावणी वसईच्या ग्रामीण भागामध्ये आणखीन प्रभावीपणे व्हावी आणि लवकरात लवकर तिथल्या प्रत्येक घरामध्ये पाणी पोचावं अशी मी विनंती करते. तसंच शहरी भागासाठी अमृत योजना 2.0 ही योजना सुरू केलेली आहे महानगरपालिकेच्या क्षेत्रांमध्ये. पण या योजनेमध्ये शहरांमधली जी वसती स्थानं आहेत, झोपडीचा भाग आहे, चाळी असतील किंवा आदिवासी पाडे असतील, तर या भागामध्ये हे प्रत्येक घराला पाणी मिळत नाहीये, तर ती व्यवस्था करावी. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटात मी संपवते. अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये राज्यभरात हरित आच्छादन क्षेत्र वाढवण्यासाठी हरित महाराष्ट्र कार्यक्रमाची घोषणा केलेली आहे. मला या निमित्ताने सांगावं वाटतं की आमच्या वसईमध्ये खूप सुंदर हरितपट्टा आहे आणि हा हरितपट्टा वाचवण्यासाठी मी, माझे वडील, त्यावेळेचे तत्कालीन आमदार श्री विवेक पंडित आणि तिथले वसईकर जनता गेली अनेक वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनं करत होतो आणि या आंदोलनं दडपण्यासाठी त्यावेळेचं जे काँग्रेस सरकार होतं त्यांनी अमानुष लाठीचार्ज केले, अनेक प्रकार केले होते. पण त्या सगळ्याला न जुमानता ही चळवळ सुरू राहिली आणि अजूनही वसईकर जनता हरितपट्टा वाचवण्यासाठी प्रयत्नशील आहे. मला या निमित्ताने एकच वाटतंय की सरकार हा हरितपट्टा वसईचा वाटवण्यासाठी निश्चित पावलं उचलेल. आणि शेवटी मला थांबताना एकच गोष्ट मांडायची अध्यक्ष महोदय, की हे सरकार जे आता स्थापन झालेलं आहे महायुतीचं सरकार, त्यांनी गेल्या काळामध्येही सिद्ध करून दाखवलेलं आहे की हे सरकार गरिबांचं, वंचितांचं, शोषितांचं, कामगारांचं, शेतकऱ्यांचं, सगळ्या सामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे मी या सरकारचे खूप खूप आभार मानते. आणि मला या निमित्ताने एकच गोष्ट सांगायची की मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते त्या मतदारसंघाने गेल्या 35 वर्षामध्ये फक्त दहशतवाद, गुंडगिरी आणि स्वार्थी राजकारण पाहिलं होतं. तब्बल 40 वर्षानंतर वसईमध्ये ह्या दहशतवादी आणि गुंडगिरीच्या चिखलामध्ये कमळ फुललेलं आहे आणि हे केवळ सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठबळामुळे लाभलेलं आहे. त्यामुळे मी या सर्वांचे आभार मानते. आणि या सभागृहामध्ये सगळे संघर्ष योद्धे बसलेले आहेत महायुतीचे, त्यांना सर्वांना 4 ओळी समर्पित करू इच्छिते.
आणि आपले सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री यांच्यासाठी 4 ओळी समर्पित करू इच्छिते. रुके न जो, झुके न जो, दबे न जो, मिटे न जो. रुके न जो, झुके न जो, दबे न जो, मिटे न जो. हम वो इनकलाब है, जुल्म का जवाब है. हर शहीद हर गरीब का हमी तो ख्वाब है. हर शहीद हर गरीब का हमी तो ख्वाब है. धन्यवाद अध्यक्ष महोदय, मला संधी दिल्याबद्दल. मी विधानसभा अधिनियम 47 अन्वये एक 2 मिनिटांमध्ये पर्सनल एक्सप्लेनेशन देण्याकरता उभा आहे आणि तो माझा वैधानिक अधिकार आहे. अध्यक्ष महोदय, मी सर्वसाधारणपणे आपणही इतक्या वर्षांनी आपण एकत्र बघितलेलं आहे, आपण एकत्र काम केलेलं आहे. साधारणपणे आपण सभागृह नियमानं चालावा हा आपला प्रयत्न असतो. मी माझं पर्सनल एक्सप्लेनेशन देण्यापूर्वी माझी आपल्याला विनंती आहे की माझ्या पर्सनल एक्सप्लेनेशनमुळं विधिमंडळावर कुठल्याही प्रकारची आच येऊ नये, विधिमंडळाला कुठल्याही प्रकारचं जबाबदार धरू नये. कारण मी जे पर्सनल एक्सप्लेनेशन करणार आहे याच्यामध्ये काही असं फार मोठं काही नाहीये, परंतु पर्सनल एक्सप्लेनेशन एवढ्या करता करणार आहे की मी ज्या वेळेला अत्यंत हसत खेळत अशा पद्धतीचा एक विषय सभागृहासमोर आणला की या ठिकाणी जो 293चा प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावर अध्यक्ष महोदय असं नाही, त्या प्रस्तावावर ज्यांची नावं आहेत ते सभागृहामध्ये कदाचित हजर नसतील असं मी म्हणालो. त्यानंतर ऐका ना अध्यक्ष महोदय, ऐका ना, फक्त ऐकून तर घ्या. अहो माझं सगळं कामकाज राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा सुरू आहे. यानंतर श्रीमती मंजुळा गावित. मी आज राहिलो की कुणी उठवं राहायचं, नियमाची माहिती नाही, कायद्याची माहिती नाही. काय अध्यक्ष महोदय, 87 लोकांच्या सह्या आहेत, त्याच्यावर 17 लोक हजरच नव्हते अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी फक्त एवढंच म्हणालो होतो की मी बोलतो हे असत्य कथन नाही आहे, ते सत्य आहे. एवढंच फक्त मला रेकॉर्डवर आणायचं आहे, मला असत्यच नाही आणायचं आहे. 87 लोकांच्या पैकी त्या दिवशी 17 सदस्य गैरहजर होते. श्रीमती मंजुळा गावित, बसा. सर्वांनी खाली बसावं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, श्रीमती मंजुळा गावित. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. आणि यानंतर श्री वरुण देसाई आणि मनोज जामसुतकर. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. सन्माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभे आहे. महायुतीच्या सरकारने गेल्या 2.5 वर्षामध्ये केलेल्या कामासंदर्भात महामहिम राज्यपालांनी सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. महायुतीचे सरकार हे समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन चालणारे सरकार आहे. महासभेच्या ताज्या निवडणुकीतील निकालांनी सुद्धा शिक्कामोर्तब केलेला आहे. समाजातील सगळ्या घटकांनी महायुतीला भरभरून मतदान केलेलं आहे. त्यामुळे सरकारमधील तिन्ही पक्षांना अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. सरकारने केलेल्या कामावरच महाराष्ट्रातील जनतेच्या शिक्कामोर्तब केलेला आहे. आपले महायुतीचे सरकार महाराष्ट्राला नवीन विकास पथावर नेण्यासाठी कटिबद्ध राहील याबद्दल जनतेच्या व माझ्या मनातही शंका नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या महायुतीच्या सरकारने महिलांना सक्षम करण्यासाठी आणि महिलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी महिलांसाठी व महिला बचत गटांच्या माध्यमातून जास्त प्राधान्य देऊन महिलांना स्वबळावर उभे करण्यासाठी मोठी ताकद आज मिळालेली आहे आणि सुरक्षा देखील मिळालेली आहे. त्यामुळेच महिलांची आज प्रतिष्ठा वाढलेली आहे. अध्यक्ष महोदय, महिलांसाठी आणि निराधार महिलांसाठी, विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी, ज्या महिलांना
घरकुलच्या योजना आहेत आणि त्या घरकुलच्या योजनेत शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी अशा माझ्या ह्या महिलांना उत्पन्नाची अट टाकलेली आहे आणि ती उत्पन्नाची अट 21,000ची आहे. तर त्यात बऱ्याचशा माझ्या ह्या महिला ह्या वंचित असतात. म्हणून माझी शासनाला विनंती असेल की ह्या उत्पन्नाच्या अटीत थोडीशी शिथिलता करून माझ्या या महिला भगिनींना त्यात लाभ मिळेल अशा म्हणून त्यांना प्राधान्यही मिळेल आणि ह्या निराधार महिलांना एक घरकुल चांगल्या पद्धतीने करता येईल आणि सर्वांना लाभ घेता येईल म्हणून माझी शासनाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या महिलांना राज्य परिवहनमध्ये एसटी भाडे 50%ची सूट देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे महिलांना तीर्थयात्रा असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी जाणे येण्यासाठी महिलांना आनंदाने त्या प्रवास करू शकतात. अध्यक्ष महोदय, माझ्या शासनाने, माझ्या महायुती सरकारने मुलींच्या शिक्षणाची फी देखील माफ केलेली आहे. त्यामुळे आज मुलींच्या शिक्षणात देखील वाढ झालेली आहे आणि उच्च शिक्षण घेऊन अशा माझ्या ह्या महिला स्वतःचं जीवनमान उंचवतील. माझी शासनाला एक विनंती असेल की ह्या मुलींच्या शिक्षणासोबतच मुलींच्या वसतिगृहाचीही संख्या त्यांनी वाढवावी अशी मी शासनाला विनंती करते. अध्यक्ष महोदय, आपल्या महायुती सरकारने महिलांच्या अडचणी, महिलांच्या समस्या हे सर्व जाणून महिलांना एक आधार म्हणून आपल्या महायुती सरकारने योग्य निर्णय घेऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे आणि कमीत कमी आणि आवश्यक तेवढी कागदपत्रांची पूर्तता करून आज माझ्या या आपल्या राज्यभरात लाखो आणि करोडो बहिणींना त्याचा लाभ घेता आला. म्हणून लाखो आणि करोडो बहिणींच्या वतीने मी महायुती सरकारचं मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते व ही योजना कायम स्वरूपाची सुरू ठेवण्यात यावी अशी विनंती देखील मी करते. अध्यक्ष महोदय, आपल्या महायुती सरकारने महिलांच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकासासाठी 4थे महिला धोरण 2024 जाहीर केलेले आहे. त्याबद्दल मी राज्याच्या लाखो महिलांच्या वतीने मी महायुती सरकारचे आभार मानते. माझी कन्या भाग्यश्री, मुलींच्या जन्मांचे स्वागत, मुलींच्या महिलांच्या वसतिगृहांची सोय आणि शिक्षणाची सोय लखपती दीदी ह्या सावित्रीबाई फुले योजनेच्या माध्यमातून माझ्या या सर्व महिलांना आणि मुलींना देखील ह्या योजनेचा लाभ घेता येतोय म्हणून मी शासनाचं मनापासून अभिनंदन करते. महिलांनी केलेली कामं ही सरदेसाई एक अध्यक्ष महोदय, आपल्या महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांना शाश्वत सौर ऊर्जेवर आधारित सिंचन सुविधा पुरवण्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही सुरू केलेली आहे. परंतु माझी एक विनंती असेल, अध्यक्ष महोदय, माझ्या साक्री मतदारसंघात शेतकरी बांधवांचा शेतीचा हा हिवाळी हंगाम सुरू झालेला आहे. गहू, हरभरा, कांदा लागवड सुरू आहे. विजेचा अतिशय भारनियम सुरू झालेला आहे. माझा शेतकरी वर्ग पूर्ण संकटात आलेला आहे. मोठ्या प्रमाणावर सुरू असलेला हा भारनियम शेतकऱ्यांना 8-10 तास लाईट मिळत नाही. दिवसा तर बिलकुलच लाईट मिळत नाही. म्हणून रात्रीच्या वेळेस देखील बिबट्याचा त्रास असून सुद्धा माझा शेतकरी वर्ग हा जीव धोक्यात घेऊन रात्रीच्या वेळेस पाणी भरण्यासाठी शेतांमध्ये जात असतो. माझी शासनास विनंती असेल की ह्या विजेचा प्रश्न सोडवावा आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा मिळावा आणि कमीत कमी 10 तास तरी हा वीज मिळावी असा आदेश आपण आपल्या विभागाला द्यावा अशी मी आपल्या शासनास विनंती करते. आणि मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना जलद गतीने अंमलात आणावी अशी मी आपल्या शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, आपल्या महायुती सरकारने अतिशय चांगल्या महत्वाचे असणारे पानद रस्त्यांची योजना ही अध्यक्ष महोदय, मी आज आपल्या समोर राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करण्याकरता उभा आहे. आज या सभागृहातील माझं पहिलंच भाषण आहे आणि त्यामुळे सर्वप्रथम मी माझे नेते उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब, माझे आई वडील
आणि ज्या जनतेने माझ्यावर विश्वास दाखवून मला इकडे पाठवलं त्या वांद्रे पूर्वच्या सगळ्या मतदारांचे मी आभार मानू इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी सगळ्या महापुरुषांचं नाव घेऊन त्यांना अभिवादन केलं. पण आज अत्यंत खेदजनक मला हे सांगावं लागतंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्यांचे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा तिकडे कोसळला आणि तो पुतळा कोसळून आज अनेक महिने होऊन सुद्धा एकाही अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई झालेली नाही. माझी आपल्यातर्फे शासनाला मागणी आहे की जे जे दोषी कारवाई आहेत यांना सगळ्यात पहिले बडतर्फ केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, पुढे राज्यपालांच्या अभिभाषणावर आपण वक्तव्य करा. हो, आता तो मुद्दाच आहे साहेब. मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन करणार असं त्या अभिभाषणामध्ये सांगितलंय. मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन हे तर केलंच पाहिजे, पण सध्या मराठी भाषेला संरक्षणाची सुद्धा गरज आहे का असा माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. कारण पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना याच सभागृहाने कायदा पारित केला होता ज्यामध्ये दुकानांवर मराठी पाट्या लावणं हे आपण अनिवार्य केलं होतं. अनिवार्य केल्यानंतर एक वीरेन शहा नावाचा व्यक्ती हा संपूर्ण मराठी माणसाच्या विरोधात उभा राहतो आणि सांगतो की आम्ही मराठी पाट्या लावू देणार नाही आणि तो तशी प्रेस कॉन्फरन्स घेतो. तो आपल्या विरोधात या सभागृहाच्या कायद्याच्या विरोधात फार सुप्रीम कोर्टापर्यंत जातो. खरं तर हा वीरेन शहा कोण आहे हे आपण शोधून काढलं पाहिजे. हा केवळ एखादा मुखवटा आहे का, हे केवळ प्यादा आहे का, त्याच्या मागे अशी कोणती मोठी महाशक्ती आहे की मराठी माणसाच्या विरोधात मुंबईमध्ये मराठीमध्ये पाट्यांवर नाव लिहायचं नाही अशी तो एवढी हिंमत करतो, हे आज आपण शोधून काढलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन केलं पाहिजे ही मला वाटतं सभागृहातल्या प्रत्येक सदस्याची मागणी असेल. पण आज जर आपण पाहिलं तर वारंवार आपण न्यूजपेपरमध्ये वाचतो, आपण बातम्यांमध्ये वाचतो, मुंबईमधल्या अनेक हाऊसिंग सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर देणार नाही अशा बातम्या आपल्याला वाचायला येतात. पक्ष म्हणून जी काय सभागृहाच्या बाहेर भूमिका घ्यायची असते ती आम्ही घेतो, पण माझी आपल्याद्वारे शासनालाही विनंती आहे, नवीन सरकारलाही विनंती आहे की मराठी माणसाला घर देणार नाही असं बोलण्याची कोणाची हिंमत ही या महाराष्ट्रामध्ये होता कामा नये आणि जर कोणी असं केलं तर त्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं आपण धोरण कुठेतरी आखलं पाहिजे. आपल्या या राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये स्किल डेव्हलपमेंट बद्दल प्रचंड त्याच्यामध्ये काय काय लिहिलं गेलेलं आहे. एक युवक म्हणून मला आनंद आहे की महाराष्ट्रातल्या युवकांना आपण स्किल डेव्हलपमेंटमध्ये जास्तीत जास्त प्रशिक्षण देतोय. पण अध्यक्ष महोदय, माझ्या मनात प्रश्न हा आहे की स्किल डेव्हलपमेंटचं आपण त्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर पुढे आपण त्यांना रोजगार देणार कसे? कारण गेल्या 2 ते 2.5 वर्षांमध्ये अनेक अशा इंडस्ट्री ज्यांचे MOU हे आपल्या सरकारसोबत झालेले, असं वाटत होतं की त्या इंडस्ट्री या महाराष्ट्रामध्ये स्थापित होणार, त्यानंतर देशातल्याच इतर राज्यांमध्ये निघून गेल्या आणि महाराष्ट्राच्या युवकांचे हक्काचे उद्योग हे त्यांच्या हातातून हिरावून गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मला सांगायला अतिशय खेद इकडे वाटतोय की ब्रेन ड्रेन मध्ये सगळ्यात पुढे असलेलं राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्य आहे. आज प्रचंड मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र राज्यातनं इंजिनियर, डॉक्टर, MBA हे तयार होतात, पण त्यांना चांगल्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज इकडे मिळत नाहीत आणि म्हणून ते आपला देश सोडून इतर देशांमध्ये जाऊन ते कुठेतरी एम्प्लॉयमेंट घेतात आणि इतर देशांचा GDP वाढवण्यामध्ये ते हातभार लावतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्यालाही विनंती आहे की खरं तर एकदा आपल्या महाराष्ट्र कॅडरचे जेवढे IAS अधिकारी आहेत या सगळ्यांची आपण एकदा यादी मागवून घ्या. अर्ध्या अधिक IAS अधिकाऱ्यांची मुलं सुद्धा परराज्यामध्ये जाऊन शिकतायत. अर्ध्या अधिक क्लास 1 अधिकाऱ्यांची मुलं सुद्धा परराज्यांमध्ये, परदेशांमध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन शिकतायत. म्हणजे जर जे सगळे वरिष्ठ आपल्या महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत ह्यांनाच जर महाराष्ट्राच्या जॉब इकोसिस्टीमवर भरोसा नसेल तर मग सामान्य युवकांना तो कसा असेल हा माझ्या मनामध्ये प्रश्न आहे आणि त्यामुळे उद्योगाचं धोरण हे अजून भक्कम करण्याची गरज आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, आपल्या अभिभाषणामध्ये पंतप्रधान आवास योजनेसंदर्भात सुद्धा सगळी माहिती दिली गेलेली आहे. त्यामध्ये असं सांगितलं गेलंय की शहरी भागामध्ये 7 लाखाहून अधिक लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. खरं तर ही जी आवास योजना बनवली गेली ही आवास योजना ही सामान्य लोकांना पक्की घरं देण्याकरता बनवली गेलेली आहे. योजनेचा हेतू जरी अत्यंत चांगला असला
तरी मुंबई शहरामध्ये त्याची पाहिजे तशी अंमलबजावणी होताना दिसत नाही. मी ज्या मतदारसंघातून येतो तो मतदारसंघ साहेब 90% लोक हे आजही झोपड्यांमध्ये राहतात. मी जास्त सांगणार नाही, मी केवळ 2च मुद्दे पुढे घेऊ इच्छितो. साहेब माझ्या मतदारसंघामध्ये पहिलं भाषण आहे साहेब, 2 मिनिटं मला बोलू द्या अध्यक्ष महोदय. त्यामध्ये माझा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये 42 एकर जमीन ही डिफेन्स लँडमध्ये येते. मी आधीचा रेकॉर्ड जेव्हा घेत होतो त्यावेळी हाच प्रश्न हा वरच्या सभागृहामध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारला गेला होता. तेव्हा त्यांनी सांगितलं की 2018 साली एक समिती त्यांच्या अध्यक्षतेखाली, ते तेव्हा मुख्यमंत्री होते, आपण स्थापन केली डिफेन्स लँड संदर्भात साहेब. आणि मग त्यानंतर त्या समितीने वेगवेगळ्या केंद्र सरकार सोबत त्यांनी कोऑर्डिनेशन केलेलं आहे. आणि मग किती जमीन द्यायची किती नाही घ्यायची हे मी सगळं आज सांगत नाही, मला त्याची सगळी माहिती आहे. पण साहेब दुर्दैवाने हे सांगावं लागतंय की 2018 साली साहेब आपली समिती झाली, आता 2025 काही दिवसांमध्ये येईल. 7-7 वर्ष जर समितीचा अहवाल येत नसेल आणि लोकांना पक्की घरं मिळत नसतील तर आता उच्चस्तरीय समिती या शब्दाची भीती ही मुंबईतल्या लोकांना वाटायला लागलेली आहे. साहेब अशीच एक उच्चस्तरीय समिती ही माझ्याच मतदारसंघामध्ये शासकीय वसाहतीची मोठी जमीन आहे, त्यांच्या घरासंदर्भात सुद्धा अशीच एक समिती नेमणार असं विधानसभेची निवडणूक लागण्याच्या बरोबर 1 दिवसाआधी सांगण्यात आलं. साहेब अजूनपर्यंत माझी 2च मिनिटं साहेब, शेवटचं साहेब, माझी आपल्याद्वारे शासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर शासकीय वसाहती संदर्भात सुद्धा आपल्याला जी समिती साहेब नेमायची आहे ती लवकरात लवकर नेमून याला साहेब एक आपण कुठेतरी टाइम फ्रेम दिला पाहिजे की त्याचा अहवाल कधीपर्यंत येईल. आणि आपल्या सोबत या विधान भवनामध्ये काम करणारे जे सगळे कर्मचारी आहेत यांच्या हक्काची घरं माफक दरात आपण कधीपर्यंत मिळवून देऊ या सगळ्या संदर्भात कुठेतरी हे झालं पाहिजे. आणि साहेब PM आवास योजनाचा जो काही निधी दिला जातो साहेब, तो आपण SRA आणि या सगळ्या संदर्भात सुद्धा त्याला कसा टायअप करता येईल या संदर्भात सुद्धा काम केलं पाहिजे. साहेब शेवटचा मुद्दा घेतो, माझ्या मतदारसंघात साहेब भारतनगर जे BKC ला लगत असलेला परिसर आहे साहेब, सोन्याचा भाव आज त्या जमिनीला आहे. तिकडच्या लोकांची मागणी आहे की आमचा सगळा पुनर्विकास हा म्हाडातर्फे झाला पाहिजे. तरी देखील SRAचे काही बिल्डर हे जोर जबरदस्ती करून तिकडे करू इच्छितात. माझी आपल्याद्वारे शासनाला विनंती आहे की या सगळ्या लोकांचा आपण त्यांना विश्वासात घेऊन आपण शासनाच्या मार्फत म्हाडाच्या मार्फतच त्यांचा पुनर्विकास केला पाहिजे. मी परत एकदा आपले खूप खूप आभार मानतो. मी आज जे काही मुद्दे मांडले ते आपल्या मार्फत शासन गांभीर्यपूर्वक ऐकेल आणि त्यावर ऍक्शन घेईल अशी मी हे करतो. परत एकदा सगळ्यांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. 1 मिनिट. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024. अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा विधिग्राह्यकरण विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. मुळामध्ये ट्रायब्युनलनी एक निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगाने आपण ही सुधारणा या ठिकाणी करतोय. प्रस्ताव असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2024 मांडतो. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 32 महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2024 मांडण्यात आले. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडण्याची मला सभागृहाची अनुमती मिळावी. अध्यक्ष महोदय, आज आपल्याला माहिती आहे की नक्षलवादाचा धोका हा केवळ दुर्गम भागापुरतं मर्यादित राहिलेला नाही. अनेक फ्रंटल ऑर्गनायझेशन्स तयार झालेले आहेत की ज्या एक प्रकारे
एक इकोसिस्टीम तयार करतात आणि भारताच्या संविधानावरचा लोकांचा विश्वास उडाला पाहिजे, भारताच्या संस्थांवरचा विश्वास उडाला पाहिजे, अशा प्रकारच्या कारवाया या फ्रंटल ऑर्गनायझेशन्सच्या माध्यमातून चालतात. यातल्या अनेक ऑर्गनायझेशन्स केवळ ज्या नक्षलवाद्यांना अटक केलेली आहे त्यांना सोडवण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची कामं काय करता येतील या प्रकारचा प्रयत्न करतात. सुरक्षित आश्रयस्थळे देतात, शहरी अड्डे त्या ठिकाणी तयार करतात. आणि म्हणूनच छत्तीसगड राज्याने, तेलंगणा राज्याने, आंध्र प्रदेश राज्याने आणि ओडिशा राज्याने जे नक्षल अफेक्टेड राज्य आहेत त्यांनी अशा प्रकारचा कायदा तयार केला आहे. आपल्या इकडे सातत्याने आपलं जे अँटी नक्षल स्क्वॉड आहे त्याच्याकडनंही मागणी येत होती की त्या राज्यांप्रमाणे आपल्याही राज्यात असा कायदा तयार केला पाहिजे आणि म्हणून आपण हा कायदा तयार करण्याकरता घेतलाय. तथापि अध्यक्ष महोदय, आज जरी हा कायदा आम्ही मांडत असलो तरी माझी स्वतःची ही इच्छा आहे की या संदर्भात अनेक लोकांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत आणि त्यातनं वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा या संदर्भात होतात. त्यामुळे हा कायदा मांडल्यानंतर शासनाच्याच वतीनं आम्ही प्रस्ताव देणार आहोत आणि हा कायदा आम्ही संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवणार आहोत, जेणेकरून त्या समितीमध्ये याच्यावर सविस्तर अशा प्रकारची चर्चा होऊन मग जुलैच्या अधिवेशनात तो यावा. पण मला असं वाटतं महाराष्ट्राकरता अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा कायदा आहे आणि म्हणून तो मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा, आता जो एंटी नक्षल जो कायदा आपला महाराष्ट्रामध्ये आहे तो कायद्यामध्ये खूप सारे प्रोव्हिजन आहे अध्यक्ष महाराज. जसं शहरी नक्षलचाही उल्लेख केला की ते इकडे येतात राहतात, त्या एंटी नक्षल ऍक्टमध्ये ते पण प्रोव्हिजन आपल्याकडे, पण वेगळा एक्स्ट्रा कायदा करण्याचा मागचा उद्देश आणि आम्ही कुठं कमी पडतो आता एंटी नक्षल कायद्यामध्ये त्याची संपूर्ण माहिती आम्हाला पाहिजे अध्यक्ष महाराज. नाना भाऊ, मुळामध्ये आपल्याकडे सेपरेट कायदाच नाही आहे. इतर राज्यांनी अँटी नक्षल सेपरेट कायदा केला, महाराष्ट्राने केलाच नाही. आपण आजही IPCच्या भरोशावर चालतो आणि जर IPC नसेल तर आपल्याला डायरेक्ट UAPA लावावा लागतो आणि मग जेव्हा UAPA आपण लावतो त्यावेळी UAPA हा दहशतवाद विरोधी कायदा आहे. मग त्याच्यामध्ये एक थिन लाईन तयार होते आणि मग जेव्हा सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरणं चालतात त्यावेळी ते नक्षलवाद आणि दहशतवाद याच्यामध्ये वेगळं त्याच्यात हे करतात आणि मग हा कायदा लागू होत नाही म्हणून सांगतात. म्हणूनच या 4 राज्यांनी हा कायदा केला आणि मग त्यांच्याकडे ते लोक याच्यावर जो काही एक टाच आणायचे ते आणू शकले. आपल्याकडे कायदाच नाही आहे म्हणून आपल्याला आणण्याची आवश्यकता आहे. आणि तरी देखील जाणीवपूर्वक, कारण मागच्या काळात जेव्हा माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही हा कायदा आणण्याकरता निर्णय केला होता आणि त्यावेळी अनेक चांगल्या संघटनांनी त्या संदर्भात काही शंका व्यक्त केल्या. त्यांना असं वाटतंय की बाबा हा कोणाचा आवाज दाबण्याकरता आहे का, याच्यातनं काही चांगल्या संघटनांवर कारवाई होणार आहे का. शासनाचं असं कुठेही मत नाही. शासनाला केवळ शहरी अर्बन नक्षल अड्डे हे बंद करायचे आहेत आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की कायदा आम्ही मांडतोय, पण आम्हीच हा कायदा शासनाच्या वतीनं संयुक्त समितीकडे पाठवणार आहोत. संयुक्त समिती या संदर्भात हिअरिंग घेईल, संघटनांना देखील त्याच्यात रिप्रेझेंट करायचं असेल, संघटनांना देखील आम्ही संधी देऊ आणि सगळ्यांचं ऐकून त्यानंतर एक चांगला कायदा या ठिकाणी तयार करण्याचा सरकारचा मानस आहे आणि म्हणून हा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुमती असतील तर त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृह व सुधार मांडलं नाही, प्रस्ताव मांडला नाही ना अजून प्रस्ताव. महोदय मी आपल्या अनुमतीने महोदय मी आपल्या अनुमतीने सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडतो. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडण्यात आले. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक 2024. माननीय अध्यक्ष महोदय,
सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. अध्यक्ष महोदय, सध्या कारागृहाचं जे आणि कैद्यांचं व्यवस्थापन आहे हे कारागृह अधिनियम 1894 आणि बंदी अधिनियम 1900 या जवळजवळ 100-125 वर्षापूर्वीच्या कायद्यांनी याचं संपूर्ण नियमन केलं जातं. आणि ट्रान्सफर ऑफ प्रिझनर्स ऍक्ट 1950 मध्ये आपण तयार केला होता. त्या तरतुदीच्या अन्वये बंद्यांचं जे काही आंतरराज्य हस्तांतरण आहे ते रेग्युलेट होतं. आणि आज आपण पाहू शकतो की 100 वर्षापूर्वीचे जे कायदे आहेत आता पद्धती बदललेली आहे, तंत्रज्ञान बदललेलं आहे, आव्हानं बदललेली आहेत आणि म्हणून केंद्र सरकारने या संदर्भात काही कायदे नव्याने तयार केले, काही मॉडेल कोड तयार केले आणि सगळ्या राज्यांकरता हे कोड तयार करून त्या राज्यांना ते पाठवले आहेत. त्या कोडच्या अनुषंगाने आपल्याही कायद्यांमध्ये आधुनिकता आणावी या दृष्टीनं सगळ्या राज्यांनी अशा प्रकारच्या अमेंडमेंट्स केल्या आहेत. आपल्याही राज्यामध्ये बंद्यांच्या नियमनाकरता आणि व्यवस्थापनाकरता आपण आपले जे कायदे आहेत या कायद्यांमध्ये सुसंगत अशा प्रकारचे हे बदल करतोय आणि त्याकरता आपण आजचा जो काही या ठिकाणी अधिनियम आहे तो मांडलेला आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडतो. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक 2024 मांडण्यात आले. श्री मनोज जामसुदकर. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यात सन 2023-24च्या तुलनेत सन 2024-25च्या पहिल्या 2 तिमाहीमध्ये परकीय थेट गुंतवणूक वाढल्याच्या निदर्शनास येत आहे. यापूर्वीही थेट परकीय गुंतवणुकीचे प्रस्ताव आले, परंतु त्यातील किती टक्के गुंतवणूक राज्यात स्थिर राहिली व किती राज्य बाहेर गेली याचे अवलोकन होणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र राज्याचा एकूण देशातील उत्पन्नामध्ये 14% वाटा आहे व ही आकडेवारी वाढण्यासाठी पूरक व पोषक वातावरण ही राज्यात आहे. त्यासाठी योग्य त्या नियोजनाची गरज आहे. दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी इंडिया रशिया बिझनेस फोरम मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये नियोजित करण्यात आले होते. माननीय परराष्ट्र मंत्री जयकिशनजी उपस्थित होते. मॉस्को गव्हर्नमेंट आपल्या राज्याशी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर व गुंतवणूक या दृष्टीने सामंजस्य करार करण्यासाठी प्रयत्न करीत आहे व आपल्या शासनाला हा सामंजस्य करार करायला विलंब लागत आहे. या सामंजस्य करारावर राज्य शासनाकडून लवकरात लवकर कार्यवाही करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, शासनाने राज्यातील जनतेला विविध कार्यक्रमांतर्गत सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये व आरोग्य संस्थांमध्ये मोफत उपचार पुरवला आहे. ही खरोखरच अभिमानाची बाब आहे. परंतु खेदाने या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की माझ्या बायका विधानसभेतील मतदारसंघामधील जे हॉस्पिटल रुग्णालयामध्ये आजही अंतर व बाह्य रुग्णांना तपासणीसाठी बाहेर जावे लागते. तसेच औषधाची उपलब्धता नसल्यामुळे बाहेरील मेडिकल स्टोअरमधून औषधं विकत घ्यावी लागतात. त्याचप्रमाणे MRI असेल, CT स्कॅन, एक्सरे मशीन जुन्या असल्याने त्या ठिकाणी सतत नादुरुस्त असतात आणि संपूर्ण राज्यातील रुग्णांचा त्या ठिकाणी वावर असल्यामुळे रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्या ठिकाणी तातडीने नवीन मशिनरी घेणे आवश्यक आहे. तसेच व्हेंटिलेटर बेडची संख्या वाढवणं अतिशय गरजेचं आहे. राज्यात
आंतरराष्ट्रीय गुणवत्तेची वैद्यकीय पर्यटन विकास होण्यासाठी खूप काही वाव आहे. वैद्यकीय सुविधा पुरविताना आधुनिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून महाराष्ट्रात वैद्यकीय पर्यटन विकसित केल्यास परदेशी चलन वाढू शकते. यावर शासनाने गांभीर्यपूर्वक लक्ष द्यायला हवे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील जे हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय यंत्रणा व सुविधा अद्ययावत करण्याच्या दृष्टिकोनाने हेल्थकेअर आर्टिफिशियल इंटेलिजन्सची एक्सपर्ट शास्त्रज्ञांची टीम प्रयत्नरत आहे. याला शासनाकडून तातडीने सकारात्मक प्रतिसाद मिळणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या तरतुदीच्या प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने फिरत्या न्याय सहाय्यक वाहन प्रकल्पाची आखणी केली आहे. ही कौतुकास्पद बाब आहे. याचवेळी शासनाने हेही लक्षात घ्यावे की मुंबई व त्यामधील भायखळ्यासारख्या मध्यवर्ती ठिकाणी सायबर गुन्हे व फौजदारी गुन्हे वाढत चाललेले आहेत. सायबर गुन्ह्याच्या तपासासाठी आधुनिक न्याय सहाय्यक वैधानिक प्रयोगशाळा मुंबईतही उभारणे आवश्यक आहे. याची दखल घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शासनाने राज्यातील पर्यटन क्षेत्राचे महत्त्व वाढवण्यासाठी व पुढील 10 वर्षांमध्ये अंदाजे 1 लाख कोटी रुपयाची खासगी गुंतवणूक आकर्षित होईल. यासाठी महाराष्ट्र पर्यटन धोरण 2024 जाहीर केले आहे. या योजनेअंतर्गत माझ्या मतदारसंघातील वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय, त्याचप्रमाणे जोसेफ बाप्टिस्टा उद्यान यांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे विकास होणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने न्यायालयाच्या पायाभूत सुविधा विकास या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत न्यायालयीन इमारती व न्यायाधीशांसाठी निवासस्थाने बांधण्याच्या प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. माझ्या भायखळा विधानसभेतील माझगाव कोर्ट इमारत नव्याने बांधलेली असून तिथे अनेक पायाभूत सुविधा आजही प्रलंबित आहेत. न्यायाधीशांसाठी असलेली निवासी इमारत, ज्या ठिकाणी गुलमोहर व पारिजात अशा 2 इमारतींपैकी गुलमोहर इमारत ही धोकादायक असल्याने काही वर्षापूर्वीच ती पूर्णपणे पाडली आहे, परंतु अद्यापही तिचं बांधकाम त्या ठिकाणी चालू झालेलं नाही. पारिजात इमारत धोकादायक अवस्थेत आहे. या दोन्ही इमारतीची पुनर्बांधणी करून अत्याधुनिक पायासुविधा देणे आवश्यक आहे. आपल्याला केंद्र आणि राज्य सरकार घरासंदर्भात विविध योजना आणत आहेत, परंतु राज्य शासनाच्या अखत्यारीत येणारी मुंबई महानगरपालिका नगरविकास खात्याअंतर्गत येणारी मुंबई महानगरपालिकेची जी माझगाव ताडवाडी BITचा जी आपली प्रॉपर्टी आहे, मालमत्ता आहे. अध्यक्ष, 2 मिनिटं शेवटचा विषय आहे. 2 मिनिटं विषय चला, शेवटचा विषय. माझगाव ताडवाडीतील माझ्या हा पुनर्विकासाचा प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्यातच BIT चाळ क्रमांक 14, 15, 16 या इमारतींना गेल्या अनेक वर्षापासून माऊलसारख्या प्रदूषित ठिकाणी स्थलांतरित केलेलं आहे. त्यांचं माझगाव या ठिकाणी स्थलांतर होणं अतिशय गरजेचं आहे. आणि जे काही माझगाव ताडवाडीचं पुनर्वसनाचं जे प्रकल्प महानगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे, त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या ठिकाणी नेमलेला जो कोणी विकासक आहे त्याच्या बाबतीत कुणालाही रहिवाशांना विश्वासात घेतलेलं नाहीये. किंबहुना तो विकासक हा फक्त लायझनिंगचं काम करणारा आहे, प्रत्यक्षात त्याने कुठेही इमारत बांधलेली नाहीये. अशा पद्धतीची एक चर्चा रहिवाशांमध्ये आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मी या सभागृहाकडे विनंती करतो, आपल्याकडे विनंती करतो की मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये संबंधित महानगरपालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकारी, संबंधित विकासक आणि रहिवाशांचे प्रमुख प्रतिनिधी यांची एक संयुक्त बैठक या मुख्यमंत्र्यांच्या दालनात तातडीने लावण्यात यावी आणि माझगाव ताडवाडीचा हा पुनर्विकासाचा प्रकल्प तातडीने राबवण्यात यावा आणि माझ्या रहिवाशांना दिलासा देण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. महाराष्ट्र सरकारनं राज्यामध्ये ज्या काही कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत, याच कारणास्तव राज्यातल्या 13 कोटी जनतेनं महायुतीचं सरकार अध्यक्ष महोदय निवडून दिलं. राज्यातल्या जनतेच्या काही अपेक्षा आहेत सरकारकडून, जी आपण आश्वासनं दिली होती ते मोठी आव्हानं सरकारसमोर आहेत. अध्यक्ष महोदय, गोरगरिबासाठी कल्याणकारी योजना ज्या राबवलेल्या आहेत, शेतकऱ्यासाठी राबवलेल्या आहेत आणि राज्यपाल महोदयांनी पुढची दिशा सरकारचं कामकाज आमदारांच्या समोर अभिभाषणामध्ये मांडलेलं आहे.
अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण सारखी योजना आहे, या योजनेवर विरोधकांनी टीका केली, टिंगल केली. लाडकी बहीण योजना आणली, लाडकी मेवणी आणा, लाडकी सासू आणा, लाडका भाऊ आणा, वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्पणी आणि टीका केल्या. मात्र राज्यातल्या ज्या गोर गरीब महिला आहेत, शेतात काम करणाऱ्या महिला आहेत, यांना 1,500 रुपये मानधन देण्याची सरकारची क्रांतिकारी योजना राज्यामध्ये राबवली गेली. माझ्या एका मतदारसंघात 1,10,000 महिलांच्या खात्यामध्ये राज्य सरकारनं पैसे टाकले, त्यांचं मानधन सुरू केलं. आणि म्हणून अशा प्रकारच्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद या सरकारला मिळालेला आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही नेहमी मराठवाड्यात सातत्यानं दुष्काळ पडतो, दुष्काळ पडला की मग पूर्वीच्या काळामध्ये जे सरकार असायचं ते वीज बिल कधीच माफ करत नव्हतं. वीज बिलावरचं व्याज माफ, वीज बिलावरचा दंड माफ. परंतु राज्य सरकारनं, माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत, शेतकऱ्यांचं संपूर्ण विजेचं बिल माफ केलं. राज्यातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. कोरडवाहू शेती परवडत नाही. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आणि ह्या सगळ्या विषयावर राज्य सरकारनं शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. आणि त्याचाच परिणाम विक्रमी बहुमतानं महायुतीचं सरकार आलं. अध्यक्ष महोदय, राज्यातले जे शेतकरी आहेत किंवा विशेष करून मराठवाडा आणि विदर्भातले जे काही 15 जिल्ह्यातले शेतकरी आत्महत्या करतात आणि म्हणून या शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळालं पाहिजे, शेतीला वीज मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आणि म्हणून सरकारनं मागच्या 2.5 वर्षामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यावेळी 5 वर्ष जनतेच्या आणि या मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या 15 जिल्ह्यासाठी महत्वाकांक्षी काही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना यासारख्या काही योजना आणल्या. आत्महत्या थांबवण्यासाठी शेतीला पाणी, शेतीला वीज आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी काही जोडधंदे या संदर्भात सरकारने नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आणली. आणि या योजनेमध्ये 4,600 कोटी रुपयाचं कर्ज काढलं आणि शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी दिलं, शेतकऱ्यांच्या शेतीला वीज दिली आणि शेतकऱ्यांना योग्य मार्केट निर्माण करून दिलं, जोडधंद्याला कर्ज दिलं. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारच्या कल्याणकारी योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेल्या. 7,000 शेतकऱ्यांना मोफत कृषी पंप देण्याची जी योजना आहे, अतिशय चांगली योजना आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे ऊर्जा मंत्री असताना केंद्र सरकारनं माननीय नरेंद्र मोदीजींनी गाव फिटर योजना आणलेली आहे. आणि या योजनेमध्ये अध्यक्ष महोदय, महिना 15 दिवस आम्ही विरोधी पक्षात असताना गाव अंधारात राहायची. तारा ज्या लावलेल्या आहेत त्याचं लाईफ संपलेलं आहे, ट्रान्सफॉर्मर वारंवार जळत होते आणि गावाची गावं 15 दिवस महिना अंधारात राहत होती. केंद्र सरकारच्या माध्यमातून, मोदीजींच्या माध्यमातून, ऊर्जा मंत्री, तत्कालीन ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून राज्यामध्ये जी गाव फिटर योजना आलेली आहे, थेट 33 kV पासून गावापर्यंत नवीन लाईन टाकणे, गावामध्ये नवीन ट्रान्सफॉर्मर 100चे बसवणे आणि गावं 24 तास कधीही अंधारात राहू नये या संदर्भातली गाव फिटर योजना सरकारनं क्रांतिकारी योजना आणली. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयामध्ये सरकारच्या समोर आव्हान आहे. शेतकरी मराठवाड्यातले, विदर्भातले आत्महत्या करतात. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये कायम स्वरूपी दुष्काळ असणारे तालुके आहेत आणि सरसगट शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय. आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा 7/12 एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत.
कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे. अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला नम्र विनंती आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारनं जलजीवन मिशन आणलेलं आहे. यामध्ये राज्यातल्या प्रत्येक झोपड्यातल्या माणसाला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, SC, ST, NT, VJNT, OBC, मराठा, मारी, तिळी, तांबुळी 18 पगड जातीच्या लोकांना स्वच्छ पाणी देण्याची ही योजना आहे. मात्र अधिकाऱ्यांचा या योजनेमधली उदासीनता आणि जलजीवन मिशन मध्ये केंद्र सरकारनं जो काही राज्याला 2 वर्षामध्ये निधी दिलेला आहे, साधारणतः 40,000 कोटी रुपये, वाट लागली अध्यक्ष महोदय. जलजीवन मिशन मध्ये नीट तिथं सोर्स आहे का, पाणी आहे का? पूर्वीच्या एका गावात जिल्हा परिषदची टाकी, भारत निर्माणची टाकी, वेगवेगळ्या योजना झालेल्या आहेत, पण विहिरीतलं पाणी 2 वर्षानं संपून गेलं. दुष्काळ पडला की पाणी नाही. 3 टाक्या आहेत पण पाणी नाही. अध्यक्ष महोदय, मी या खात्याचा मंत्री होतो. राज्यातल्या 18,000 गावात आम्ही पिण्याच्या पाण्याच्या योजना केल्या. अध्यक्ष महोदय, मी स्वतः, आम्ही सगळी टीम, आमचं डिपार्टमेंट माननीय गुजरातमध्ये मोदीजी मुख्यमंत्री असताना तिथरची वॉटर ग्रीड पाहायला गेलो. अध्यक्ष महोदय, आम्ही तेलंगणाची वॉटर ग्रीड पाहायला गेलो. आमची सगळी डिपार्टमेंटची सगळी प्रधान सचिव, सदस्य सचिवासह सगळे अधिकारी, गुजरात, तेलंगणा, श्रीलंका, ऑस्ट्रेलिया आणि अध्यक्ष महोदय, इस्रायलमध्ये जगात सगळ्यात कमी पाऊस पडतो. मात्र 25 वर्ष दुष्काळ पडला तरी इस्रायलमध्ये एकही टँकर लागत नाही. मी या खात्याचा मंत्री असताना मराठवाड्यामध्ये 4,000 टँकरना मी 2 वर्ष पाणी दिलं. लातूर हे सत्तेचं केंद्र होतं अनेक वर्ष मुख्यमंत्री तिथं. मात्र लातूर जिल्ह्यात पशु पक्षी जनावरं मरत होती, पिण्यासाठी पाणी नव्हतं. आम्ही इचलकरंजीवरून पश्चिम महाराष्ट्रातून रेल्वेनं पाणी दिलं लातूरला. आणि मराठवाडा वॉटर ग्रीड करण्याच्या संदर्भात इस्रायलचं तंत्रज्ञान वापरण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, यांच्याबरोबर चर्चा केली आणि आम्हाला इस्रायलच्या धर्तीवर मराठवाडा वॉटर ग्रीड करायची आहे. शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी द्यायचं आहे. आमचं जे मराठवाड्याचं पाणी आहे, आमचं जे काही पैठण धरण आहे 117 TMC, हे पाणी खालच्या राज्यात वाहून जातं तेलंगणामध्ये. आणि तेलंगणा सरकारनं आमच्या पाण्यावर 50,000 कोटी रुपयाची वॉटर ग्रीड केली. आमचं उजनीचं पाणी कर्नाटकमध्ये वाहून जातं, महापूर येतो, माणसं वाहून जातात, जनावरं वाहून जातात. आणि उजनीचं पाणी खालच्या राज्यात वाहून जाऊ नये, ते पाणी लातूर, बीड आणि उस्मानाबाद मध्ये वळवायचं. आणि जायकवाडीचं पाणी मराठवाड्यातल्या संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये, नांदेड, परभणी जिल्ह्यामध्ये न्यायचं. इसापूरच्या धरणातलं पाणी सुद्धा खालच्या धरणामध्ये होऊन जातं. आणि अध्यक्ष महोदय, ही वॉटर ग्रीड इस्रायलचं तंत्रज्ञान वापरून मराठवाडा वॉटर ग्रीड करायची आणि कायमचा दुष्काळ संपवायचा. हो, जो काही डाग लागलेला आहे, कलंक लागलेला आहे, मराठवाड्यात शेतीला पाणी नाही, शेतकरी आत्महत्या करतायत. आणि त्यामुळं ही जी काही मोठी धरणं आहेत, हे पाणी तुटीच्या मराठवाड्याच्या खोऱ्यामध्ये आणायचं आणि ही वॉटर ग्रीड करून शेतीला पाणी, उद्योगधंद्याला पाणी आणि पिण्यासाठी पाणी, अशा प्रकारची महत्वाकांक्षी वॉटर ग्रीड होती. याचा DPR तयार झाला, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट. म्हणजे 2 वर्ष इस्रायलच्या पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी मराठवाड्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस पडला, कोणत्या जिल्ह्यात धरणात किती पाणी साचलं, भूगर्भात पाणी किती गेलं आणि मराठवाड्याचं पाणी वाहून किती गेलं, याच्यावर अभ्यास केला, DPR बनवला. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये इस्रायल बरोबर करार झाला आणि त्याचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला गेला. आणि त्यासाठी इस्रायलचे प्रधानमंत्री मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर मीटिंग झाली आणि इस्रायल सरकारचं काही कर्ज घेऊन 70% लोन घेऊन मराठवाडा वॉटर ग्रीड करण्याचा निर्णय झाला होता. मधल्या काळात आघाडीचं सरकार आलं आणि आघाडीच्या सरकारनं ही वॉटर ग्रीड थांबवली, ही वॉटर ग्रीड रद्द केली. अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस साहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. अध्यक्ष महोदय, बोलू द्या, मराठवाड्याच्या 8 जिल्ह्याचा प्रश्न आहे. हा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी राज्यातल्या प्रत्येक सभेत सांगितलं, निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये भाजपच्या 19 पैकी
20 पैकी 19 जागा आल्या. मराठवाड्यात महायुती निवडून आली. मराठवाडा वाटरगिडी देवेंद्र फडणवीस साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि मागच्या सरकारनं केलं नाही, ठीक आहे, पण आता आपलं सरकार आलेलं आहे, बहुमतात सरकार आहे. मराठवाडा वाटरगिड झाली पाहिजे या संदर्भात आपल्या माध्यमातून माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि सरकारला माझी विनंती आहे की मराठवाड्याचा आमचा सर्वात ज्वलंत प्रश्न ही वाटरगिड आहे. अध्यक्ष महोदय, जो शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग आहे म्हणजे नागपूर पासून ते सोलापूर पर्यंत, पंढरपूर पर्यंत हा दिंडी मार्ग आहे आणि या दिंडी मार्गावरचं काही काम अर्धवट आहे. गोदावरी नदीवरचा पूल आहे 1 किलोमीटरचा. अध्यक्ष महोदय, 10 वर्ष झाले. माननीय गडकरी साहेबांनी 2000 कोटी रुपये दिले. 450 किलोमीटर हा रोड मंजूर केला. त्याचं उद्घाटन माझ्या मतदारसंघात वाटूर फाट्यावर झालं. 50,000 लोकात झालं. आणि या पुलाचं जे काम आहे गोदावरी नदीवरचा हा 10 वर्षापासून रखडला. सृष्टीच्या पुलाचं बांधकाम झालंय, मात्र त्या पुलावरून वरून वाहतूक चालू नाही आणि त्यामुळं 44 लोक आणि एसटी वाहून गेली. सभागृहात आश्वासन दिलं. मंत्र्यांच्या प्रश्नाला मंत्री उत्तर देताना म्हणाले की आम्ही 1 वर्षात शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग चालू करू. पण अध्यक्ष महोदय, गेल्या 3 वर्षापासून या पुलांची कामं रखडलीत. माजलगावच्या पुलांचं काम रखडलंय आणि शेगाव पंढरपूर म्हणजे नागपूर पासून पंढरपूर पर्यंत हा दिंडी मार्ग आहे आणि या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकलं पाहिजे. सरकारला जुमानत नाही, सरकारचं ऐकत नाही. मंत्री शंभूराजे देसाई यांनी मीटिंग मध्ये कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की आम्ही तुला जेलमध्ये टाकू, मात्र हा रोड सुरू झालेला नाहीये. छोट्या छोट्या कामामुळं हे काम थांबलेलं आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातलं आकणी बरबडा नावाचं धरण आहे. 25 वर्षापासून हे काम रखडलेलं आहे. वारंवार सरकारकडे मी विनंती केलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा भेटून मी निवेदनं दिलीत. आपल्या मार्फत देवेंद्रजीला मला विनंती करायची आहे. 25 वर्ष या धरणाचं काम रखडलंय आणि या धरणात लोकांच्या जमिनी गेल्यात, त्यांच्या जमिनीचे पैसे मिळाले नाहीयेत. त्यांचं पुनर्वसन करणं आवश्यक आहे आणि या धरणासाठी लागणारा निधी जो आहे तो उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, माझे 4 बंधारे वाहून गेलेत. काही विषय आहेत, मी पुढच्या कुठं संधी मिळेल त्याला बोलेल. आमचा शेवटचा मुद्दा आहे, 2 मिनिटं घेतो अध्यक्ष महोदय. आंबा नावाचं गाव आहे परतूर तालुक्यातलं, कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा वाहून गेला. तिथलच्या 12 शेतकऱ्यांची जमीन दरवर्षी वाहून जाते. छोटे छोटे शेतकरी आहेत, ते पडत भूमीवर होतील शेतकरी. या बंधाऱ्याला दुरुस्ती करून उपयोग नाही. याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, आम्ही त्याचं उद्घाटन केलं, पण ते काही काम सुरू झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, जो आंबा आहे, वाघाळा आहे, देवठाणा आहे, तळणी आहे, हे 4 बंधारे अध्यक्ष महोदय वाहून गेले. दरवर्षी शेतकऱ्यांची जमीन पडत 2-2, 3-3 एकर जमिनी गेलेल्या आहेत आणि हे बंधारे दुरुस्त करून उपयोग नाही. हे कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे झाले पाहिजे, अशा प्रकारची विनंती राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना मी केलेली आहे. सरकारच्या माध्यमातून हे बंधारे व्हावे आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे. धन्यवाद. श्री माऊली कटके. माननीय अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा आपलं नाव सांगा. माऊली कटके, शिरूर हवेली विधानसभा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल महोदयांच्या भाषणावर चर्चेसाठी मी सहभाग घेत आहे. प्रथमतः देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, नामदार उपमुख्यमंत्री श्रीमान अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो की यांच्या प्रयत्नामुळे महाराष्ट्राची राजभाषा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा पुणे शहराला लगत आणि खेटून असल्यामुळे अनेक प्रश्न त्या ठिकाणी ट्रॅफिकच्या संदर्भातले देखील प्रलंबित आहेत. वाघोली गावची लोकसंख्या सुमारे 3 लाखाच्या आसपास आहे. या भागातील वाहतूक कोंडीचा प्रश्न जिल्हाभर गाजत आहे. वाघोलीमधून पुणे नगर छत्रपती संभाजीनगर महामार्ग जात असून या महामार्गावर
रांजणगाव, सणसवाडी, कोरेगाव, MIDC आहे, वाघोली, लोणीकन, भावडी, फुलगाव इतर भागात मोठ्या प्रमाणावर क्रेशर आहेत. माल वाहतूक करणाऱ्या अनेक गाड्या आहेत. अनेक स्कूल, महाविद्यालय, कॉलेज, अनेक गोडाऊन असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे. शिरूर रस्त्यावर ट्रॅफिक काउंट दिवसाला 66,746 PUC आहे. वाघोलीसाठी कोणताही बायपास नाही. पुणे नगर रस्त्यावरील वाघोली येथील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली PMRD आयुक्त, पोलीस अधिकारी, प्रांत तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी एकत्रित बैठक झाली. यामध्ये वाघोली प्रादेशिक योजनेतील 30 मीटर रुंदीचा खांदवेनगर जकात नाका ते बाईप रोड ते आवळवाडी ते केसन रोड ते वाघोली येथे पुणे नगर रस्त्यात वाघोली बाह्य वळण करून जुळणारा रस्ता करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय नगर रोडला समांतर असल्यामुळे हा रस्ता तयार झाला की वाहतूक समस्या मार्गी लागेल. यावरती PMRDचे आयुक्त यांनी संबंधित अधिकारी यांना सर्वे करून अंदाजपत्रक तयार करण्याचे आदेश देण्यात आले. 7 मीटर रुंदीचा रस्ता साधारणतः 4.5 किमी अंतराचा रस्ता करण्यासाठी 12,46,00,000चे अंदाजपत्रक तयार करण्यात आले. याला प्रशासकीय मंजुरी देऊन टेंडर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यानंतर मोनार्च सर्वेयर्स या कंपनीला कार्यरम आदेश देण्यात आला. 30 मीटर रस्ता ज्या जमीन मालकांच्या जागेतून जातो अशा 148 जमीन मालकांना नोटिसा देखील देण्यात आल्या. महानगर आयुक्त यांनी कोविड-19 संसर्गाच्या प्रादुर्भावामुळे PMRDच्या महसुलात घट झाली असल्यामुळे व चालू असलेले प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीने नवीन कुठलेही काम करता येणार नाही अशा सूचना दिल्या. वाघोली गाव हे पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट असल्याने वाघोलीमधील विकास कामे करण्याची पूर्ण जबाबदारी पुणे महानगरपालिकेची आहे. त्यामध्ये रस्त्याची निविदा 5/2/21 रोजी रद्द करण्यात आली. वाघोली प्रादेशिक योजनेतील 30 मीटर रुंदीचा खांदवेनगर जकात नाका ते कटकेवाडी हा रस्ता बाह्य वळण करून जुळणारा, त्यासाठी जो निधी लागेल तो उपलब्ध करून आपण त्या ठिकाणी पुढील कारवाई करावी. आमच्या शिरूरमधील शेतकऱ्यांसाठी चासकमान कालवा, शिरूरच्या शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरलेल्या चासकमान प्रकल्पाच्या डाव्या कालव्याचे संपूर्ण शिरूर आणि खेड तालुक्याचे नंदनवन झाले आहे. मात्र या कालव्याच्या गळतीने निम्मे पाणी वाया जाऊन खेड तालुक्यातील अनेक भागात शेती वर्षभर पाण्याखाली राहते. 2 मिनिटं फक्त अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. महत्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांच्या संदर्भातला आहे. तर शिरूरच्या वरच्या भागात अगदी जेमतेम पाणी मिळत असल्याने दुष्काळी परिस्थितीला सामोरे जावे लागते. चासकमान कालव्यातून पूर्ण दाबाने पाणी सोडण्याची क्षमता 950 क्युसेक्स एवढी असताना ती सध्या 500 क्युसेक्स एवढी असून शिरूरच्या टेल भागात जे पाणी पोचते त्याची क्षमता 100 क्युसेक्स एवढ्यापर्यंत खाली येते. ती केवळ अस्तरीकरण नसल्याने, पोटसाऱ्याची कामे पूर्ण न झाल्याने आणि ज्या ठिकाणावरून पाणी बंदिस्त पाईपलाईनने नेणे गरजेचे आहे तिथून तसे न गेल्यानेच मागील सन 2023 हिवाळी अधिवेशनात पुरवणी बजेटमध्ये प्रस्तावाला मंजुरी मिळाली नव्हती. मात्र राज्य सरकारने विशेष बैठकीत तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 1950 कोटीच्या चासकमान पाणी गळती दुरुस्तीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. शिरूर व खेड तालुक्यातील एकूण 144 किलोमीटर एवढ्या लांबीच्या या प्रमुख डाव्या कालव्याचे अस्तरीकरण, पोटसाऱ्याची कामे आणि बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी पुढे नेणे सुधारित प्रशासकीय मान्यता प्रस्तावात समाविष्ट असून हे काम 2 टप्प्यात झाले तर मोठी पाणी गळती थांबून पूर्ण क्षमतेने टेल टू हेड अशा दोन्ही ठिकाणी पाणी मुबलक व क्षमतेने मिळणार आहे. माजी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब एकूण 2 मिनिटं फक्त अध्यक्ष महोदय 2 मिनिट 956 कोटीची प्रमा मंजूर असून त्यावर पहिल्या टप्प्यात 1000 कोटीची तरतूद केल्यास प्रकल्प 2 टप्प्यात गळतीमुक्त होईल व पुढील एकाच वर्षात चासकमान कालव्यातील सुमारे 7 TMC पाण्याचा पर्याय वापर तर होईलच, शिवाय दोन्ही तालुके कायमचे दुष्काळमुक्त 12 महिने बागायती शेती प्रधान होतील व शेतकरी सुखी तर होईलच, शिवाय शेती क्षेत्रातील रोजगार निर्मितीसाठी याचा हातभार लागेल अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. पुणे, सोलापूर, हडपसर ते यवतमाळ राष्ट्रीय महामार्ग. सन्माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब
आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी आधी अभिनंदन करते. त्याचबरोबर नवीन मंत्रिमंडळातील सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करते. आज आपले महामहिम राज्यपाल आदरणीय यांच्या अभिभाषणावर अभिनंदन प्रस्तावासाठी मी इथे उभी आहे. गेल्या 2.5 वर्षात आदरणीय आपल्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अनेक योजना आणल्या, ज्यामुळे आपण बघितलं असेल की आता पूर्ण महाराष्ट्रात आपल्या या महायुतीचं सरकार आलेलं आहे. अनेक विरोधकांनी ओरड केली, EVM वर निवेदनं दिले, मोर्चे काढले, आंदोलनं केली, परंतु माझा या निमित्ताने सर्व विरोधकांना प्रश्न आहे की ज्या वेळेला लोकसभेमध्ये बहुमत मिळालं किंवा जास्त मतं मिळाली त्यावेळेला त्यांनी कुठलंही आक्षेप या EVM वर घेतला नाही, परंतु आता अनेक ठिकाणी मोर्चे काढून आंदोलनं करून त्यांची नाराजी हे ते प्रकट करतायत. मला वाटतं हे कुठेतरी नैराश्याचं किंवा पराभव न पचवता आल्याचं आपल्याला हे दिसतं आहे. खरं तर महाराष्ट्र हे औद्योगिक राज्य आहे, त्याचबरोबर प्रगतिशील राज्य आहे आणि देशातलं सगळ्यात अग्रेसर असं राज्य आहे आणि त्याला खरं तर जोड ही आपल्या सगळ्या मंत्री महोदयांची मिळालेली आहे. त्यात आपल्या ज्या महत्त्वाच्या योजना आल्या त्यात खरं तर उल्लेख करायचा झाला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना ज्या वेळेला आली त्यावेळेला आमच्या ज्या भगिनी होत्या त्यांनी मोठ्या प्रमाणात इथं नोंदणी केली आणि आज जवळपास लाखाच्या वर महिला ज्या आमच्या मतदारसंघात या लाभार्थी झालेल्या आहेत. महिलांसाठीच नाही परंतु युवकांसाठी कार्यप्रशिक्षण योजना आणली, मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना आणली, नदीजोड प्रकल्प आणला आणि नमो शेतकरी सन्मान योजना या अनेक योजनांच्या माध्यमातून सरकार हे प्रत्येकाच्या घरात पोहोचलं, प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपलं सरकार हे पोहोचलेलं आहे. त्यामुळे आता या दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी शपथ घेतल्यानंतर आमच्या नाशिककरांच्या खूप अपेक्षा आपल्या सरकारकडून आहे. त्यातही ते हे पूर्ण ह्या आश्वासनांची पूर्ती करतील याचा मला ठाम विश्वास आहे. खरं तर ज्या वेळेला आमच्याकडे प्रचार सभा झाली त्यावेळेला निओ मेट्रोची घोषणा झालेली होती, परंतु करोनाचा काळ आल्यामुळे ती निओ मेट्रोची योजना ही मागे पडली. परंतु मी आता विनंती करेल की आता आपलं सरकार आलेलं आहे, बहुमताने आपलं सरकार आहे, त्यामुळे आमचे नाशिककरांचे जे काय आपण घोषणा केलेल्या होत्या मला वाटतं त्या आश्वासन पूर्तीची ही वेळ आलेली आहे. त्यातला निओ मेट्रो प्रकल्प असेल, IT पार्क असेल, ज्यासाठी आमच्या नाशिकच्या मुलांना पुणे किंवा बँगलोरला जावं लागतं आणि त्यामुळे IT पार्क जर नाशिकमध्ये झालं तर आमच्या मुलांची परवड ही थांबणार आहे. त्याचबरोबर लॉजिस्टिक पार्क आहे ते सुद्धा होणं नाशिकमध्ये गरजेचं आहे. नमामि गोदा हा मोठा एक प्रोजेक्ट मागच्या काळात घेतलेला होता, परंतु काही कारणास्तव तो मागे होता. तर मी आता विनंती करेल की आता ज्या आपण नवीन योजना आपल्या या अभिभाषणात घेतलेल्या आहे नदीजोड योजना, त्यात नमामि गोदा हा सुद्धा प्रकल्प घ्यावा, कारण 2027 साली सिंहस्थ आहे आणि ह्या सिंहस्थामध्ये देशभरातून लोक हे नाशिकमध्ये येत असतात आणि त्यामुळे नाशिकमध्ये आल्यावर नदी ही स्वच्छ असली तर निश्चित त्याचं पूर्ण देशामध्ये आपलं नाशिकचं प्रतिबिंब उमटत असतं. त्यामुळे मी नमामि गोदा ह्या प्रकल्पाला चालना या सरकारने या निमित्ताने द्यावी हे सुद्धा मी मागणी करणार आहे. त्याचबरोबर नाशिकमध्ये सिंहस्थात बाह्य रिंग रोडची आधी देखील मी आपल्या इथे उल्लेख केलेला होता आणि आत्ताही मी पुन्हा करते की नाशिकमध्ये बाह्य रिंग रोडची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात दळणवळण हे सिंहस्थामुळे येणार आहे आणि त्यामुळे नाशिकमध्ये सिंहस्थासाठी बाह्य रिंग रोड असणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे या पुढील काळात आपण बाह्य रिंग रोडचा देखील विचार करावा. सिडको फ्री, एकच मिनिटाचा मुद्दा आहे, सिडको फ्री होल्ड व्हावी ही अनेक वर्षापासून आमच्या सिडको वासियांची इच्छा होती आणि आपण निवडणुकीच्या आधी त्याची घोषणा केलेली आहे. संजयजी शिरसाट हे त्यांनी
सिडको फ्रीहोल्ड झाली अशी घोषणा केली, परंतु अंमलबजावणी होणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण त्याची अंमलबजावणी श्री विजय ही वडेट्टीवार. पुढील काळात करावी ही मी नाशिककरांच्या वतीने आपल्याकडे मागणी करते. आणि उज्जैनमध्ये 2008 एक मिनिट सभापती महोदय, आम्हाला कालपासून आम्ही बसलेलो आहोत, 2 मुद्दे मांडू द्या. 2028 साली उज्जैनमध्ये आता सिंहस्थ होणार आहे. त्या सरकारने आत्ताच निधी देऊन काही कामांना सुरुवात केली आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रात म्हणजे नाशिक आणि त्र्यंबकेश्वर मध्ये 2027ला सिंहस्थ आहे. आणि त्यामुळे आत्ताच आपण जर योजना केल्या, त्याचा आराखडा केला, त्याच्या काही पायाभूत सुविधा असतील, सगळ्या सुविधा जर आता केल्या तर मला वाटतं 2027चा सिंहस्थ हा यशस्वी होईल. आणि त्यामुळे आपण त्याची सुरुवात ही आता केली पाहिजे. आपल्या स्तरावर बैठका घेणं असेल, निधी असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध करून द्याव्या, या निमित्ताने मी मागणी करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. श्री विजय वडेट्टीवार. अध्यक्ष महोदय, आपला आभार की आपण महामहिम राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलायची संधी मला दिली. खरं तर 62 मुद्द्यावर हे अभिभाषण होतं. महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये ज्या गोष्टीचा उल्लेख या अभिभाषणामध्ये अपेक्षित होता तो कुठेही मला दिसला नाही. अध्यक्ष महोदय, हे खेदानं म्हणावं लागतं. या राज्यामध्ये साधारणतः 2,53,000 महिला आणि तरुणी लापता आहेत, गायब आहेत. त्या संदर्भातला कायदा आणि सुव्यवस्थेचा उल्लेख जर राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये दिसला असता तर निश्चित मला आनंद झाला असता. अध्यक्ष महोदय, आम्हाला आनंद झाला असता. महागाईने उच्चांक गाठलेला आहे. सर्व जीवनावश्यक वस्तूंचे भाव गगनाला मिळालेत. सामान्य माणूस, सामान्य कुटुंबाचं बजेट बिघडलेलं आहे. त्या मुलांच्या शिक्षणापासून चूल पेटवण्यापर्यंत अनेक कुटुंबांचे वांदे आहेत. जीवनावश्यक वस्तूमध्ये मागच्या 3 महिन्यामध्ये साधारणतः 28% वाढ झाली. अध्यक्ष महोदय, याचा उल्लेख जर राज्यपाल महोदयांच्या भाषणाच्या मध्ये झाला असता तर महाराष्ट्रातील जनतेला आपण दिलासा देऊ शकला असता. महिलांच्या संरक्षणाच्या संदर्भात जर उल्लेख झाला असता तर आपल्याला महिलांच्या प्रती आपण काही योजना केल्याचा आनंदही घेता आला असता. अध्यक्ष महोदय, 27-28 पर्यंत 2027 ते 2028 पर्यंत राज्यपाल महोदयांनी त्यांच्या भाषणात उल्लेख करताना आम्ही $1 ट्रिलियन इकॉनॉमी महाराष्ट्रामध्ये असणार अशा प्रकारचा उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, हे उल्लेख करत असताना या राज्यावर असलेले एकूण कर्ज, या राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती यावरही थोडासा प्रकाश टाकण्याची आवश्यकता होती. अध्यक्ष महोदय, आज राज्याच्या आर्थिक परिस्थिती संदर्भात अत्यंत जे काही समोर येत आहे त्यातून राज्य दिवाळखोरीच्या मार्गावर आहे काय असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेच्या पुढे आहे. अध्यक्ष महोदय, आणि मला वाटतं की नव्या सरकारच्या समोरचं एक मोठं आव्हान आहे. साधारणतः महाराष्ट्रावर आजच्या घडीला 8 लाख ते 9 लाख कोटीचं कर्ज आहे. आणि आपण लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यावर 46,000 कोटीचा अतिरिक्त भार म्हणण्यापेक्षा तो भार अर्थव्यवस्थेवर पडणार. आम्ही त्याचं काही लोकांनी स्वागत केलं. तुम्ही नंतर 1500 वर 2100 आणायचा निर्णय घेतला. आणि ते तुम्हाला द्यावं लागणार आहे, कारण तुम्ही
तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये याचा उल्लेख आहे. ते कधी देणार? 1500 देणार की 2100 देणार? महाराष्ट्रातील जनता आणि लाडक्या बहिणी आमची वाट बघत आहे. परंतु यामध्ये अध्यक्ष महोदय, साधारणतः यामध्ये राज्यावर 55 ते 58 हजार कोटी रुपये अतिरिक्त ताण वाढलेला अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही हे योजना आणत असताना 200 कोटीच्या पेक्षा अधिक जाहिरातीवर खर्च केला गेला. जाहिरातीवर हे पैसे उडवले गेले. आणि याबरोबरच तुम्ही म्हणालात की आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. महाराष्ट्रातील शेतकरी नव्या सरकारकडे डोळे लावून बसलेला अध्यक्ष महोदय. आज जरी कर्जमाफी करतो म्हटलं 3 लाख रुपयापर्यंतचा, तरी 40,000 कोटी रुपये यासाठी लागणार आहे. आणि सरकार ते कधी देणार आहे याचा उल्लेख राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये दिसलेला नाही अध्यक्ष महोदय. हे खेदानं म्हणावं लागतं. खरं तर राज्यपाल महोदय ज्यावेळेस मुद्दे मांडतात, का बरं नाही, ते अध्यक्ष महोदयांनी सांगितलं आमचा वेळ आम्हाला किती द्यायचा, चिठ्ठी दिली आहे. हो, बसून बोलायचं नाही. माझा आवाज बिना माईकचा आहे, त्यामुळे मला माईक असेल तरी फरक पडत नाही, नसेल तरी. विनंती आहे अध्यक्ष महोदय, याचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये अपेक्षित होता. जर तुमची नियत साफ असती सरकारची, सरकारला देण्याची इच्छा असती, तर त्याचा उल्लेख राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये निश्चितपणे दिसला असता अध्यक्ष महोदय. पण दुर्दैवानं त्याचा उल्लेख आम्हाला दिसला नाही अध्यक्ष महोदय. गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्याची आर्थिक शिस्त बिघडवण्याचं काम झालं. अनेक योजना आणल्या, लाडका भाऊ आणला, तरुणांना आणलं, त्यांना स्टायपंड 3 महिन्यापासून 10,000 रुपये जे काही ठरवलं गेलं होतं अध्यक्ष महोदय, 3 महिन्यापासून मिळाले नाही. लाडकी बहीण योजना आणली, तुम्ही GR काढला. त्या GR मध्ये असं म्हटलंय की यातील दिलेले पैसे कुठलेही त्या बहिणीवर असलेल्या कर्जाची परतफेड म्हणून कापलं जाणार नाही. मी एक उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. निर्मला नारायणराव चरपे, वय 59 वर्ष, राहणार मोठा भांडी बाजार, पानशेवाडा, वरुड, जिल्हा अमरावती. या महिलेच्या खात्यातून लाडकी बहिणीचे पैसे गोळा झालेत आणि बँकेने ते सर्व पैसे बँकेच्या कर्जामध्ये वळती करून घेतले. मग तुमच्या या GRचा काय अर्थ आहे? तुम्ही कोणासाठी काढला हा GR? कशासाठी काढला? हा दाखवण्यासाठी आहे की इम्प्लिमेंट करायसाठी आहे? याची अंमलबजावणी होत नसेल, हे नावासह मी सांगितलं आहे. या महिलेला जर तुमची लाडकी बहीण म्हणून पैसे दिलेत आणि ती बिचारी कर्जामध्ये डुबली असेल, हे एक उदाहरण आहे. असे पुन्हा एक उदाहरण मला अध्यक्ष महोदय देता येईल. मला माहित आहे अध्यक्ष महोदय, ते आपल्याला 4 वाजेपर्यंत ही चर्चा संपवायची आहे. अनेक सन्माननीय सदस्य अजून बोलायचे आहेत आणि वेळ कमी असल्यामुळे आपण मुद्देसूद आपले या ठिकाणी सर्व मुद्दे मांडलेले आहेत. म्हणून आपण पुढील सदस्यांना वेळ देण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, 4-5 लोकांचा वेळ होता, त्यांनी त्यांचा वेळ मला त्यांनी दिलेला आहे, त्यामुळे मी अधिकचा वेळ घेतो अध्यक्ष महोदय. मला 1-2 मुद्दे परत आपल्या पुढे मांडायचे आहेत आणि मी माझं भाषण, माझे विचार मी संपवतोय अध्यक्ष महोदय. 2 मिनिटांमध्ये आपला मुद्दा मांडा. नाही, असं आहे अध्यक्ष महोदय, खरं तर राज्यपालांच्या महोदयाच्या भाषणावर आपण जो वेळ काढून दिला त्यातून पाहून घ्या, आपण पुन्हा त्यामध्ये माहिती घ्या की जो ज्या पक्षाला वेळ दिलेला असेल तो वेळेमध्ये आम्ही आहोत की नाही. जर नसेल तर मी खाली बसतो. त्याचं अवलोकन झालेलं आहे म्हणून बोलतो. त्यामुळं मी वेळ काढून आलेलो आहे, म्हणून आपल्याला विनंती आहे की मला 2-3 मिनिट द्या
आणि मग त्यामध्ये मी माझं भाषण किंवा माझे विचार राज्यपाल महोदयांच्या यामध्ये मी माझं संबोधतो. अध्यक्ष महोदय, विधानसभा निवडणुकीच्या अध्यक्ष महोदय, प्रथमतः मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. मी माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्याचे त्यांनी मला उमेदवारी दिली आणि नालासोपारा आणि विरारच्या मतदाराचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी 47% पेक्षा जास्त मतदार देऊन मतदान करून मला या विधानसभेत पाठवलं. 1,65,000 मध्ये मला विधानसभेत पाठवलं. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. महामहिम राज्यपाल यांच्या अभिभाषणाच्या अभिनंदन प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजप महायुतीला महाराष्ट्र जनतेने बहुमताने निवडून दिले. यासाठी मी त्यांचा शतशः आभारी आहे. 237 सीट महाराष्ट्राची जनता अतिशय खुश आहे, म्हणून 237 एवढं प्रचंड बहुमत भारतीय जनता पार्टी महायुतीला महाराष्ट्रातील जनतेने दिलेलं आहे. मी सर्व मतदारांचे, महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो. आता महाराष्ट्र थांबणार नाही, या दृष्टीने महायुती सरकार अधिक वेगवान गतीने काम करणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी 62 मुद्द्याचे वाचन केले. यामध्ये जवळ सर्व वर्गातील लोकांना या सरकारने न्याय देण्याचा प्रयत्न केला असल्याचे दिसून येत आहे. यासाठी या सरकारचे मी अभिनंदन करतो. यामध्ये शेतकरी, शेतमजूर यांचे प्रश्न, गोरगरीब जनतेचे प्रश्न, महिलांच्या कल्याण, युवकांसाठी रोजगाराचा संधी, मच्छीमार बांधवांचा सर्वांगीण विकास, सर्व शहरांचा सर्वांगीण विकास यांच्यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश आहे. हे मी सरकारच्या सर्व आघाड्यावर प्रभावी ठरले आहे. हे सरकार सर्वच आघाडीवर प्रभावी ठरले आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या माध्यमातून मला सांगायचे आहे की जसा महाराष्ट्र थांबणार नाही, त्याचप्रमाणे गेले अनेक वर्ष शाश्वत विकासापासून वंचित असलेल्या वसई, नालासोपारा, विरार देखील थांबणार नाही. याची या सरकारच्या माध्यमातून काळजी घेतली जाईल असा विश्वास मी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदाच संधी मिळाली आहे, एक 2-3 मिनिटं तरी बोलायला संधी द्यावी अशी विनंती आपल्याला आग्रह. आता प्रत्येकाला आपलं वक्तव्य 2 मिनिटं. आजही अंदाजे 30 लाख लोकसंख्या असलेल्या या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. आजही टँकरचे मोठ्या प्रमाणात टँकर तिथे चालतात. आजही मोठ्या प्रमाणामध्ये तिथे टँकर चालतात. अमृत टप्पा योजना 2 अंतर्गत मोठा निधी केंद्र आणि राज्य सरकारने दिला आहे, परंतु डिस्ट्रीब्युशन लाईनची व्यवस्था चांगली झाली असल्यामुळे आजही लोकांना एक दिवसा 8 पाणी मिळतं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारने एमजीबीच्या माध्यमातून 185 MLD पाणी दिलं. मी शासकाचं एमएमएचं मनापासून अभिनंदन करतो. ग्रामीण भागाला पाणवठा करण्याची जबाबदारी एमजीबीची आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची आहे. परंतु अध्यक्ष महोदय, 5-6 वर्षापूर्वी 5% काम बाकी असलेलं आजही तेच काम बाकी आहे. आमच्या शहराला, ग्रामीण भागाला या पाणी पुरवठा आजही होत नाही. 20 वर्षापासून बांधलेल्या टाक्यामध्ये आजही एक थेंब पाणी गेलेला नाही. अध्यक्ष महोदय, अनधिकृत बांधकामाबद्दल बोलायलाच नको. 872 अधिकृत ज्या जागा आरक्षित केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा 50% आरक्षित जागेमध्ये अधिकृत बांधकाम झालेलं आहे. इथली जनता नागरी सोयीसुविधेपासून वंचित राहणार आहे. अध्यक्ष महोदय, प्रधान करोडो लोकांना घरं देतात, आमच्या इथे गरिबाची घरं तोडण्याचं चाललं आहे. अध्यक्ष महोदय, त्या गरिबांचा काही दोष नाही. आमच्या भगिनींनी सौभाग्य अलंकार विकून तिथे घरं विकत घेतलेली आहेत, परंतु तिथल्या असल्याच्या प्रशासनाच्या निष्काळजीपणामध्ये त्यांच्या घरात तोडण्याची वेळ आलेली आहे. तिथे डम्पिंग ग्राउंड ज्या शहराच्या भागात आहे, आजूबाजूला तिथे नागरी वस्ती आहे, त्यामुळे ते डम्पिंग ग्राउंडचं आणि त्या एसटीपीचं आरक्षण बदलावं असं मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि दुसऱ्या ठिकाणी ते डम्पिंग ग्राउंड आणि एसटीपी न्यावं अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखे विषय
खूप आहेत, आम्हाला एखाद मिनिट अजून द्यावा अशी मी विनंती करतो. वाहतुकीची प्रचंड कोटी अध्यक्ष महोदय आहे. आमच्याकडे 4 ब्रिजची रेल ओव्हर ब्रिजची अत्यंत आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर अभिनंदन करण्यासाठी उभी आहे. सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार आणि मंत्रिमंडळातील सर्व सहयोगी मंत्र्यांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करते. तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून निवडून आलेल्या माझ्या सर्व सहयोगी आमदारांचं सुद्धा स्वागत आणि अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्यांचं स्वागत करत असताना, अभिनंदन करत असताना मी धन्यवाद मानते राज्याचे की मुंबईची शान ठरवणारी दुसरी योजना म्हणजे बुलेट ट्रेन, देशातील पहिली बुलेट ट्रेन प्रकल्प मुंबई ते अहमदाबाद दरम्यान विकसित केला जात आहे. नॅशनल हाय स्पीड रेल कॉर्पोरेशनद्वारे या प्रकल्पाची बांधणी केली जात आहे. या प्रकल्पासाठी 1.1 लाख कोटी रुपये इतका खर्च येणार आहे. तसेच या प्रकल्पाचा पहिला टप्पा 2026 मध्ये सुरू होण्याची अपेक्षा आहे. याबद्दल मी राज्याचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण ह्यांनी जो आमचा बोरिवली ते ठाणे हा दुहेरी बोगदा प्रकल्पास मान्यता दिली आहे. त्यामुळे ठाणे बोरिवली प्रकल्पास आता आर्थिक बळ मिळणार आहे. त्यामुळे मुंबईतील नागरिकाला याचा फायदा होणार आहे. याबद्दल मी राज्याचं आणि केंद्राचं मनपूर्वक अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, वाढवण बंदर हा मोदी सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय पोर्ट प्राधिकरण व महाराष्ट्र मेरीटाईम मंडळाच्या संयुक्त विद्यमाने हे बंदर तयार केले जाणार आहे. बंदरे व शिपिंगच्या क्षेत्राच्या अत्याधुनिक बंदर अशी ओळख निर्माण होईल. यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहे. याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल. याबद्दल मी राज्य सरकारचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, दहिसर कांदरपाडा ते सुभाषचंद्र बोस भाईंदर येथे 5 किलोमीटरचा पूल ह्याची वर्क ऑर्डर दिलेली आहे. तरी मी शासनास विनंती करते की लवकरात लवकर आपण हा पुलाचं काम चालू करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, भगवती हॉस्पिटल तयार झालेलं आहे, ते लवकरात लवकर लोकार्पण करावं अशी मी आपणास विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईतील सागरी किनारी मार्गाचा कोस्टल रोड मरीन ड्राईव्ह ते वरळी हा पहिला टप्पा पूर्ण झालाय. आता वर्सोवा ते दहिसर हा कोस्टल रोडचे काम प्रगतीपथावर असून सदर कोस्टल रोड सुरू झाल्यावर प्रवाशांना 30 ते 40 मिनिटाची बचत होणार आहे. वेळ वाचेल आणि याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल. याबद्दल मी राज्य शासनाचे व मुंबई महापालिकेचे अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, गोरेगाव मुलुंड ह्या मार्गाचे काम BMC द्वारे केले जात आहे. या रस्त्याची लांबी 12 किलोमीटर असणार आहे. हा रस्ता शहराच्या पश्चिमेला टनेलच्या मार्फत होत आहे. ह्याचं मी सरकारचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, खास करून मी मोदी साहेबांचं अभिनंदन करते की मोदी साहेबांनी 70 वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना ज्यांचं व्हाईट कार्ड आहे अशा लोकांना आयुष्यमान भारत कार्ड द्यायचं चालू केलेलं आहे. परंतु अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये खास करून आमच्या दहिसर बोरिवलीमध्ये RCMS साईट ही चालू नसण्या कारणाने KYC होत नाही व 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना जे आयुष्यमान भारत कार्ड मिळत नाही त्यासाठी तातडीने ही RCMC साईट चालू करण्यात यावी असे मी आपणास विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईमधील ज्या सोसायटी ह्या पुरातन खात्याच्या अटी शर्तीमुळे त्यांचं पुनर्वसन होत नाही, तरी मी सरकारला विनंती करते की मुंबई महानगरपालिकेचे गार्डन रिझर्वेशनचे जे प्लॉट असतील ह्या प्लॉटवरती अशा सोसायट्यांचं पुनर्वसन करून त्या सोसायटीच्या जागेवरती गार्डन रिझर्वेशन द्यावं, जेणेकरून ज्या
सी कॅटेगरीमध्ये आलेल्या बिल्डिंग आहेत ज्यांचा पुनर्विकास रखडलेला आहे तो लवकरात लवकर पूर्ण होईल व माझ्या मतदारसंघातील मंडपेश्वर धाम ह्या सोसायटी व आजूबाजूच्या सोसायटीला आपण न्याय देऊ शकतो. अध्यक्ष महोदय, खास करून माझ्या मतदारसंघातील अध्यक्ष महोदय एकच मिनिट. माझ्या मतदारसंघामध्ये एअरपोर्ट अथॉरिटीची 56 एकर जागा आहे. तिकडे एआयचे रडार आहेत. हे रडार गोराईला शिफ्ट करण्यासाठी राज्य शासनाने 40 एकर जागा एअरपोर्ट अथॉरिटीला दिलेली आहे व राज्य शासनाने ठराव करून मुंबई महानगरपालिकेला ती हस्तांतर करण्याचं केंद्राला तत्कालीन मुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब यांनी एआयला कळवलेलं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर केंद्र शासनाला विनंती करावी. अध्यक्ष महोदय, शासनाने विनंती करावी, शासनाला विनंती करते की जी कॅबिनेटची फक्त मंजुरी बाकी आहे केंद्राची ती लवकरात लवकर कॅबिनेटची मंजुरी घेऊन माझ्या येथील रखडलेले प्रकल्प म्हणजे रिडेव्हलपमेंट त्याचबरोबर SRA चे प्रोजेक्ट आहेत त्याला चालना मिळेल. धन्यवाद. जय हिंद. सभापती महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर या ठिकाणी चर्चा सुरू आहे. विरोधी पक्षाच्या वतीनं जेव्हा आमचे वरिष्ठ नेते जेव्हा उभे होतात, अध्यक्ष महाराज, ही आपली परंपरा आहे की आता अभिभाषणाला फक्त आम्ही आता समर्थन करायसाठी तो उभं नाहीच. याच्यातले काय दोष आहेत? अभिभाषणामध्ये सरकारने जे काही माननीय राज्यपाल महोदयाला लिहून दिलेलं आहे, जे वाचलेलं आहे, जे आपण ऐकलेलं आहे, याच्यात काय त्रुटी आहेत, काय अडचणी आहेत, जनभावना काय आहेत, हे मांडू पण देणार नाही. 4 मिनिटात आमच्या विरोधी पक्ष नेत्यांना तुम्ही 4 मिनिटात बसवून टाकलं. असं नाही होणार अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महोदयांना भेटलो, त्यांनाही सांगितलं, नाही तर तुम्ही विरोधकांचा आवाजच बंद करायचा. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही विरोधकांचं ऐकू आणि चर्चेतून मार्ग काढू. काय चाललंय इथं? वडेट्टीवार साहेबांना बोलायला द्या. त्यांना तुम्हाला आमची विनंती आहे तुम्हाला की असं नाही होणार ना, नाही तर हे सभागृह असं नाही चालणार. आम्ही आता बाहेर ठिया लावून बसायचं का? 2:55 काय व्हायचं नाही. वेळ वाढवा. बोलायला महत्वाच्या ह्याच्यावर त्यांनी तब्बल आपलं वक्तव्य केलं आणि 10 मिनिटं 3:05 ते बोलत राहिले आणि सर्वांना वेळ द्यायचा. 4 वाजेपर्यंत माझा मुद्दा ऐका. या ठिकाणी ही चर्चा आपल्याला संपवायची आहे. आपली मी लोकशाहीतली परंपरा आणि महाराष्ट्रातली परंपरा सांगतोय तुम्हाला. विरोधकांना बोलून द्यायचं नसेल. याच्या अंतर्गत एवढ्या मोठ्या अभिभाषणावर आम्हाला 10 मिनिटंही समजा आमच्या वरिष्ठ नेत्यांना बोलायला तुम्ही देत असाल, काही अर्थच नाही ना अध्यक्ष महाराज. बोला, याच्यातल्या खास खडके काढू तर द्या, आम्हाला मांडू तर द्या. वेळ वाढवा. नाही, यांना बोलू द्या अध्यक्ष महाराज. हे बरोबर नाही. यांना बोलू द्या. तुम्ही विषय नाही होणार, नाही तर तुम्ही यांना बोलू द्या. अध्यक्ष महोदय, नाही, मला माझे मुद्दे मी खरं म्हणजे संपवतच आणला होता विषय. तुम्ही 2-4 मिनिट वेळ दिला, 2-3 मिनिटांमध्ये माझं संपलं असतं. पण एकदम माईक बंद करणं या सभागृहामध्ये आम्हाला पण इतके वर्ष झालेत अध्यक्ष महोदय. आता मी 26 वर्ष सलग या सभागृहात बसतोय. आपणही आमची विनंती मान्य गेली पाहिजेत अध्यक्ष महोदय. कारण म्हणजे आम्ही काय बोलतो, आम्ही काय बघा, काही गोष्टी सुटल्या आहेत त्याचा उल्लेख या ठिकाणी केला. राज्यपालांच्या अभिभाषणातील मुद्द्यावर चर्चा होणं हे निश्चितपणे चांगली गोष्ट असते. त्यामध्ये सरकारला काही मुद्दे कळतात, सरकारच्या लक्षात निदर्शनास काही मुद्दे आणून देतो. यामध्ये अध्यक्ष महोदय 2-3 विषयावर मी सांगितलं की आज ज्या 2 घटना अलीकडे झाल्यात त्याचा उल्लेख मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला. 9 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तब्बल 1933 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अध्यक्ष महोदय. यात एक हमी भावाचा पत्ता नाही. सोयाबीनला 7,000 रुपये दर देतो म्हणून तुम्ही सांगितलं निवडणुकीमध्ये. तिथं आहे काय 7,000 रुपये? कुठल्या ठिकाणी, कुठल्या सेंटरवर या राज्यातील शेतकऱ्याला 7,000 रुपये हमी 7,000 रुपये सोयाबीनला भाव मिळतोय? याचं उत्तर या ठिकाणी येणं अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. केवळ निवडणुकीमध्ये मतं घेताना तुम्ही लोकांची दिशाभूल करून जर मतं घेतली असतील आणि जे काही आश्वासनं दिले असतील, कर्जमाफीचा मुद्दा पहिल्या कॅबिनेटमध्ये होणार होता अध्यक्ष महोदय, झाला नाही. अजून मंत्रिमंडळ गटीत झालं,
खाते वाटप झाले नाहीत. आम्ही अपेक्षा आहे की आपण दिलेले मुद्दे जे काही आश्वासन आहेत, 2100 रुपये महिलांना देण्याचं असेल आमच्या भगिनींना ते द्या. 40 आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफीची पूर्णतः घोषणा केली ते करा. सरसकट कर्जमाफीची घोषणा केली त्याच्यावर लवकर अंमलबजावणी करा. हे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये येणं अपेक्षित होतं. आज शेतकरी का आत्महत्या करतोय? परवाच्या दिवशी गडचिरोलीतला शेतकरी आत्महत्या केला अध्यक्ष महोदय. एकदम तरुण शेतकरी 37 वर्षाचा का आत्महत्या केलं की नापिकी झाली, कर्जात डुबलेला आहे. आणि म्हणून याकडे आपण सभागृहाचं लक्ष वेधण्याचं काम करतो. आज बहुमत, पाशवी बहुमत आहे, प्रचंड बहुमत. भीती तुम्हाला नाहीच आहे, पण मुद्दे तर महाराष्ट्रातील जनतेला कळू द्या, सरकारला कळू द्या, ही आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय. पण अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण महाराष्ट्रामध्ये 9 महिन्यामध्ये 1933 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. यवतमाळ जिल्ह्यात 237, अमरावतीमध्ये 192, बुलढाणा अकोल्यामध्ये 118, बुलढाण्यामध्ये 177, वाशीमध्ये 60 अशा प्रकारे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अध्यक्ष महोदय. अजूनही शेतकऱ्यांच्या घरात कापूस आणि सोयाबीन पडलेला आहे, त्यांना हमी भाव मिळत नाही. आपण उत्पन्नावर काय अपेक्षा आहे? रास्त अपेक्षा आहे शेतकऱ्यांची. म्हणून आपल्याला विनंती आहे की या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देण्याची या सरकारकडून राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करताना अपेक्षा आहे. धान उत्पादक शेतकरी अध्यक्ष महोदय अजून सेंटर सुरू झाले नाहीत. मागचे पैसे धान खरेदीचे अद्यापही शेतकऱ्याला मिळाले नाहीत. ते मिळणं गरज आहे की नाही? ते शेतकऱ्यांना पैसे मिळालेत की नाही? तुम्ही लाडक्या बहिणीवर खर्च केलात, आम्हाला आनंद आहे. तुम्हाला मतं मिळालीत, बहिणींना आमच्या आधार मिळाला. परंतु शेतकरी काय तुमचा दुश्मन आहे? त्या धान उत्पादक शेतकऱ्यांचे पुरेसे सेंटर अजून झाले नाहीत, त्याला न्याय देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला विनंती आहे की बनावट औषधामध्ये लोक मरत आहेत, त्याचा उल्लेख नाही. महिलांना रस्त्यावर टाइम खत्म हो जाएगा. आपलं ज्या कायदा सुव्यवस्था खड्ड्यात गेली, नागपूरमध्ये 70,000हून अधिक 70 प्रकारचे हजाराहून अधिक औषधी जप्त केलेत. लोक मरतायत त्या बोगस औषधीमुळे, लोकांचा जीव जातो आहे. आरोग्य यंत्रणेचे धिनवळे निघाले आहेत, कायदा सुव्यवस्था उद्ध्वस्त झाली आहे. अध्यक्ष महोदय, मैं महामहिम राज्यपाल के अभिभाषण पर बोलने खड़ा हुआ हूं. अध्यक्ष महोदय, राज्यपाल ने 62 पॉइंट पे अपने भाषण किए. अध्यक्ष महोदय, इस 62 पॉइंट में अध्यक्ष महोदय सारा डेवलपमेंट का जिक्र किया गया है, परंतु माइनॉरिटी का एक भी अबू आजमी माइनॉरिटी का एक भी जिक्र नहीं है, एक पॉइंट भी जिक्र नहीं. अध्यक्ष महोदय, जब भी सरकार कोई बात करती है, सरकार शुरू होती है, तो सबसे पहले ये कहा जाता है कि हमारी सरकार महापुरुषों के आदर्शों पर चलेगी. हमेशा महापुरुषों का नाम लिया जाता है. अध्यक्ष महोदय, छत्रपति शिवाजी महाराज, जीजा माता, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर अंबेडकर, छत्रपति शाहू महाराज वगैरह वगैरह के आदर्शों पर चलने वाली सरकार, मैं समझता हूं अध्यक्ष महोदय, क्या ये सच है कि इनका नाम लेकर सरकार बात करती है, लेकिन आज क्या उनके आदर्शों पर सरकार चल रही है? अध्यक्ष महोदय, अभी नई सरकार है, हमको उनसे एक नई उम्मीद रखना चाहिए, परंतु सरकार जो भी काम हो रहा है आदर्शों का उल्टा ही हो रहा है. अध्यक्ष महोदय, छत्रपति शिवाजी महाराज ने मस्जिद बनाई थी, वक्फ लैंड की जागीर रत्नागिरी केलसी में याकूब बाबा को 700 एकड़ जमीन दिया था वक्फ की. शिवाजी महाराज के जमाने में वक्फ प्रॉपर्टी का सिलसिला जारी हुआ था, मगर आज वक्फ के खिलाफ एक झूठा प्रोपेगेंडा किया जा रहा है. अध्यक्ष महोदय, छत्रपति शाहू महाराज के राज में मुस्लिम बच्चों का हॉस्टल बनाया गया था. छत्रपति महाराज ने मस्जिदों के लिए प्लाट दिया था, ये सब वक्फ की लैंड थी. और आज ये सरकार उन्हीं महापुरुषों का आदर्शों की बात करती है. सच तो यह है ये सरकार उनके खिलाफ पूरा काम कर रही है. डॉक्टर अंबेडकर के कॉन्स्टिट्यूशन में धर्म की आजादी को फंडामेंटल राइट कहा दिया गया है. अध्यक्ष महोदय, माइनॉरिटी के लिए स्पेशल प्रोटेक्शन रखा गया है, लेकिन यह प्रोटेक्शन मुसलमान अपने रिलीजन पर चल सकता है, अपने रिलीजियस इदारे बना सकता है, एजुकेशन के इदारे चला सकता है, मगर रियासत में उसका उल्टा ही हो रहा है. छत्रपति शिवाजी महाराज ने दरगाह बनाई, मस्जिद बनाई, वक्फ लैंड. अध्यक्ष महोदय, लेकिन उसके बाद भी आज ये सरकार जो है मुसलमानों के खिलाफ रोजाना
रोजाना कुछ न कुछ चल रहा है। अध्यक्ष महोदय मैं ये आपसे कहना चाहता हूं कि आज उन्होंने कुरान शरीफ की इज्जत किया था, लेकिन आज जो है हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के खिलाफ जो है तौहीनी रिसालत, नामुसे रिसालत, तौहीन रिसालत की गई है। कई बार इस पे FIR हुए लेकिन कोई गिरफ्तारी नहीं हुई है, और जो गिरफ्तारी होती है एक दिन में 2 दिन में छूट जाते हैं। लेकिन इस एक्शन पे कोई रिएक्शन करता है, कोई सड़क पे उतरता है तो अध्यक्ष महोदय उसके साथ बहुत सख्ती के साथ निपटा जाता है। अगर अध्यक्ष महोदय ये कानून बन गया होता कि एक कानून बन जाना चाहिए कि यदि किसी ने किसी धर्म के खिलाफ, किसी धार्मिक पुरुषों के खिलाफ, किसी धार्मिक किताब के खिलाफ अगर कुछ भी एक लफ्ज बोला तो अध्यक्ष महोदय कानून ऐसा बना दीजिए ताकि उसके 10 साल तक 10 साल की सजा उसमें हो जाए, उसको जमानत नहीं मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय आज जो परभनी में हुआ है, अगर यह कानून बन गया होता तो शायद किसी की मजाल नहीं होती है करने की। मैं कई बार कह चुका हूं, मैं यहाँ हाउस में बात कर चुका हूं कि यह कानून बनाया जाए। अध्यक्ष महोदय यहाँ बैठे हैं, दादा बैठे हैं, अजीत दादा बैठे हुए हैं, मैं इनसे उम्मीद पूरी करता हूं कि आप एक कानून बनाइए कि किसी धर्म के खिलाफ, किसी धर्म गुरु के खिलाफ अगर कोई बोलता है तो उसको UAPA जैसे कानून में बंद किया जाए। मैं गारंटी के साथ कह सकता हूं महाराष्ट्र में लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन 50-60% खत्म हो जाएगी। परभणी में आज यह नहीं होता। विनोद अग्रवाल जीवदानी मातेला साक्षी तो नमस्कार करतो। सुरुवातीला नाव आपलं बोला। हे माझे अध्यक्ष महोदय, हॅलो, अध्यक्ष महोदय आज कोई लोग कहते हैं कि मस्जिदों के लाउड स्पीकर बंद करा देंगे, मस्जिद में घुसकर मारेंगे, क्या गलती किया है? अध्यक्ष महोदय ये रोजाना हो रहा है और सरकार कहती है कि हम महापुरुषों के आदर्शों में चल रहे हैं। इस आदर्शों को कायम रखना है तो अध्यक्ष महोदय कानून बनाया जाए। मैं किसी एक धर्म की बात नहीं कर रहा हूं, मैं देश में सारे महापुरुषों की बात, सारे धर्म की बात कर रहा हूं। यह कानून बनना चाहिए। अध्यक्ष महोदय आज जो है $1 ट्रिलियन की इकोनॉमी महाराष्ट्र बनाएगा। मैं कहना चाहता हूं कि माइनॉरिटी के इलाके में कॉलेज भी खोलिए और बिल्कुल नशे पे पाबंदी लगाइए, लॉ एंड ऑर्डर सिचुएशन को संभालिए, तभी ये हो सकता है। अध्यक्ष महोदय आपने मुझे बहुत कुछ बोलना था लेकिन बीच बीच में टोक रहे, इसलिए मैं बंद करता हूं। अध्यक्ष महोदय धन्यवाद आपका, आपने बोलने दिया। जय हिंद, जय महाराष्ट्र। आपलं नाव सुरुवातीला दर्यापूर मतदारसंघ गजानन लवटे आहेत का? हा मी बोलतो ना गजानन लवटे बोलतो ना। गजानन लवटे नंतर विनोद अग्रवाल। हा मी दर्यापूर मतदारसंघातून अंजनगाव मतदारसंघातून बोलतोय। माझ्या माननीय राज्यपालाच्या अभिभाषणावर सततच्या पावसाने दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील अंजनगाव आणि दर्यापूर मतदारसंघातील तालुक्यातील संत्रा, लिंबू आणि पानपिपरी या पिकांचं मोठ्या प्रमाणात गळती आणि मोठ्या प्रमाणात नुकसान हवामानाच्या त्यामुळे शासनाचं याकडे दुर्लक्ष आहे साहेब। अध्यक्ष महोदय या शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी शासनाकडे केलेली आहे व ती मदत मिळाली पाहिजे। बागायतदार शेतकरी मोठ्या प्रमाणात यामध्ये संकटात सापडलेला आहे। बागायतदार शेतकरी केळी, लिंबू, संत्रा आणि कपाशी यावर त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते आहे। मेळघाट पायथ्याशी असलेलं आमचं अंजनगाव शहर, त्यामुळे तिथं वन्य प्राणी ह्या भागात शिरत असतात व शेतकऱ्यांचं खूप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते व जीवितहानी सुद्धा होते। ती थांबवण्यासाठी धोरणात्मक कारवाई व बंदोबस्त व्हावा यासाठी अध्यक्ष महोदय विनंती करण्यात येत आहे। शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होणार नाही यासाठी उपाययोजना करण्यात यावी आणि दर्यापूर मतदारसंघातील अंजनगाव येथील अंबादेवी साखर कारखाना जो बंद आहे त्याकडे सरकारने लक्ष देण्याची कृपा करावी व सूतगिरणी जे बंद पडलेली आहे दर्यापूर मतदारसंघातली ती कशी सुरू होईल याकडे लक्ष देण्यात यावं अध्यक्ष महोदय। आणि अंजनगाव हे बस डेपो येथे आगार होण्यासाठी 32 वर्षापासून बस स्थानक आहे व तिथं
त्या तालुक्यात लोकसंख्या खूप वाढलेली आहे, त्यामुळे त्याचे आगारात रूपांतर व्हावे आणि मतदारसंघातील बरेचसे श्री विनोद अग्रवाल. बरं ठीक आहे. राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर त्यांचे अभिनंदन करण्याकरता मी तर उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी गोंदिया जिल्ह्यातून येतो आणि गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया तालुक्यासह सर्व 8ही तालुके अध्यक्ष महोदय मानव निर्देशांकामध्ये माघारलेले आहेत, मागे आहेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून तिथल्या माणसांचे जीवन सुकर व्हावे याकरता शासनाकडून अनेक अपेक्षा आहेत अध्यक्ष महोदय. आज आमचा जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा आहे अध्यक्ष महोदय. आणि मी मागील देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अजित पवार साहेब असतील यांचे आभार व्यक्त करतो की आमच्या धानाला प्रति हेक्टरी प्रोत्साहन राशी बोनस म्हणून 20,000 रुपये प्रति हेक्टरची मदत मागच्या वर्षी करण्यात आली होती अध्यक्ष महोदय. परंतु यावर्षी या धान उत्पादक शेतकऱ्यांकरता प्रति हेक्टरी 25,000 रुपयेची मदत शासनाने करावी अशी विनंती सुद्धा या माध्यमातून आपल्या माध्यमातून शासनाला करतो अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, आज आमच्या जिल्ह्यामध्ये एमआरजीएसच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये एक काम करण्याची संधी लोकांना मिळते. परंतु मागील अनेक वर्षापासून गोंदिया जिल्ह्यातील 135 कोटी रुपयाचे बिलं आणि मजुरी ही लोकांना मिळालेली नाही आहे. आणि म्हणून शासनाने लवकरात लवकर मजुरी आणि जे आपले मटेरियल्स आहेत यांचे पैसे वर्ग करावे, जेणेकरून येथील लोकांची समस्या सुटेल अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, आज सिंचनाचा फार मोठा अभाव आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. मी माननीय देवेंद्रजीचे अभिनंदन करतो की त्यांनी डांगोर्ली बेरेजला, गोंदिया तालुक्यातील डांगोर्ली बेरेजला मान्यता दिली. परंतु हा आंतरराज्य प्रकल्प आहे आणि म्हणून याला त्वरित सुरू करण्याकरता तातडीने उपाययोजना शासनाच्या माध्यमातून झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे रजेगाव घाटी, तेडवा शिवनी आणि याचे कामं मागील 2 वर्षापासून रखडलेले आहेत आणि म्हणून हे सुद्धा कामं सुरू करण्याकरता शासनाने लवकरात लवकर नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता या प्रकल्पांना द्यावी, जेणेकरून यांचे कामं सुरू करता येतील अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये एक जीवनवाहिनी म्हणून पांगोली नदी आहे आणि या पांगोली नदीचे पुनरुत्थान करणे सुद्धा गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून याच्या डिप्यार सुद्धा आम्ही तयार करत आहोत. हा डिप्यार तयार करून याच्या पुनरुत्थान करण्यात यावा अशी मागणी सुद्धा आपल्या माध्यमातून शासनाला करता येईल. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट, फक्त 1 मिनिट. आणि अध्यक्ष महोदय, आज आमच्या गोंदिया तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे गोरगरीब माणसं वास्तव्याला असतात आणि जर गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर अनेक लोकांचे ज्या ठिकाणी ते वास्तव्याला असतात त्यांचे स्वतःच्या मालकीचे ते पट्टे नाहीत किंवा जमिनी नाहीत आणि म्हणून काही ठिकाणी आबादी जमीन आहेत, काही ठिकाणी अतिक्रमण आहे, काही ठिकाणी नजूलची जमीन आहे. मग गोंदिया शहर असो किंवा गोंदिया ग्रामीण असो, या भागामध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांना त्यांच्या अधिकाराचे ज्या ठिकाणी ते राहतात, वास्तव्य करतात, त्या ठिकाणाचे पट्टे त्यांना देण्याकरता लवकरात लवकर शासनाने कारवाई करावी अध्यक्ष महोदय. आणि त्याच माध्यमातून अध्यक्ष महोदय, फक्त 1 मिनिट. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, आज आवास योजनेच्या माध्यमातून आपण लोकांना लाभ देतो, परंतु आज गोंदिया तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 60,000 लोकांना त्यांच्या हक्काचे मकान मिळाले नाही आणि ग्रामीण भागामध्ये 1.5 लाख रुपये आणि शहरी भागामध्ये 2.5 लाख रुपये मिळतात. ही तफावत आहे अध्यक्ष महोदय, ही आपल्या माध्यमातून दूर करावी एवढीच विनंती करतो. आणि जे परभणीमध्ये जे घटना झाली आहे त्या घटनेची न्यायिक जांच करून तेथील लोकांना आपण न्याय द्यावा हीच विनंती करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सुरुवातीला आपलं नाव आपण बोललं पाहिजे. इगतपुरी मतदारसंघातील आमदार हिरामन खोसकर, इगतपुरी मतदारसंघ. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझ्या इगतपुरी मतदारसंघातील जनतेचा, कार्यकर्त्याचा व नेत्यांचं मनापासून आभार मानतो व माझ्या लाडके नेत्याचा अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील, शिंदे साहेब असतील यांचं अभिनंदन करतो आणि राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी सुरुवात करतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी वीज बिल असेल, गॅस सिलेंडर असेल, या ठिकाणी महिलांसाठी बस सेवा असेल, मुख्यमंत्री दर्शन योजना असेल, PM किसान योजना असेल, असे अतिशय धाडसी निर्णय या ठिकाणी घेतल्यामुळं या ठिकाणी 13 कोटी जनतेनं परत या तिन्ही नेत्याच्या हाती संधी देऊन
आमच्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिल्यामुळं जनतेचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री सडक योजना मुंबई ते नागपूर अतिशय या ठिकाणी 20 घंटे लागायचे नागपूर ते मुंबईला जाताना, आता फक्त 7 घंट्यामध्ये या ठिकाणी मुंबईला आपण जातोय. परंतु या ठिकाणी गेल्या महिन्याभरामध्ये हा रस्ता चालू होतोय. माझ्या मतदारसंघामध्ये साहेब अध्यक्ष महोदय अनेक छोटे मोठे या ठिकाणी रस्त्याचे काम त्यावेळेस काम सुरू असताना त्या छोटे मोठे जिल्हा परिषद रस्ते त्या ठिकाणी आपण ते रस्ते करून देण्याचं कबूल केलं, परंतु रस्ते झाले नसल्यामुळे शेतकऱ्याला या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात अडचण येते. या ठिकाणी शेतकऱ्यांचे काही पैसे राहिले त्यावेळेस ऊस असेल, भाजीपाला असेल, ज्या वेळेस पंचनामा झाला ते पंचनाम्यामध्ये ते त्या ठिकाणी पीक उत्पादन लावले, परंतु त्याचे सुद्धा पैसे मिळाले नाही. अध्यक्ष महोदय, काल मी या ठिकाणी अवतीच्या मुद्द्यावर बोललो. माझ्या मतदारसंघामध्ये भावली धरण आहे. भावली धरणापासून मधून या ठिकाणी गोटी असेल, इगतपुरी असेल, 10 गावे असेल, 1.4 TMC पाणी आहे त्या ठिकाणी. परंतु या ठिकाणी शहापूर तालुक्यामध्ये 57 त्या ठिकाणी छोटे मोठे वाडे असतील त्या ठिकाणी पाणी नेलेलं आहे. परंतु ते पाणी मराठवाड्याला या ठिकाणी आता पहिलंच आरक्षित झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, शासन आपल्याला त्या ठिकाणी पाणी द्यावंच लागेल, परंतु तेवढ्या खर्चामध्ये जर त्या ठिकाणी शहापूर परिसरामध्ये धरण बांधून तिथल्या 97 गावाला पाणी दिलं तर आमचा तालुका त्या ठिकाणी वंचित राहणार नाही, मराठवाड्याचं ते पाणी पुरेल. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी चांगला पाऊस पडतो म्हणून या ठिकाणी पाण्याचे प्रश्न बऱ्याच ठिकाणी मिटलेले आहेत. परंतु जल जीवन मिशनच्या माध्यमातून 288 मतदारसंघामध्ये प्रत्येकाने आपण शब्द देऊन त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरकडून काम करून घेतलेलं आहे, परंतु त्यांचं दायित्व मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अध्यक्ष महोदय बोलू द्या, नाही तर आम्हाला बाहेर काढून द्या. बोलून देते नाही तुम्ही लवकर. काय आपल्याला 4 अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दायित्व असल्यामुळे पुढचे कामं चालू होते नाही. माझी विनंती आहे का तो दायित्व त्या ठिकाणी दायित्व द्यावा आणि उर्वरित कामं करून घ्यावा. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये किकवी धरण आहे, परंतु धरणामध्ये गेलेलं बुडी क्षेत्र, काही शेतकऱ्यांना वेगळा भाव, काही शेतकऱ्यांना वेगळा भाव. माझं एकच विनंती आहे की जे बुडी क्षेत्र असेल ते सर्वांना मूल्यांकन प्रमाणे त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी निधी मिळावा, या किंमत मिळावा. त्या ठिकाणी त्या किकवी धरणासाठी जे काही निधी लागणार आहे तो निधी देऊन जर काम केलं तर नाशिक असेल, मराठवाडा असेल, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा त्या ठिकाणी 100% प्रश्न सुटेल. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की माझ्या मतदारसंघामध्ये MIDC मोठ्या प्रमाणात आहे. आज आपण बघितलं प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये तरुणांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. या ठिकाणी बेरोजगार मुलं आहेत, त्यांच्यासाठी कुठेतरी आपण केलं. माझ्या मतदारसंघात 45 या ठिकाणी कंपनी आहे, परंतु सगळे महाराष्ट्रातल्या बाहेरचे ते मुलं काम करत आहेत. ज्या ठिकाणी स्थानिक मुलं काम करतायत त्यांना 10 वर्ष झाले कॉन्ट्रॅक्टर पद्धतीवर काम करत, त्या ठिकाणी ते मशिनरी चालवत आहे. माझी विनंती आहे त्या ठिकाणी समिती नेमून त्या कंपनीचं ऑडिट करून त्या जे मुलं जे काही मशिनरीवर काम करतात त्यांना कंपनी मार्फत त्यांना त्या ठिकाणी न्याय द्यावा, त्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी हे करावं. अध्यक्ष महोदय, माझी विनंती लाडक्या बहिणीच्या माध्यमातून अजून आपण बहिणी खुश केलेल्या आहेत, पण उमेद गटाच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बहिणी अतिशय महाराष्ट्रामध्ये 62,000 महिला त्या ठिकाणी उमेद गटाच्या माध्यमातून काम करताय. 5,000 रुपये त्या ठिकाणी मानधन आहे. त्यांना आताच्या महागाच्या माध्यमातून त्यांना जर 15,000 जर मानधन केलं तर अनेक त्या ठिकाणी छोटे मोठे पर्यटनाच्या माध्यमातून सुटतील. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघाला 19 सालापासून मांडतोय. अजितदादांनी मला कुठलंही काही कमी केलं नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अध्यक्ष महोदय, परंतु आदिवासी भागाचा जो स्थलांतर होतो, वारंवार मी या ठिकाणी बोलतोय, स्थलांतर थांबवण्यासाठी ओळख नेवण आहे, एक ठिकाणी 8 ओळख नेवण आहे, 5 साठवण तलाव आहे, त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिले तर माझ्या मतदारसंघातला तो काही स्थलांतर होतो तो स्थलांतर थांबेल. माझ्या आदिवासी बांधवांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, सिंचनाचा प्रश्न सुटेल, त्यासाठी निधी उपलब्ध करून देऊन मला या ठिकाणी चांगली मतदारसंघाची संधी द्यावं
अजितदादा आपलं अभिनंदन करतो. त्या लाठीमधून मला वाचवलं आणि या ठिकाणी महायुतीमध्ये काम करण्यास संधी दिली त्याबद्दल दादाचं मनापासून अभिनंदन करून आभार मानतो. माझं थांबवतो. जय हिंद जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, मला अतिशय महत्वाच्या विषयावर ते बोलताय. सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, 2024-25 ची सीईटी एक्झाम, प्रोफेशनल एक्झामिनेशन, प्रोफेशनल जे कोर्सेस आहेत आपले, मग इंजिनिअरिंग असेल किंवा MBA असतील, या विषयासाठी अध्यक्ष महोदय सीईटी घेण्यात आली. त्यामध्ये 10% जागा EWS राखीव होत्या. त्यावेळेस मराठा आरक्षण लागू झालं नव्हतं. तर त्यावेळेस मराठा समाजाच्या अनेक विद्यार्थ्यांनी EWS मधून निवेदनं दिलेली आहेत. त्याच्यानंतर आता SEBC लागू झालं. अध्यक्ष महोदय, यानंतर यामध्ये साधारण 1768 विद्यार्थ्यांनी अप्लाय केला. त्यामध्ये 347 विद्यार्थी फक्त 347 ते फक्त विहित नमुन्यामध्ये आणि विहित कालावधीमध्ये ते EWS सर्टिफिकेट देऊ शकले. आता बाकीचे विद्यार्थी 1421 आहेत. या विद्यार्थ्यावर आज म्हणजे पूर्णपणे यांचं आयुष्य धोक्यात आलेलं आहे, शैक्षणिक आयुष्य. त्यामुळं अध्यक्ष महोदय, आता जरी लागू झाला असलं SEBC, त्यांनी जे ऍप्लिकेशन केलेलं आहे EWS मधून, आपल्याला EWS मधूनच त्यांना प्रवेश द्यावा लागेल किंवा शासनाने विशेष बाब म्हणून याला प्रवेश निश्चिती द्यावा लागेल. कारण मराठा समाजाची एवढी लेकरं आज वाऱ्यावर सुटलीत. अध्यक्ष महोदय, यामुळे मी या अगोदरच ही मुदत संपल्यानंतर मी माननीय तत्कालीन शिक्षण मंत्र्यांना फोन करून मी दादांना विनंती केली होती की याला मुदतवाढ द्या. दादांनी माझ्या विनंतीला मान देऊन 90 दिवस मुदतवाढ दिली होती. तरीही आता एका विद्यार्थ्याला SEBC आणि EWS कसं मिळणार आहे? कुठलं तरी एक मिळेल. माझी विनंती शासनाला अशी आहे, जे ऍप्लिकेशन दिलं होतं, जे अप्लाय केलं होतं EWS मधूनच, त्याला EWS मधूनच त्याला प्रवेश द्यावा. तुम्हाला सर्टिफिकेट देणं होत नसेल तर विशेष बाब म्हणून जसं आपण अधिसंख्येमध्ये निर्माण केली त्या पद्धतीनं या लेकरांना अकोमोडेट करून घ्यावं अशी मी शासनाकडे विनंती आहे. शासनावर काय भूमिका करणार आहे हे स्पष्ट करावं. महत्वाचा विषय शासनाने दादा झालं सोल्युशन निघालं. 1421 मी अभिमन्यू पवारांना कशाचा नाही त्याने पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन पॉइंट ऑफ काय झालं, बाहेर खूप अनरेस्ट आहे. मी अर्ध्या मिनिटात सांगतो. वाढ नाही, ती 3 सेकंद. ज्याची महाराष्ट्रामध्ये मराठा समाजातले जे विद्यार्थी EWS मध्ये ऍडमिशन घेऊन सर्टिफिकेट मिळत नाही. कारण कायदा असा आहे की ज्यावेळेला जातीचं आरक्षण मिळतं त्यावेळेला EWS ऑटोमॅटिकली जातं. त्यामुळे जातीचं आरक्षण मिळालं मार्चमध्ये. CETची प्रोसेस सुरू झाली जानेवारीमध्ये. CETची प्रोसेस सुरू होती त्यावेळेला SEBC नव्हतं. त्यामुळे याने EWS मध्ये अप्लाय केलं. SEBC आल्यानंतर प्रत्यक्ष मे मध्ये परीक्षेच्या वेळेला CETने परिपत्रक काढलं की तुम्ही आता SEBC मध्ये शिफ्ट व्हा. आणि ते शिफ्टिंग मेजॉरिटी विद्यार्थ्यांचं झालं कारण संख्या 50-60 हजार ऍडमिशन घेण्याची. पण 1768 विद्यार्थ्यांनी केंद्राचं EWS आहे, केंद्राचं अजूनही मिळतं कारण केंद्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही, केंद्राचं आहे म्हणून चालतंय असं म्हणून घेतलं. आणि त्यांना आता राज्याचं मिळणार नाही कारण आपण जातीचं आरक्षण दिलेलं आहे. 1768 विद्यार्थी दादा असे होते की ज्यांना आता ऍडमिशन कॅन्सल करायला लागले. आता त्याच्यात गमती जमती अशी आहे की त्या 347 विद्यार्थ्यांनी मिळवलं. आता ते मिळवलेलं कोर्टात चॅलेंज होईल आणि 1421 जणांना मात्र मिळतच नाहीये. तर यासाठी 3 महिन्याची मुदत दिली होती ती संपली. तर आता 2 महिन्याची मुदत द्या असं आपण CET स्वायत्त आहे तर आपण सूचना केली आहे. आजच त्यांची मुंबईमध्ये अर्जंट बैठक आहे, त्यातून 2 महिन्याचं एक्सटेन्शन देऊ. मधल्या काळात माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलून GAD त्याच्यातला काही मार्ग काढणार आहे. या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याची पूर्ण मी खात्री देतो. परंतु या निमित्ताने हे लक्षात घेतलं पाहिजे कालानुरूप काही बदल होत असतात. ते जर आपण नीट समजून नाही घेतले तर होणारा घोटाळा आहे. 50,000 विद्यार्थ्यांपैकी बाकीचे पटापट SEBC शिफ्ट झाले, हे मात्र केंद्रात आहे म्हणून थांबले. पण शेवटी विद्यार्थ्यांना दोष देऊन प्रश्न सुटत नसतो. मी या तिघांशी बोलून यातला काही ना काही मार्ग काढतोय. मी एवढ्यासाठीच हा मुद्दा उपस्थित केला की बाहेर खूप अनरेस्ट आहे, पुन्हा काहीतरी नवीन आंदोलन सुरू व्हायचे. त्यामुळे सभागृहाच्या माध्यमातून अभिमन्यू पवारांनी उपस्थित केलेल्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून
मी बाहेर या विद्यार्थ्यांना मेसेज देतो आहे की 2 महिन्याचं एक्सटेन्शन तर मिळालं, आता तुम्ही काही चिंता करू नका, तेवढ्यात काहीतरी मार्ग लावा. श्री हिरामन खोतकर, याच्यानंतर तुमचं आहे. श्री हिरामन खोतकर. डॉक्टर नितीन राऊत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने या ठिकाणी राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर आपलं मत व्यक्त करायला उभा झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्यपाल महोदय आपल्या भाषणात असं म्हणाले होते की राज्यातील जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर, राजश्री छत्रपती शाहू महाराज आणि इतर अनेक महान नेते व समाजसुधारक यांच्या आदर्शाचे सदैव आमचं शासन पालन करेल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं की राज्यामध्ये आज ज्या पद्धतीचं घृणा उत्पन्न करणारी, युवकांची माथी भडकवणारी, द्वेषपूर्ण जी भाषणं होत आहेत, त्या भाषण देणाऱ्या व्यक्तींवर काही कारवाई केली जाणार आहे की नाही आणि त्या निमित्तानं या ठिकाणी विचार झाला पाहिजे. आणि अशी जर माती भडकवणारी भाषणं जर या ठिकाणी होत असतील तर ती थांबवण्याची अत्यंत गरज अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, राज्याला आपण 1 मुख्यमंत्री 2 उपमुख्यमंत्री दिले असून ते महिलांना न्याय देऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, 7 महिन्यात 1400वर नागरिक बेपत्ता आहेत. 68 अल्पवयीन मुलींचा त्यामध्ये समावेश आहे. आणि खास करून जर मी या ठिकाणी जर बोलायचा प्रयत्न केला तर आमच्या नागपूरमधलेच आकडे जर काढले तर जानेवारी 2024 ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत 90 नाबालिक मुलींवर दुष्कर्म केलेला आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी 44 महिन्यामध्ये 171 महिला या ठिकाणी लापता झाल्या आहेत आणि हा प्रकार दिवसेंदिवस वाढतो. अध्यक्ष महोदय, आणि या ठिकाणी जी महिला अत्याचारात वाढ झाली त्यामध्ये दर महिन्याला 25 महिला मुली टार्गेट करण्यात येतात. एका दिवसाला एका महिलेचं अपहरण. तर हे सगळे जे प्रकार घडतात अध्यक्ष महोदय, हे कधी थांबणार आहेत यावर आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला आठवतं की बदलापूरमध्ये 3-3.5 वर्षाच्या 2 मुलींवर अत्याचाराने घडलेल्या ज्या घटना आहेत त्या पिरियडमध्ये तो माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. गुन्हा नोंदविण्यासाठी सुद्धा पीडित मुलीच्या आईला पोलीस स्टेशनमध्ये 12 तास बसवून ठेवलं जातं. अध्यक्ष महोदय, तर यामध्ये पोलिसांवर जो दबाव आहे तो दबाव कसा असू शकतो? आज जेव्हा 16 डिसेंबरला निर्भया जे अत्याचार कांड झालं होतं दिल्लीला, त्याला 12 वर्ष पूर्ण झालीत. आणि अशाही परिस्थितीमध्ये जर राज्यात अजूनही मुली सुरक्षित नसतील तर काय म्हणावं या ठिकाणी. आणि आपल्या जाहिरातीवर आपण कोट्यावधी रुपये खर्च करतो परंतु अजूनही संरक्षण या ठिकाणी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्याचा विकास दर घटला आहे. राज्यात लाखांनी रोजगार घटले असून विदेशी गुंतवणुकीचा टक्का सुद्धा घसरला आहे. राज्याचे आर्थिक चित्र फारसे समाधानकारक नाही. आणि हे असं असताना या ठिकाणी आपण बघा की 2022 मध्ये एमपीएससीची ऍडव्हर्टाइजमेंट निघते, पीएसआयच्या भरतीसाठी सांगण्यात येतं, परंतु अजूनही त्या भरतीमधल्या सर्व मुलाखती पूर्ण झाल्या. म्हणजे त्या ठिकाणी प्रिलिमिनरी त्याची परीक्षा झाली, मुख्य परीक्षा झाली, मैदानी चाचणी झाली, मुलाखती होऊन लिस्ट लागली, निवड यादी झाली, परंतु 4 महिने होऊन अजूनही त्या एमपीएससी कडनं मुलांची या ठिकाणी भरती होत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक चांगली योजना या ठिकाणी काढल्याचं सांगण्यात आलं, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. परंतु ही योजना काय अध्यक्ष महोदय,
त्या ठिकाणी जे 6 महिन्याचे प्रशिक्षणार्थी आहेत, माझ्या नागपूरमधलं एक उदाहरण सांगतो की नागपूर महानगरमध्ये पालिकेमध्ये जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातनं मुलांना या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. त्यांना विद्यावेतन मिळालं नाही, शहरात राहण्याला रूम मिळत नाही, जीवनावश्यक वस्तू आणि इतर खर्चाचा तुटवडा निर्माण झालाय. त्या प्रशिक्षणार्थींचं भविष्य काय राहणार अध्यक्ष महोदय? या ठिकाणी ते पुन्हा बेरोजगार होणार. आणि जशा प्रकारे अग्निवीर ही केवळ थोड्या कालावधीसाठी असते, त्यांना शहीद सुद्धा म्हटलं जात नाही. या प्रशिक्षणार्थींची अवस्था सुद्धा त्याच्यापेक्षा वेगळी नाही अध्यक्ष महोदय. यांची मागणी आहे की त्यांना प्रशिक्षण संपल्यानंतर कायमस्वरूपी पदावर रुजू करावं. त्या शासकीय भरतीमध्ये 10% राखीव जागा ठेवण्यात याव्या आणि 6 महिन्याचं यशस्वी प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थी शासनाद्वारे कायमस्वरूपी रोजगार मिळवून द्यावा. त्यांच्या मुदती याच्या मानधनामध्ये सुद्धा विद्यावेतनात सुद्धा वाढ करावं अशी मागणी या ठिकाणी मुलांची आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, देशाच्या विकासामध्ये आपण म्हणतो की रोजगार आपण देऊ, या ठिकाणी बेरोजगारी दूर होईल, परंतु ती इतकी चिंतेचा विषय झाला की मुलं आता आत्महत्या सुद्धा करायला लागलेत आणि त्याची टक्केवारी सुद्धा वाढते आहे. त्यामुळं महायुती सरकारच्या काळात ही बेरोजगारी संपुष्टात आणण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार का अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छेन की घरकुलांबद्दल या ठिकाणी सांगण्यात आलं राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये, परंतु रमाई आवास योजनेचे पैसे अजूनही लोकांना मिळत नाही अध्यक्ष महोदय. या ठिकाणी दादासाहेब गायकवाड, कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान योजना होती. शेतकऱ्यांना जमिनी विकत घेऊन मागासवर्गीयांना त्या ठिकाणी देण्याचा कार्यक्रम होता, परंतु त्याला सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात आला नाही. या ठिकाणी आम्ही विदर्भ मराठवाड्यामध्ये दुधाचं उत्पादन वाढावं यासाठी मी त्या वेळेला मंत्री असताना नागपुरामध्ये मदर डेअरी आणली, परंतु त्याचा दुसरा टप्पा राबवण्याचा निर्णय झाला, परंतु अजूनही त्याची उपलब्धता फारशी चांगली झालेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना 24 तास वीज देऊ असं म्हटलं. त्यांना वीज पुरवठा त्यांच्यावरची थकबाकी होती, या वर्षीची तुम्ही माफ केली, पण मागील जी थकबाकी आहे ती आपण कधी माफ करणार अध्यक्ष महोदय, हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी जाता जाता एवढंच सांगेन की मागासवर्गीयांवर सुद्धा या ठिकाणी अनेक ठिकाणी अन्याय होतात. माझ्या मतदारसंघामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय व अनुसंधान केंद्र अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी फॅकल्टीज तयार होणार. जेव्हा आपण राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय काढता, त्या ठिकाणी फॅकल्टीज लागणार आहे, तर मग त्यासाठीचं भूमिपूजन आपण कधी करणार अध्यक्ष महोदय, हे सुद्धा सांगितलं पाहिजे. या ठिकाणी क्रीडा क्षेत्रामध्ये आपण युवकांना प्राधान्य देऊ असं म्हणतात, परंतु क्रीडांगणाचा विकास होत नाही, क्रीडा संकुल बरोबर बनवली जात नाही. आणि ते करत असताना जेव्हा निधीची आवश्यकता असते, आम्ही खनिज निधीमधनं जर मागायला गेलो तर ते शाळाच्या पटांगणांना क्रीडासाठी आम्ही देऊ, परंतु जे महानगरपालिका नगरपालिकेचे पटांगण आहेत ते का घेण्यात येऊ नये अध्यक्ष महोदय? तर त्या खनिज निधीच्या त्या नियमांमध्ये तो बदल करून तशा पद्धतीने दिला पाहिजे अध्यक्ष महोदय. एवढंच या ठिकाणी मांडून जाता जाता मी एवढंच सांगेन की पर्यटनाला आपण महत्व देण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं. यात्रास्थानाच्या नावावर अनेक ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला, परंतु बौद्ध समाजाचे पर्यटन स्थळ याला का वंचित ठेवण्यात आलं अध्यक्ष महोदय? त्याचा विकास कधी करणार अध्यक्ष महोदय? आणि त्या संबंधीच्या सुद्धा कारवाई या ठिकाणी व्हावी ही विनंती या ठिकाणी करतो आणि मागणी करतो. थांबतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय नामदार श्री मंगल प्रभातजी लोढा यांचा आज वाढदिवस आहे, त्यांचे अभिनंदन करावे. श्री बाबासाहेब देशमुख. अध्यक्ष महोदय, माझ्यासारख्या नवीन सदस्याला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं अंतःकरणपूर्वक आभार मानतो. अध्यक्ष महोदय, दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी माननीय राज्यपालांनी
मध्यवर्ती सभागृहात केलेल्या अभिभाषणावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्यासारख्या अनेक थोर महापुरुषांनी घालून दिलेल्या उच्च आदर्शांचं मी पालन करण्यासाठी कटिबद्ध आहे. परंतु अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक बांधण्यासाठी 13 विभागांनी नाहरकत पत्र प्राप्त झाले असून त्याचे भूमिपूजनही झालं आहे. परंतु या स्मारकाच्या उभारणी करण्यासंबंधी राज्यपालांच्या अभिभाषणात उल्लेख नाही. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यात तब्बल 11 वेळा एकाच पक्षातून, शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून, सांगोला मतदारसंघातून ज्यांनी देशसेवा समाजकार्य करण्याचे व्रत घेऊन जनतेची सेवा करताना आमदार होण्याचा विश्वविक्रम करणाऱ्या स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांचे स्मारक विधिमंडळाच्या आवारात उभारण्याची मागणी अनेक लोकप्रतिनिधींनी केली. त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केली होती. परंतु राज्यपालांच्या अभिभाषणात या स्मारक उभारण्याकरता कोणताही उल्लेख नाही. माननीय अध्यक्ष महोदय, मागच्या 5 वर्षामध्ये लोणारी समाज, होलार समाज, रामोशी समाज आर्थिक विकास महामंडळाची घोषणा झाली असून लवकरात लवकर त्या महामंडळांना निधी वर्ग करून लवकरात लवकर संबंधित समाजाला आर्थिक सहकार्य करावं अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट. सांगोला शहरामध्ये ट्रोमा सेंटर उभा केलेला आहे. स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनी ती मागणी केली होती. त्याचबरोबर काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. राहित पाटील, नंतर सिद्धार्थ खरात. अभिजित पाटील माडा साहेब, मी ज्या दिवशी पहिल्या दिवशी सदनामध्ये आलो त्या दिवशी पायरीला नतमस्तक होऊन आज आत आलो. तुकाराम महाराजांनी सांगितलंय की उजळावा आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले बोलो धनी विठ्ठल सज्ञा. या उक्तीप्रमाणे भविष्याच्या वाटा उजळवण्यासाठी, महाराष्ट्राला प्रगतीच्या वाट्यावर नेण्यासाठी, इथं सत्याची बाजू मांडण्यासाठी आलो. मी आपल्या या निमित्तानं मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आहेत. मराठा आरक्षणावरती गेले कित्येक दिवस अजून देखील आंदोलनाची 25 तारीख त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी दिली, तर त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करावी. ही अभिभाषणामध्ये नव्हती. धनगर समाज, लिंगायत समाज, महादेव कोळी समाज, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा जातनिहाय जनगणना करून हा प्रश्न निकाली काढावा. ज्या पद्धतीनं आज आपण 1 ट्रिलियन आपली इकॉनॉमी करायच्या दृष्टीनं विचार करतोय, परंतु श्रीमंत होतोय आणि गरीब होतोय. परंतु हा शहरीकरणासाठी सगळा मोठा वाटा उचलला जातोय. परंतु ग्रामीण भागामध्ये आमच्या इथं मेंढापूर असेल, मोडलीम असेल, MIDCला प्रोत्साहन दिलं तर भविष्यातलं खूप मोठा वाटा होऊ शकतो. माझ्या माढा शहरामध्ये साहेब सगळ्यात मोठं उजनी धरण आहे, परंतु माढा शहराला 10 दिवसाला एकदा पाणी येतंय. तर ते पाण्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन करावं. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत. साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये दादा, आपल्याला MSP वाढवणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि केंद्र सरकारकडे आपण पाठपुरावा करून MSP वाढवून द्यावी, तरच साखर कारखान्याच्या ऊसाच्या बिलाची FRP देणं शक्य होईल. यासाठी आपण त्या ठिकाणी नियोजन करावं. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. सिद्धार्थ खरात, पहिले नाव सांगा आपलं. धन्यवाद. मी सिद्धार्थ रामभाऊ खरात, मेहकर मतदारसंघातून आलेलो आहे. मेहकर हा मतदारसंघ पश्चिम विदर्भामध्ये येतो. महोदय, अध्यक्ष महोदय, आपणास माहिती आहे की पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा यामध्ये सोयाबीनचं जे पिकाचं प्रमाण आहे ते 80% आहे आणि आपल्या भागातला जो शेतकरी आहे तो 80% पेरा आहे तो सोयाबीनचा तो पेरत असतो. आणि महोदय, सोयाबीनला नाफेडनी जी MSP आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस, ही 4,892 केलेली आहे. प्रत्यक्षात नाफेडची खरेदी आता कुठे सुरू झालेली आहे आणि सप्टेंबर अखेर पर्यंत सगळा सोयाबीनचा जे काही उत्पन्न आहे शेतकऱ्याच्या घरामध्ये आलेलं आहे.
सोयाबीन हे 12 महिन्याचं कोरडवाहू पीक असल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी त्याचं कॅश क्रॉप म्हणून ताबडतोब जसं जमेल ते विकलं आणि त्या सोयाबीनचा जो भाव आहे शेतकऱ्याला 3,500 ते 4,000 पर्यंत मिळालेला आहे. आपलं MSP जरी 4,892 असलं तरी शेतकऱ्यांनी कमी किमतीमध्ये ते सोयाबीन विकलेलं आहे. महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये, महोदय मला संरक्षण द्या, मला बोलू द्या अगोदर, मग नंतर बोला. आपण मला बोलू द्या, नंतर बोला. एक मिनिट बसा. ची खरेदी करून बरेच महिने उलटलेले आहेत. त्यांनी जे वक्तव्य केलं की नुकतीच सुरू केली, 100% खोटं आहे. या वर्षी देश पातळीवर जी काही सोयाबीनची खरेदी झाली त्याच्यापैकी रेकॉर्ड खरेदी ही महाराष्ट्र सरकारने केली आणि म्हणून यांचं वक्तव्य चुकीचं रेकॉर्ड जाऊ नये हा नंबर 1 आणि जनतेची दिशाभूल होऊ नये नंबर 2 असे विषय आपण त्या रेकॉर्डवरून वगळून टाका ही विनंती आहे. महोदय माझा त्या संदर्भात कुठलाही हरकत नाही, त्याच्यावर मला बोलायचं नाही. माझं असं म्हणणं आहे की नाफेडनी जी काही खरेदी केलेली आहे त्याची MSP जी आहे मिनिमम सपोर्ट प्राइस ही 4,892 आहे. असं असलं तरी शेतकऱ्यांनी कॅश क्रॉप असल्यामुळं आणि 12 महिन्यामध्ये शेतकऱ्याचं हे एकमेव कॅश क्रॉप असल्यामुळं सप्टेंबरला जे त्याच्याकडे जे सोयाबीन आलेलं आहे त्याच्याकडे पैसे नसल्यामुळं जसं जमेल त्याने विकला आणि म्हणून त्यांनी 3,500 ते 4,000 मध्येच त्याचं सोयाबीन गेलेलं आहे. म्हणून आज जो काही सोयाबीनचं जे उत्पादन खर्च आहे आणि मिळणारं उत्पन्न आहे याच्यामध्ये मोठी तफावत आलेली आहे. म्हणून महायुतीने सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सोयाबीनला भाव देऊ असं म्हटलेलं आहे. माझी अशी या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की हा जो भाव फरक आहे 4,892चा जो MSP ची किंमत आहे या व्यतिरिक्त सर अगोदर ज्या शेतकऱ्यांनी खरेदी स्वस्तात केलेली आहे त्याचा भाव फरक हा 2,000 ते 3,000 रुपयाचा येतो आणि म्हणून हा जो भाव फरकाची जी रक्कम आहे 2,000 ते 3,000 ही प्रति क्विंटल शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी. तेव्हा कुठे शेतकरी वाचणारे, अदरवाईज सर शेतकरी आत्महत्येला प्रवृत्त झालेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये गुंजखेड गाव आहे, तिथे एका गावामध्ये 17 आत्महत्या झालेल्या आहे. म्हणून शेतकऱ्याला वाचवण्याची गरज आहे. दुसरं, आपण रोजगाराविषयी चर्चा अभिभाषणामध्ये झालेली आहे. MIDC आमच्या मेकरमध्ये आणि लोणारमध्ये नावाला आलेली आहे. MIDC सुरू झालेली नाही आणि म्हणून MIDC सुरू करण्याचे निर्देश द्यावेत. आम्हाला अतिरिक्त जमीन देण्यात यावे. मेकरचे प्रश्न आहेत, लोणारचे प्रश्न आहेत, आणखी प्रश्न आहेत. मला आपण बोलायला संधी दिली त्याबद्दल राज्यपालाच्या अभिभाषणावरती बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी मनापासून अध्यक्षांचा आभार मानतो. मी राज्यपालांच्या अभिभाषणावरती ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला त्यावेळेस राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये जे मुद्दे आलेले आहेत ते एकूण मुद्दे बघितल्यानंतर राज्याला दिवास्वप्न दाखवले जाते की काय अशा पद्धतीची परिस्थिती राज्यपालांच्या अभिभाषणानंतर आमच्या सर्वांच्या लक्षामध्ये आली. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये परिच्छेद क्रमांक 32 नुसार राज्यपाल कृषी क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न, कृषी क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासंदर्भात शासनाने केलेला प्रयत्न सांगतात. पण त्यामध्ये अध्यक्ष महोदय मला आपल्याला सर्वांना लक्षात आणून द्यायचं आहे की नाशिक नंतर तासगाव कवठेमंकाळ मतदारसंघ हा द्राक्षाच्या उत्पन्नाच्या माध्यमातून उपराजधानी म्हणून ओळखला जातो. गेली 10 वर्ष झाली कापसासाठी आंदोलनं होत आहेत, सोयाबीनसाठी आंदोलनं होत आहेत, पण द्राक्षाच्या दरवाढीच्या बाबतीमध्ये किंवा द्राक्षाला MSP प्राइस मिळावी या संदर्भात एकही आंदोलन त्या ठिकाणी आम्ही उभं केलेलं असताना सुद्धा सरकारकडून तसा प्रतिसाद आम्हाला अध्यक्ष महोदय मिळालेला नाही. माझ्या मतदारसंघात 16,500 हेक्टर द्राक्ष आहेत, पण शासनाच्या धोरणामुळे गेल्या 3-4 वर्षामध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर हजारो हेक्टर द्राक्षे माझ्या मतदारसंघामध्ये कमी झालेले आम्हाला बघायला मिळतात. आणि त्याची कारणं अनेक आहेत. 18% औषधांवरती GST लावला जातोय, बेदाना दरावर कुठल्याच पद्धतीचं शासनाचं नियंत्रण नाही आणि अपेक्षेप्रमाणे दर मिळावा म्हणून कोल्ड स्टोरेजमध्ये जर आम्ही बेदाणे ठेवले तर 18% GST त्याच्यावरही लावला जातोय. त्याच्या पुढे जाऊन अध्यक्ष महोदय निसर्गाची जी अडचण निर्माण झालेली आहे, अवेळी पाऊस जो आज पडतोय त्यामुळे द्राक्षाच्या शेतीच्या बाबतीमध्ये किंवा द्राक्ष शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आम्हाला सर्वांना बघायला मिळतंय. आज डोक्यावरचं कर्ज वाढत चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये
नुकसान भरपाई मिळावी म्हणून राज्य शासनाकडे मागणी केली, तर राज्य शासनाच्या पोर्टलवरती 3 हेक्टरपेक्षा ज्या शेतकऱ्याची जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्याची कुठलीही नोंद राज्य शासनाच्या पोर्टलवरती घेतली जात नाही. 3 हेक्टरपेक्षा जास्त ची नोंद राज्य शासनाच्या पोर्टलवरती घेतली जावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, परिच्छेद क्रमांक 44 मध्ये राज्यपाल महोदयांनी वेगवेगळ्या पिकांना दिलेली नुकसान भरपाई सांगितली, पण माझ्या मतदारसंघातल्या एकूण झालेलं नुकसान 11,057 पंचनामे माझ्या मतदारसंघातले झाले. त्यामध्ये 4810 हेक्टर जमीन क्षेत्र बाधित झालेलं आहे. पण गेल्या सप्टेंबर-ऑक्टोबर मध्ये ज्या पंचनामे ज्या क्षेत्राचं झालं त्याचा एकही रुपया माझ्या मतदारसंघाला मिळालेला नाहीये. ही माझ्या मतदारसंघातली खरी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की द्राक्ष उत्पादनाला जेवढा खर्च येतो तेवढं उत्पन्न आज द्राक्ष शेतकऱ्याला मिळत नाहीये. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शासनानं कुठेतरी निर्णय घेण्याची आज वेळ आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला दुसरी विनंती अशी आहे की आज विमा कंपन्यांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात तक्रार शेतकरी बांधवांकडून येते आणि या विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा बळी घेतला जातोय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगतो, राज्यात संत्रा, मोसंबी, केळी, द्राक्ष, पेरू, आंबा, डाळिंब, काजू, पपई या सगळ्या फळ पिकांना विम्याचं संरक्षण मिळतंय. हंगामी पिकांसाठी 1 रुपयाचा विमा हप्ता मिळतो, पण राज्य शासनाकडून 1 रुपयाचा विमा हप्ता जो मिळतोय त्याचं शासनाकडून योग्य तो प्रतिसाद मिळत नसल्यामुळे अनेक शेतकरी त्याच्याकडे पाठ फिरवतात. जर प्रतिसाद मिळाला तर संरक्षित रक्कम मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांचा आज घडीला प्रतिसाद सुद्धा या विम्याच्या गोष्टींकडे दिला जात नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की समूह जिल्ह्यामध्ये ठाणे, पालघर, धुळे, पुणे, सांगली, लातूर, बुलढाणा या माध्यमातून बजाज अलियन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये विमे आखले जातात. या कंपनीचं ऑफिस हे येरवड्या जेल रोडच्या तिथे आहे. पण अध्यक्ष महोदय, या कंपनीनं वेळेवरती विमा न दिल्यामुळे, या कंपनीनं विम्याच्या बाबतीत शेतकऱ्यांवरती अन्याय केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आत्महत्याची वेळ आली. अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की येरवड्या जेल रोडवरच्या यांच्या ऑफिसमधून यांची रवानगी थेट येरवड्याच्या तुरुंगात अध्यक्ष महोदय केली पाहिजे. विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची पिळवणूक चालू आहे. अध्यक्ष महोदय, यापुढे जाऊन माझा अत्यंत एक महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, परिच्छेद 48 प्रमाणे शिक्षण धोरणाला पाठबळ देण्याचा प्रयत्न राज्यपाल महोदयांनी घेतला, पण आज राज्यातली परिस्थिती अशी आहे की माझ्या मतदारसंघामध्ये गणवेश सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मिळालेले नाहीयेत. पूर्वी हे अधिकार शाळा पातळीवरती होते, जिल्हा परिषद पातळीवरती होते, पण मागच्या सरकारमध्ये हा निर्णय किंवा हे अधिकार राज्य शासनाकडे का घेण्यात आले अध्यक्ष महोदय मला माहित नाही. महाराष्ट्र सारख्या प्रगतशील राज्यामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी विद्यापीठ आपण उभं करतोय, विद्यार्थ्यांच्यासाठी शाळा उभ्या करतोय, कॉलेज उभं करतोय, पण साधं गणवेश सुद्धा जर आपण देऊ शकत नसेल तर या राज्याच्या दृष्टिकोनातून ही खेदाची बाब आहे. अध्यक्ष महोदय, आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आदरणीय अध्यक्ष महोदय, मी राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी उभा आहे. ज्या महाराष्ट्र राज्याने देशाला दिशा दिली, प्रेरणा दिली, आचार दिला, विचार दिला, अशा राज्याच्या प्रगतीचा दाखला हा राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणातून मिळाला आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा वारसा माझ्या मतदारसंघाला आहे. यशवंत भूमी म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. या मतदारसंघाची संस्कृती जपण्याची जबाबदारी मतदार बांधवांनी माझ्यावर सोपवलेली आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे, गावामध्ये शिरून मोठ्या मोठ्या हवेल्या पाहिल्या तरी त्या गावची वेस विसरायची नसते. ही कृतज्ञता मला परिस्थितीने शिकवलेली आहे. आदरणीय अध्यक्ष महोदय, मला एका गोष्टीचा खऱ्या अर्थानं आनंद आहे की महाराष्ट्र राज्य परकीय गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक ज्या राज्यामध्ये होतं असं राज्य आहे. 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये 1.25 लाख कोटी रुपयाची परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि ह्या आर्थिक वर्षामध्ये
एप्रिल पासून सप्टेंबर पर्यंत 1,13,000 कोटी रुपयाची आर्थिक गुंतवणूक ही आपल्या राज्यामध्ये झालेली आहे आणि त्यामुळे मागच्या वर्षीच्या 90% गुंतवणूक ही या वर्षी 6 महिन्यामध्येच झालेली आहे. खऱ्या अर्थानं मला माझ्या मतदारसंघातला प्रश्न देखील आजच्या या अभिभाषणाच्या दरम्यान मांडायचा आहे की केंद्र सरकारने मागच्या 10 वर्षामध्ये 3 कोटी पक्की घरं देण्याच्या बाबतीमधलं काम या देशामध्ये केलं आणि केंद्र सरकारचं आता धोरण आहे की या 2024 पासून 29 पर्यंतच्या 5 वर्षामध्ये आणखीन 3 कोटी घरं ही केंद्र सरकार आपल्या देशामध्ये देणार आहे आणि त्यामुळं राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पक्की घरं करण्याचं काम चालू आहे. 2014 पासून आतापर्यंत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या अंतर्गत 19,55,548 घरकुलांना मंजुरी मिळालेली आहे आणि त्यापैकी 12,63,000 घरकुलांचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना शहरी राबवत असताना या योजनेअंतर्गत 3,82,200 घरांचं बांधकाम हे प्रगतीपथावर आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारने 4150 कोटी रुपये दिलेले आहेत. राज्य सरकारने 4475 कोटी रुपये खर्च केलेले आहे. माझ्या मतदारसंघामध्ये पाटण कॉलनीमध्ये 50 वर्षापासून जे लोक राहतात त्यांना पक्की राहण्याची घरं नाही आहेत आणि ज्या जमिनीवर त्यांची झोपडपट्टी आहे त्या जमिनीची लँड यूज परमिशन चेंज करण्याच्या बाबतीमधला प्रस्ताव आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांजवळ दिलेला आहे. त्याच्यावर निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून सगळी कारवाई उचित होईल आणि त्यामुळे लँड यूज परमिशन चेंज झाल्यानंतर निश्चित स्वरूपी पक्की राहण्याची घरं पाटण कॉलनीचा परिसर असेल, आमच्या कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या जवळचा परिसर असेल किंवा मलकापूरचा परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये पक्की राहण्याची घरं ही देण्याचं काम निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये होईल. अध्यक्ष महोदय, परकीय गुंतवणूक जशी मोठ्या प्रमाणावर आपल्या राज्यात होते तशी देशामधली गुंतवणूक देखील आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर होते. ऑटो नेक्स्ट नावाची ट्रॅक्टरची कंपनी आहे, त्यांची खऱ्या अर्थानं भेट मी आदरणीय आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची घालून देणार आहे आणि त्यांनी एक प्रस्ताव ठेवलेला आहे की कराडला जर का MIDC मध्ये आम्हाला जागा उपलब्ध झाली तर जवळजवळ 1300 मुलांच्या हाताला काम मिळेल इतका मोठा उद्योग हा कराडमध्ये उभा होऊ शकतो आणि मोठी गुंतवणूक देखील कराडमध्ये होऊ शकते. आमच्या MIDC मध्ये पुरेशी जागा उपलब्ध आहे का याचं अवलोकन केल्यानंतर एखादी मिनी MIDC देखील या प्रकल्पासाठी आपल्याला करता येते का याचा देखील प्रयत्न हा येणाऱ्या काळामध्ये करण्याच्या बाबतीमधला आमचा सगळ्यांचा मानस आहे. आज आपण मला इथं बोलण्याची संधी दिली याच्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. श्रीमती ज्योती गायकवाड. श्रीमती ज्योती गायकवाड. स्वामी आपलं नाव सुरुवातीला आपण सांगितलं. माननीय अध्यक्ष महोदय, मी डॉक्टर ज्योती गायकवाड महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेत सहभागी होऊन माझे मत मांडण्याची संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम आपले आणि या सभागृहाचे मनपूर्वक आभार मानते. या सभागृहाची प्रथमतः निवडून आलेली सदस्य म्हणून कोणत्याही व्यत्ययाशिवाय मला माझे विचार मांडण्याची पुरेपूर संधी मिळेल अशी अपेक्षा ठेवून भाषणाची सुरुवात करते. इथे जर बघितलं तर सत्ताधारी पक्षामध्ये 20 बहिणी आहेत आणि विरोधी पक्षामध्ये मी फक्त एकच बहीण आहे आणि त्यामुळे लाडकी बहीण मला समजावी आणि माझ्यावर प्रेम करावं आणि सन्मान मिळावा आणि माझे काही शब्द आहेत ते ऐकून घ्यावे ही विनंती करते. आणि ती पण निवडणुकीच्या आधीची लाडकी बहीण, निवडणुकीच्या नंतरची नाही, कारण त्यानंतर अटी आणि शर्ती लागू केलेल्या आहेत तशी नको आहे. मला इथे खेदाने सांगावे लागत आहे की महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाकडे सत्ताधाऱ्यांनी केवळ स्वतःची पाठ थोपटून घेण्याची एक संधी म्हणून पाहिले. अध्यक्ष महोदय, आपल्या भाषणाच्या सुरुवातीला महामहिम राज्यपालांनी म्हटलं की या राज्यातील जनतेची सेवा करताना अनेक महान नेते व समाजसुधारक यांच्या आदर्शाचे सदैव पालन करून सरकार शासन करेल, पण हे 100% खोटे आहे.
महाराष्ट्रातील जनतेची आणि महामहिम राज्यपालांची साफ दिशाभूल झाली आहे. हे सरकार जनतेचे नाही तर फक्त एका व्यक्तीचे म्हणजे अदानीचे काम करत आहे, हे मी पुराव्यासकट मांडणार आहे. आणि हे करताना मला तुमचे संरक्षण मिळेल अशी आशा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आचारसंहिता लागू होण्याच्या काही दिवस आधी म्हणजे 4 ऑक्टोबर 2024 रोजी राज्याच्या गृहनिर्माण विभागाने एक तुगलकी GR काढला. त्याची एक प्रत मी आपल्यालाही पाठवत आहे. त्यावेळी हा विभाग भाजपाकडे होता आणि अतुल सावे साहेब या विभागाचे मंत्री होते. अध्यक्ष महोदय, हा GR वाचा. या GR मधून अदानी विरुद्ध एकजुटीने लढणाऱ्या म्हणजे धारावीकरांना अक्षरशः धमकावण्याचा प्रयत्न झाला असं म्हणणं अजिबात चुकीचं ठरणार नाही. एखाद्या बिल्डरची जेव्हा नजर लोकवस्तीवर पडते आणि तिथल्या विविध यंत्रणा हाताशी धरून कसं दहशतीचं वातावरण तयार होतं हे अनेकदा आपण चित्रपटात पाहिलंय. पण ही अशी परिस्थिती माझ्या धारावीच्या लोकांनी अनुभवली आहे, धारावीच्या परिवाराने अनुभवलेली आहे. कधी निवृत्त पोलीस अधिकारी, कधी एन्काउंटर स्पेशालिस्ट यांच्या माध्यमातून लोकांना घाबरण्याचा प्रयत्न केला, तर कधी कुविख्यात गुंडांच्या नावाने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु आता हद्दच झाली आहे. खुद्द शासनाने संविधानाने नागरिकांना दिलेल्या अधिकाराची पायमल्ली करत लोकांना धमकावण्याचा फरमान काढला आहे, ते येथे मी नमूद करू इच्छिते. आपल्या एका मित्रा व्यावसायिकाच्या स्वार्थासाठी हे सरकार लोकांचे संविधानिक हक्क मारून घेत आहे. यापेक्षा मोठं दुर्दैव ते काय? धारावीकरांचा विरोध जुगारून आणि लोकभावनेविरोधात जाऊन सध्या अदानी प्रणित धारावी पुनर्वसन प्रकल्प लिमिटेड या SPV कडून पात्रता सर्वेक्षण केले जात आहे. या सर्वेक्षणाला धारावीकरांनी वारंवार नाकारत असताना या तुगलकी GRच्या माध्यमातून सरकार हे लोक आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करत आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. GR मध्ये नेमकं काय म्हटलं आहे ते आपल्याला वाचून दाखवते. यात अशी तरतूद आहे की धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे धारावी अधिसूचित क्षेत्राच्या सर्वेक्षणाचे सर्व निष्कर्ष अंतिम असतील व सर्वांना बंधनकारक असतील. आणि त्यात पुढे असंही नमूद केले आहे की सर्वेक्षणाला विरोध करणाऱ्या किंवा विरोधात आवाज उठवणाऱ्या धारावीकरांना कुठल्याही सुनवाईशिवाय कुठलेही कारण न देता प्रकल्पातून जबरदस्तीने बेदखल केले जाईल आणि त्यांची झोपडी कधीही निष्कासित करता येईल. अध्यक्ष महोदय, या आधीच्या सर्व योजनांमध्ये नियोजन आणि अंमलबजावणी या सर्व स्टेजेसमध्ये लोकांशी संवाद साधण्याची आणि विचार विनिमय करण्याची प्रक्रिया होती, जी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की संवाद साधणं हे खूप आवश्यक आहे. आणि स्लम आणि क्लस्टर डेव्हलपमेंटच्या इतर सर्व योजनांमध्येही आज ही प्रक्रिया राबवली जाते. या सर्वांमध्ये तक्रार निवारणची स्वतंत्र यंत्रणा आहे. परंतु या प्रकल्पात अदानीच्या SPVच्या निर्मितीनंतर ही लोकसहभागाची प्रक्रिया एका झटक्यात मिटवली गेली. SPV आणि DRPच्या CEOला अमर्याद अधिकार दिले आहेत असं का? हा GR एवढ्यावरच थांबत नाही, तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. यात झोपड्यांची पडताळणी आणि सर्वेक्षणासंदर्भात निर्णय घेण्याचे संपूर्ण आणि सर्वंकष अधिकार धारावी पुनर्वसन प्रकल्पाला देण्यात आले आहेत. यात असे नमूद केले आहे की त्यांनी घेतलेले निर्णय अंतिम पण बंधनकारक राहतील, त्याला चॅलेंज करता येणार नाही. म्हणजे अदानीच्या SPV आणि DRPच्या CEOने घेतलेले निर्णय सर्वांना बंधनकारक राहतील. याचाच अर्थ असा की गृहनिर्माण विभागाचे मंत्री, माननीय मुख्यमंत्री किंवा आपण सुद्धा त्याला चॅलेंज करू शकत नाही. एवढेच नाही तर या योजनेअंतर्गत केलेल्या गोष्टीविरुद्ध खटलाही चालवता येणार नाही, कुठलीही कायदेशीर कारवाई करता येणार नाही. म्हणजे जज, ज्युरी, एक्झिक्युशनर या सगळ्या भूमिकेत अदानीची माणसं आणि DRPची CEO आहेत. हे किती भयानक आहे. आता मी हे प्रश्न एक धारावीकर म्हणून, धारावीचे आमदार म्हणून आपल्याला मार्फत मुख्यमंत्री महोदय व सरकारला विचारू इच्छिते. कोणतीही सुनावणी किंवा पब्लिक हिअरिंग न देता GR मार्फत सरकार कोणाला भाड्याची घर देणार, कोणाला नाही, कोण अपात्र होणार, काय नियम असणार एक हाती ठरवत आहे. या GRची भाषा जरी पाहिली तर सरकार अदानी जणू माझ्या धारावीकडनं मोठे उपकार करत आहे आणि त्यांनी जे हे बिनशर्त स्वीकारलं लागेल आहे हे अन्य नाही. जर जन आंदोलन असो की पवित्र सभागृहाचे व्यासपीठ असो किंवा लोकसभा आणि विधानसभा निवडणूक असो, धारावीकरांनी वारंवार स्पष्ट केले आहे की सरकारला असलेलं मॉडेल धारावीकरांना नको आहे. अदानीच्या SPV मार्फत लोकभावनेविरुद्ध केले जाणारं सर्वेक्षण आम्हाला मान्य नाही. पण हे सरकार अदानीच्या महामहिम राज्यपाल यांच्या अभिभाषणावरील माझं मत मी न्यायासाठी लढू, सत्यासाठी लढू, स्वामी प्रवीण ही शिकवण रयतेच्या राजाची, ही शिकवण महामानवाची. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम. महामहिम राज्यपाल यांच्या अभिभाषणावरील माझं मत मी हे उमरगा लोहारा तालुक्यातील जनतेच्या समोर समर्पित करतोय. पहिले आपलं नाव आपण बोललं पाहिजे. प्रवीण
वीरभद्रय्या स्वामी पंचायत राज्यातील जवळपास 150 क वर्ग नगरपालिका 146 नगरपंचायत क्षेत्रातील वृक्ष लागवड, दोन्ही बाजूने कच्चे नाला, रस्ता मजबूतीकरण, विहीर अनुदान अशा अनेक MREGS अंतर्गत कामासाठी ULB कोड जनरेट करणं आवश्यक आहे. गेली अनेक वर्ष यासाठी निधी थांबवलेला आहे आणि या कामासाठी 25% खर्च नगरपालिकांनी करावा असं त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. ही अट कमी करून ही टक्केवारी कमी करावी किंवा पूर्ण खर्च शासनाने उचलावा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कार्यकाल संपतो आहे. त्याचं पुढं काय होणार? त्या सर्व प्रशिक्षणार्थी यांना मुदतवाढ दिली जावी, त्यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेमध्ये सामावून घेता येईल का याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. उमरगा MIDC येथे धारण केलेल्या प्लॉटमध्ये 20% बांधकामाची अट पूर्वी होती, आता ती 40% करण्यात आलेली आहे. ती पूर्वीप्रमाणे 20% केल्यास त्या ठिकाणी उद्योजकाला प्रोत्साहन मिळेल. CBSE शाळा आणि ग्रामीण भागातील शाळा यामधील चर्चा आपण ऐकलेली आहे. आम्हाला जून पासून ते आतापर्यंत सलग 1 महिना कधीही शाळेत शिकवता आलेलं नाही. माझी विनंती असेल की वेगवेगळे ॲप्स जे महाराष्ट्र शासनाचे आहेत, जिल्हाधिकारी महोदयांचे आहेत, COचे आहेत आणि वेगवेगळ्या संस्थांचे आहेत, ते ॲप्स बंद करावेत आणि शाळेत शिक्षकांना पूर्ण वेळ शिकवू द्यावे ही विनंती मी या ठिकाणी करतोय. उमरगा लोहारा तालुक्यातील स्वतंत्र गट शिक्षण कार्यालय उभारण्यात यावे, त्यासाठी निधी उपलब्ध करून घ्यावा. उमरग्यामध्ये जिल्हा न्यायालय आहे, त्या ठिकाणी विधिज्ञ भवन उभारण्यात यावे किंवा कक्ष उभा करून द्यावा. जलजीवन मिशन अंतर्गत नगरपंचायत लोहारा या ठिकाणी घरगुती नळ जोडण्यासाठीच्या निधीची तरतूद नाही. माझी विनंती आहे की यासाठी आपण योग्य ती तरतूद करावी. राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना मला सांगावंसं वाटतं, अभिभाषणामध्ये आश्रमशाळासाठी डिजिटल वर्ग, आभासी वर्ग, टॅब प्रयोगशाळा, चेहरा पडताळणी यंत्रणा अशा सुविधा देऊन आदर्श आश्रमशाळा निर्माण केल्या जात आहेत. ही अभिनंदनीय बाब आहे. पण माझी आपणास विनंती असेल की या सगळ्या शाळा, जिल्हा परिषदांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये ह्या सुविधा पुरवण्यात याव्यात, हा उपक्रम राबवण्यात यावा. ज्या योगे जिल्हा परिषद शाळांतील विद्यार्थ्यांची संख्या वाढेल, त्यासोबत महाराष्ट्र पर्यटन धोरण 2024 अंतर्गत उमरगा लोहारा तालुक्यातील शंभू महादेवांच्या हेमाडपंथी प्राचीन चालुक्यकालीन मंदिरांचा समावेश त्यामध्ये केला जावा. यांना पर्यटन स्थळ म्हणून घोषित करून यासाठी योग्य निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती या ठिकाणी मी करतोय. शासनाने माहिती तंत्रज्ञान सेवा धोरण 2023 अंतर्गत मुंबई हरित डेटा सेंटरची राजधानी बनवण्याचे निश्चित केलेले आहे. त्या माध्यमातून 20,000 तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. असे हरित डेटा सेंटर पार्क राज्यात प्रादेशिक विभागवार निर्माण करावेत, ज्यामुळे लाखो रोजगार निर्माण होतील. आणि जुनी पेन्शन योजना सर्व शिक्षकांसाठी सरसकट लागू करावी. मला बोलण्यासाठी राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय की शासनानं 3, 5, 7.5 हॉर्स पॉवरच्या मोटारींचं बिल शासनाच्या माध्यमातून बिल माफ केलं. परंतु काही सोसायट्या आहेत की त्यामध्ये ज्यांची शेती 2-5 एकर आहे, परंतु त्यांनी सोसायटी केली आणि त्या सोसायटीच्या माध्यमातून लिफ्ट केलं आणि अशा लिफ्ट योजनांना त्या ठिकाणी जर वीज बिल माफ केलं नाही तर त्या छोट्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतो असं या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतंय. या ठिकाणी हमी भावाच्या बाबतीत सांगत असताना आपण ठराविक पिकांच्या बाबतीतच या ठिकाणी सर्वजण बोलत असतो, परंतु या ठिकाणी सांगावंसं वाटतं की सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, कोरडभाऊ शेतकऱ्यांच्या सर्वच पिकांना
म्हणजे बाजरी असेल, ज्वारी असेल, गहू असेल, कडधान्य असतील, यांना सुद्धा जर हमीभाव दिला तर ते शेतकरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं शेती पिकं घेऊन या ठिकाणी आपली पिकं बाजारामध्ये आणू शकतात. आणि म्हणून त्याही शेतकऱ्यांचा शासनानं विचार करावा. आमचा मतदारसंघ शहरामध्ये येत असल्यामुळं आणि ग्रामीण भागामध्ये असल्यामुळं शहरामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी अनेक जागा ताब्यात आलेल्या असताना सुद्धा पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर पाहिलं तर 4 ग्राउंडच्या जागा गेले 10 वर्षापासून 15 वर्षापासून ताब्यात आलेल्या आहेत. परंतु त्या ठिकाणी मात्र अद्यापपर्यंत ग्राउंडवर कुठलंही बजेट त्या ठिकाणी पुणे महानगरपालिका देत नाही किंवा गार्डनच्या जागा सुद्धा 5 जागा ताब्यामध्ये आहेत, परंतु त्याही ठिकाणी बजेट उपलब्ध केलं जात नाही. आणि म्हणून जर महानगरपालिकेमध्ये आम्हाला घेतलं असेल तर 30-30 वर्ष झाले आणि त्या ठिकाणी कुठलंच बजेट जर उपलब्ध करणार नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा शासनानं लक्ष द्यावं अशी विनंती करतो. आणि ज्या रस्ते डीपीचे आहेत ते डीपीचे रस्ते आज ट्रॉफिकचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणामध्ये पुणे महानगरपालिका हद्दामध्ये भेडसावतोय. त्यामध्ये मग नगर रोडचा प्रश्न जर पाहिला तर लाखो लोकांना रोजगार उपलब्ध होत असताना त्या ठिकाणी जाता येताना फार मोठा त्रास होतो. आणि म्हणून डीपीचे रस्ते करताना सुद्धा शासनानं त्यावर चांगल्या पद्धतीचं लक्ष देऊन तशा पद्धतीच्या सूचना पुणे महानगरपालिकेला कराव्यात अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपालाच्या अभिभाषणावर मी चर्चा करत असताना या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करते की डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांची 27 डिसेंबर या ठिकाणी जन्मशताब्दी वर्ष आहे. म्हणून मला या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपल्याला विनंती करायची आहे की डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी शिफारस आपण त्या ठिकाणी केंद्र शासनाला करावी अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दल सुद्धा मला शासनाचे मनापासून अभिनंदन करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्चच्या अधिवेशनाच्या वेळेस शासनाने या ठिकाणी सन्माननीय अजितदादा आपण त्या ठिकाणी अमरावती शहराला मध्ये वर्क फ्रॉम टाउनचं इन्फ्रास्ट्रक्चर उभे करण्याची मान्यता दिली होती, परंतु आता याला आपल्याला चालना द्यायची गरज आहे. कारण आमच्या अमरावती विभागामध्ये अमरावती शहरामध्ये अनेक या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्या ठिकाणी अनेक कॉलेज आहे, त्या ठिकाणी हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी इंजिनियर होऊन डिप्लोमा होऊन आणि कॉलेजच्या त्या ठिकाणी असणे ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होऊन मुलं होतात, पण त्यांना रोजगार मिळत नाही. त्यांना पुन्हा मुंबई किंवा महाराष्ट्राच्या बाहेर नोकरीसाठी जावं लागते. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती आहे की इंजिनिअरिंग कॉलेजची 125 एकर जागा आहे. आज इंजिनिअरिंग कॉलेज त्यामध्ये चांगल्या पद्धतीने चालत आहे. ती जागा जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी आपण शासनाने ती ताब्यात घ्यावी त्याचा प्रस्ताव मी आपल्याकडे दिलेला आहे. आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून त्या ठिकाणी IT कंपनीसाठी जर आपण त्या ठिकाणी भाडे तत्वावर किंवा लीजवर दिलं तर त्या निमित्तानं या ठिकाणी असणारे आमच्या अमरावती शहरातलं एक ज्येष्ठ नागरिकांचं शहर होते की काय अशी भीती निर्माण झाली आहे. म्हणून आमच्या इथले जे हजारो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेऊन निघतात त्यांना जर आपण या ठिकाणी वर्क फ्रॉम टाउनची जर आपण सोय करून दिली तर निश्चितच आमच्या अमरावती विभागामध्ये अमरावती शहरामध्ये त्या ठिकाणी रोजगार निर्माण होईल आणि या ठिकाणी आमच्या शहराचं कॅपिटल उत्पन्न सुद्धा वाढेल. म्हणून मला या ठिकाणी शासनाला सगळ्यात महत्त्वाची विनंती करायची आहे की येणाऱ्या बजेटमध्ये मार्चच्या बजेटमध्ये आपण तरतूद करून या ठिकाणी इंजिनिअरिंगची शासनाची जागा घेऊन त्या ठिकाणी वर्क फ्रॉम टाउनची आपण बिल्डिंग तयार करून द्यावी. त्या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध आहे, कम्प्युटर असेल इतर ज्या व्यवस्था लागतात त्या आपण करून द्याव्या अशी या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी हाऊसमध्ये 2 मिनिटं 2च मुद्दे मांडायचे तर उपस्थित आहे त्यांना विनंती आहे की याच्याकडे आपण लक्ष द्यावे आणि माझ्या अमरावती शहरामध्ये आपण वर्क फ्रॉम टाउनची या ठिकाणी सोय करून द्यावी अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच शासनाचं मी अभिनंदन करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण लागू केली. त्यांना आपण 1500हून 2100 देणार आहे. आता डिसेंबर महिना संपत आलाय ते आपण लवकरात लवकर 2100 द्यावे. परंतु त्यासोबतच संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, कारण आपण एका व्यक्तीला एकच योजना देतो म्हणून संजय गांधी योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल यांना सुद्धा आपण 2100 रुपये करावा अशी या ठिकाणी विनंती करते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय अमरावती बेलोरा विमानतळ. मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब आपण हाऊसमध्ये आहे. मागच्या वेळेस सांगितलं तर मागच्या डिसेंबरमध्ये अमरावतीचं बेलोराचं विमानतळ आपलं विमानतळ चालू होईल पण अजून झालेलं नाही आहे. डिसेंबर 24 संपत आलेलं आहे. म्हणून मुख्यमंत्री
महोदयांना विनंती, आपण म्हटलं पैशाची कुठे कमी पडणार नाही, आता पैसा आला पण ते चालू झालं नाही, म्हणून आपण लक्ष देऊन अमरावतीचं बेलोराचं विमानतळ आपण त्या ठिकाणी चालू करावं. म्हणजे त्या ठिकाणी असणारे येणारे मेगा उद्योग प्रकल्प आलेला आहे, त्याला चालना मिळेल. ITI कंपनी आल्या तर त्या IT कंपनीच्या माध्यमातून ती सुद्धा आमच्या अमरावती शहरामध्ये येईल आणि बेलोरा विमानतळाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण लवकरात लवकर चालू करावं अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबत पर्यटन स्थळ म्हणून धारणीला इको टुरिझमची मान्यता दिली आहे, पण ते चालू झालं नाही. त्याचा सुद्धा प्रस्ताव आपल्याकडे आहे, त्याला सुद्धा शासनाने मान्यता द्यावी. तिसरं म्हणजे चिखलदरा पर्यटन स्थळासाठी आपण एवढे मोठे पैसे उपलब्ध करून देता, आमच्या अमरावती विभागामध्ये एकही पर्यटन स्थळ नाही. चिखलदरा हे पर्यटनाचं स्थळ आहे, पण त्या ठिकाणी कुठेही सुविधा नाही आहे, म्हणून शासनाने त्याकडे सुद्धा लक्ष द्यावं आणि त्याला सुद्धा पर्यटन स्थळासाठी पैसे द्यावे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा विषय माझा की अमरावती शहरामध्ये अंबादेवी आणि एकविरा देवीचं मंदिर आहे. अमरावतीचं नाव हे अंबादेवीमुळे ओळखले जाते, म्हणून अंबादेवी आणि अमरावतीची जे आमची एकविरा देवी आहे याचा या ठिकाणी असणारा पर्यटन स्थळ किंवा ते देवीचं मंदिराचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही तयार केलेला आहे, शासनाकडून मागितला होता, तो तयार केलेला आहे. म्हणून येणाऱ्या मार्चच्या अधिवेशनामध्ये आपण त्या ठिकाणी त्याला सुद्धा मान्यता द्यावी व आमच्या अमरावतीच्या अंबादेवी आणि एकविरा देवीचं जे मंदिर आहे त्याचं सुद्धा सुशोभीकरण करावं, जेणेकरून येणाऱ्या महाराष्ट्रातले हजारो लोक त्या ठिकाणी दर्शनाला येतात, त्या हजारोच्या लोकांना त्या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध होईल असं या ठिकाणी मला सांगते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आमच्या अमरावतीमध्ये MIDCची एवढी मोठी जागा घेतली आहे. या ठिकाणी 2007 मध्ये या ठिकाणी मेगा प्रकल्प मंजूर झाला होता, त्या ठिकाणी रेमंड सारखी कंपनी आली, पण त्या रेमंड सारखी कंपनी 3 फेज मध्ये चालायला पाहिजे, ती फक्त एकाच फेज मध्ये चालत आहे, 2 फेज मध्ये चालत नाही आहे, कारण त्या ठिकाणी अडचणी आहेत. म्हणून शासनाला माझी विनंती आहे की त्या ठिकाणी असणाऱ्या जे इन्सेंटिव्ह आपण द्यायला पाहिजे शासनाने, कारण बाहेरच्या राज्यात आपण वेगळं देतो, पण या ठिकाणी असणाऱ्या विभागामध्ये आपण लक्ष द्यावं. अमरावती विभाग हा खूप मागासलेला आहे, तिथं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, त्या ठिकाणी असणारा ज्या काही मागासला भाग असल्यामुळे त्या ठिकाणी सोयी सुविधा नाही आहे. म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे की आपण जे केंद्र शासनाने मेगा टेक्सटाईल पार्क मंजूर केलेला आहे त्याचं काम चालू झालेलं आहे, मग या ठिकाणी त्या प्लॉट पडतील, सगळ्या सुविधा होतील, पण त्या ठिकाणी कंपनी आल्या पाहिजे. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्या ठिकाणी ज्या कंपनीला जे इन्सेंटिव्ह लागतील, ज्या सोयी सुविधा लागतील, त्यांना आपण काय देऊ शकतो अशा माध्यमातून या मेगा प्रकल्प आमच्या अमरावती शहरामध्ये चालू झाला पाहिजे, यासाठी शासनाने लक्ष द्यावं अशी या ठिकाणी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. श्री अमोल खताळ. माननीय अध्यक्ष महोदय, मी अमोल खताळ संगमनेर विधानसभेचं प्रतिनिधित्व करतो. महामहिम राज्यपाल महोदय यांच्या अभिभाषणावर आज मनोगत व्यक्त करण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम आमच्या संगमनेर मतदारसंघातील मायबाप जनता तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब तसेच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे आभार मानतो व सभागृहातील सर्व नवनिर्वाचित सदस्य, मंत्रिमंडळातील सदस्य यांचे अभिनंदन करतो. आज राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले सुद्धा आभार मानतो. महायुती सरकारने महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेचा लाभ सीमा भागातील मराठी बहुल 865 गावामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला. अतिशय चांगला निर्णय तो झाला आहे. महात्मा फुले जीवनदायी योजनेअंतर्गत राज्यातील सर्व भागातील जास्तीत जास्त नागरिकांना फायदा व्हावा, त्यांना आर्थिक खर्च करावा लागणार नाही याची काळजी घेत महायुती सरकारने राज्यातील ग्रामीण भागातील जास्तीत जास्त रुग्णालयाचा समावेश केला, त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन करतो. केंद्र सरकारने मराठी भाषेचा दर्जा दिला आहे, त्यामुळे 450 विद्यापीठामध्ये मराठी भाषेचा अभ्यास होणार आहे. त्याबद्दल मी देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शाह, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, अजितदादा पवार यांचे आभार मानतो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून जी समिती स्थापन केली होती त्या समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक व साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त प्राध्यापक रंगनाथ पठार हे माझ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातील प्रतिष्ठित नागरिक आहे, हे मला इथे नमूद करावे वाटते. मी ज्या मतदारसंघाचा आमदार आहे त्या मतदारसंघातील प्राध्यापक पठारे सरांच्या योगदानामुळे हा मान माझ्या मतदारसंघाला मिळाला, याचा लोकप्रतिनिधी म्हणून मला आनंद आहे. देशातील पहिले महिला धोरण महाराष्ट्र राज्याने स्वीकारले होते आणि महायुती सरकारने
4थ्या महिला धोरणाची घोषणा करून महायुती सरकारने खरोखरच महिलांचा सन्मान केला आहे. लाडक्या बहीण योजनेमुळं आज मला या सभागृहामध्ये बसता आलं. माझ्या तालुक्यामध्ये 1,35,126 एवढ्या लाडक्या बहिणींना आर्थिक लाभ देऊ शकलो, याचाही मला समाधान आहे. सर 2 मिनिटं नवीन आहे, थोडं सांभाळून घ्या मला. बरं बोला. एक मिनिट. तसेच सर्व ग्रामपंचायतीचा विचार करून माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना असेल, शेतकरी यांचा विचार करून शेतकऱ्याला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून शेतकऱ्याचा विचार असेल, दुग्ध विकास टप्पा 2 असेल, मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना असेल, नमो शेतकरी सन्मान योजना असेल, या सगळ्या गोष्टीमुळे आज समाजातील प्रत्येक घटकाचा जो सन्मान केला गेला, त्या सन्मानामुळे आज महायुती सरकार आपलं आलंय. त्या महायुती सरकारमुळं मला या सभागृहामध्ये येता आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत 7,480 किलोमीटरचे रस्ते प्रस्तावित झाले आहेत. माझी विनंती राहील का माझ्या संगमनेर मतदारसंघासाठी सुद्धा पुढील काळात याचा विचार व्हावा. आमच्या संगमनेर मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर असून शासनाने नुकताच वैनगंगा, गिरणा, दमनगंगा, एकदरे, गोदावरी, वैतरणा या 4 नदीजोड प्रकल्पांना प्रशासकीय मान्यता दिली, परंतु ती देताना सिन्नर तालुक्यामधील 17,960 हेक्टर क्षेत्र लाभ क्षेत्रात येत आहे. त्या लगतच माझ्या संगमनेरमधील तळेगाव, निमोण भागातील काही गावं वंचित राहिलेत. तर माझी विनंती राहील का संगमनेर भागातील पाण्याचा जो प्रश्न आहे तेथील दुष्काळमुक्त होण्यासाठी त्याबाबत मला सहकार्य व्हावे. आज संगमनेरमध्ये जलजीवन योजना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवली गेली, संगमनेरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे, परंतु कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे. त्यामुळे तेथे सुद्धा काहीतरी शासनाने गांभीर्याने विचार करावा. साकूर पाटाळ भागातील सुद्धा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. तेथील मुळा धरणाच्या बॅकवॉटर मधून उपसा जल सिंचन योजना जर लागू करता आली तर त्याचा सुद्धा एक संगमनेर मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं भाग्य माझ्यासारख्या एका नवीन आमदाराला लागेल असं मला वाटतं. पर्यटन क्षेत्र जे महाराष्ट्र पर्यटन धोरण 2024 जाहीर झालंय, त्यामध्ये राज्यातील आकाराने विस्तीर्णाने सर्वात मोठ्या असणाऱ्या पिंगीर येथील वडाचं झाड याचं सुद्धा त्या वटवृक्षाचे संवर्धन, जतन व संगोपन यासह रोजगार निर्मितीसाठी पुढाकार घ्यावा अशी मी विनंती करेल. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. महाप्रमुख अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सर्वप्रथम माननीय छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा आणि महात्मा ज्योतिबा फुले या महान समाजसुधारकांच्या माध्यमातून त्यांचं सदैव पालन, आदर्शाचे सदैव पालन करणार असं नमूद केलं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नमूद करू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये बांधण्यात येणार आहे. त्याच्या बांधकामाचं सुरुवात अद्याप झालेली नाही आहे आणि खरं तर या आदर्श पुरुषांचं आपण हे करत असताना, नामोल्लेख करत असताना त्यांचे जे काही उपक्रम चालू आहेत, त्यांच्या नावाने जे काही वस्तू आहेत तर त्यांची देखील हेळसांड होता कामा नये याची दक्षता शासनाने घेतली पाहिजे. मला वाटतं इंदुमती मिलमधील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाचं काम इतक्या संतगतीने चालू आहे ते देखील फार गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, भगवान बिरसा मुंडा यांच्या माध्यमातून एक आरे कॉलनीसारखा विभाग आहे, तिथे एक चौक आहे आणि मला वाटतं या विभागातील मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोक त्या ठिकाणी, आदिवासी बांधव त्या ठिकाणी येतात, परंतु त्या चौकाची अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. त्याच्या सुशोभीकरणाकडे शासनाचं कोणतेही लक्ष नाही आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या माध्यमातून माझ्या जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये एक वसतिगृह आहे आणि ते वसतिगृह आज बंद पडलेलं आहे. 150 विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत होते, त्यांना कुठेतरी दुसरीकडे नेऊन ठेवलेलं आहे, त्यांची फरफट होते. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मोफत उपचार देण्याच्या संदर्भात उल्लेख केला आहे. आपलं म्हणणं थोडक्यात मांडा. अध्यक्ष महोदय, मोफत उपचार देण्याच्या माध्यमातून आपण हे केलं आहे, परंतु जे आरे कॉलनीमध्ये शासनाचं हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलची अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. मला वाटतं ते बंद आहे आणि ते खऱ्या अर्थाने शासन चालू इच्छित नसेल तर मुंबई महानगरपालिका स्वतः चालवायला इच्छित आहे, परंतु आरे प्रशासन त्यांना ते चालवायला देत नाही आहे आणि ते चालवत असताना मला वाटतं मुंबई महानगरपालिकेच्या विकास आराखड्यावर DP मध्ये जे आरक्षण आहेत
ती खऱ्या अर्थाने मुंबई महानगरपालिका दिली पाहिजेत. परंतु त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिका देत असताना आरक्षण देत नाही आणि एका खाजगी संस्थेला देण्याचा देव केला आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत आणि आरे वसाहतीचा हा फार मोठा विभाग आहे आणि विखुरलेली वस्ती आहे मोठी. अध्यक्ष महोदय, सदा मलिक, अध्यक्ष महोदय मला बोलायला द्या. मी अध्यक्ष महोदय पूर्ण करू द्या, मला महत्वाचे विषय आहेत. अध्यक्ष महोदय लवकर. या ठिकाणी आर्य कॉलनी हा फार मोठा त्या ठिकाणी आदिवासी बांधव आहेत आणि बिगर आदिवासी देखील मोठ्या संख्येत राहतात आणि हॉस्पिटल खऱ्या अर्थाने चालू होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिका चालवायला दिलं तर मला वाटतं ते त्या ठिकाणी लोकांना सुविधा उपलब्ध होतील. अध्यक्ष महोदय, जल जीवन विभाग याच्या माध्यमातून या ठिकाणी उल्लेख केला आहे, परंतु त्या योजनेच्या माध्यमातून 1,27,00,000 नळ योजना दिली आहे. माझ्या विभागामध्ये संपूर्ण विभागात पाण्याचा दाब कमी आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून वेरावली जलाशय आहेत, त्या वेरावली जलाशयामध्ये 1, 2 आणि 3 याच्यामधून जोगेश्वरी पूर्व, जोगेश्वरी पश्चिम, अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम आणि गोरेगाव या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी 50 वर्षापूर्वी जेव्हा व्यवस्था केली आहे आजपर्यंत एकही जलाशय त्या ठिकाणी वाढवलेलं नाही आहे आणि त्याच जलाशयातून पाणी पुरवठतोय. वस्ती सातत्याने वाढते आहे आणि मला मागणी जास्त वाढते आहे. आणि अध्यक्ष महोदय, मला 2च मिनिटं बोलायला द्या. अरे, राज्यपाल जी के अभिभाषण पे चर्चा करने के लिए आपने मुझे मौका दिया, उसके लिए बहुत बहुत आभार मानती या हूँ. ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आर्य कॉलनीमध्ये अनेक असे 9 विषय मला बोलायचं होतं, परंतु नागपूर शहरामध्ये बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय या ठिकाणी नवीन करून घेतलं आहे. ही अत्यंत गोष्ट महाराष्ट्रामध्ये पर्यटन वाढलं पाहिजे अशा या ठिकाणी वाढले, परंतु आरे वसाहतीमध्ये 190 एकर जागा ही प्राणी संग्रहालयासाठी आरक्षित आहे, परंतु त्यासाठी कुठल्याही याच्यावर नमूद केलेलं नाही. शासनाचं धोरण नाही आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की या मुंबई शहरामध्ये आरोग्याचा पाण्याचा एक गंभीर विषय आहे आणि आज वेळ तुम्ही देत नाहीये, परंतु नमूद खेदाने या ठिकाणी नमूद करू इच्छितो की गेल्या 10 मिनिटांनी साहेब 4 मिनिटांमध्ये केलं, तुम्ही बाकीच्यांना वाढवून दिलं. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला की या ठिकाणी आरोग्याचा एवढा गंभीर प्रश्न आहे, कुठेही मुंबई शहरामध्ये ICU आज मिळत नाहीये आणि सगळे रामाकेवर हॉस्पिटलमध्ये. अध्यक्ष महोदय, मैं सना मलिक, राज्यपाल जी के अभिभाषण पे चर्चा करने के लिए आपने मुझे मौका दिया, उसके लिए बहुत बहुत आभार मानती हूँ. मुंबई के एम ईस्ट वार्ड में बीट नंबर 142, जिसमें MMRDA के माध्यम से लल्लू भाई एरिया में एक हॉस्पिटल रेडी किया गया है जो लगभग 500 बेडेड हॉस्पिटल है. साथ ही साथ बीट नंबर 144 में शताब्दी हॉस्पिटल में 580 बेड का एक हॉस्पिटल फेब 2025 में रेडी हो जाएगा. ये दोनों ही हॉस्पिटल में फर्नीचर्स, फैसिलिटीज, सर्विसेज और लोगों के लिए अवेलेबल करने के लिए सारी सुविधाएं जल्द से जल्द इसके ऊपर काम किया जाए, क्योंकि राज्यपाल जी ने हमें बताया है कि जैसे कि मेडिकल कॉलेज का निर्माण काफ़ी पूरे महाराष्ट्र के एरिया में किया गया है. मुंबई के सबर्ब्स में शताब्दी हॉस्पिटल को मेडिकल कॉलेज बनाने की मांग 2013 में उस वक्त के आमदार माननीय नवाब मलिक साहब ने की थी, जो पिछले 11 सालों से प्रलंबित हो चुकी है. वो जो मुद्दा प्रलंबित रह गया है, तो BMC से चर्चा के दौरान बताया गया था कि BMC के माध्यम से ये मेडिकल कॉलेज का निर्माण किया जाएगा. मुंबई के सबर्ब्स में एक मेडिकल कॉलेज का होना बहुत ज़रूरी है, क्योंकि मुंबई के सबर्ब्स में एक भी मेडिकल कॉलेज अवेलेबल नहीं है. उसका पहला फेज था कि वो हॉस्पिटल को 500 बेड या 300 प्लस बेड के फैसिलिटीज में अवेलेबल किया जाएगा, जिसका कंस्ट्रक्शन अभी पूरा हो गया है. तो सेकंड फेज का जो उसका काम है, जिसको जो हॉस्पिटल को मेडिकल कॉलेज में कन्वर्ट करना है, उसके ऊपर काम किया जाए, ये हमारी सरकार की तरफ से एक मांगनी है. साथ ही साथ राज्यपाल जी ने मेंशन किया कि सीमेंट कंक्रीटिंग का काम सरकार के माध्यम से लिया गया है. तो हमारे मेरे मतदार संघ अणुशक्ति नगर विधानसभा क्षेत्र में 2022, 2023 और 2024 में काफ़ी ऐसे रोड्स हैं जिसको कंक्रीट करने का काम चालू किया गया है, जिसमें मिर्जा गालिब रोड और गणेश कीर्ति मंडल रोड है जो चीता कैंप में आते हैं, जो 2022 से चालू है, लेकिन आज भी वो उस रोड पे 30% काम भी नहीं हुआ है. टाटा नगर रोड, केना मार्केट रोड जो गोवंडी में आता है, 2023 से उसका काम चालू है, उस पर भी 30% प्रोग्रेस नहीं हुआ. कहीं ऐसी जगह है जहाँ काम भी नहीं चालू हुआ है. वार्ड नंबर 147 में संत ककैया मार्ग है, 2023 से उसका काम चालू किया गया है, लेकिन अभी तक उस पर कोई भी किसी भी तरीके का डेवलपमेंट नहीं हुआ है. तो हमारी सरकार से एक विनंती है कि इस सभी
कामों को जल्द से जल्द लोगों के बीच में अवेलेबल करा के पूरी तरीके से रोड सीमेंट कंक्रीट करा के दिया जाए, जिसमें लोगों को पूरी तरीके से सुविधा हो। इतना ही बोल के आपने जो हमें मुझे मौका दिया उसका बहुत बहुत आभार मानती हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र। माननीय अध्यक्ष महोदय, मी हारून खान माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करण्याकरिता मी उभा आहे। अध्यक्ष महोदय, शासनाने राज्यामध्ये अधिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी विशेष प्रोत्साहन देण्याचे धोरण जाहीर केले। मागील 8 महिन्यामध्ये मान्यता दिलेल्या प्रकल्पामधून अंदाजे 3,29,000 कोटी रुपये इतके एकूण गुंतवणूक आकर्षित होईल आणि त्यातून 1,18,000 इतके प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होतील। परंतु अध्यक्ष महोदय, मागील 2.5 वर्षात महाराष्ट्रात येणारे प्रकल्प परराष्ट्रात गेले व महाराष्ट्रातील तरुण युवकांवर अन्याय झाल्यामुळे मी खेद व्यक्त करीत आहे। अध्यक्ष महोदय, शासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विविध योजनांअंतर्गत 7,480 किलोमीटर लांबीच्या सिमेंट काँक्रीट रस्त्यांचे बांधकाम करण्याचा निर्णय घेतले आहे। परंतु मुंबई गोवा महामार्ग मागील 16-17 वर्षापासून अपूर्णावस्थेत आहे। मागील 2 महिन्यात परशुराम घाटात अपघात झालेले आहेत। तसेच आमचे नेते माननीय आदित्य ठाकरे साहेबांनी सतत पाठपुरावा केला आणि मुंबई महानगरपालिकेने जाहीर केले की ॲडव्हान्स मोबिलिटी देण्याची गरज नाही आणि तो खर्च 6,000 कोटीवरून 5,000 कोटीवर आला। असे रस्त्यात भ्रष्टाचार करणाऱ्या शासनातील तसेच अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यातील वाळवण बंदर प्रकल्प विकसित करण्यासाठी 76,220 कोटी खर्च। अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल महोदय यांच्या अभिभाषणावरती चर्चा करण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो। महामहिम राज्यपाल महोदयांनी 1 ते 62 मुद्दे या भाषणामध्ये मांडलेले आहेत आणि या संपूर्ण भाषणामध्ये आता वेळ तुम्ही आम्हाला कमी देताय, इतक्या वेळ आम्हाला बोलता येणार नाही, परंतु या भाषणामध्ये या महाराष्ट्रातला शेतकरी, या महाराष्ट्रातला कष्टकरी, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, ओबीसी, मायनर ओबीसी, भटके विमुक्त मराठा समाज, मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई या सगळ्या परिसराच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये त्यांनी अनेक मुद्दे मांडलेले आहेत, सरकारची भूमिका मांडलेली आहे आणि त्यामुळं या अभिभाषणापैकी काही मुद्द्यावरतीच मी बोलणार आहे। मी 288 जत विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांचं आभार मानतो। अनुक्रमानं शेवटचा मतदारसंघ असल्या कारणानं तो मतदारसंघ विकासाच्या दृष्टिकोनातून नंबर 1 ला यावा अशी विनंती आपल्या माध्यमातून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे मी करतोय आणि त्यांना आभार त्यांचं व्यक्त करतो। माझा मतदारसंघ नसताना मी खानापूर मतदारसंघामधला रहिवासी आहे। जत विधानसभा मतदारसंघामध्ये माझं मतदान यादीमध्ये नाव नाही, माझं घर नाही, माझे पाहुणे नाहीत, तिथं मला उमेदवारी दिली आणि भारतीय जनता पार्टी सारखा या देशातला सगळ्यात मोठा पक्ष या पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ जत विधानसभा मतदारसंघातून केला, त्याबद्दल मी पार्टीचं माननीय देवाभाऊंचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी शब्द दिला की हा 288 विधानसभा क्रमांक हा इतर लोकांच्यासाठी असेल पण माझ्यासाठी हा नंबर 1 चा मतदारसंघ आहे आणि या वाक्यावरती मी किमान 40,000 मताच्या फरकानं विधानसभेमध्ये आलेलो आहे। आता बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत। जोपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण होत नाही तोपर्यंत लोकांना न्याय मिळत नाही आणि हेच धोरण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2014 ला मुख्यमंत्री असताना राबवलं। सत्तेचं विकेंद्रीकरण करणं, संस्थांचं विकेंद्रीकरण करणं या गोष्टीकडे त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात लक्ष दिलं आणि त्यांनी पहिल्यांदा ओबीसीचं मंत्रालय स्थापन केलं। अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, परंतु त्यातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अत्यंत महत्त्वाच्या वाटतात आणि ज्यामुळे सामाजिक परिवर्तन झालंय, गावगाड्याच्या सामान्य मुलांच्या जीवनामध्ये मोठा बदल झालाय, त्या गोष्टी आपल्या माध्यमातून मी मांडतोय। राज्यपाल महोदयांनी त्यांच्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केलाय। पहिल्यांदा त्यांनी या महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजाच्या मुलांच्यासाठी सारथी नावाची संस्था स्थापन केली। तेव्हा काही लोकांनी टीका पण केली होती। या सारथी संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजातील हजारो मुलं क्लास 1 अधिकारी झालेले आहेत। त्याच्यानंतर महाज्योती संस्था स्थापन केली। या महाराष्ट्रातल्या 346 जातींचा समावेश असणाऱ्या
ओबीसी समाजासाठी महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था सरकारनं स्थापन केल्यामुळं आज गावगाड्यातल्या हजारो पोरांना, कोण तहसीलदार झालं, कोण प्रांत झालं, कोण कलेक्टर झालं, कोण PSI झालं, कोण DYSP झालं, कोण SP झालं किंवा अन्य वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये ती मुलं गेली आणि त्याबद्दल महाराष्ट्रातली अनेक मुलं सरकारचा आभार व्यक्त करतायत. ही भावना कधी कुठल्या मुख्यमंत्र्यांची झाली नाही नितेश भाऊ. असं कधी कुणाला वाटलं नाही. मी, माझा मुलगा, माझा पुतण्या याच्या पलीकडे गाडी गेली नाही. परंतु देवेंद्र फडणवीसांना वाटलं की या महाराष्ट्रामध्ये जर परिवर्तन करायचं असेल तर संस्थांचं सुद्धा विकेंद्रीकरण करावं लागेल आणि म्हणून त्यांनी या संस्था स्थापन केल्या. आज त्याच्या पुढे जाऊन मागच्या 2-3 महिन्यापूर्वी या महाराष्ट्रातला मातंग समाज, जो मातंग समाज सातत्यानं म्हणत होता की आरटी नावाच्या संस्थेची स्थापना करा, अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, मी सरकारचं अभिनंदन करेन की मातंग समाजासाठी आरटी नावाची संस्था स्थापन केली. या महाराष्ट्रातल्या बंजारा समाजासाठी वनारटी नावाची संस्था स्थापन केलेली आहे. हे शेवटचे 2 व्यक्ती आता बोलतील. अध्यक्ष महोदय, मी सिद्धार्थ शिरोळे दुसऱ्यांदा विजयी होत असताना विधानसभेत आज मी आलो आहे आणि माझ्या मनात जनतेच्या प्रती कृतज्ञता आहेच, परंतु त्याचबरोबर जनतेच्या प्रती जे कर्तव्य आहे त्याची सुद्धा जाणीव मला आज या क्षणी होत आहे. आणि जो ऐतिहासिक मताधिक्य शिवाजीनगर मतदारसंघाच्या नागरिकांनी महायुतीला दिला, त्याच्याचमुळे मतदारसंघातले अनेक प्रलंबित प्रश्न येणाऱ्या काळामध्ये सोडवण्याचा पूर्ण विश्वास व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हेच महाराष्ट्राला प्रगतिशील दिशेने नेऊ शकतात, हा विश्वास असल्यानेच महायुतीला प्रचंड बहुमताने जनतेने पुन्हा सत्ता दिली. 2019चा जो जनादेश ज्यांनी चोरला त्यांना सुद्धा त्यांची नेमकी जागा दाखवून देणारा हा विजय आहे, हे मला नम्रपणे नमूद करावेसे वाटते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राला पुढील 3 वर्षामध्ये 1 ट्रिलियनची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी या सरकारचा निर्धार आहे. या निर्धाराचे प्रतिबिंब मी पुण्यात निवडून आलेल्या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये पाहत आहेच. पुणेमध्ये मेट्रोच्या पहिल्या 31 किलोमीटरची सर्व टप्पा हा पूर्णपणे कार्यरत झालेला आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या टप्प्यातील 44 किलोमीटरचे नवे मेट्रोचे मार्ग बांधण्याचा निर्णय सुद्धा झालेला आहे. इथं आदरणीय तत्कालीन पालकमंत्री अजितदादा पण आहेत आणि आमच्या शिवाजीनगर हिंजवाडीचा जो मेट्रोचा प्रकल्प आहे 23 किलोमीटरचा, देशातील खासगी सहकार्यातून बांधण्यात येणारा पहिला मेट्रो मार्ग आहे, तो जवळपास आता पूर्णत्वात आहे आणि पुढच्या वर्षी तो कार्यरत होईल. नुसतेच मेट्रोचे जाळे नाही वाढले, पण मेट्रोचा जो कन्व्हिनियन्स आहे अध्यक्ष महोदय, तो सुद्धा हा उल्लेखनीय आहे पुणे मेट्रोचा. आज मेट्रोत प्रवास करताना तुम्हाला तिकीट काढायला लाईनमध्ये उभा राहायला लागत नाही. तुमच्या स्मार्टफोनवरती तुमचं तिकीट आधीच तुम्ही काढू शकता. त्याच पद्धतीने मेट्रोच्या सेंटरला तिकीटिंग काउंटर जे आहे ते सुद्धा अतिशय युजर फ्रेंडली आहे. तसेच नॉन पीक आवर्समध्ये तुम्ही तुमची सायकल सुद्धा मेट्रो मधून घेऊन जाऊ शकता आणि ह्याच्यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही जास्तीत जास्त लोक वापरायला लागले, त्याच्याशी एक इमोशनल बॉन्डिंग तयार व्हायला लागली आहे आणि हेच खरं प्रगतील महाराष्ट्राचं मला वाटतं उदाहरण आहे. त्याच पद्धतीने पुणे ते छत्रपती संभाजीनगर या नवीन ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेसाठी मान्यता दिली आहे आणि त्यामुळे महायुती सरकार पुणे शहराचंच नव्हे तर मोठ्या प्रमाणात अर्बनायझेशन होत असलेल्या महाराष्ट्राचे किती गांभीर्य पद्धतीने विचार करत आहे हे प्रत्येक निर्णयातून दिसून येते. अध्यक्ष महोदय, एकच अर्बनायझेशनचा मुद्दा मांडला आणि एक आमच्या शेतकऱ्यांसाठी एक मुद्दा मांडतो आणि थांबतो. भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि त्याचे महत्त्व लक्षात घेता मला असं वाटतंय की शेतकऱ्यांचा दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 ही सुरू करण्यात येत आहे. या रिफॉर्मेटिव्ह योजनेमुळे जून 2026 आपल्याला सगळ्यांना तो दिवस बघायला मिळणार, तो क्षण बघायला मिळणार की ज्यावेळेला 16,000 मेगावॅट क्षमतेची सौर ऊर्जा प्रकल्प हा उभारण्यात येईल आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल. आमच्या वालव्या तालुक्यामध्ये माझे मामा राहतात अजित संपतराव थोरात, त्यांनी एक सूचना दिली तेवढी मांडतो आणि माझं भाषण संपवतो. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी MSP सुमारे 4,800 रुपये प्रति क्विंटल दिली आहे आणि ही स्वागतार्ह आहे. त्यामध्ये काही अडचणी अशा येत आहेत की जो मॉइश्चर आहे तो 12 साठी लागू होतो. सहसा मॉइश्चर 12च्या पेक्षा जास्त लागत असल्याने अपेक्षित तेवढा दर मिळत नाही
आणि सोयाबीनचं पीक काढल्यानंतर एवढं कमी मॉइश्चर मिळणे कठीण असते. त्याकरिता सोयाबीन वाळत ठेवावे लागते आणि याकरिता स्टोरेज कॅपॅसिटी सुद्धा लागते जी बहुतांश शेतकऱ्यांकडे नसते. तेव्हा माझी सरकारला विनंती आहे की हा मॉइश्चर कंटेंटचा वाढवायचा निर्णय आपला चालू आहे, त्याचा GR तो 15 करून त्याचा GR हा लवकरात लवकर काढावा. अध्यक्ष महोदय, हे सरकार फोकस ठेवत राज्यात प्रत्येक घटक प्रत्येक क्षेत्राच्या विकासासाठी कल्याणासाठी वचनबद्ध असल्याचे राज्यपालांच्या अभिभाषणात आपल्यास आढळले. बरोबर दिशा स्पष्ट नीतीच्या संस्काराचे हे सरकार महाराष्ट्रात वैभवास येईल याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. या राज्यपाल अभिभाषणाच्या चर्चेत सहभागी होताना मी एवढेच म्हणेन की महाराष्ट्राच्या अध्यक्ष महोदय, मी मनोज कायंदे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्रींचा जन्म म्हणजेच राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा जन्म ज्या ठिकाणी झाला अशा मातृतीर्थ सिंदखेड राजामधून मी विधानसभेमधून या ठिकाणी पोहोचलो. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावर या ठिकाणी बोलत असताना त्या ठिकाणी अनेक ऐतिहासिक स्थळांचे त्या अभिभाषणामध्ये उल्लेख झाला, परंतु राष्ट्रमाता जिजाऊ साहेब माहेरघर असलेल्या सिंदखेड राजा विधानसभेमध्ये मध्ययुगीन भारताचा इतिहास, शिवकालीन संस्कृतीचे आदिपीठ आहे. शिवसंस्कृतीच्या अप्रतिम उगमस्थानाला म्हणजे सिंदखेड राजाला एक आगळे वेगळे ऐतिहासिक महत्व आहे. असे असताना सुद्धा संपूर्ण देशाचे व राज्याचे प्रेरणास्थान असलेल्या या ऐतिहासिक स्थळाचा विकास अद्यापपर्यंत कुठेतरी दुर्लक्षित असल्याचं चित्र त्या ठिकाणी आहे. या स्थळाचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता माननीय अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुधारित विकास आराखडा संदर्भात 9/1/24 रोजी बैठक झाली होती. त्यांच्या सूचनेनुसार 233.33 कोटीचा प्रस्ताव शासनास मंजुरीसाठी पाठवलेला आहे, परंतु अद्यापही पर्यंत विकास निधी मिळाला नाही. तो लवकरात मिळावा अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय. परंतु अद्याप त्यामध्ये अध्यक्ष महोदय तो निधी त्या ठिकाणी अपुरा पडतो. अनेक विकास कामं त्या ठिकाणी करायची आहेत, अनेक प्रश्न त्या ठिकाणचे आहेत. त्यासाठी आपण त्याला निधीला वाढून एक 500 कोटीचा निधी आमच्या सिंदखेड राजा विकास आराखड्याला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळं माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, 1 मिनिट मला बोलू द्या, महत्वाचे मुद्दे राहिलेत अध्यक्ष महोदय. तर आपण तेवढी विनंती आमची मान्य करावी अशी मी सभागृहाला विनंती करतो अध्यक्ष महोदय. अनेक मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. बुलढाणा जिल्ह्यातील हजारो शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत अध्यक्ष महोदय. आपणही बुलढाणा जिल्ह्यातील आहात, आपणही जाणता अध्यक्ष महोदय. इन्शुरन्स कंपनी सर्वे सुद्धा झाले, पीक विमा शेतकऱ्यांना मिळत नसल्याने शेतकऱ्याचा शासनाप्रती रोष त्या ठिकाणी होऊ नये या का निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय की लवकरच आपण सर्व विमा त्या ठिकाणी मिळेल. तर सभागृहाला माझी विनंती आहे, पीक विमा असेल, गारपीट असेल, नुकसान भरपाईचे सगळे पैसे असतील त्या ठिकाणी लवकरात लवकर जनतेला त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळाले तर निश्चितच एक वचनपूर्ती जे आपण म्हणतो ती त्या पद्धतीनं होईल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांनी शासनाच्या निर्देशानुसार ठिबक तुषार संच घेतलेले आहेत. 4 वर्षांपासून त्या शेतकऱ्यांना अनुदान त्या ठिकाणी नाहीत, तर आपण त्याकडे अभिभाषणाप्रमाणे त्या ठिकाणी लक्ष देऊन अध्यक्ष महोदय त्या सर्व योजनांचे पैसे शासनाच्या खात्यात कसे जातील या संबंधित आपण थोडंसं सभागृहामध्ये तसे आदेश त्या ठिकाणी द्यावेत आणि नक्कीच आमच्या बुलढाणा जिल्ह्याला, आमच्या मतदारसंघाला त्या ठिकाणी न्याय मिळेल अशी अपेक्षा अध्यक्ष महोदय या निमित्तानं करतो. आपण संधी दिली, आपल्या आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. आता कामकाज सल्लागार समितीचे कार्यवृत्त माननीय संसदीय कार्यमंत्री सादर करतील. माझी म्हणा नाही दादा, विधेयक तुमचंच येणार आहे आपल्या दुपार माझी म्हटलं. महोदय, विधानसभा कामकाज सल्लागार समितीची बैठक आज बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2:30 वाजता कक्ष क्रमांक 7 मंत्रिपरिषद सभागृह, पहिला मजला, मुख्य इमारत, विधान भवन, नागपूर येथे झाली. सदर बैठकीत समितीने सभागृहापुढील उर्वरित कामकाजाचा आढावा घेऊन
गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 ते शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 पर्यंत सभागृहाचे कामकाज पुढीलप्रमाणे असावे अशी शिफारस करण्याचा निर्णय घेतला आहे. गुरुवार दिनांक 19 सन 2024-2025 या पुरवणी मागण्यावर चर्चा व मतदान पहिला दिवस. 2 शासकीय कामकाज विरोधी पक्षांचा प्रस्ताव अंतिम आठवडा प्रस्ताव. शुक्रवार दिनांक सन 2024-25 या पुरवणी मागण्यावर चर्चा व मतदान दुसरा व शेवटचा दिवस. चर्चा रोज पुरवणी विनियोजन विधेयक शासकीय कामकाज. शनिवार दिनांक 21 शासकीय कामकाज. महोदय, कामकाज सल्लागार समितीने केलेल्या शिफारशी सभागृहाने संमत कराव्यात असा आम्ही आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रश्न असा आहे की कामकाज सल्लागार समितीने केलेल्या शिफारशी सभागृहाने संमत करावयाच्या याच्यानंतर प्रश्न असा आहे की कामकाज सल्लागार समितीने केलेल्या शिफारशी सभागृहाने संमत कराव्या. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. एक मिनिट. अध्यक्ष महाराज, आपण संसदीय मंत्र्यांचा उल्लेख केला. अध्यक्ष महाराज, अजूनपर्यंत कोणाला कोणतं खातं मिळालं आम्हाला माहिती नाही. अध्यक्ष महाराज, नाही, माझी शब्द नाही वापरा, रेकॉर्डवर आहे. थांबा, मंत्री महोदय, अजून तुम्हाला खातं मिळालं आहे असं मला माहिती आहे. पण अध्यक्ष महाराज, आम्हाला खुलासा केला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री पण सभागृहात आहे. सगळे मंत्री जे झालेले आहेत अध्यक्ष महाराज ते पण संभ्रमात आहे. काय अडचण काय चाललेली आहे. अपक्ष आमदारांनी तर काल औचित्याच्या मुद्द्यामध्ये अध्यक्ष महाराज त्यांनी कॅबिनेट करा असं त्यांनी मागणी केलेली आहे. अध्यक्ष महाराज, आपण जो उल्लेख केलेला अध्यक्ष महाराज, कारण की रेकॉर्डवर आलेला अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री सभागृहात आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, खाते वाटप अजून व्हायला आहे. आपण संसदीय मंत्री उल्लेख केलेला आहे आणि म्हणून आम्हाला हे जाणून घेण्याचा अधिकार अध्यक्ष महाराज, मला जाणून घेण्याचा अधिकार आम्हाला आहे. आपण माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांना सांगा काय झालं ना. तुम्ही म्हणाला शब्द. अध्यक्ष महोदय, माझे मित्र नाना पटोले यांच्याशी अजून माझी चर्चा व्हायची आहे म्हणून खाते डिक्लेअर केले नाही. चर्चा झाल्याबरोबर खाते डिक्लेअर करतो. राज्यपालाच्या अभिभाषणावरील चर्चा आज 4 वाजेपर्यंत संपवायची होती. ती आपण 5 वाजेपर्यंत चर्चा झाली आहे. यात 44 सदस्यांनी भाग घेतला आहे. आता यावरील उत्तर उद्या होईल. आता विधेयके घेण्यात येतील. शासकीय विधेयके सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30, महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024. अध्यक्ष महोदय, सन 2024 चे नाना 44 व्यक्ती बोलले. हे झाल्यावर म्हणजे नाही बिला झाल्यावर ह्यांचं आणि यांचं झालं नाही. उद्या नाना, आपण एक काम करूया. थांबा, बिलं होऊ देत. बिलं झाल्यानंतर ऐकून घ्या. तुम्हाला आज आपण 101 संपवणार हे मी सकाळीच घोषित केलेलं आहे. आता त्यांची बिलं होऊ देत 2. ती बिलं झाल्यानंतर तुम्ही कंटिन्यू करा आणि बरोबर 6 वाजता आपण 101 ची चर्चा चालू करू. एक विखे पाटील बसलेलो अध्यक्ष महाराज इथं. मला पण बोलायचं अध्यक्ष महाराज, कारण की हेच खऱ्या अर्थानं या सरकारची जी दिशा आहे वर्षभराची 5 वर्षाची ती दिशा याच्यामध्ये आहे. नाना भाऊ, चर्चा होणार, तुम्हाला बोलायची संधी देणार, आजच देणार. आज करूया ना. बिलं झाल्यानंतर घेऊ. साधी बिलं. चला, आता अजून वेळ नको घालूया. मी देतो तुम्हाला संधी देतो. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर
सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस पासून देशामध्ये जीएसटी आलेला आहे त्यावेळेस एसजीएसटी राज्याकरता असतो, सीजीएसटी देशाकरता असतो आणि त्याच्यामध्ये वेळोवेळी वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या 50, 52, 53 या बैठकांमध्ये केलेल्या शिफारसीनुसार 15 फेब्रुवारी 2024 आणि 16 ऑगस्ट 2024 रोजी पारित केलेल्या वित्त अधिनियम 2024 व वित्त अधिनियम क्रमांक 2/2024 अन्वये भारत सरकारने केंद्रीय वस्तू सेवा कर अधिनियम 2017च्या विविध कलम आणि अनुसूची 3 मध्ये सुधारणा केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ह्या सुधारणा ज्यावेळेस तिथं होतात त्यावेळेस प्रत्येक राज्यामध्ये आपापल्या भागामध्ये देखील अशा प्रकारे अध्यादेश काढला जातो. जर अधिवेशन चालू नसेल तर अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये आपण अध्यादेश तशा पद्धतीनं काढला आणि आता आपलं अधिवेशन चालू असल्यामुळं ज्यावेळेस अध्यादेश काढला त्यावेळेस दोन्ही सभागृहाचं अधिवेशन चालू नव्हतं म्हणून 23 सप्टेंबर 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीच्या मान्यतेनं राज्यपाल महोदयांच्या स्वाक्षरीनं 2024चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 9 दिनांक 7 ऑक्टोबर 2024 अध्यादेश प्रख्यापित करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, अध्यादेश निघून हे सगळे जी अंमलबजावणी झाली, परंतु त्याचं बिलामध्ये रूपांतर 6 महिन्याच्या आत करायचं असतं आणि म्हणून हे बिल आपण त्या ठिकाणी आणलेलं आहे. ऑलरेडी या बिलाची अंमलबजावणी केंद्रामध्ये पण सुरू झालेली आहे, राज्यामध्ये पण सुरू झालेली आहे. त्याला कृपया सभागृहांनी मान्यता द्यावी अशी माझी विनंती. द्या. प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते खंड 41, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 41, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री. अध्यक्ष महोदय, सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर मला ह्या विधेयकाच्या निमित्तानं सभागृहाच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे. महाराष्ट्र वस्तू व सेवा कर अधिनियम 2017 विधेयकातील घोषित होणारी व्याज किंवा दंड किंवा दोन्ही माफ करण्याची योजना ही आपण त्या ठिकाणी आणलेली आहे. ही आम्ही सगळ्यांना सांगितलेली आहे, परंतु ह्या विधेयकाच्या निमित्तानं मला सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांच्या ही लक्षात आणून द्यायची. कलम 73 अंतर्गत 2017-18, 18-19 आणि 19-20च्या कर मागण्यांशी संबंधित व्याज किंवा दंड दोन्ही माफ करण्याची योजना 1/11/2024 पासून आपण लागू केलेली आहे. ते कर भरण्याची अंतिम तारीख 31/3/2025 आहे. कर रकमेचा भरणा 31/3/2025 पूर्वी केल्यास त्यावरील सर्व व्याज व दंड माफ होईल. राज्य प्राधिकरणाच्या अखत्यारीतील करदात्यांच्यासाठी माफीसाठी अपेक्षित अर्ज अंदाजे 1,14,000 अध्यक्ष महोदय आहेत. आता या अभय योजनेची माहिती व्यापाऱ्यांना होण्यासाठी आपल्या विभागाने जीएसटीनं 80,000 सौजन्य पत्र पाठवलेली आहेत. राहिलेल्या दिवसामध्ये आम्ही बाकीची पण पत्र त्या ठिकाणी देणार आहोत. अंदाजे एकूण विवादित रक्कम 54,000 कोटी आहे. त्यापैकी विवादित कर 27,000 कोटी, दंड व शास्ती 27,000 कोटी. यापूर्वीचा अनुभव विचारात घेता विवादित कराच्या सुमारे 20% रक्कम योजनेमध्ये जमा होते. त्यानुसार या योजनेमध्ये सुमारे 5,500 ते 6,000 कोटी विवादित कर रक्कम जमा होणे अपेक्षित आहे. यापैकी अर्धी रक्कम म्हणजे 2,700 ते 3,000 कोटी राज्य सरकारला प्राप्त होतील आणि बाकीच्या 50% रक्कम उर्वरित केंद्र शासनाला जाईल. या योजनेमुळे व्यापाऱ्यांना 5,500 ते 6,000 कोटी रुपयांचा व्याज व दंडातून निश्चितपणे दिलासा मिळेल. या अभय योजनेची माहिती करदात्यांना वकिलांमार्फत तसंच चार्टर्ड अकाउंटंट यांना होण्यासाठी विविध ठिकाणी चर्चा सत्राचं देखील आयोजन केलेलं आहे. हे पूर्ण देशाकरता आहे, पण आपण आपल्या राज्याच्या करता आपल्या इथनं आपल्याकरता जीएसटी
SGST ह्याच्याकरता हे लागू केलेले ह्याची पण माहिती मला सभागृहात द्यायची. बोला. या ठिकाणी सांगितलं की दंड आणि त्यासंबंधी माफ करण्यासंबंधीचा निर्णय याच्यामध्ये घेतला गेला आहे. माझी एकच सूचना अशी आहे की दंड किंवा कर जो लावला जास्त तो माफ करण्याबाबत आपण अभय योजना जरी आणली तरी अधिकाऱ्याबरोबर निगोशिएट करायला लागतं. आपण म्हटलंय की एक अंतिम तारीख आहे, त्या अंतिम तारखेमध्ये एवढे पैसे भरले तर हे माफ होणार आहे. मला फक्त आपल्याला एवढीच विनंती करायची की इतकी रक्कम जी अंतिम तारखेला आपल्याला भरायची आहे तितकी रक्कम देखील काही वेळेला व्यापाऱ्याकडे उपलब्ध नसते. त्यामुळे आपण ही हेरिंग घेऊन याच्यावरती अभय योजनेमध्ये सामील होऊन दंड किंवा हे माफ करण्याचं एक असा कोणतरी अधिकारी त्या ठिकाणी निश्चित करा की ज्याच्याकडे हेरिंग घेतल्यानंतर हा दंड किंवा या माफ करण्याबाबतची तात्काळ एक पिरियड 15 दिवस 1 महिना हा ठेवून त्याच्यावरती निर्णय घ्या जेणेकरून व्यापाऱ्यांना त्याबाबत मुभा मिळेल. आज तुम्ही असं म्हणता की अमुक तारखेपर्यंत दंड पूर्ण रक्कम भरा आणि नंतर आम्ही दंड माफ करू तर हे योग्य होणार नाही. व्यापाऱ्यांना अडचणीत होईल. अनेक चर्चेमध्ये व्यापाऱ्यांकडून मला कळलं म्हणून मी विनंती करतो की या दृष्टीने काय करता आलं मंत्री महोदय तर आपण याबाबत विचार करा. माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांनी काही सूचना केलेली आहे परंतु मी आपल्याला सभागृहाला सांगू इच्छितो की हे 2017, 18, 19, 20 या मागच्या काळातलं आहे आणि हे बरेच साठलेलं आहे. त्याच्यामध्ये GST काउन्सिलला पण याच्याबद्दलची चर्चा झाली आणि अशा पद्धतीची स्कीम आणावी, पूर्ण देशाकरता आणावी, देशातल्या प्रत्येक राज्याच्या करता आणावी. म्हणून आम्ही 31/3/2025 म्हणजे अजून 3 महिनेपर्यंत तुम्हाला कराच्या रकमेचा भरणा करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यावरचं 31/5 म्हणजे पुढं तुम्हाला जूनपर्यंत त्या रकमेच्या संदर्भातली माहिती देखील तुम्हाला त्याच्यातनं मिळणार आहे. म्हणजे तशी काही अडचण येणार नाही. तरी देखील सुनील प्रभू साहेब तुम्ही जो काही मुद्दा मांडलेला आहे मी GST कमिशनरशी बोलून ह्याच्यात आम्हाला व्यापाऱ्यांना त्रास न होईल आणि आपलाही टॅक्स मोठ्या प्रमाणावर SGST आणि CGST पण जमा होईल कर आणि हे ह्या पद्धतीनं आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू. चला सुरेश धस साहेब बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे अतिशय चांगलं बिल सन्माननीय उपमुख्यमंत्री हा अधिकची माहितीमध्येच एक वाक्य वापरतो की याच्यामध्ये जे व्याज आणि दंड व्याज माफ करण्याचं आपण बोललो आहे परंतु कधी कधी काय होतंय की नोटीस जी येते ते एकूण ट्रान्झॅक्शन असेल त्याच्यापेक्षा 10 पटीची नोटीस येते आणि त्याच्यानंतर मग इतके हायकोर्टामध्ये काही व्यापाऱ्यांना जावं लागतंय आणि टेल एंडचा व्यक्ती सापडेल का, टेल एंडची कंपनी सापडेल का, इथपर्यंत त्याच्यामध्ये जे गोंधळ निर्माण होतोय तर त्या बाबतीत माझं मत असं आहे की कमिशनर साहेबांशी जे लोकांची अशा काही अडचणी आहेत या बाबतीत आपण उपमुख्यमंत्री म्हणून आणि काउन्सिलचे एक सदस्य म्हणून हे लवकरात लवकर कधी बैठक बोलवाल का आणि जर टॅक्स आणि त्याच्यावरचं व्याज आणि दंड व्याज जर माफ होणार असेल तर अशा बाबतीमध्ये 100% व्यापारी पुढे येतील. लवकरात लवकर बैठक बोलवाल का ही अपेक्षा आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा प्रस्ताव मांडतो. याच्यामध्ये यापूर्वीच आपण अध्यादेश काढलेला आहे आणि अध्यादेश काढून जिथे 200 रुपये मुद्रांक लागायचा ही 200 रुपये आपण जवळपास 25 वर्षापूर्वी ठरवले होते. त्यामुळे त्याच्यात आता सुधारणा करून तिथे आपण 500 रुपयापर्यंत केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे न्याय निवाडे असतात त्याच्यातही हे सगळे जे दर होते ते 20-20, 25-25 वर्षापूर्वी ठरले होते त्याच्यामध्ये अंशतः वाढ केलेली आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे.
प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. विधान परिषदेने संमत केल्याप्रमाणे विचार खंडशः विचार व संमत करणे. सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024. महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 मी आपल्या अनुमतीने मांडतो. प्रस्ताव असा आहे की विधेयक मांडण्यात आले. प्रस्ताव असा आहे की विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ विधेयक 2024 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालये सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील तर तुम्ही काय दिलं मला? मग वगैरे काय नाही तर ठीक आहे, आपण ते मंजूर आता करूच, परंतु किमान ते विधेयक तरी काय आहे हे आम्हाला सभागृहाला कळावं. नाही, आता त्यांनी प्रश्नावर जात होते अध्यक्ष महोदय. आता चुकून ते 11चं हे झालंय ते सोडा, परंतु प्रश्नावर जाण्यापूर्वी आपण जेव्हा विधेयक प्रस्ताव संमत झाला तेव्हा आम्हाला सांगा काय प्रस्ताव काय आहे, विधेयकाचं कंटेंट्स काय आहेत, एवढाच फक्त माझा मुद्दा आहे, बाकी काय नाही. नाही, पण भास्करराव जाधव साहेब, मांडल्यानंतर जर तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोला. आता ठीक आहे, सांगा. आपल्या महाराष्ट्राच्या 2017च्या विद्यापीठ कायद्यामध्ये सेक्शन 3 मध्ये विद्यापीठ नावाची जी व्याख्या होती त्या व्याख्येमध्ये युनिव्हर्सिटी ग्रँड कमिशनच्या सूचनेप्रमाणे क्लस्टर युनिव्हर्सिटी एक नवीन कन्सेप्ट आली. पहिलं सुरू झालं वारणा विनय कोरेंचं, की ज्याच्यामध्ये एक आधी असं होतं की एक तरी गव्हर्नमेंट कॉलेज असलं पाहिजे, असं 2-3 कॉलेजचं मिळून क्लस्टर विद्यापीठ होईल. त्याला नाव वेगळं, त्याचे कुलगुरू वेगळे, त्याचे रजिस्ट्रार वेगळे, त्याचं सिलॅब वगैरे वगैरे. खूप चांगली कल्पना आहे. मग त्याच्यामध्ये आता आपण असं करेक्शन केलं की एक गव्हर्नमेंट कॉलेज न म्हणता 3 कॉलेजचा मिनिमम समूह की ज्याच्यामधलं एक किमान अनुदानित कॉलेज असलं पाहिजे, असा बदल केल्यामुळे आता सुरुवात झाली प्रस्ताव यायला आणि त्यातलं वारणेचं पूर्ण झालंही. ती करेक्शन आपण करतो. याच्यामध्ये बाकी अनुदानित कॉलेजेसमधली सगळ्या पोस्ट आपण सिक्युअर करणार. विना अनुदानित आहे त्याचा पगार देणार नाही, परंतु या ज्या नवीन पोस्ट क्रिएट झाल्या कुलगुरू, प्रकुलगुरू, रजिस्ट्रार याच्यासाठी वर्ष डीम युनिव्हर्सिटी नाही, डीम वेगळी. हां, याच्यामध्ये हे ज्या नवीन पोस्ट क्रिएट होतील त्याला दरवर्षी 1 कोटी याप्रमाणे 5 वर्ष 5 कोटी आपण अनुदान देणार, असं आता पहिलं कोरेंनी मांडलं आणि त्याची सगळी प्रोसेस पूर्ण झाली. संसदेमध्ये धर्मेंद्र प्रधान जे आपले याच्याचे मंत्री आहेत त्यांनी देशामध्ये 10 युनिव्हर्सिटी या बोगस आहेत असं सांगितलं. त्याच्यातली 1 युनिव्हर्सिटी महाराष्ट्रामध्ये आहे.
अशा पद्धतीचं उत्तर त्यांनी काल लोकसभेमध्ये दिलेलं आहे. तर या बिलाच्या निमित्तानं आपण जेव्हा क्लस्टर या सगळ्या व्यवस्थेमध्ये चांगला सुधार करायचा प्रयत्न करतोय, अध्यक्ष महाराज, हे बोगस युनिव्हर्सिटी ज्यांनी केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं ते कुठं आहे आपल्याला माहिती असेल. आपण त्या नाही पण आपल्या राज्यातूनच माहिती त्यांना गेली असेल ना, त्याच्याच आधारावर त्यांनी उत्तर दिलेलं आहे काल संसदेमध्ये. आपल्याला माहित असेल, आपण त्याचे मंत्री होतात. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 हे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात यावे. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 11 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. 24 विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024. महोदय, विधान परिषद संमत केलेले सन 2024 विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024 मी आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने मी ते समजून आता यामध्ये भास्करराव असं आहे की आपल्याकडे स्वायत्त विद्यापीठ द्यायला ही साधारणतः 2020 ला नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत आले. तर त्याच्यामध्ये एक अट आहे की 10 एकर जागा पाहिजे आणि ती विशेषतः मुंबई, ठाणे अशी जी मोठी शहर आहे, तर 10 एकर म्हणजे काय झालं. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये सुधारणा आपण ऑलरेडी केली, की जी सुधारणा अशी केली की त्यांनी 1,25,000 स्क्वेअर फीट बांधकाम केलं पाहिजे आणि ते बांधकाम करत असताना व्हर्टिकलला त्यांना परवानगी. आता त्यांच्याकडे जमीन तेवढी तर असायलाच पाहिजे की त्या महानगरपालिका म्हणजे मुंबई आणि ठाण्यासाठीच दिल्या, पण बाहेर अजूनही जागा उपलब्ध आहे. पुण्यामध्ये असेल, नागपूरमध्ये असेल, औरंगाबाद असेल, कोल्हापूर असेल, इथे मात्र हा प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळे त्यांची जागा इतकी असली पाहिजे की महानगरपालिकेच्या सगळ्या नियमांना एनकॅश करून 1,25,000 स्क्वेअर फीट त्यांना मिळालं पाहिजे. दुसरी सूचना अशी संशोधन असं आहे की ज्यांच्याकडे ज्या खूप चांगले ग्रुप्स शिक्षणातले येत आहेत पण त्यांना लगेच जमीन घेता येणार नाही, त्यांनी तेवढी जागा लीजवर घेतली तरी चालेल. अशा प्रकारचं करेक्शन करून 3 नवीन विद्यापीठं ही आपण आता एक अम्ब्रेला ऍक्ट केला, त्यामुळे दरवेळेला आपल्याला सभागृहात चर्चा करण्याची आवश्यकता नाही. नवीन विद्यापीठाची नावं त्याच्यात फक्त आपण जोडतो. याच्या सगळ्या विषयावर आपण खूप चर्चा करून तो अम्ब्रेला ऍक्ट मान्य केला. अशी 3 नवीन विद्यापीठाची जोडतो. ती आहेत, एक आहे नयनता विद्यापीठ. हे खूपच युनिक विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये येत आहे. खूप बुद्धिमान लोकांनी हे सगळं चालवलं आहे. काही नवीन अभ्यासक्रम त्या निमित्ताने येतील. त्याच्यानंतर एक इंदिरा विद्यापीठ जे पुण्याला ऑलरेडी खूप एस्टॅब्लिश कॉलेज आहे, त्याने स्वायत्त विद्यापीठाची मागणी केली. आणि तिसरं अथर्व विद्यापीठ आपल्या माजी आमदार राणेंचं म्हणजे दत्ता राणेंच्या मुलाचं सुनीलचं. तर त्या अथर्व विद्यापीठाला ही सोय मिळाली की त्यांना व्हर्टिकल बांधायला परवानगी मिळाली, पण त्यांचं व्हर्टिकल बांधणं सुद्धा 1,25,000 स्क्वेअर फीट असायला पाहिजे. प्रस्ताव आहेत हे केले पाहिजे, पण दादा 1,25,000 स्क्वेअर फीट आहे की 1,25,000 स्क्वेअर मीटर आहेत? फीट आहे बांधकाम कमी आहे. चल 12
आपण एक पत्र देतो, ऑर्डर ऑफ द डे मध्ये नसतं ते. विधान परिषदेने मंजूर केलेलं विधेयक हे ऑर्डर ऑफ द डे मध्ये नसतं, एक पत्र देऊन आपल्याला इथे मांडता येतं. आपण जोडपत्र काढलंय, पिजन बॉक्स मध्ये टाकले आहेत सगळ्यांच्या. विधेयक मांडण्यात आले. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात यावे. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 12 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024. आपल्या अनुमतीने प्रस्ताव असा आहे की महोदय, मैं आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. ही विधानसभा सन 2024 च्या महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 18 महाराष्ट्र राज्य कौशल विकास विद्यापीठ दुसरी सुधारणा अध्यादेश 2014. एक मिनिट लोढा साहेब. आता माझ्याही जाता पूर्ण मला माहित आहे. महोदय, विधान परिषद ने संमत केलेले सन 2024 से विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठ दूसरी सुधारणा विधेयक 2024 मैं आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. महोदय सांगतो महोदय, विधान परिषद ने संमत केलेले 2024 से विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठ दुसरा सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. माननीय अध्यक्ष महोदय, हा आपले विद्यापीठ आपण 2022 मध्ये माननीय देवेंद्र फडणवीसच्या हस्ते ते भूमिपूजन करून सुरू केली होती कौशल्य विद्यापीठ. त्या विद्यापीठाचं नाव माननीय श्री रतन टाटा पद्मविभूषण रतन टाटा यांच्या नावावर करावा असा आपण पूर्वी विधेयक काढला होता. त्या ते आता ते पण कानूनमध्ये ते रूपांतर करत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, टाटा समूहने कौशल्य विकासासाठी फार काही चांगला तिथे कंट्रीब्यूट महाराष्ट्रासाठी केलेला. गडचिरोली जसे क्षेत्रामध्ये त्याने अतिशय चांगला कौशल्य विकासाचा केंद्र उभा केला आहे. त्याशिवाय पण 4 ठिकाणी केलेला आहे. हा विद्यापीठ जे आपण 2022 मध्ये सुरू केली त्यानंतर 2 वर्षामध्ये हा विद्यापीठाने कौशल्य विकास विद्यापीठाने फार चांगला काम केलेलं आहे. 60 ठिकाणी त्याने संत गाडगे बाबा स्वच्छ अकॅडमी ते इथे त्याशिवाय विवेकानंदच्या नावावर एक फॉरेनमध्ये जे मुलामुली शिकण्यासाठी जातात त्यांच्यासाठी कौशल्य विकास कोल्हामध्ये सुरू केलं आहे. आता आपण टाटा समूहच्या बरोबर करार पण केलेला आहे. त्यापेक्षा जास्त महत्त्वाचा विषय असा आहे की माननीय रतन टाटाजी एक फार मोठा नाव आहे. कौशल्य विकास विद्यापीठासाठी त्यांचा नाव द्यावा असा आमच्या सर्वांचे वतीने आपण त्यांच्या परिवाराने पण सुचवलेला होता. हा आता एक फक्त नामाचा प्रस्ताव त्यांचे नाव विद्यापीठाचा करावा असा हा विधेयक आहे. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले
सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे। प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे। विधेयक विचारात घेण्यात आले। आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल। खंड 2 ते 8 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत। अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे। खंड 2 ते 8 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले। मंत्री महोदय। महोदय, विधान परिषदेने संमत केलेले 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठ दुसरा सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात यावे। प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करावे। प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2024 संमत करावे। अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे। विधेयक संमत झाले। सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024। महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 हे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 मी आपल्या अनुमतीने मांडतो। विधेयक मांडण्यात आले। आता बोला। याच्यात प्रामुख्याने पुस्तकाची परंपरागत व्याख्या पुस्तक अशी होती, त्याच्यामध्ये ई बुक आणि ई जर्नल्स ही त्या व्याख्येमध्ये आपण जोडतो। म्हणजे मग आपली जी जवळजवळ 12,359 सार्वजनिक ग्रंथालय आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला आता अनुदान देताना आणि ते अनुदान खर्च करताना ते नॉर्मल बुक प्रमाणे प्रपोर्शन पूर्वी 50-50 होतं। 50% पगारावर खर्च करा, 50% पुस्तकावर। ते आपण 60% अनुदान ह्या टर्ममध्ये वाढवलं। वाढवताना ही पण परवानगी दिली, 75% तुम्ही सॅलरीवर खर्च करा, 25% पुस्तकावर खर्च करा आणि आमदारांना त्यांच्या आमदार निधीमधून 10 लाखापर्यंतची पुस्तकं देण्याची परवानगी दिली। त्यामुळे ते कॉम्पेन्सेट झालं, पगार खूपच अगदी नके बरोबर होतं। तर त्याच्यामध्ये आता ते पुस्तक खरेदी करताना पुस्तकच्या बरोबरीने ई बुक पण खरेदी करू शकतील आणि ई जर्नल्स खरेदी करू शकतील। हा मेजर बदल आहे, व्याख्या बदलली आपण। आणि याच्या ज्या रचना आहेत राज्यापासून ते तालुक्यापर्यंत, त्या रचनांमध्ये काही आपण अनावश्यक ज्यांना लायब्ररीतलं काही कळत नव्हतं असे सदस्य असायचे, तर आता त्याची मोठी रचना आहे। राज्यावर कोण, विभागावर कोण, जिल्हा अशी रचना ही सुटसुटीत केली। उदाहरणार्थ राज्यावर आपण 3 जण घ्यावेत अशासकीय असं म्हटलं, ज्याच्यामध्ये शासनाच्या लायब्ररीचा एखादा ग्रंथपाल, विद्यापीठाच्या लायब्ररीचा एखादा ग्रंथपाल आणि त्या 3 मध्ये एक महिला असलीच पाहिजे। अशा प्रकारचं स्ट्रक्चरमध्ये काही बदल केले। काही चांगल्या गोष्टींची अर्ध्या मिनिटात घोषणा करतो की 2012 पासून महाराष्ट्रामध्ये एकही नवीन ग्रंथालयाला आपण परवानगी दिली नव्हती। कॅबिनेटच्या एका डिसिजनने आपण ते बंद केलं होतं। कॅबिनेटकडेच पुन्हा जावं लागेल, पण 2000 लायब्ररी ह्या अशा न चालणाऱ्या आपण आयडेंटिफाय करू शकलो, त्या बंद केल्या। आणि त्यामुळे त्या 2000 लायब्ररी पुरता कोटा हा आपल्याला कॅबिनेटमध्ये तरी कॅबिनेटला त्याला आपण म्हणू की टू शो असं जायला लागेल, पण नवीन पैसे आपण मागणार नाही। 2000 नवीन लायब्ररीना आपण आता परवानगी देऊ शकू, ज्याच्यामध्ये 500 लोकसंख्या असणारं अनुसूचित म्हणजे आदिवासी भागातलं गाव जर राहिलं असेल आणि 10,000 लोकसंख्येचं जनरल गाव राहिलं असेल तर त्यांना नव्याने आपल्याला लायब्ररीची परवानगी देता येतील। पण एकूण 27,000 गावं अशी आहेत की जिथे ग्रामपंचायत आहे, किंवा तरी कॅबिनेटकडे पुन्हा जावं लागेल, तर मग आपल्याला ह्या 12,359चं बजेट सँक्शन आहे त्याच्यावर जायला परवानगी कॅबिनेटच्या परवानगीने मिळेल। असा एक मोठा यामध्ये ऍक्टमध्ये नाही, पण या निमित्ताने ही जोडून माहिती आपल्याला सांगतो। अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांनी या ठिकाणी एक त्यातला बदल किंवा त्याच्यामध्ये काय अंतर्भाव सांगितला। त्याने असं सांगितलं की आदिवासी भाग जो आहे आणि त्या भागामध्ये जर एखादं ग्रंथालय नसेल तर त्यातली 500 लोकसंख्या जर वस्ती असेल तर तिथं मंजुरी देण्यात येतील, आणि 10,000 लोकसंख्येचं गाव जर असेल आणि तिथं एखादं ग्रंथालय नसेल तर तिथं मंजुरी देण्यात येतील। दादा, मी एवढ्या करता उभा राहिलो की माझ्या मतदारसंघामध्ये 278 गाव आहेत। 278 गावामध्ये एकही गाव
10,000 लोकसंख्येचं नाही. माझ्याकडे एकही नगरपालिका नाही. फक्त गुहागर तालुका हा तालुका असल्यामुळं आपण त्यावेळेला म्हणजे नंतर देवेंद्रजींनी तो धोरणात्मक निर्णय घेतला. पण मीच पूर्वी त्याचा नगरविकास राज्यमंत्री होतो दादा, तुम्हाला माहित आहे. त्यावेळेला आपण लोकसंख्या नसताना सुद्धा तिथं रत्नागिरीमध्ये 3 नगरपंचायती केल्या, त्यातली एक गुहागरमध्ये नगरपंचायत केली. आता जर हाच निकष राहत असेल तर ती गुहागरची सुद्धा लोकसंख्या 10,000 नाही, ती सुद्धा 7,500च लोकसंख्या आहे. म्हणजे गुहागर नगरपंचायतीचं किंवा तालुक्याचं जरी ठिकाण ठरलं तरी माझ्या मतदारसंघामध्ये एकही गाव 10,000 लोकसंख्येचं नाही. मग अशा वेळेला जर त्या ठिकाणी जर गावामध्ये ग्रंथालय स्थापन करायचं असेल तर ही 10,000 लोकसंख्येची अट त्याला अडचणीची होणार कशी नाही हे आपण सांगा. आणि म्हणून अशा ठिकाणी जर मागणी असेल तर त्याला मार्ग काय तोही सांगा. थोडं करेक्शन असं करता येईल, तेवढं स्वातंत्र्य 2000 ची ग्रँट ऑलरेडी सँक्शन झालेली असल्यामुळे आपण 2000 संख्या पूर्ण होईपर्यंत असं म्हणूया की ज्या ज्या गावात लायब्ररी नाही त्याने ऍप्लिकेशन करा. नगरपंचायत आहे आणि लोकसंख्या कमी आहे. ठीक आहे, ठीक. तेव्हा आपण ई रिसोर्सेस बद्दल बोलतो किंवा ई बुक्स बद्दल बोलतो, तर ई बुक्सचे जे माध्यम आहे म्हणजे कम्प्युटर स्क्रीन असेल किंवा किंडल असेल किंवा टॅब असेल, मला वाटतं ते पण ह्याच्यात थोडं स्पेसिफाय करायला पाहिजे, नाही तर पुढे जाऊन थोडी गडबड होऊ शकते ग्रे एरियामध्ये आलं तर. मंत्री महोदय जर आपण तेवढं जर इन्क्लूड केलं, कारण याच्यात डिस्क आणि टेप आधी इन्क्लूड केलं होतं, आता ई बुक्स आहे, ई पिरियडिकल आहे, ई डेटाबेस आहे, पण ह्याचा अर्थ कदाचित सबस्क्रिप्शन म्हणून पण होऊ शकतो. तर आपण त्याचं माध्यम जे असतं टॅब, किंडल, कम्प्युटर स्क्रीन हे जर याच्यात केला याचा उल्लेख, तर मला वाटतं ह्याच्यात क्लॅरिफिकेशन थोडं चांगलं होईल. आता आपण ज्यावेळेला कायदा केल्यानंतर त्याचे रूल्स तयार करतो ना, त्याच्यामध्ये हे जोडू एक. आणि एक सगळ्यात चांगली बाब आता आपण करतो आहोत की मोठ्या प्रमाणावर काही सेंटर्स अशी आयडेंटिफाय झाले की जिथे 1000 वर्षापूर्वीची पुस्तकं आहे. तर त्याचं सगळं जतन करण्यासाठी आता आपण 5 कोटी रुपये दिले, तर 25,000 अशी जुनी पुस्तकं ही आपण सेव्ह करू शकलो, ती खराब होणार नाही. तर हे एक ॲडिशनल माहिती सांगितली आणि हे जोडता येईल. महोदय, भास्करराव जाधवांनी जी सूचना केली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी त्याच्यात जोडायला परवानगी दिली, त्यात नगरपंचायत आहे पण 10,000 पेक्षा लोकसंख्या कमी आहे, अशा नंतर जोडता येईल. अध्यक्ष महोदय, आमच्या नागपूर शहरामध्ये महानगरपालिका आहे आणि महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये अनेक लायब्ररी असताना शासनाची मान्यता फक्त महानगरपालिकेत क्षेत्रामध्ये एकच लायब्ररीला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. माझं या ठिकाणी सूचना अशी आहे की ज्या लायब्ररीज महानगरपालिका चालवते, कारण ते पूर्ण पद्धतीने चालवत नाही, खाजगी संस्थांना दिल्या जातात आणि त्या सवलती सुद्धा विद्यार्थ्यांना मिळत नाही पुस्तकं, तर अशा असलेल्या लायब्ररींना आपण मान्यता देणार काय? नंबर 1. नंबर 2, माझ्या मतदारसंघामध्ये बुद्धविहार तिथं लायब्ररी आणि अध्ययन केंद्र तयार करण्यात आले आहेत, तर त्यांना सुद्धा मान्यता या ठिकाणी देण्यात येईल का, अंतर्भाव करण्यात येईल का? आपल्या बोलायचं आहे ना, एकत्र घेऊ ना, तुम्ही बोला काय बोलायचं. अध्यक्ष महाराज, आता ज्या पद्धतीनं दादांनी भास्कररावच्या याला उत्तर दिलं म्हणजे समर्थन केलं, माझा मुद्दा असा आहे की ग्रामीण भागामध्ये अध्यक्ष महाराज जिल्हा परिषद सर्कल जे आमचे असतात, आता ग्रामीण भागाची सगळी मुलं मुली काही तालुक्याच्या पातळीवर येत नाही. मग ह्या सगळ्या व्यवस्था आपण जिल्हा परिषद पंचायत समिती सर्कलवर आपण आणू शकत नाही का? आपल्याला ग्रामीण भागाच्या मुला मुलींनाही सुद्धा या पद्धतीच्या व्यवस्था निर्माण करून देणं हे आपलं दायित्व आहे. आणि म्हणून मला आपल्याला दादा 2 दादा तुम्ही मांडताय, उद्याचं पैशाची चाबी तुमच्याकडेच येईल असं आम्हाला अपेक्षित आहे. त्यामुळे ग्रामीण भागाच्याही मुला मुलींना या लायब्ररीचा फायदा व्हावा आणि म्हणून हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या लेवलवर न्यावं अशी आमची भूमिका आहे आणि त्या पद्धतीचं सकारात्मक उत्तर आपण द्यावं. माननीय नाना पटोलेजी, ऑलरेडी शाळांच्या ग्रंथालयांची व्यवस्था शालेय शिक्षण विभागात असते, प्रत्येक शाळेमध्ये ग्रंथालय असते. एक मिनिट. कॉलेजेसचं आमच्या उच्च शिक्षणामध्ये कॉलेजेसची लायब्ररी ही आपली सार्वजनिक ग्रंथालय आहे.
ती सार्वजनिक ग्रंथालय समजा एखाद्या पंचायत ज्याला म्हणतो आपण त्याच्या केंद्रामध्ये नसेल तर ते यायलाच पाहिजे आणि ऑलरेडी आहेत ना एवढी चला पुढे जाऊया. आहे की ग्रामीण भागाच्याही मुला मुलींना त्या पद्धतीच्या व्यवस्था व्हाव्यात आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्कल न्यायला काय करा. आम्ही प्रत्येक गाव करा असं आम्ही म्हणत नाही, पण त्यांना त्या पद्धतीचं व्यवस्था निर्माण केली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. चला आता पुढे जाऊया. मी जरा अभ्यास करतो असं एवढं मोठं काय म्हणा फ्लॉ किंवा चूक राहणार नाही की अख्ख्या नागपूर शहराला एकालाच ग्रँट आहे. चौकशी करू आणि बुद्धविहाराचं सांगितलं ती खूपच युनिक गोष्ट आहे. मी नाही माननीय मुख्यमंत्री महोदय नागपूरमध्ये चला आता पुढे जाऊया. नागपूर शहर एक महत्वाचं शहर आहे. समाधानकारक स्पष्टीकरण आलेलं आहे. आता पुढे जाऊया. चला हा पहिली गोष्ट तर ह्या गैरसमज आपण सगळ्यांनी दूर करा. बिलावर पण किती रेलेव्हंट आहे हे चेअर ठरवू शकतं आणि त्यामुळे मला वाटतं स्पष्टीकरण भरपूर आलेलं आहे. आता पुढे जाऊया. चला सुनील प्रभूजी लवकर शेवटचं. सुनील प्रभूजी चला. अध्यक्ष महोदय, चला सुनील प्रभूजी चला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना सांगितलं की मी अभ्यास करून याच्यावरचं सगळं तुम्हाला सांगेन. आपण ऑलरेडी कायदा करतोय अध्यक्ष महाराज, आणि जेव्हा मंत्रीच म्हणता की मी अजून अभ्यास करून याच्यामध्ये माहिती देणार, तर मग कसं आपल्याला आपण काय म्हणतात त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज. म्हणून मंत्री समाधानी नाही आहेत अध्यक्ष महाराज. मुळात ही मी ऍडिशनल माहिती दिली की लायब्ररी किती आहेत वगैरे, हा आजच्या विधेयकाचा भागच नाही. विधेयकाचा भाग फक्त पुस्तकाची व्याख्या बदलणं आहे आणि स्ट्रक्चर फॉर्मेशन आहे. पण मी म्हटलं ना, मी एक क्रियापद बदलतो की मी अभ्यास करतो, तसे आढळल्यास करतो. एक मिनिट नियमानुसारच हे सभागृह नियम ऐका. एक मिनिट. नियम वाचायचं कारण एवढंच आहे की आपल्याला सातत्याने जे वाटतं की आपण पाहिजे तेवढी चर्चा बिलावर करू शकतो, तसं नाहीये. नियम क्रमांक 124 कृपया आपण लक्ष देऊन ऐका, कारण यापुढे जेवढं शेवटी सभागृहाचा वेळ आहे. On any day on which any motion referred to in Rule 123 is made, or on any subsequent day to which the discussion thereof is postponed, the principle of the bill and its general provisions may be discussed, but the detailed provisions of the bill shall not be discussed further than is necessary to explain its principle, nor shall any amendment to the bill be moved at this stage. त्यामुळे जेवढं आवश्यक आहे तेवढी चर्चेला परवानगी दिली जाईल. आपण बोला. अध्यक्ष महोदयांचा असा अकॅडमिक चर्चा आहे, त्यामुळे अकॅडमिक चर्चेमध्ये नियम एवढाच आहे की जेव्हा अमेंडमेंट बिल मानलं जातं, एक जेव्हा पूर्ण बिल आपण मांडतो, नवीन कायदा करतो, त्यावेळी त्याच्यावर धोरणात्मक भाषण होतं. पण जेव्हा आपण अमेंडमेंट बिल मांडतो त्यावेळी नियमानुसार त्या अमेंडमेंटवरच आपल्याला बोलता येतं, त्याच्यावर आपल्याला पूर्ण धोरणात्मक बोलता येत नाही. तथापि आपण सभागृहामध्ये अध्यक्ष आपल्याला परमिट करतात, आपण नेहमी बोलतो. त्यामुळे अध्यक्षांनी एखादा निर्णय दिल्यानंतर हे योग्य नाही असं म्हणणं अयोग्य आहे. अध्यक्ष बोला. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयाने अधिकची माहिती दिली. माननीय मंत्री महोदयाने अधिकची माहिती दिली, त्यामुळे सभागृह त्यांचा आभारी आहे. आणि अधिकची माहिती दिल्यामुळे आज या ठिकाणी बसलेले सन्मान्य सदस्यांना असं वाटतंय की 2000 लायब्ररी ज्या बंद आहेत त्या सुरू करण्याबाबत आपण निर्णय घेणार आहात. त्यात नाही, मग एक काम करा, मतदारसंघ वाईज
आता नगरपंचायत, पंचायत समित्या या सगळ्या गोष्टी येतात. तर मतदारसंघ वाईज एक लायब्ररी जर आपण दिली तर त्या त्या भागातील नागरिकांचा फायदा होईल, एवढीच आमची मागणी आहे. चला, प्रस्ताव असा आहे की विधानसभेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 13, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. खंड 2 ते 13, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 हे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 संमत करण्यात यावे. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2024 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 10 महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक संमत झाले. एक मिनिट. की उरण कारंजा इथे एक बोट बुडलेली आहे. मला वाटतं साधारणपणे 35 एक लोक त्या बोटीवर होते. तर मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीन की जर काही माहिती असेल तर ती सभागृहासमोर ठेवावी आणि जी काही मदत लागेल ती सरकार आणि शासनाकडून ती पूर्ण मदत व्हावी. ठीक आहे. महोदय, मला देखील ही प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अंदाजे 30-35 लोक त्या बोटीवर असावेत आणि आता जी काही प्राथमिक माहिती आहे ही काही फायनल माहिती मानू नये, पण त्यातले जवळपास 20 लोक रेस्क्यू झालेले आहेत, पण 5-7 लोक अजूनही सापडत नाहीत अशी प्राथमिक माहिती माझ्याकडे आलेली आहे. जी काही पुढची माहिती माझ्याकडे डिटेल येईल त्यावेळेस मी सभागृहात निवेदन करेन. ही साधारणपणे 3:15 ही एलिफंटाकडे निघालेली बोट होती. चला, आता आपण 5:45 झाले आहेत, 5:45 झाले आहेत. आपण 6:15 वाजता 101 वरती चर्चा सुरू करणार आहोत. तोपर्यंत 6:15 वाजून 15 मिनिटांनी नाही, औचित्य झाले. आता उद्या औचित्य 6:15 पर्यंत घ्या आणि त्यानंतर 101 चालू करा. कधी नाही, ते नाना पटोलेंना बोलायचं होतं ना, आपण त्यांना परवानगी दिलेली. काल आम्ही पहिल्या दिवशीपासून अध्यक्ष महाराज बीड आणि परभणीच्या विषयावर आम्ही या ठिकाणी मुद्दा मांडतोय. अध्यक्ष महाराज, आपण 101 ची चर्चा लावली आहे. 101च्या चर्चेचं महत्व आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महाराज, आणि त्याचं महत्वच कमी होत आहे अध्यक्ष महाराज. एवढी गंभीर बाब महाराष्ट्रामध्ये घडत असताना आणि आपण तातडीनं स्वतः आपण सुमोटो. ठीक आहे, आपण 101 सुरू करू, काय हरकत नाही. चला, अल्पकालीन चर्चा. नाही अध्यक्ष महाराज, नाना भाऊ, ज्या वेळेला मी चेअरवर बसलो आपण स्वतः सांगितलं आमच्यापैकी 1-2 जणांना अजून बोलायचं आहे. त्यावर मी तुम्हाला आश्वासन दिलं की बिलं झाल्यानंतर अर्धा तास मी तुम्हाला देतो. त्याप्रमाणे आपण तुम्हाला देत आहोत. आपल्याला जर अल्पकालीन सुरू करायची असेल तर ते करू सुरू. माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावरची चर्चा तेवढीच महत्वाची. आम्ही लोक बोललोच नाही. आम्ही मगाशी म्हणत होतो की बिल घेण्याच्या पेक्षा 101 वरची चर्चा करा आणि उद्या आम्हाला याच्यात संधी द्या राज्यपाल महोदयांच्या याच्यामध्ये. ठीक आहे, मग आपण एक काम करूया, आपण आता 101 सुरू करूया. आता काय की त्यांचे 2 लोक राहिले आहेत, ते 15 मिनिटात होऊन जातात. नाना भाऊला उद्या द्या, ते 2 लोक करून चर्चा संपवा. नाना भाऊ फक्त उद्या ठेवा, म्हणजे मग उत्तर करता येईल आपल्याला उद्या. आणि मग ते 2 लोक झाले की 101 ची चर्चा सुरू करा. चला.
हॅलो अध्यक्ष महोदय, मी हेमंत ओगले श्रीरामपूर मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेलो आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल यांच्या अभिभाषणावरती चर्चा करण्यासंदर्भात मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांनी सांगितलं की आपलं सरकार हे महान नेते व समाज सुधारक यांच्या आदर्शावरती चालत आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं अरबी समुद्रातलं स्मारक अजूनपर्यंत झालेलं नाही. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं इंदू मिल येथील जे स्मारक बऱ्याच वर्षापासून त्याचं भूमिपूजन माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही अजूनपर्यंत झालेलं नाही. साहेब अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा, मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला त्याबद्दल केंद्र सरकारचं धन्यवाद. परंतु अध्यक्ष महोदय, सर्वात वाईट गोष्ट अशी की ज्या ग्रामीण भागामध्ये मराठी शाळांचा पट कमी आहे त्या मराठी शाळा बंद केल्या जात आहेत, त्या संदर्भात पण आपण थोडासा विषय घेतला पाहिजेत. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर जन्मस्थान आहे. महिला नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर महिला नवोदय योजना सुरू केली आहे, परंतु माझ्या जिल्ह्यात या बाबतीत काही प्रगती दिसून येत नाहीये. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अजून एक पुढचा मुद्दा आला आहे की युवकांना रोजगाराच्या आपण 1,53,000 जे रिक्त पद आहेत ती भरली जाणार आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, पिरियडिक लेबर ऑफ फोर्स सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर हा 3.6% जो पश्चिम बंगालपेक्षाही कमी आहे. या संदर्भात रोजगारासाठी आपण काय करणार आहात यामध्ये आपण थोडंसं सांगावं. त्यानंतर अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना ही जी आपण सांगितली होती तिला 2100 रुपये आपण देण्याचं कबूल केलं होतं, तर ते कधीपासून देणार आहात? त्याचबरोबर गॅस सिलेंडर 3 आपण फ्री देणार आहात, तर ते कधीपासून सरकार देणार आहे याच्या बाबतीतही आम्हाला अवगत करावं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आम्हाला कळलं की आपल्या राज्यामध्ये पूर्ण जलजीवन योजनेमार्फत कोट्यवधींचे नळजोड झालेले आहेत, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये अद्यापर्यंत जलजीवन योजनेची एकही योजना कार्यान्वित झालेली नाहीये. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे दूध उत्पादन वाढवण्यासाठी टप्पा 2 राबवण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु दूध उत्पादक शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्याचे 5 रुपये लिटर प्रमाणाचे व ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे 7 रुपये लिटर प्रमाणाचे अनुदान अद्यापर्यंत मिळालेले नाही, ते तत्काळ मिळण्यात यावे. त्यानंतर अध्यक्ष महोदय, सौर कृषी पंप योजनेअंतर्गत 10 HP पर्यंतचे सौर पंप देण्यात येतात, परंतु शेतकऱ्यांची काही वेळा शेतकऱ्यांची जास्त क्षमतेची गरज असते, त्यामुळे सौर कृषी पंपाबरोबरच पारंपरिक कृषी पंपांनाही परवानगी देण्यात यावी, जी सरकारने सध्याला बंद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 सुरू केलेली आहे. माझ्या अहिल्यानगर जिल्हा त्याचबरोबर पुणे व नाशिक जिल्ह्यात वनक्षेत्र भरपूर आहे, त्यात बिबट्यांची संख्याही खूप आहे. त्यामुळे बिबट्यांकडून रात्री शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी जातात तेव्हा हल्ला होतो. आजपर्यंत माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 2017 पासून 181 शेतकरी जखमी झालेले आहेत आणि 24 शेतकऱ्यांना जीव गमवावा लागलेला आहे. तरी आपल्याला विनंती आहे की शेतकऱ्यांना आमच्या या जिल्ह्यांमध्ये 100% दिवसा लाईट देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, सोयाबीन खरेदीचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. सोयाबीन खरेदी चालू आहे, परंतु आमच्या महाकिसानच्या माध्यमातून जी सोयाबीन पीक योजना खरेदी चालू आहे त्याच्यामध्ये काही कंपन्या आहेत, किसान प्रोड्युसर कंपन्या, या सोयाबीन पीक स्वच्छता व हमाली याचं कारण देऊन शेतकऱ्यांकडून क्विंटली 90 ते 100 रुपये जास्त घेतात, त्यांना सूचना देण्यात यावी. त्याचबरोबर शासकीय बाजार समित्यांना सोयाबीन खरेदीची परवानगी देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, त्यानंतर अध्यक्ष महोदय, विना अनुदानित शाळांना आपण जे अनुदान देतात ते वेळेवरती मिळत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये टाकळी भान म्हणून एक गाव आहे, तिथे वसतिगृह जे आहे ते अनुदान न मिळाल्यामुळे मागच्या 1 महिन्यापासून बंद आहे, तरी ते देण्यात यावं. त्याचबरोबर आपण एक चांगला निर्णय घेतला आहे की
शासनामार्फत एकात्मिक पर्यटन विकास व मंदिर जीर्णोद्धारासाठी विकास आराखड्यांना मान्यता दिली आहे। त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज हे कैद केल्यानंतर त्यांना पेडगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर येथे आणण्यात आले होते। अशा ऐतिहासिक आणि पवित्र स्थळाचा विकास आजपर्यंत करण्यात आलेला नाही, ही अत्यंत शर्मेची व दुर्दैवी बाब आहे। तरी मी आपल्याला विनंती करतो की पेडगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर येथील बहादूरगड या किल्ल्याचा ऐतिहासिक विकास आराखडा मंजूर करण्यात यावा। अध्यक्ष महोदय, आपल्याला शेवटची विनंती करतो की आमच्या मतदारसंघामध्ये, माझ्या श्रीरामपूर व राहुरी मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मंजूर केलेला आहे, परंतु काही तांत्रिक कारणामुळे अद्यापपर्यंत तो अडकलेला आहे। तरी तो मंजूर करून देण्यासाठी आपण आपल्या स्तरावरती आदेश करण्यात यावे। अध्यक्ष महोदय, माझ्या आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी सारखे हे एक पवित्र आणि जागतिक कीर्ती असलेले क्षेत्र आहे, परंतु अहिल्यानगर ते शिर्डी हा 80 किलोमीटरचा जो रस्ता आहे अध्यक्ष महोदय, मागच्या 8 वर्षापासून तो रस्ता बनत आहे, परंतु त्या रस्त्यामध्ये काही प्रगती झाली नाही। अद्यापपर्यंत त्याच्यावरती शेकडो लोकांचे जीव गेलेले आहेत। त्यामुळे तो एक रस्ता होण्यासाठी आपल्या माध्यमातून आदेश होण्यात यावे। त्याचबरोबर शेवटचा मुद्दा मांडतो अध्यक्ष महोदय, आपण शासनाने एक नियम असा केलेला आहे की जे जिल्हे क्षेत्रफळाने खूप मोठे आहेत त्यांना प्रशासकीय दृष्ट्या चांगला काम करण्यासाठी त्या जिल्ह्यांचं विभाजन व्हावं। मी माझ्या मतदारसंघामधून श्रीरामपूर या मतदारसंघातून मी येतो। श्रीरामपूर व अहिल्यानगर हे 2 वेगवेगळे जिल्हे झाले तर प्रशासकीय दृष्ट्या श्रीरामपूर जिल्हा हा जर झाला तर येणाऱ्या काळामध्ये चांगल्या संधी तिथल्या लोकांना उपलब्ध होतील। माझ्या मतदारसंघामध्ये एक मोठी MIDC आहे, परंतु त्या MIDC मध्ये आज 230 kVचं सबस्टेशन मंजूर झालेलं आहे, परंतु अजूनपर्यंत त्याचं काम बिलकुल चालू झालेलं नाही। जर ते चालू झालं तर आमच्या मतदारसंघामध्ये लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील। आणि अध्यक्ष महोदय, परत एकदा जाताना आपल्याला विनंती करतो की श्रीरामपूर हा नवीन जिल्हा होण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करावेत। एवढंच बोलतो, थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। बोला। अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बसा बोला। आपण मला महामहिम राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर बोलायची संधी दिली, याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो। आणि आज या ठिकाणी उपस्थित या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि उपस्थित सर्व, आज या ठिकाणी मला आपल्याला सांगावंसं वाटते, मी वणी विधानसभा मतदारसंघ संजय निळकंठराव देरकर या 76 वणी विधानसभामधून निवडून आलो। गेल्या 25 वर्षापासून स्वप्न पाहिलं होतं, निरंतरता ठेवली आणि 25 वर्षात 5व्या निवडणुका लढून आज या ठिकाणी मी विधानसभेत आलो आहो। मला याचा गर्व आहे आणि त्यासाठी मला माझ्या वणी मतदारसंघातील सर्व बंधू भगिनी आणि शिवसेनेचे प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा मी आभारी आहो। आज या ठिकाणी मला राज्यपालाच्या काही बाबीवरती बोलायचं होतं। 29 नंबरचा मुद्दा आहे, त्या ठिकाणी मला आज या ठिकाणी सांगावंसं असं वाटते की जी राज्यपाल महोदयांनी अभिभाषणावर बोलताना मी ही खरी माहिती आपल्याला आपल्या मतदारसंघातली देत आहो की जेव्हा मी या योजनेचा अभ्यास केला आणि अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली आणि त्यात असं दिसून आलं की ही योजना जी आहे ती योजना माझ्या वणी मतदारसंघात 3 तालुके येतात, त्यात वणी, मारेगाव आणि झरी या तिन्ही तालुक्यात ही जलजीवन योजना या ठिकाणी कार्यान्वित आहे। फार चांगली योजना आहे, परंतु त्याची अंमलबजावणी ही फार संत गतीने आहे। गेल्या 2022 मध्ये ही योजना सुरू झाली, आज तागायत 333 गावात ही योजना सुरू झाली आहे आणि ही योजना सुरू होत असताना फक्त 61 गावात 62 गावात ही योजना पूर्ण झाली आणि 271 गावात ही योजना अजूनपर्यंत प्रलंबित आहे। त्याला प्रश्न विचारला की का बरं हा तुमचं प्रलंबित आहे की कारण पाण्याची आता उन्हाळा येत आहे आणि या उन्हाळ्यात पाण्याची टंचाई असते आणि या परिस्थितीत तुम्ही 2 वर्ष असताना का केलं नाही, तर त्यांनी निधीचा अभाव सांगितला। मला शासनाला विनंती करायची आहे की त्यांनी या योजनेला पूरक असा पैसा पुरवावा आणि ती योजना लोकोपयोगी असल्यामुळे त्यांना ती घरापर्यंत त्यांच्या पाणी जाण्याची योजना असल्यामुळे ही योजना त्यांनी कार्यान्वित करावी। आज या प्रसंगी मला एवढंच सांगायचं आहे। त्याच पद्धतीने दुसरी, माझा हा तालुका
हा कृषीप्रधान कापूस उत्पादक शेतकरी माझ्या या भागात असतात आणि या ठिकाणी CCIची खरेदी सुरू आहे. कापूस आता निघायची वेळ आली आहे. पूर्ण कापूस निघत असताना CCIची खरेदी फार हळूवार चालू आहे. तर ही केंद्र वाढवावी आणि प्रत्येकाला त्यांच्या मालाला योग्य दर मिळावा हा माझी या ठिकाणी मागणी आहे. माझ्या या वनी मतदारसंघात शिंदोला गाव येते. त्या गावातली जमीन ही देवस्थानची जमीन असल्यामुळे तिथं जवळपास 2000 हेक्टर ही जागा देवस्थान कमिटीला असल्यामुळे तेथील शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून ती वहिवाट करताय आणि त्याला कापूस विकताना अडचणी जात आहे. त्या अडचणी दूर करायसाठी तहसीलदारांनी सुद्धा पत्र दिलं आहे, परंतु त्या पत्राला केराची टोपली दाखवून हे CCI हे लक्ष देत नाही. तरी या शेतकऱ्यांचा कापूस हा विकल्या गेला पाहिजे आणि त्यांचा CCIने घेतला पाहिजे या पद्धतीचा आपल्याला विनंती आहे. आज या ठिकाणी आपल्याला सांगावंसं असं वाटते की माझ्या भागात शिरपूर पासून तर खांदल्यापर्यंत हा जो रस्ता आहे WCLचा एरिया आमचा हा पूर्ण एरिया WCLचा असल्यामुळे या ठिकाणी ही दळणवळण फार मोठी आहे. 2 वर्ष झाले, 2 वर्ष काम होऊन सुद्धा त्यांनी अजूनपर्यंत 2 वर्षात काम झाल्यानंतरही आज ते रस्ते खड्डेमय झाले आहे. तरी हे दुरुस्त होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना निर्देश द्यावे एवढंच आजच्या या प्रसंगी सांगतो आणि मला जी संधी दिली याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. सर, सर्वप्रथम मी आपला धन्यवाद व्यक्त करतो साहेब. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे राज्यपाल यांचे अभिभाषण यावर मी आपलं मत व्यक्त करू इच्छितो. मी गडचिरोली जिल्ह्यातून आरमोरी विधानसभा क्षेत्र येथून निवडून आलेला आहे. आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अनेक समस्या आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी या ठिकाणी आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. शेतकऱ्यांच्या समस्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी मागील 5 वर्षापासून इलेक्ट्रिकसाठी डिमांड भरलेला आहे, तो डिमांड मागील 5 वर्षापासून त्यांना कनेक्शन देण्यात आलेलं नाही आणि आज मात्र ते इलेक्ट्रिक कनेक्शन न देता सोलरच्या संबंधानं त्यांना सांगितलं जात आहे. परंतु शेतकऱ्यांच्या समस्या अशा आहेत की शेतकऱ्यांनी जर ते सोलर कनेक्शन घेतलं तर त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं सिंचन करता येणार नाही आणि म्हणून त्यांना मागील 5 वर्षापासून जे डिमांड भरलेलं आहे ते डिमांडनुसार त्यांना इलेक्ट्रिक कनेक्शन द्यावं अशी शेतकऱ्यांची एक धारणा आहे आणि म्हणून आपण त्यासाठी प्रयत्न करावं. आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाघ आणि हत्तीचा एक उपद्रव आहे आणि त्यामुळे अनेक लोकांचा जीव त्या वाघाच्या दहशतीमुळे शेतकरी शेतावर देखील जाऊ शकत नाही. आताच 15-20 दिवसाच्या अगोदर एक गर्भवती स्त्री शेतावर गेली असताना तिचा त्या ठिकाणी वाघानं त्या वाघाच्या हल्ल्यामध्ये ती मरण पावलेली आहे आणि अशा प्रकारे तेथील शेतकऱ्यांना शेतावर जाण्यासाठी देखील फार मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. यासाठी देखील आपण बंदोबस्त करावा. हत्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर हत्ती आज म्हणजे शेतकऱ्यांची जे पिकं तयार झालेली आहेत त्या पिकांची मोठ्या प्रमाणात नासधूस हत्याने देखील केलेली आहे आणि म्हणून अशा प्रकारे जे शेतकऱ्यांची खूप कुचंबना होत आहे त्यासाठी आपण आपल्या लेवलवर शासकीय लेवलवर प्रयत्न करावा अशा ठिकाणी आपणास विनंती आहे. साहेब, आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या समस्या फार मोठ्या प्रमाणात आहेत. खेड्यापाड्यातून इंटरमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्सची सुविधा व्हावी, तसेच जे रिक्त पदं आहेत तसेच दवाखान्यामध्ये जे रिक्त पदं आहेत ते देखील आपण पूर्णपणे भरावं. अनेक ठिकाणी दवाखान्यामध्ये सोयी सुविधांचा अभाव आपल्याला दिसून येत आहे. आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये रस्त्यावरची दुरावस्था फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मागील 15-20 वर्षापासून रस्ते दुरुस्ती करण्यात आलेली नाही आहे आणि म्हणून तेथील लोकांना रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे फार अडचणीचा सामना करावा लागत आहे. जर जे बिमार लोक आहेत आरोग्याच्या संबंधानं दवाखान्यात जायचं काम पडलं तर रस्ते इतके खराब झालेले आहेत, त्यासाठी देखील आपल्याकडून प्रयत्न व्हावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
घरकुलाच्या संबंधानं साहेब, प्रधानमंत्री घरकुल योजना या योजनेच्या अंतर्गत ज्या पूर्णपणे बांधकाम होऊनही काही लोकांना अजूनही हप्ते मिळाले नाही आहेत, ते मिळण्यात यावं अशी विनंती करतो. एक मिनिटं साहेब. शिक्षणाच्या संबंधानं आमच्या जिल्ह्यामध्ये ज्या काही शाळा आहेत त्या शाळेमध्ये फक्त शिक्षणाचा म्हणजे शिक्षकांचा खूप अभाव आहे. अशा वेळी 7-7 वर्ग असून 2 आणि 3 शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि म्हणून शिक्षकांची भरती त्या ठिकाणी करण्यात यावी अशा पद्धतीची आग्रही विनंती आपणास करतो आहे आणि इथंच थांबतो. धन्यवाद साहेब. बाबासाहेब देशमुख जी. हात देतो साजिद पठान देतो. अध्यक्ष महोदय, सबसे पहले तो मैं आपका शुक्रिया अदा करता हूं कि आपने मुझे बोलने की संधि दी. मैं राज्यपाल जी के भाषण के ऊपर बोलकर आपसे बताना चाहता हूं कि राज्यपाल जी ने अपने भाषण के अंदर विकास की बात की और मौजूदा सरकार के सभी नेता और सभी लोग विकास की बात करते हैं, करनी भी चाहिए अगर वो विकास करते हैं तो. लेकिन विकास एक तरफ हो गया और दूसरी तरफ राज्यपाल ने कभी भी ये बात नहीं की कि विकास की बाजू के बाजू में रखकर जो लाडली बहन को हमने पैसे तो दे दिए, पैसे देके उसको तो खुश तो कर दिया, लेकिन उसकी सुरक्षा के लिए हमने कोई प्रावधान नहीं सोचा. आज भी कितनी बहनें अकेले में निकलने को डरती है. कानून सुव्यवस्था हमारी बराबर नहीं है. तो मैं अध्यक्ष महोदय आपसे कहूंगा कि ऐसा कुछ हो, जैसा मिसाल के तौर में तो पिछले दिनों के अंदर धर्म के मुद्दों को लेके हम विकास की बात कर रहे हैं, विकसित महाराष्ट्र की बात कर रहे हैं, लेकिन विकसित महाराष्ट्र के अंदर आज भी हम धर्म के नाम पे लड़ रहे हैं. ये चीजें बंद होनी चाहिए. उसका सबसे अच्छा उदाहरण मैं आपको देता हूं अध्यक्ष महोदय कि अगर कोई किसी के नाम पे फेसबुक के अंदर किसी धर्मगुरु के बारे में बोलता है तो पुलिस स्टेशन में उसकी कंप्लेंट ली जाती है, लेकिन 24 घंटे के अंदर उसकी जमानत हो जाती है. तो उसके लिए ऐसा सख्त कानून होना चाहिए अध्यक्ष महोदय, उसमें सख्त कानून होना चाहिए. बार बार विडंबना हो रही है, उससे माहौल बिगड़ रहा है. हम विकसित महाराष्ट्र की बात कर रहे हैं, लेकिन मेरा अध्यक्ष महोदय मानना है कि विकसित महाराष्ट्र तभी होगा जब हम सब मिलकर साथ में चलेंगे, हाथ में हाथ डाल के चलेंगे, तभी अपने महाराष्ट्र का और अपने देश का भला होगा और सबको साथ में लेके चलेंगे. तो मुझे उम्मीद है कि मैं जो बोलने जा रहा हूं, क्योंकि मैं बहुत 20 साल से इंतजार कर रहा था कि मैं हाउस में आके बात करूं, आज मुझे मौका मिला आपके माध्यम से, मेरी पार्टी के नेताओं के माध्यम से. तो मैं आपसे रिक्वेस्ट करता हूं कि मेरी बात सिर्फ बात ही ना रह जाए, क्योंकि ऐसे बहुत से लोगों के अरमान है जो चाहते हैं कि वो लोग जातिवाद नहीं चाहते हैं, लेकिन जो बढ़ाना चाहते हैं उन लोगों के ऊपर कार्रवाई नहीं होती है अध्यक्ष महोदय. उन लोगों के ऊपर कड़ी से कड़े उनके ऊपर कलम बनाई जाए, कायदे बनाए जाए, ताकि दोबारा कोई हरकत ना करे. बार बार हमारे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ऊपर उनकी शान में गुस्ताखी की जाती है. मॉब एक बाहर निकलता है, उसके लिए ज्यादा माहौल खराब होता है, लेकिन दूसरे दिन पता चलता है कि सुबह 12 बजे वो जमानत लेके बाहर आ गया, तो वो समाज के सामने फिर वो खड़े होकर बात करता है, तो उससे दो समाजों के बीच में तनाव पैदा होता है. तो वो जो एक शख्स जो नहीं चाहता कि दो समाज मिलकर रहना चाहिए, वो शख्स बड़ी आसानी से घूम रहा है. तो वो शख्स के ऊपर ऐसा कायदा होना चाहिए कि जब तक वो उसकी चार्जशीट सबमिट ना हो तब तक उसको जमानत ना मिले. मेरी अध्यक्ष महोदय आपसे यही विनंती है, और बस मैं आपने मुझे बोलने का मौका दिया, भले देर से सही, लेकिन आपने ख्याल दिया, इस बात का मैं आपका शुक्र अदा करता हूँ. धन्यवाद. जय महाराष्ट्र. राजेश विटेकर जी.